मी एक प्रश्न विचारतो, साधारणतः या ठिकाणी जेव्हा उत्तर दिलेलं आहे तर पहिला प्रश्न जेव्हा त्या ठिकाणी आपण म्हटलेला होय, याच्यामध्ये जेव्हा मला थॅलेसेमिया किंवा सिकल सेल या आजाराने त्रस्त असलेल्या मुलांना प्लाझ्मा, पीआरसी, प्लेटलेट्स अशा आवश्यक घटकांचा रक्त पुरवठा होत नाही, तेव्हा हे जेव्हा म्हणताय होय, तर त्याच्यानंतर त्या ठिकाणी नाही किंवा प्रश्न उद्भवत नाही, कारण त्याच्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन, उपोषणाचे अनेक वेळा त्या ठिकाणी नोटिसेस दिलेल्या आहेत. तरी पण त्या ठिकाणी या पद्धतीचा येतोय तर तो प्रश्न, म्हणून माझा पहिला प्रश्न या निमित्तानं माननीय मंत्री महोदयांना आहे की या गंगाबाई रुग्णालयामध्ये जो अनागोंदी कारभार आहे, अपुरी बेड व्यवस्था आहे, सोनोग्राफी मशीन बंद आहे, रक्तपेढीतील रक्ताचा साठा कमी आहे किंवा धर्मशाळा आहेत, तर या सगळ्या संदर्भामध्ये आपण त्या संदर्भातली त्वरित चौकशी करणार का? आणि या व्यवस्था पुरवण्यासाठी त्याचबरोबर जे ब्लड सेपरेशन युनिट जे आहे, जे थॅलेसेमिया असेल किंवा ॲनिमिया असेल याच्यासाठी उपयुक्त आहे, तो आपण किती दिवसात त्या ठिकाणी पुरवठा करणार, हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, या ठिकाणी माझ्या त्या सगळ्या तपासण्या आहेत त्या सगळ्या पूर्वीप्रमाणे या फ्रीमध्ये त्या ठिकाणी होतील का? आणि तिसरा प्रश्न आहे, जे पूर्वीप्रमाणे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या कोडनुसार शल्य चिकित्सक आहेत त्यांना वैद्यकीय जे जिल्हा वैद्यकीय अधिकारी जे असतात तर त्याचा तो कार्यभार आपण देणार का? असे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न या माध्यमातून आहेत. माननीय मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे तो रक्तपेढीतील ब्लड कंपोनेंट सेपरेशन युनिट कार्यान्वित नसल्यामुळे थॅलेसेमिया आणि सिकल सेल या आजाराने त्रस्त असलेल्या मुलांना प्लाझ्मा, पीआरसी, प्लेटलेट्स अशा आवश्यक घटकांचा हा पुरवठा होत नाही, हा त्यांचा मूळचा प्रश्न आहे. आता आपल्याला मला सभागृहाला सांगितलं पाहिजे की गंगाबाई रक्तपेढी ही गोंदिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये हे युनिट कार्यान्वित आहे, परंतु सेपरेशन करणारं जे मशीन आहे त्याचं लायसन्स हे केंद्र सरकार देत आहे. सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशन आणि आपल्या शासनाची जी एफडी आहे त्यांची जॉईंट ही इन्स्पेक्शन होते आहे. त्याची तपासणी आता 21/7/2025 दोघांची होणार आहे आणि ती झाल्यानंतर 1 महिन्याच्या आत याचं लायसन्स मिळेल. परंतु यामुळे पेशंटला काही त्रास होत नाही, कारण आपण सगळं रक्त प्लाझ्मा, प्लेटलेट्स जरी वेगळं करणार नसलं तरी आपण जे रक्त आहे ते त्याला पुरवठा केल्यामुळं तो आवश्यक त्याला तो भाग मिळतो आणि त्या पेशंटला कोणताही इजा होत नाही. आता सन्मान्य सदस्यांनी या गोंदिया हॉस्पिटलच्या दुसऱ्या ज्या अडचणी सांगितल्या त्याबद्दल मी त्यांच्यावर तात्काळ बैठक घेईन आणि जी दुरावस्था असेल किंवा सोनोग्राफी मशीन असेल, डायलिसिस असेल, इतर ज्या सुविधा आहेत तो देण्याचा प्रयत्न आम्ही करू. आता त्या ठिकाणी नवीन हॉस्पिटल बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता शासकीय महाविद्यालय हे नवीन गोंदियाला मंजूर झालं, मला वाटते 2-3 बॅच ही झाल्या. आता पुन्हा डीनकडं आपण तो आता कार्यभार सोपवला आहे मंत्रिमंडळाच्या मान्यतेने. पुन्हा आता सिव्हिल सर्जनकडे तो जाणार नाही आणि म्हणून आपल्या ज्या सुविधा तिथं नसतील त्या सुविधा आम्ही निश्चितपणानं देऊ. चला, प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 13,027. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रश्नाच्या उत्तरात मंत्री महोदयांनी सांगितलंय की माणेगाव येथील आमची जे आरोग्य केंद्र आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, हे अनेक वर्षापासून खराब अवस्थेत आहे, जीर्ण झालंय आणि त्याचा अहवाल देखील आलाय आणि त्या संदर्भात त्या ठिकाणी 11/7/2024 त्याचा विभागाकडून अहवाल आलाय आणि ते पाडण्यासाठी आणि तिथं राहायला त्या ठिकाणी मंत्री महोदय डॉक्टर नसतात. परवाचीच एक घटना आहे की त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी एका आमच्या मायमाऊलीला त्या ठिकाणी गरोदर असल्यामुळं आणि तिथं मात्र तिथले डॉक्टर मात्र बार्शीत राहतात आणि मग डॉक्टर तिथं राहत नाहीत आणि मग तिथं स्टाफ राहत नाही आणि एकतर ती बिल्डिंग अशी पडायसारखी झाली आहे की तिथं अवस्था जीर्ण झाली आहे आणि मग त्याच्यासाठी आपण निधी कधी उपलब्ध करून देणार? आता जोपर्यंत निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत त्याची सोय काय होणार? दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, आपल्या अनुषंगाने असंच आहे, एका बाजूला बिल्डिंग नाही आणि दुसऱ्या बाजूला 4.5 कोटी रुपये खर्चून चळे पंढरपूर तालुक्यातलं त्या ठिकाणी एवढी बिल्डिंग चांगली झाली आहे, सगळं झालंय,
पण तिथे एक डॉक्टर नाही, कर्मचारी नाहीत, प्रश्न घ्या. नेमणूकच नाही. हा. आणि दुसऱ्या बाजूला मात्र इकडे बिल्डिंग पडायला लागली आहे, तिथं डॉक्टर राहत नाहीत. परवाची एक घटना माझ्याच मतदारसंघात कालचीच, उमरे पागे म्हणून माझ्या गाव आहे, स्कूल बसचा आणि टिप्परचा ऍक्सिडेंट झाला प्राथमिक आरोग्य केंद्रापासून 100 मीटर अंतरावरती. पण तिथं ज्यावेळेस सगळ्यांनी त्या लहान मुलांना नेलं तर तिथं डॉक्टर नव्हता, कंपाऊंडर नाही किंवा तिथं नर्स नाही. आणि मग त्या ठिकाणी देखील आपण बिल्डिंग बांधली आहे. आणि मग तिथं जर डॉक्टरांना राहायसाठी एकतर क्वार्टर्स नाहीत आणि जिथं आहेत तिथं डॉक्टर राहत नाहीत, ते बार्शी किंवा शहराच्या ठिकाणी माड्यात नोकरी करणार. आणि मग माझ्या माढा शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे, तिथं असणाऱ्या डॉक्टर नवीन आल्यात, त्या देखील अशाच पद्धतीनं स्पेसिफिक प्रश्न घ्या. प्रश्न त्यांना दिलाय साहेब. स्ट्रक्चर ऑडिट होऊन 1 वर्ष लुटलं तरी देखील अजून तिथं निधी नाही. आणि निधी कधी उपलब्ध होणार? आणि इथं स्टाफ नाही, वेळेवर येत नाही, आणि डॉक्टर मुक्कामी राहणं अपेक्षित आहे तर ते मुक्कामी राहत नाहीत. त्या संदर्भातच विचारतोय साहेब. चला. आणि मंत्री महोदय, ग्रामीण रुग्णालयात देखील हीच अवस्था आहे, तिथले डॉक्टर देखील तिथं राहत नाहीत आणि सोय त्या ठिकाणी सेवा देत नाहीत. माननीय मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य श्री अभिजितजी पाटील साहेबांनी एक 2-3 प्रश्न जे विचारले त्यातला एक महत्त्वाचा पहिला, त्यांनी जे प्राथमिक आरोग्य केंद्र मानेगाव तालुका माढा इथली इमारत की ज्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे आणि प्रत्यक्षात त्याच्या निधी लावून ते प्रत्यक्ष कार्यान्वित करण्याबद्दल कधीपर्यंत करणार असं विचारलं आहे. तर आपल्याकडून जो प्रस्ताव स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे, PWDकडे ते इमारत निर्णय करण्यासाठी गेलेले आहे. DHOनी DPTCकडे प्रस्ताव दिला आहे आणि त्या प्रस्तावाप्रमाणे तात्काळ निधी DPTCकडे उपलब्ध करून देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले. थांबा. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण सांगितला की बऱ्याच ठिकाणी आपण डॉक्टर्स उपस्थित नाहीत, विशेषतः एका PSCमध्ये. तर डॉक्टर्स उपस्थित राहण्यासाठी सक्तीनं या सगळ्यांना डॉक्टर आणि स्टाफ उपस्थित राहण्यासाठीच्या सूचना दिल्यात. विशेषतः प्रत्येक गोष्टीची नोंदणी सक्तीची केली असल्यामुळे अशा पद्धतीचा प्रकार जर असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. हा, तर दिलं, परंतु आज देखील परत अधिवेशन आलंय तरी देखील डॉक्टरांना आपण सांगितलं सक्त सूचना देतो, दिल्यात, आणि तरी देखील डॉक्टर येत नाहीत. मला अजून हे मांडावं लागतंय. कालची घटना आहे, 100 मीटर अंतरावर स्कूल बसचा अपघात झालाय आणि तिथं डॉक्टर नाहीत. मग एवढी 4.5 कोटीची बिल्डिंग बांधली आहे आणि तिथं डॉक्टर नाहीत. आणि मागच्या अधिवेशनात आपणच दिलं होतं उत्तर याचं, होय म्हणून आम्ही ऐकलं, आणि आता कसं ऐकायचं एवढं सांगा. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, डॉक्टर आणि किंवा स्टाफनं उपस्थित असणं हे कंपल्सरी आहे. तो त्यांच्यासाठी अतिशय बंधनकारक असल्यामुळं अशा पद्धतीचा गैरप्रकार झाला असेल तर आजच्या आज चौकशी करू आणि जे संबंधित असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करू. चला, राजेश पवार थोडक्यात. धन्यवाद अध्यक्ष महोदय. हा विषय फक्त एका मानेगाव पुरता नसून संपूर्ण राज्यामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र आहेत त्यातल्या बहुतांश ठिकाणी डॉक्टरांच्या निवासस्थानाची व्यवस्था नाही आणि त्यामुळे तिथे डॉक्टर उपस्थित राहत नाहीत. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये सर्व शेतकरी आणि गोरगरीब रुग्ण राहतात, त्यांना खाजगी दवाखाने परवडत नाहीत. आणि म्हणून मला स्पेसिफिक या ठिकाणी सन्मान्य आरोग्यमंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे की संपूर्ण राज्यामध्ये नांदेड जिल्ह्यासह जे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र आहेत त्या ठिकाणच्या निवासस्थानाची व्यवस्था आपण टाइम बाउंड वेळेमध्ये करणार का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, या सर्व रुग्णालयांमधले रिक्त पदे आपण कधीपर्यंत भरणार आहात? आणि तिसरा अत्यंत गंभीर या ठिकाणी एक विषय झाला अध्यक्ष महोदय. नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड तालुक्यातील मेथी गावची एक भगिनी होती, तिला 108 ॲम्ब्युलन्स जेव्हा तिने कॉल केला तर ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाही म्हणून सांगितलं. ती रिक्षाने निघाली दवाखान्याकडे आणि रस्त्यामध्ये तिला त्या ठिकाणी शेतामध्ये नेऊन तिथं त्या ठिकाणी ब्लँकेटचा आडोसा घेऊन तिची प्रसूती झाली. त्यामुळे 108ची सेवा पूर्णपणे बारगळलेली आहे. त्याबद्दल सुद्धा आपण पुनर्विचार करून ती सेवा सुरळीत करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य आमदार साहेबांनी जो प्रश्न विचारला की एका बाजूला डॉक्टर्सना आपण बायोमेट्रिकची सक्ती केलेली आहे. आता डॉक्टर्सने सगळ्या स्टाफला बायोमेट्रिकची सक्ती केली आणि त्याच्यामध्ये जो कोण दिरंगाई करेल त्याच्यावरती कडक कारवाई करण्याबद्दल सुद्धा डिपार्टमेंटनं अतिशय चांगली मोहीम घेतलेली आहे. आता दुसरा मुद्दा की आपण एका बाजूला हॉस्पिटल जरी असलं तरी रेसिडेन्शियल सुविधासुद्धा व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा आपला आग्रह आहे. आणि तो आग्रहही बरोबर आहे, कारण इमारतीमध्ये ज्या पद्धतीनं हॉस्पिटल योग्य पद्धतीनं काम करतं आहे त्याच पद्धतीनं तिथं रेसिडेन्शियल सुविधा व्हायला पाहिजेत. आता 15 वित्त आयोग असेल, नॅशनल हेल्थ मिशन असेल आणि स्टेट बजेट असेल, या सगळ्यांमधून अशा पद्धतीच्या हॉस्पिटलसाठी सुद्धा एक कालबद्ध आराखडा तयार केला आहे आणि त्या आपल्या सगळ्यांच्या सूचनेप्रमाणे प्राधान्यक्रमानं आपण ह्या सगळ्या निवासाची व्यवस्था सुद्धा करणार आपण आहोत. चला, शेवटचा प्रश्न बाबासाहेब देशमुख.
पंचवार्षिकच्या शासनाच्या काळामध्ये थोडक्यात मांडा. माझ्या मतदारसंघातलं पंढरपूर तालुक्यातलं भाळवणी हे प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालय म्हणून मंजुरी देण्यात आली. त्या ग्रामीण रुग्णालयाची इमारत बांधकामीचं काम कधी सुरू होणार आणि बाळवणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र पालखी मार्गावरील खेड बाळवणी या ठिकाणी आपण शिफ्ट करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केलेला आहे, त्याला सकारात्मक निर्णय घेणार का? चला मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य आमदार देशमुख साहेबांनी प्रश्न मांडला आहे. थोडीशी माहिती माझ्याकडे नाही, परंतु सकारात्मक आणि लवकरात लवकर जेवढं काम करता येईल तेवढं आपण करू, माहिती घेऊन आपण करू. चला. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 आहेत का? प्रश्न क्रमांक 3 हरिश्चंद्र भोये. चला. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 श्री साजिद पठान. जी अध्यक्ष महोदय, अकोला MIDC में, हाँ बिल्कुल, प्रश्न क्रमांक पुकारा, नंबर पुकारा. प्रश्न नंबर 4 छापल्याप्रमाणे 12,713. हाँ 12,713. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, जो पढ़ारकर MIDC में जो अधिकारी थे जिनकी शिकायत के ऊपर, लोगों की शिकायत के ऊपर उनका ट्रांसफ़र भी किया गया, लेकिन वो पर्याप्त नहीं है, उनके ऊपर SIT लगानी चाहिए. उन्होंने बहुत बड़े लेवल के ऊपर भ्रष्टाचार किया. एक अधिकारी रहने के बावजूद पूरे उद्योगों को तकलीफ दिया. पहले तो अकोला MIDC का उद्योग का जो विषय है वो बहुत गंभीर है. यहाँ अजीत दादा बैठे हैं, हमने इसके पहले भी उनसे कहा था कि अकोला का विमानतल का विषय अगर आप मार्गे लगाएंगे तो यहाँ पे उद्योगों को बहुत आसानी होंगी. और उसके अंदर ऐसे अधिकारी जहाँ पहले परेशानी है और ऑलरेडी अध्यक्ष महोदय वहाँ पर MIDC में जगह कम पड़ी है, वहाँ उद्योग काम करना चाहते हैं लेकिन वहाँ जगह भी उपलब्ध नहीं है. तो मेरी अध्यक्ष महोदय आपसे गुजारिश है, मंत्री महोदय से भी, कि वहाँ पे ज़मीन उपलब्ध कराई जाए और वो अधिकारी के खिलाफ में कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए और जो उद्योग वहाँ लगना चाहते हैं, आना चाहते हैं, उनको सुविधा के लिए, लोगों के लिए कोई आसानी पैदा की जाए ताकि उससे अकोला शहर की बेरोजगारी खत्म हो, वहाँ से परेशानियाँ खत्म हो. बहुत बड़े लेवल पे अकोला शहर में बेरोजगारी है. MIDC में बड़ी बड़ी कंपनियाँ आएंगे तो कम से कम रोजगार लगेंगे. चलो. और वो अधिकारी के ऊपर बड़ी कार्रवाई होनी चाहिए. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी आमच्या एका आरो पडाळकर म्हणून जे आहेत त्यांच्या संदर्भात या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आरोनी जर चुकीचं काम केलेलं असेल तर त्यांची चौकशी सुरू आहे. चौकशीच्या अंती जर त्याच्यामध्ये जर काय सापडलं तर त्यांची डिपार्टमेंटली इन्क्वायरी सुरू करू. डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये जर काय सापडलं तर त्यांना जी कडक शिक्षा आहे ती पण आपण देऊ. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, थोडं मला पार्श्वभूमी सांगायची आहे की शेवटी अधिकाऱ्यांचं मनोबल देखील खच्चीकरण होणार नाही याची दक्षता देखील आपण सगळ्यांनी मिळून सांघिक घेणं आवश्यक आहे. या संदर्भामध्ये पूर्वीचे सगळे जे आरो आहेत, इथं जे सगळे आरो काम करत होते प्रत्येकावर तक्रार झालेली आहे. त्याच्यामध्ये आमचे इंगळे नावाचे आरो होते, त्यांच्यावर देखील तक्रार झाली. पारधी नावाचे आरो होते, त्यांच्यावर देखील तक्रार झाली. त्याच्या अगोदर जे आरो होते त्यांच्यावर देखील तक्रार झाली. आणि पाडाळकरांवर तक्रार होणारं हे चौथं प्रकरण आहे. परंतु कुठच्याही अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा काही प्रश्नच येत नाही. पाडळकरांनी जर आरोप म्हणून तिथं काही चुकीचं केलं असेल आणि ते चौकशीमध्ये निष्पन्न झालं तर त्यांची डिपार्टमेंटली इन्क्वायरी केली जाईल आणि डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये जर काही निष्पन्न झालं तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. चला. प्रशांत बम. महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं की बरोबर आहे, मन खच्चीकरण कुणाचंच नाही झालं पाहिजे. थोडक्यात मांडा. पण मंत्री महोदय मन खच्ची कुणाचं झालं नाही पाहिजे, मान्य आहे, काही हरकत नाही. इन्क्वायरीमध्ये उलट मी सांगतो असं झालं पाहिजे. पण तुमचा सर्व आदर ठेवून सांगतो अध्यक्ष महोदय, आरो जे असतात ना अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, त्यांच्यावर जे प्रेशर्स येतात असं करायलाच पाहिजे, इथे ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे, तो प्रेशर जो येतो तो सुद्धा कमी झाला पाहिजे ॲक्च्युअलमध्ये. ती एक बाब. दुसरं, आपण आत्ता याच्यामध्ये सांगितलं प्रस्तावित आहे, तर विभागीय चौकशी आपण करणार असं बोललो, असं मला लक्षात येऊ लागलं. ते आपण एकदा. आणि दुसरं, तोपर्यंत यांना अकार्यकारी पदावर आपण ठेवणार का? अध्यक्ष महोदय, मी चौकशी सुरू आहे असं देखील सांगितलेलं आहे. त्यांची बदली देखील तिथनं झालेली आहे. ते त्या पदावर तिथं आता नाही आहेत. फक्त माझा मुद्दा भाऊसाहेब तुम्ही सांगितलं त्याच्यामध्ये मी पूर्ण सहमत आहे. जर आरोनवर कुठच्या तरी वेगळ्या अदृश्य शक्तीचं दबाव असेल आणि ते उदाहरण जर मला दिलं तर त्यांच्यावर देखील आपण कारवाई करू. अजिबात चिंता करण्याचं काही कारण नाही. कारण शेवटी उद्योग विभागामध्ये MIDC अंतर्भूत आहे
आणि MIDC हे स्वायत्त आपली संस्था आहे. याच्याकडे येणारे जे आरो असतात, डेप्युटी कलेक्टर असतात, हे काही महसूल विभागाकडनं येत असतात, काही आरो उद्योग विभागाचे असतात. तर आमचा कल आता असा देखील राहणार आहे आरोंच्या बाबतीमध्ये, जे प्रमोशन होऊन आरो तिथं प्रमोट होऊ शकत आहेत किंवा प्रमोशन झालेले काही लोक जी आहेत आमची उद्योग विभागाची म्हणजे MIDCची, ते आम्हाला आरो करता येतील का, त्यांना ट्रेनिंग देऊन अशा देखील प्रयत्नामध्ये आम्ही आहोत. त्याच्यामुळे कुठचेही आरो असू देत, कुठचाही डेप्युटी सी असू दे, जॉईंट सी असू दे, कुठचेही आमचे वरिष्ठ अधिकारी असू देत, यांनी जर चुकीचं केलेलं असेल तर ते काही सहन आम्ही करणार नाही. परंतु या बाबतीमध्ये चौकशी सुरू आहे आणि ती चौकशी 30 दिवसाच्या आत पूर्ण केली जाईल. चला साजिद बड़ान थोड़ा अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से अजीत दादा साहब को मैं रिक्वेस्ट करता हूं कि अजीत दादा आए थे अकोला शहर में, दादा आप आए थे, आप विमानतल को लेकर आपने बहुत गंभीरता से अधिकारियों को डायरेक्ट चालू मीटिंग में फ़ोन लगाया, आदेश भी दिया. तो दादा मैं फिर से आपसे रिक्वेस्ट करता हूं कि अगर वो विमानतल का हमारा मसला हल हो तो हमारे यहाँ बड़े बड़े उद्योग आ सकते हैं MIDC के अंदर. मेरी आपसे रिक्वेस्ट है. और दूसरी अध्यक्ष महोदय, आपसे मेरी रिक्वेस्ट है कि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जो बैठे हैं आज़ाद मैदान में, उनके बारे में विचार किया जाए. बड़ी तादाद में नौजवान बच्चे वहाँ आके बैठे, इतनी बरसात के अंदर बैठे, उनको तो पूछने वाला नहीं. कम से कम उनसे बुलाकर उनके पूछ के उनकी समस्या हल की जाए. और आप ही लोगों ने उनसे वादा करा था नौकरी देने का, और आज आपके वादे के ऊपर वो बैठे हैं वहाँ पे, इसलिए उनका भी ध्यान रखा जाए. अध्यक्ष महोदय, विमानतळाच्या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी बैठक घेतलेली होती. त्या बैठकीनंतर आमची काही विमानतळ जी प्रायव्हेट एजन्सीकडे होती ती देखील आम्ही MIDCनं ताब्यात घेतलेली आहेत. अकोला हे विमानतळ हे विमान प्राधिकरणाकडे आहे, त्याच्या डेव्हलपमेंटसाठी देखील प्रयत्न केले जातील. चला प्रश्न क्रमांक 5 श्री मनोज जामसुतकर आहेत का? चला विचार. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 8393. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे आपण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी इथे सांगितलंय की सगळी तपासणी वगैरे करण्यात आलेली आहे, पत्रक लावून वगैरे सगळं सांगितलंय. या चौकशीमध्ये साधारणतः ठीक आहे 23,000चं सगळं सांगता येणार नाही, काय काय आढळलं या सगळ्या तुम्ही ज्या हे केल्यात सुसूत्रयाचं, त्याचं काय आढळलं, आणि हे सगळं तुम्ही म्हणजे बायफर्केट करून त्याप्रमाणे तुम्ही ॲक्शन्स तर ठीक आहे, पण याच्यातल्या सुधारणा करणार का आणि किती दिवसात करणार? आलेत का ते? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रशांतजी बंब साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे, बॉम्बे नर्सिंग ॲक्ट जो आहे त्या बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये त्याची योग्य पद्धतीनं कामकाज व्हावं या उद्देशानं आरोग्य विभागाच्या वतीनं सगळ्या हॉस्पिटल्सची एक तपासणी केली होती. या तपासणीमध्ये एकूण जी काही सगळी खाजगी रुग्णालय आहेत 23,354 हॉस्पिटलची आपण तपासणी केली. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही बॉम्बे नर्सिंग ॲक्टमधल्या तरतुदी आहेत की ज्या तरतुदींचं उल्लंघन झालं असेल तर अशा सगळ्या लोकांना 5,134 लोकांना नोटिसेस दिल्यात आणि त्या नोटिसेस दिल्यानंतर त्यांना कालावधी दिला की ज्या कालावधीमध्ये त्यांनी त्याची दुरुस्ती करावी किंवा सुधारणा करावी. साधारणतः 4,876 हॉस्पिटल्सला परत आपण त्याच्यामध्ये पुनर्तपासणी केली. एकूण पुनर्तपासणीमध्ये 258 लोक की ज्या प्रलंबित असणारे अशा पद्धतीचे 258 एकूण बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या नियमांचं उल्लंघन करणारे होते, अशा लोकांचे रुग्णालयांना सुद्धा बंद करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. चला श्री जामसुतकरजी यांचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, राज्यातील 4,807 रुग्णालयातील त्रुटीबाबत नोटिसा देण्यात आल्या होत्या. त्यापैकी 1,364 रुग्णालयांचे पुनर्पडताळणी करण्यात आली आहे. उर्वरित 3,400च्या वर खाजगी रुग्णालयाची पुनर्पडताळणी किती कालावधीत पूर्ण करण्यात येणार आहे असा माझा उपप्रश्न आहे. उर्वरित रुग्णालयाची लवकरात लवकर पुनर्पडताळणी करण्यासाठी शासनाकडून पुन्हा एकदा धडक मोहीम राबवण्यात येणार आहे का? अध्यक्ष महोदय, माझा दुसरा उपप्रश्न असा आहे की 4,807 रुग्णालयांपैकी किती रुग्णालयांनी दरपत्रके लावलेली नाहीत, तसे दरपत्रके न लावणे याशिवाय सदर रुग्णालयांमध्ये इतर कोणकोणत्या त्रुटी आढळून आलेल्या आहेत? अध्यक्ष महोदय, एक स्पेसिफिक प्रश्न आहे माझा की पुनर्पडताळणीत दोषी आढळून आलेल्या रुग्णालयांवर शासनाने काय कार्यवाही केली आहे व किती कालावधीमध्ये ती कार्यवाही करण्यात येणार आहे? चला मंत्री महोदय. सन्मान्य सदस्य सन्मान्य मनोजजी जामशुदकर साहेबांनी जो प्रश्न विचारला, विशेषतः बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये ज्या लोकांवरती कारवाई व्हायला पाहिजे त्याची कारवाई केली का असं त्यांनी सांगितलं. मी मगाशी प्रशांत बंब साहेबांच्या प्रश्नामध्ये सुद्धा सांगितलं की एकूण पुनर्तपासणीमध्ये जे लोक त्या सगळ्या क्रायटेरिया पूर्ण करू शकत नाहीत अशा 334 बॉम्बे नर्सिंग ॲक्टचं नियमांचं पालन न करणाऱ्या हॉस्पिटल्सना आपण बॅन केलेलं आहे. आता मुद्दा मी आपल्या माध्यमातून निश्चित सांगेन की आरोग्य विभागाच्या वतीनं पहिल्यांदाच असा ड्राईव्ह घेण्यात आला.
याच्यापूर्वी आपण सिव्हिल सर्जनच्या महानगरपालिकेच्या आस्थापनानं याची नोंदणी करायला द्यायचो आणि त्याच्यामध्ये डॉक्टर्सना बराचसा त्रास व्हायचा. आपण पहिल्यांदाच ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन घेतलं. या ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून सगळ्या राज्यातल्या खाजगी आस्थापना असणाऱ्या वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या सगळ्या डॉक्टर्सना हॉस्पिटल्सना खूप चांगल्या पद्धतीची सुविधा झालेली आहे. परंतु मला सभागृहाला सुद्धा सांगायचं आहे आणि त्या माध्यमातून निश्चितपणाने आपण सगळ्यांनी त्याचं अनुपालन करण्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणं गरजेचं आहे. बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये ज्या पद्धतीच्या एकूण सगळ्या प्रोसिजर आहेत, विशेषतः रुग्ण हक्क संहिता आहे, दरपत्रक यादी त्यांनी बोर्डावरती लावायची आहे, त्याच्यानंतर तक्रार पेटी असायला पाहिजे, आपल्या सगळ्या नूतनीकरणाच्या सगळ्या प्रोसिजर ज्या आहेत त्या सगळ्या त्यांनी पूर्ण केल्या पाहिजेत. या सगळ्यासाठी एकदा नाही दरवर्षी ड्राईव्ह घेण्यात येणार आहे. कारण शेवटी ह्या सगळ्या हॉस्पिटल्सनं आपल्या शासकीय नियमांचं पालन केलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून लोकांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी जे काही नियम आहेत त्यांचं पालन करणं अपेक्षित आहे. दरवर्षी याच्याबद्दल आपण आढावा बैठक घेणार आहोत. चला, शेवटचा सर्वे प्रश्न. या संदर्भामध्ये वारंवार सभागृहात प्रश्न येत असतो. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय, या संदर्भामध्ये एक व्यापक कायदा करावा अशा उच्च न्यायालयाचे पण सूचना आहेत. सार्वजनिक याचिकेमध्ये माझं स्वतःच एक प्रायव्हेट मेंबर बिल गेले 5 वर्ष प्रलंबित होतं. तर एक नवीन या संदर्भातला कायदा करण्याचं सरकारच्या धोरणामध्ये आहे का आणि करणार असेल तर कधीपर्यंत करणार आहे? चला, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुलजी भातकर साहेबांनी जी काही सूचना केली, बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या मध्ये अजून सुद्धा काही सुधारणा करण्यासाठी विशेषतः वैद्यकीय व्यवसायातले सुद्धा जे काही खाजगी व्यवसाय करणारे डॉक्टर्स आणि हॉस्पिटल्स आहेत त्यांच्याही सूचना आहेत. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी कायद्यामध्ये दुरुस्तीसुद्धा करायची आहे. बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये एका बाजूला क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ॲक्टच्या धर्तीवरती डे केअर सेंटरची जी काही कन्सेप्ट आहे ती सुद्धा घ्यावी लागेल, कारण सगळ्याच हॉस्पिटल्सना असा नियम करता येणार नाही. मला असं वाटतं की याच्याबद्दल पुढच्या अधिवेशनामध्ये बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये ज्या सुधारणा करणार आहोत त्याच्या सहित बिल सादर करण्याबद्दल आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचे, सर्व खाजगी वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या लोकांचे सुद्धा ओपिनियन घेऊन आपण कायदा पुढच्या बजेटमध्ये आपण आणू. शेवटचा प्रश्न चौधरी साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत 23,354 रुग्णालयाची तपासणी करण्यात आली आणि उर्वरित रुग्णालयाची पुन्हा तपासणी क्षेत्रीय स्तरावर करण्यात येते. अध्यक्ष महोदय, मी माझ्या इथलं एक उदाहरण सांगतो. गेले 3 वर्ष मी एका रुग्णालयाच्या बाबतीत सातत्याने मांडतोय. महानगरपालिकांकडे बैठका झाल्या, माननीय आरोग्यमंत्र्यांकडे एक बैठक झाली. अध्यक्ष महोदय, माझ्या इथं ग्लोबल रुग्णालय आहे. हे ग्लोबल रुग्णालयाला मुंबई महानगरपालिकेने 5 FSI दिला, 0 ओपन स्पेस दिली, पार्किंगची सुविधा दिली आणि त्याबद्दल या रुग्णालयाने काय करायचं होतं तर रुग्णालयाने रुग्णालयाच्या क्षमतेप्रमाणे 15% काटा या त्यांनी राखीव ठेवायला पाहिजे होत्या. त्या मुंबई महानगरपालिकेच्या दराप्रमाणे द्यायला पाहिजे होत्या. अध्यक्ष महोदय, किती बेड होते? 36 बेड आणि 8 ICU बेड असे 43 बेड गेले 15 वर्ष ते रुग्णालय देत नाही. मुंबई महानगरपालिकेच्या अत्यंत मागे लागलो. मी अध्यक्ष महोदय मी आदरणीय मंत्री महोदयांकडे एक बैठकीला गेलो होतो. त्यावेळी देखील हा विषय सांगितला, परंतु कुठलीही कारवाई केली जात नाही. गेले 15 वर्ष 44 बेड त्या रुग्णालयाने अक्षरशः खाल्ले, एकही बेड उपलब्ध करून दिला नाही. मुंबई महानगरपालिकेच्या एवढीच्या कंडिशन मोडून टाकल्यात तरी कुठलीही कारवाई केली गेली नाही. माझ्या अध्यक्षांमध्ये आपल्या माध्यमातून विनंती आहे, याबाबत आरोग्यमंत्र्यांनी एक तातडीची बैठक लावावी, मुंबई महानगरपालिकांच्या आयुक्तांना बोलवावं, त्या रुग्णालयाच्या जे काय कार्यकारी मंडळ असेल त्यांना बोलवावं आणि याबाबत कडक कारवाई करावी. कारण मुंबईकरांच्या ज्या सुविधा आहेत त्या छिनून घेतल्या जात आहेत, दिलेल्या परवानग्यांचा दुरुपयोग केला जातो. आपण ही कारवाई करणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अजय चौधरी साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे, खरं तर तो प्रश्न धर्मादाय म्हणजे विधी व न्यायाकडे येईल. परंतु ग्लोबल हॉस्पिटल म्हटल्यानंतर महानगरपालिकेचं आहे का खाजगी आहे? पण खाजगी रुग्णालयाला त्याची अशा पद्धतीची हॉस्पिटल्स म्हणजे आपली कॉट रिझर्व असण्याची अपेक्षा नाही. मला असं वाटतंय ग्लोबल हॉस्पिटलच्या बद्दल ज्या काही सुधारणा कोणाला बोलवू शकता? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अजय चौधरी साहेबांच्या सूचना ज्या ग्लोबल हॉस्पिटल आणि मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत असणाऱ्या हॉस्पिटल संदर्भात आहेत त्या संदर्भात त्यांच्या सभेत पुढच्या आठवड्यामध्ये बैठक लावण्यात येईल. चला, प्रश्न क्रमांक 6 श्री मोहन मते. प्रश्न क्रमांक 6 आहेत का?
प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 14,509. चला. मंत्री महोदय, छापल्याप्रमाणे मंत्री महोदय, इथे आपण सांगितलं की विद्यमान ग्रामपंचायत कार्यकारिणी यांच्यावर अधिनियम 58च्या कर्तव्यात कसूर वगैरे, ठीक आहे, हरकत नाही. याच्यामध्ये ग्रामसेवक याच्यावर आतापर्यंत कारवाई झाली पाहिजे होती, कारण की त्यांचं हे सगळं प्रशासकीय काम आहे. ती झाली का? नसेल तर त्यांची सुद्धा या प्रकारे जसं कार्यकारिणीवर आपण कार्यवाही करू लागले तशी ग्रामसेवक आणि त्यांचे विस्तार अधिकारी जे असतात ते प्रत्येक महिन्याला ह्यांचा जो रिपोर्ट घेतात त्यांच्या लक्षात येतं, ते सुद्धा त्यांच्या आलेलं नाही, म्हणजे किंवा आलं असेल तर त्यांनी ते त्यांचं कर्तव्य बजावलं नाही, म्हणून दोघांवर आपण ती कारवाई करणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य महोदयांनी जो प्रश्न विचारला आहे त्यामध्ये 5 वर्षामध्ये ग्रामपंचायतीचं उत्पन्न 30,49,634 रुपये होतं आणि प्रशासकीय खर्च 26,91,995, म्हणजे प्रशासकीय खर्चाचं प्रमाण साधारण 86% आहे. 35% अधिकचा खर्च प्रशासकीय बाबीवर खर्च करू नये असा नियमही आहे. या अनुषंगानं याच्यामध्ये अनियमितता तर झालेली आहे, परंतु अनियमितता झाल्यानंतर आता सदस्यांनी जो विषय सांगितला की बॉडीवर, सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या बॉडीवर कारवाई आपण करतोय आणि त्याच अनुषंगानं संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्यावर सुद्धा चौकशी करून कारवाई केली जाईल. चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 11,836. नाही 11,836. 11,836. चला. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, हे सरकार लाडक्या बहिणी निवडून आलं असं म्हणणारं हे सरकार या आशा वर्करच्या काही गुलाबी साड्या घालतात बरं. आशा वर्कर गुलाबी जॅकेट. अध्यक्ष महाराज, या लाडक्या बहिणीच्या भरोश्यावर निवडून आलेलं हे सरकार आता ज्या पद्धतीनं आशा वर्कर असेल, गटप्रवर्तक असेल, बसून बोलू नका, गटप्रवर्तक असेल, या सगळ्या याच्यामध्ये यांनी मानधन न देणं, त्यांच्या मागण्या अनेकदा आपण पाहतोय की भर पावसात आणि पावसाळी अधिवेशनामध्ये आशा वर्कर असेल, गटप्रवर्तक असेल, अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, यांचे मोठे मोठे मोर्चे आपण पाहतोय आणि चिखलात ते लोक राहतात आणि आपण सरकार म्हणून त्यांना बोलवतो, आश्वासन देऊन त्यांना या ठिकाणातून जायला सांगतो, पण त्यांचे दर महिन्याचे पैसे सुद्धा आपण देत नाही. ही गंभीर बाब या माध्यमातून लक्षात आलेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक या आमच्या भगिनींची किती परीक्षा आपण बघणार? त्यांना दर महिन्याला आपण पैसे देणार का? कारण की जवळपास 5 ते 6 महिन्यापासून त्यांना पैसे दिलेले नाहीत असं, आणि अनेक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर स्पेसिफिक मी तुम्हाला सांगू शकतो की कुठल्या कुठल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ह्या बसलेल्या होत्या, ते पण आपल्याकडे माहिती आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की त्यांनी जी काही मागणी केलेली होती त्यांच्या मानधन वाढीच्या बाबतची, की त्यांना आशा वर्कर कर्मचाऱ्यांना जवळपास 24,000 रुपये आणि गटप्रवर्तक यांना 34,000 रुपये महिन्याचं मानधन देण्याच्या बाबतचं त्यांची मागणी होती. त्या मागणीबद्दलही आपली भूमिका काय आहे ते स्पष्ट करा. माननीय मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार नानाभाऊ पटोले साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे, विशेषतः आशा स्वयंसेविकांनी गटप्रवर्तकांचं 5 ते 6 महिन्यापासून जे काही मानधन प्रलंबित होतं, ते प्रलंबित असणाऱ्या मानधनामुळे होणाऱ्या त्या सगळ्या लोकांची जी अडचण होती, विशेषतः त्या सगळ्या कर्मचाऱ्यांची, ते मानधन वेळेवर व्हायला पाहिजे यासाठीच त्यांचा आग्रह आहे. खरं तर हे मानधन वेळेवर न होण्यापाठीमागं मध्यंतरी एक अडचण झाली होती. वरच्या सभागृहात सुद्धा त्याच्याबद्दल आम्ही उत्तर दिलं की मधल्या टप्प्यामध्ये जानेवारी 2025मध्ये SNS स्पर्श नावाची एक सेंट्रल गव्हर्नमेंटनं ऑनलाईन प्रणाली आणली की त्याच्यावरती सगळ्याच देशातल्या सगळ्याच आरोग्य विभागाच्या यंत्रणेनं जावं अशा त्यांचा आग्रह होता. थोडीशी ती ऑनलाईन टेक्नॉलॉजी असल्यामुळे वेळेत ते सगळ्याच देशातल्या सगळ्या लोकांना थोडंसं ऑनलाईन जायला अपूर्णता आली होती, त्यामुळं तो 1 हप्ता रखडला.
आता तो रखडलेला हप्ता आलेला आहे, त्या सगळ्या लोकांचे पैसे वेळेवर आपण देतोय आणि पुढं सुद्धा, कारण ही 60-40चा रेशो आहे, केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी केली जाते. भविष्य काळामध्ये आशा स्वयंसेवक असतील, गटप्रवर्तक असतील, यांची कुठलंही मानधन थकणार नाही अशा पद्धतीची कारवाई आपण करतोय. आता दुसरा प्रश्न जो आपण विचारला, तो दुसरा प्रश्न असा आहे की आशा स्वयंसेविकांचं मानधन आपण वाढवण्याबद्दल बोलला. खरं तर आता मागच्याच वेळेला आमच्या सरकारनं याच्याबद्दलचा खूप मोठा निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून आशा स्वयंसेविकांचं मानधन आपण वाढवलेलं आहे, मानधन ठरवलेलं आहे. खरं तर या सगळ्या मानधनाच्यामुळं 10,000 रुपये आपण मागच्या वेळेलाच वाढवलेत, म्हणजे मागच्या वेळेला निर्णय घेतला. 10,000 नाही, अगोदरच्या काळामध्ये आपण फक्त त्यांना तपासणीच्या बेसवर आपण देत होतो. आता त्याच्यामध्ये दुरुस्ती करून मागच्या वेळेला सरकारनं खूप मोठा निर्णय घेतला. त्या निर्णयामुळे त्याचा उपयोग निश्चितपणे ते 10,000 रुपये आणि प्रत्येक तपासणीच्या माध्यमातून सुद्धा अशा स्वयंसेवकांना चांगल्या पद्धतीनं मोबदला देण्याबद्दल NHMच्या आणि आरोग्य विभागाच्या ज्या काय सगळ्या योजना आहेत त्याचा फायदा करून एका बाजूला सर्वसामान्य नागरिकांची आरोग्य तपासणी आणि त्याचं इन्सेंटिव्ह जे आहे ते सगळ्या अशा स्वयंसेवकांना मिळते. निकम साहेब. बोला नाही अध्यक्ष महाराज. थांबा ना, पटोले साहेब उत्तर आलं नाही, बोला. अध्यक्ष महाराज, मला जे अपेक्षित होतं की सरकारकडून असंच उत्तर येणार. अध्यक्ष महाराज, या बिचाऱ्या आमच्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक प्रत्येकाच्या घरी जाऊन आमच्या भगिनींची तपासणी करणं, गरोदर महिलांना व्यवस्थित शासनाच्या योजना समजून सांगणं, त्यांचं बाळ आणि आई दोघांनाही सुरक्षित ठेवणं, असं मोठं काम करतात अध्यक्ष महाराज. आणि असं सगळं असताना त्यांना द्यायला पैसे सरकारजवळ अपुरे पडतात आहेत. मी त्या प्रश्नावर येतो आहे, त्यांना द्यायला अपुरे पडतात आहे. आज सगळ्या पेपरच्या मथाळ्यामध्ये अध्यक्ष महाराज एक मेगा इंजिनियर नावाचा कोणी एक जावई आणलेला आहे शोधून हैदराबादचा सरकारने. अध्यक्ष महाराज, त्याला आत्ता परवा म्हणजे त्याच्यावर आपलं खनिकर्माच्या याच्यातला त्याला दंड झाला होता आणि त्याचे जवळपास 99% पैसे त्याचे माफ केले, 1% घेतला. म्हणजे आणि जप्त केलेलं सगळं परत केलं. कोट्यावधी रुपये अशा या बाहेरच्या राज्यातल्या काही जावयांना हे लोक देतात आहे. तर त्या मेहनत करणाऱ्या आपल्या राज्यातल्या आशा वर्करला, या गटप्रवर्तकाला देणाऱ्या यांच्याजवळ पैसे नाहीत का? आणि राहिलं केंद्राचं, आपण सांगता केंद्र फक्त 2,000 रुपये देतं आणि राहिलं केंद्रात देत नाही तिथपर्यंत आम्ही पैसे देऊ नाही. पहिले तुम्ही द्या ना आपले पैसे. दर महिन्याला या गरिबांना पैसे मिळाले पाहिजेत ना. निराधार लोकांनाही पैसे तुम्ही देत नाही. त्यांचे 6-7 महिन्यापासून झाले, अपंगाचे पैसे देत नाही. या गरिबांना तुम्ही असं वाऱ्यावर सोडणार? चला मंत्री महोदय. सुटबुटाची सरकार आहे तुमची आणि गरिबांना काहीच नाही. मंत्री महोदय उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नानाभाऊ पटेल साहेबांनी पहिल्यांदा जो प्रश्न मांडला त्यावेळेलाही मी उत्तर दिलं. खरं म्हणजे देशामध्ये अशा पद्धतीचं ठोक मानधन देण्याचं जे काही राज्याने निर्णय घेतला त्याच्यामध्ये महाराष्ट्र पहिला आहे. खरं तर अशा स्वयंसेविकांची जी काही एकूण सगळी नियुक्ती झाली त्याच वेळेला त्यांनी फक्त त्या 62 तपासण्या की ज्या NHMच्या गाईडलाईन्समध्ये त्या करण्यावरती त्यांना इन्सेंटिव्ह द्यायचा आहे. परंतु त्या इन्सेंटिव्ह बरोबर आपल्या राज्यानं खूप चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला आहे की ज्याचा फायदा सगळ्या अशा स्वयंसेविकांना होतो. नाही, आता ते रुटीन चालू झालं ना. आता मगाशी जो आपण प्रश्न विचारला, मागचा 1 हप्ता आला नव्हता, त्याच्यामध्ये जो उशीर झाला होता. आता सुरळीतपणानं सगळ्यांची पेमेंट चालू झाली आहे. चला निकम साहेब. अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्यासंबंधात उच्च न्यायालयाचा निर्णय झालेला आहे. परंतु आरोग्य सेवक ANM आणि आरोग्य सहाय्यक GNM या महिलांना कोविड काळात देखील त्यांनी प्रचंड काम केलंय. त्यांचं समायोजन करण्याचं काम झालेलं नाही, ते तातडीने करणार का? चला मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आमदार शेखर निकम साहेबांनी जो काय प्रश्न विचारला, NHM मधल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याबद्दल मागच्या सरकारमध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना एक निर्णय घेतला होता. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यामध्ये निवडणूक आणि निवडणुकीनंतरचा जो थोडा कालावधी गेला, या सरकारमध्ये या सगळ्या लोकांना सेवेत सामावून घेण्यासाठी RR मध्ये दुरुस्ती करणं, ग्रामविकास विभाग, DMER म्हणजे वैद्यकीय शिक्षण, आमचा नगरविकास विभाग आणि आमची आरोग्य विभागाची यंत्रणा यांच्या सामुदायिक पद्धतीनं याच्याबद्दल ठोस निर्णय घेऊन पुढच्या महिना 2 महिन्यांमध्ये त्याच्याबद्दलचे अतिशय चांगल्या पद्धतीत चित्र आपल्याला दिसेल. चला शेवटचा थोडक्यातच बोलतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ह्या ज्या गट प्रवर्तक आहेत किंवा या अंगणवाडी सेविका आहेत, या जवळपास 70 हेड खाली अध्यक्ष महाराज काम करतात.
आणि 35 वर्षापासून हे लोक काम करतायत. 65 वर्ष झाल्यानंतर तुम्ही त्यांना विम्याचा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का? फक्त 10,000 रुपयावर तुम्ही त्यांना राबवता. त्यांचं पेमेंट वाढवणार का? त्यांना विमा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का? हे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. मंत्री महोदय उत्तर दे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राहुलजी पाटील साहेबांनी जो प्रश्न विचारला, झालं सर्व उत्तर आलं. खरं तर या आशा स्वयंसेविकांची नियुक्ती करत असताना त्यांना फक्त इन्सेंटिव्ह बेसवरती पहिल्यापासून आपण ही नियुक्ती दिली. विशेषतः इन्सेंटिव्ह बेसवर देताना सुद्धा जेवढ्या तपासण्या जास्त होतील त्या तपासण्यांच्या माध्यमातून त्यांना 10,000, 12,000, 15,000 पर्यंत पगार पूर्वीच मिळत होता. आपल्या सरकारने घेतलेल्या निर्णयामुळं त्याच्या बरोबरीनं ठोक मानधन आपण त्यांना देतोय की जे 10,000 रुपये, त्याच्यामुळं त्या सगळ्या मंडळींना मागच्या टप्प्यातच घेतलेल्या निर्णयाचा फायदा होतोय. भविष्यात सुद्धा जर अशा पद्धतीनं निर्णय घ्यायचा असेल, भविष्यात सुद्धा जर असा निर्णय घ्यायचा असेल तर निश्चितपणे सरकार सकारात्मक पद्धतीनं उत्तर देईल. काय हरकत आहे, बोला. अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदय यांनी असं सांगितलं की त्यांना 10,000 रुपये इतकंच मानधन आपण देतो. माझी उत्तरावरती हरकत एवढीच आहे की माननीय सदस्य यांनी असं विचारलं की ठीक आहे आपण त्यांना 10,000 रुपये देता, परंतु हे सरकारला शक्य नसेल तर त्यांना विम्याचं कवच द्या. 65 वर्ष पूर्ण झालंय, त्यांना तुम्ही काय देणार आहात? आणि दुसरं असं की माननीय मंत्री महोदय म्हणाले की सगळ्या डिपार्टमेंटची सुसूत्रता साधून त्यांना आपण सरकारमध्ये सामावून घेऊ, असं जे काय आश्वासन त्यांनी दिलं ते टाइम बाउंड प्रोग्राम द्या की 10 दिवसात, 15 दिवसात, एका महिन्यात, किती दिवसात पूर्ण करणार? हरकत ही आहे की त्याला विम्याचं कवच द्या असं आम्ही म्हटलं. हरकत हीच आहे की त्या विम्याचा कवच द्यायला हरकत आहे. आम्ही बोलतोय दुसरं बोलतायत, हीच हरकत आहे. अरे सर्वसामान्य गरिबांसाठी करा ना. प्रश्न क्रमांक 7 चालू आहे. त्यांनी हरकत घेतली. अध्यक्ष महोदय, 7 झाला. बसून घ्या. अध्यक्ष महोदय, बसून घ्या. अध्यक्ष महोदय, प्रश्न खूप महत्वाचा आणि गंभीर आहे आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सुद्धा तुम्ही ज्या सूचना दिल्यात त्या सूचनांच्या अनुषंगाने आम्ही काय चांगलं करता येईल ते करण्यासाठी आपण निश्चितपणे विचार करू. ऐका, असा विषय आहे की मागच्या सरकारमध्ये आपण मागच्या जो निर्णय घेतला की ज्याच्यामध्ये 10,000 देशातल्या काही राज्यांनी निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण आहोत. आणि भविष्यात सुद्धा सरकार हे सगळ्यांच्या हिताचंच काम करत असतं. त्यामुळे आशा स्वयंसेविका असतील, मगाशी थोडंसं प्रभूसाहेबांच्या प्रश्नात थोडीशी गल्लत झाली. दुसरा जो विचारला तुम्ही आपण की NHMच्या विषय कर्मचाऱ्यांचा विषय होता. NHMच्या कर्मचाऱ्यांचा विषय वेगळा आणि आशा स्वयंसेविकांचा प्रश्न वेगळा. आशा स्वयंसेविकांच्या हितासाठी भविष्यात सुद्धा आपण जे काही सकारात्मक निर्णय घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी ठीक आहे, आता पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 8 बघा, काल 13 प्रश्न झालेत, आज 14 तरी व्हायला पाहिजेत. 9,720. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, वणी तालुक्यात ग्रामीण व आभारी आहे, दुर्गम भागात बोगस डॉक्टरचा वावर सुरू आहे आणि याच्यात आपण याची शोध मोहीम घेतली आहे का? माझा याच्यावरती उपप्रश्न आहे की या ठिकाणी बोगस डॉक्टर असताना बोगस डॉक्टरला याला आश्रय कोण देतं आणि या अर्थी त्यांना आश्रय देत असला याच्यावरती निर्बंध कोण घालणार? त्याच्यावर मला बोलायचं आहे की CCMS आणि BHMS डॉक्टर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन मिळण्यासाठी ज्या अडचणी येत आहेत त्या दूर होतील का? आणि सदर डॉक्टर शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबत शासन निर्णय होऊनही अद्याप सामावून न घेणे, सदर मागणीसाठी जवळपास 1,00,000 डॉक्टर आझाद मैदान येथे 3 दिवसापासून उपोषणाला बसले आहे, तर त्यांना सामावून घेतील का? हा माझा उपप्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्याने जो बोगस डॉक्टरचा प्रश्न विचारलेला आहे तो या प्रश्नामध्ये आहे आणि दुसरा प्रश्न विचारलेला आहे तो स्कोपच्या बाहेर आहे. आता या बोगस डॉक्टरांच्या विरुद्ध आपण शासनाने जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हाधिकारी, गट विकास अधिकारी, मुख्याधिकारी, मनपा आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली 1991 सालच्या निर्णयाप्रमाणे आपण या समित्या केलेल्या आहेत आणि असे बोगस डॉक्टर त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करावी यासाठी जिल्हा दंडाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय पुनर्विलोकन समिती ही गठीत करण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे छापे घालून त्यांना बोगस डॉक्टरांच्या विरुद्ध एक शासनानं मोहीम उघडलेली आहे आणि मला वाटते आत्तापर्यंत 2020 ते 25पर्यंत
391 बोगस डॉक्टर गुन्हे दाखल झाले, 17 बोगस डॉक्टर गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि दोघांना शिक्षा झालेली आहे. म्हणजे ही मोहीम निरंतर चालू आहे. आता आपल्या महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने अधिनियम 1965 कलम 22 अंतर्गत नो युअर डॉक्टर प्रणालीची मोहीम राबवण्यात आलेली आहे. नो युअर डॉक्टर प्रणालीमध्ये नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक स्वतःची ID तयार करून QR कोड आधारित स्कॅन करण्यायोग्य छपाई केलेले ॲक्रिलिक शीट सुविधा करण्यात आलेली आहे आणि QR कोड स्कॅनद्वारे सदर डॉक्टर बनावट किंवा बोगस आहे किंवा खरा आहे याची माहिती मोबाईलवर सहज उपलब्ध होईल. आणि नो युअर डॉक्टर या प्रणालीच्या मोहिमेमध्ये परिषदेनं आता ईमेलद्वारे हे सगळ्या डॉक्टरांना आवाहन केलेलं आहे. मला वाटतं या बोगस डॉक्टरच्या विरुद्ध एक चांगली मोहीम शासनानं आता उघडलेली आहे आणि असे बोगस डॉक्टर तयार होणार नाहीत, प्रॅक्टिस करणार नाहीत, यासाठी शासन हे कारवाई करते. आत्राम साहेब बोला. अध्यक्ष महोदय, आपलं जे बोगस डॉक्टर गडचिरोली जिल्ह्यामध्ये भरपूर आहेत हे तितकंच खरं आहे. आता देलनवाडीमध्ये आरोग्य केंद्र परिसरात जवळजवळ 35 गावं येतात आणि तिथला जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते स्वतः म्हणतात की बोगस डॉक्टरांचा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या दृष्टिकोनातून आपण काय कारवाई करणार ते एक. दुसरं म्हणजे 2 दिवस अगोदर वडदा परिसरामध्ये त्याच भागामध्ये गडचिरोली जिल्ह्यात बोगस डॉक्टरांनी चुकीने इंजेक्शन दिल्यानंतर त्याला लकवा झाला. आता त्या डॉक्टरवर आपण काय कारवाई करणार? त्याला जेलमध्ये पाठवा ना. असे जे बोगस डॉक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई करा, मोका लावा, काहीतरी करा, म्हणजे हे सगळं कुठेतरी थांबेल. असं शासन काय विचार करणार आहे का? अध्यक्षमध्ये मी मगाशी सांगितलं की आपण शासन काय कारवाई करते. आता नोंदणी नसताना वैद्यकीय व्यवसाय करणे याला किमान 2 वर्ष आणि कमाल 5 वर्ष हा कारावासाची शिक्षा आहे आणि पदवी नसताना नावापुढे डॉक्टर लावणं यालासुद्धा 1 वर्ष आणि कमाल 3 वर्ष हा सश्रम कारावास आहे. आणि या पद्धतीने स्पेसिफिक सन्मान्य सदस्यांनी तक्रार दिली तर निश्चित चौकशी करून त्याच्यावर आपण कारवाई करू. पुढे जाऊया. नानाभाऊ, शेवटचा प्रश्न घ्या. नानाभाऊ. महाराज, माझा याच्यातला एक स्पेसिफिक प्रश्न आहे. बोगस डॉक्टरांवर कारवाई करा, त्याला कोणाचं दुमत नाही, पण अजूनपर्यंत महाराष्ट्रातल्या अनेक गावात अध्यक्ष महाराज डॉक्टरच नाही. काळजी करू नका. लोकांना पर्यायानं याच डॉक्टराकडे जावं लागतं आहे. आता आपण मोठ्या प्रमाणात मेडिकल कॉलेज आता प्रत्येक जिल्ह्यात उघडतोय. आपल्याजवळ भरपूर डॉक्टर महाराष्ट्रामध्ये आहे. पण अध्यक्ष महाराज, आता अशी परिस्थिती झाली की हे जे शिकलेले डॉक्टर आहे हे सुद्धा प्रॅक्टिस करायला तयार नाही, कारण की तिथं त्यांना पाहिजे तेवढा खर्च त्यांनी केलेला आहे तेवढा निघत नाही, म्हणून ते तिकडे नाही कुठेतरी नोकरी शोधतात आहेत. असंही आपण चित्र या महाराष्ट्रात पाहतो आहे. म्हणून हा जो रिमोट एरिया आहे, ज्या भागात ह्या डॉक्टरांचा सुसुराट आहे त्या ठिकाणी मग BMS असतील, MBBS असतील किंवा होमिओपॅथिक असतील, अशा पद्धतीच्या डॉक्टरांच्या व्यवस्था करणार का? कारण नाही तर लोक बिना डॉक्टरांनीच मरायचे आहेत. अशी परिस्थिती नसावी. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हा जो रिमोट एरिया आहे ज्या ठिकाणी डॉक्टरच नाहीत, जिथं आम्ही पोहोचू शकत नाही, अशा भागामध्ये आपण या डॉक्टरांच्या व्यवस्था करण्यासाठी आपण काय करणार याचं उत्तर द्या, कारण की हे लोकांच्या जीवनाचा प्रश्न आहे आणि म्हणून त्याचं उत्तर आपण द्यावं. अध्यक्ष महोदय, गेल्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी दिलेली आहे. आता आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 11 वैद्यकीय महाविद्यालय 1000 सीटना नवीन परवानगी मिळालेली आहे. मला वाटतं यामुळं बऱ्याच प्रमाणात डॉक्टरच्या सुविधा व्हायला सोपं झालेलं आहे. त्याशिवाय BHMS, BAMS आणि युनानीसारखे सुद्धा महाविद्यालय शासकीय आपण काढण्याचा प्रयत्न करतो आहे. सन्मान्य सदस्य नाना पटोलेंनी जो प्रश्न विचारला तो रिमोट एरियाचा, वाटतं आमचं शासकीय वैद्यकीय विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग बघून अशा रिमोट एरियामध्ये डॉक्टर कसे जातील याची व्यवस्था आम्ही करू. प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9 13,146. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन यांच्या अनेक संस्थांमधील अधिपरिचारिका गट क्रमांक क भरती प्रक्रियेमध्ये गैरव्यवहाराबद्दल महोदय, या ठिकाणी
या बाबतीतली बातमी 5 जून रोजी लोकमतला आली आणि या परिचारिकेच्या भरतीमध्ये मुंबईच्या दवाखान्यामध्ये प्रत्येक परिचारिकेचे कागदपत्र तपासताना ज्यांनी जास्त पैसे दिले त्यांना सामावून घेण्यात आलं आणि ज्यांनी काही लोकांनी 5-5, 6-6 लाख रुपये दिलेले आहेत त्यांना घेतलं नाही, तर ज्यांनी 10 लाख 15 लाख रुपये दिले त्यांनाच सामावून घेण्यात आलं. अशी ही गैरव्यवहाराची बाब आहे. ही गैरव्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करणार का आणि जे दोषी आढळतील त्यांना योग्य ते शासन सरकार देणार का? गुड. असा स्पेसिफिक पॉइंटेड प्रश्न विचारत चला. अध्यक्ष महोदय, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन या विभागामार्फत आपल्या या अधिपरिचारिका यांची आपण भरती केलेली आहे. आता एकूण 3,974, आयुष संचालनाचे 146 आणि मानसिक आरोग्याचे 3 असे 4,123 अधिपरिचारिकांची जाहिरात निघाली. त्यामध्ये 4,000 अधिपरिचारिकांना आपण नियुक्त्यापत्र दिल्या. आता ही जी दैनिक लोकमतची बातमी आलेली होती त्यामध्ये आपण सिलेक्ट झालेल्या ही TCS मार्फत परीक्षा झालेली आहे. यामध्ये कशाही प्रकारे गैरव्यवहार झालेला नाही. फक्त व्हेरिफिकेशनच्या काळामध्ये एक बातमी आलेली होती. शासनाने याची उच्चस्तरीय चौकशी केलेली आहे. मला वाटतं एकाचंही जरी नाव दिलं त्यांनी की पैसे घेतलेले आहेत त्याला तात्काळ आम्ही अटक करू त्या संबंधित अधिकाऱ्याला. बोला. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल की काल परवापासून राज्यभरातले सगळे BHMS डॉक्टर आंदोलन करताय. अध्यक्ष महोदय, 2014 मध्ये आपण कायदा तयार केला, त्यांच्यासाठी आपण कोर्स दिला, कोर्स देऊन रजिस्ट्रेशन करण्याच्या संदर्भामध्ये संधी दिली आणि अचानक अध्यक्ष महोदय त्यांना ते रजिस्ट्रेशन बंद केलं गेलं. माझी अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की एका बाजूला बोगस डॉक्टर दिसताय, दुसऱ्या बाजूला कारवाया होत आहेत, तिसऱ्या बाजूला ग्रामीण भागात डॉक्टर मिळत नाही आणि चौथ्या बाजूला आपण डायरेक्ट त्यांचं रजिस्ट्रेशन बंद करून लाखो डॉक्टरांवर आज आपण घाला आणतोय. माझे अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना विनंती आहे की हे जे BHMS डॉक्टरांच्या संदर्भात जे धोरण आपण आणलेलं आहे ते आपण त्याच्यावर जो स्टे दिलेला आहे तो स्टे उठवून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा डॉक्टरांना आपण न्याय देणार आहात का, असा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय माझा आहे. आता अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न आहे तो होता अधिपरिचारिकेच्या भरतीमध्ये झालेल्या गैरव्यवहाराबाबत. आता सन्मान्य सदस्यांनी काल होमिओपॅथीच्या डॉक्टरनी जो संप केला होता याचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. त्यांनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे. 2014 साली आपण कायदा केला. CCMP ही जर पदवी 1 वर्षाची घेतली तर होमिओपॅथी डॉक्टरला ॲलोपॅथीचं प्रॅक्टिस करता येईल काही प्रमाणात. अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन द्यावं असं आमचं ठरलं. परंतु ॲलोपॅथी जी संघटना आहे मार्ड वगैरे यांनी IMA वगैरे या संस्थांनी फार मोठं ऑब्जेक्शन घेतलं. मुळातच उच्च न्यायालयामध्ये ही केस चालू आहे. काल मुख्यमंत्री महोदयांनी याबद्दलची सविस्तर दोन्ही संघटनाशी वेगवेगळी चर्चा केलेली आहे आणि आता हा प्रश्न आपल्या उच्च न्यायालयाच्या एका निर्णयावर अवलंबून राहिलेला आहे. त्यामुळं आपण ॲडव्होकेट जनरलला याबाबतचं मत विचारून पुढचा निर्णय घेणार आहोत. काल त्या होमिओपॅथीच्या डॉक्टरांनी संप उठवलेला आहे. त्यांनी संप आपल्याला मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयाच्या विनंतीला मान दिलेला आहे. लवकरात लवकर यांचा तोडगा आपण काढू. प्रश्न क्रमांक 10. प्रश्न क्रमांक 10. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे झालं, चांगलं उत्तर झालं. आता बसा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्या प्रश्नामध्ये राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात रुग्णालयात दर 10 लाख लोकसंख्येप्रमाणे 220 खाटाची गरज असताना 21 जिल्ह्यामध्ये 16 जिल्ह्यात रुग्णालयामध्ये भारतीय सार्वजनिक आरोग्य मानकानुसार खाटा उपलब्ध नसणे आणि 21 जिल्ह्याच्या रुग्णालयात 56% खाटांची कमतरता असणे असा प्रश्न मी विचारला होता आणि त्यामध्ये माननीय मंत्री महोदयांचं छापील उत्तर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की महालेखापालाच्या अहवालात सदर निरीक्षण आहे, हे खरे आहे.
तथापि केवळ सार्वजनिक आरोग्य विभागाकडे आकडेवारी विचारात घेतली तर 21 जिल्ह्यापैकी 14 एवढ्या जिल्ह्यामध्ये खाटांची संख्या भारतीय सार्वजनिक आरोग्य मानकानुसार आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तफावत आहे. जर मी प्रश्न या ठिकाणी 21 जिल्ह्याचा विचारला असेल तर 21 जिल्ह्यामध्ये ही का व्यवस्था नाही. आणि दुसरं म्हणजे त्यांनी सांगितलं की इकडे ज्या सेवा सुविधा ज्या आहेत त्या कमी आहेत, तर त्या पुरवणी मागण्यामध्ये आम्ही ज्या काही निधी उपलब्ध होणार आहे त्याच्यानुसार करणार आहेत, तर त्या आपण कधी करणार आहात हा सरळ प्रश्न आहे. आणि त्यामुळे माननीय मंत्री महोदयांनी माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत, त्याबाबत आपण नेमकं उत्तर काय आहे यात हे सांगावं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रभू साहेबांनी जे काही प्रश्न विचारला आहे की IPHSच्या गाईडलाईन्सप्रमाणे ज्या पद्धतीनं इसेन्शियल आणि डिझायरेबल अशा पद्धतीचे काही निकष आहेत त्या निकषांप्रमाणे 21 जिल्ह्यांपैकी 14 एवढ्या जिल्ह्यामध्ये कॉटची संख्या कमी आहे. खरं तर ही जी माहिती कॅगने घेतलेली आहे त्या कॅगने घेतलेल्या माहितीमध्ये फक्त सार्वजनिक आरोग्य विभागाच्याच फक्त कॉटची संख्या आहे. IPHSच्या गाईडलाईन्समध्ये फक्त सार्वजनिक आरोग्य नाही तर वैद्यकीय शिक्षण असेल, ESIC असेल, प्रायव्हेट हॉस्पिटल असतील, सगळ्या PSC आणि रुग्णालय असतील, ह्या सगळ्या बघितल्या तर या सगळ्याचे नॉर्म्स आपण पूर्ण करतोय. आता हे जरी नॉर्म पूर्ण करत असलो तरीसुद्धा अजून त्याच्यामध्ये सार्वजनिक सुविधा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही निर्णय घ्यायला पाहिजेत त्या निर्णयाप्रमाणे आम्ही आता PSC आणि त्याचबरोबर उपकेंद्रांची संख्या वाढवलेली आहे. त्या PSC आणि उपकेंद्रांना NHMमधून आणि 15वी वित्त आयोगातून निधीची तरतूद केलेली आहे आणि अजून चांगल्या पद्धतीच्या आरोग्याच्या सुविधा घेण्याबद्दल सरकारनं सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. नानाभाऊ घ्या शेवटचं घ्या. अध्यक्ष महाराज, आपल्या राज्यातलं, कारण की आपलं राज्य देशामधलं सगळ्यात समृद्ध राज्य, सगळ्याच गोष्टीला आपण आपण जास्त प्रश्न घेऊ शकू, स्पेसिफिक विचारलं. नाही, स्पेसिफिकच आहे अध्यक्ष महाराज. पण आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज, हा प्रश्न आपण आपल्या समोर असेल अध्यक्ष महाराज, महालेखाकार पालाने या सगळ्या विषयावरचा आक्षेप घेतलेला आहे की आपली आज आरोग्याची परिस्थिती काय. आणि या स्थितीमध्ये आपण पाहिलं की आपल्या राज्यामध्ये जेवढी काही लोकसंख्या आहे त्याच्या पद्धतीनं आपल्याजवळ हॉस्पिटल नाहीत, त्याचे कॉटेज नाहीत. म्हणजे माझ्या मतदारसंघाचं उदाहरण सांगेल की 100 बेडेड हॉस्पिटलचं काम गेल्या 6 वर्षापासून चालू आहे. हुडकोकडून पैसे त्याला द्यायचं ठरलेलं होतं, पण तुम्ही त्याला पैसेच देत नाही तर ते 7 वर्षापासून त्याचं कामच संत गतीने चाललेलं आहे. महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आज आहे आरोग्याची, म्हणजे आरोग्य विभागच आजारी झालेला आहे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, मी आपल्याला सांगतो, कारण की आपण सगळे ग्रामीण भागातले लोक आहोत, शहरी भागही आपल्याशी जोडलेला आहे. ही जी काही परिस्थिती आहे ही परिस्थिती आरोग्याची आपण दुरुस्त केली पाहिजे. आपल्याला शिक्षण, आरोग्य हे सगळे महत्त्वाचं आपल्याला संविधानात अधिकार आहे. पण महाराष्ट्रामध्ये महालेखापालांनी या पद्धतीचा आक्षेप घेणं हे आपल्यासाठी भूषणावं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला स्पेसिफिक सांगतो की याला सकारात्मक घेऊन आम्ही किती दिवसात या सगळ्या व्यवस्था करू आणि साकोळीतलं 100 बेडेड हॉस्पिटलला आम्ही निधी उपलब्ध करून देऊ, त्या पद्धतीने सांगा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य पटोले साहेबांनी जो काही प्रश्न विचारला, एका बाजूला कॅगच्या अहवालामध्ये ज्या पद्धतीच्या तरतुदी किंवा ज्या पद्धतीचा आक्षेप आहे त्या आक्षेपामध्ये फक्त सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बद्दलच आक्षेप किंवा जे एकूण नोंद आली, परंतु त्यामध्ये IPHSच्या गाईडलाईन्स ज्यावेळेला आपण एकूण कंप्लेंट करायचे असतात त्याच्यामध्ये सार्वजनिक आरोग्य असेल, DMER असेल, योडीच्या अंतर्गत असणारे सगळ्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटल हे सगळं बघितलं तर क्रायटेरिया पूर्ण होतोय. परंतु आपण जे सूचना करताय ती खूप महत्त्वाची आहे आणि अत्यंत योग्य आहे. याच्यापूर्वी सुद्धा सातत्यानं आम्हाला आपण सांगितलेलं आहे आपल्या सूचनेप्रमाणे 2200 पदांची निर्मिती आणि 2200 पदांच्या निर्मितीचा प्रत्यक्षात त्याचं टेंडर निघेल आणि अतिशय ते योग्य पद्धतीने काम सुरू होईल. परत आणखीन 5000 पदांच्या निर्मितीचा प्रस्ताव आता HPCकडे गेलेला आहे. म्हणजे पदांचा डॉक्टरांची 1500 डॉक्टरांच्या भरतीची 1 आठवड्याभरामध्ये जाहिरात निघेल. आणि विशेषतः आस्थापना, कारण आम्ही नवीन एक जे सन्माननीय CM साहेबांनी आम्हाला सक्तीनं सूचना दिल्या की जे प्रत्यक्ष उभारलेली हॉस्पिटल्स आहेत किंवा भौतिक सुविधा तिथं ज्या द्यायला पाहिजेत ते पहिल्यांदा देऊया आणि मग नंतर नवीन मान्यता देऊया. त्याप्रमाणे आपण जे सांगितलं त्याप्रमाणे राज्यातल्या सगळ्या आस्थापनांचा आढावा मी घेतला आहे आणि येणाऱ्या NHMचं बजेट असेल, स्टेट बजेट असेल, हुडकोचं बजेट असेल, या सगळ्यांमधून आपण निधीची तरतूद करतोय आणि आपलं तरी विशेष प्राधान्यानं आम्ही करतोय. योगेश सागरजी बोला. अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न विचारतोय. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय शासकीय एकमात्र रुग्णालय आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात त्या भूमी पार्क जनकल्याण नगरचा एकमात्र शासकीय रुग्णालय आहे
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सह त्या रुग्णालयाची पाहणी करता आणि बाकीच्या विषयाची चर्चा करिता 1 महिन्याच्या आत त्या रुग्णालयाची व्हिजिट घेणार का? अध्यक्ष महोदय, 1 महिन्याच्या आत आदरणीय सागर साहेबांच्या सूचनेप्रमाणे आम्ही तिथे जाऊन येतो. उत्तर दिलं की आम्ही कॉटची पूर्तता करू, बेडची पूर्तता करू आणि मग त्याच्यामुळे निकष आमचे पूर्ण होतील. फक्त कॉट आणि बेड झाल्यामुळं हॉस्पिटल पूर्ण होत नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठं डॉक्टर उपलब्ध नाही. परभणीमध्ये वुमन्स हॉस्पिटल आहे अध्यक्ष महाराज, तिथं फक्त एक व्हेंटिलेटर आहे आणि कालच झालं की माता मृत्यू आपल्याला कसं रोखता येईल, एक व्हेंटिलेटरवर बाल मृत्यू आपल्याला रोखता येईल का? म्हणून फक्त बेडची संख्या आली म्हणजे आपलं निकष पूर्ण झाला असं होत नाही. तर त्याच्यामध्ये असणारे डॉक्टर, त्याच्यामध्ये असणारे पॅरामेडिकल स्टाफ, त्याच्यामध्ये असे नर्सिंग स्टाफ हे आपण पूर्ण करणार, कधीपर्यंत पूर्ण करणार? आणि आमच्या परभणीला किंवा प्रत्येक जिल्ह्याला मॅमोग्राफी मशीन आपण उपलब्ध करून देणार का? हे माझे तीन प्रश्न आहेत. आणि जवळपास 45% डॉक्टर्स आज कमी आहेत अध्यक्ष महाराज, 45,000. तर त्या निमित्तानं आपण काही विशेष निधी उपलब्ध करून देणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुलजी पाटलांनी जे काही 3 प्रश्न विचारले, खरं तर आता हॉस्पिटल्स आपण सगळीच्या सगळी बांधण्यासाठी मगाशी आपण उत्तर पटोले साहेबांचे जे दिलेलं आहे त्याप्रमाणे कालबद्ध प्रोग्राम करतोय. 1400 ते 1500 डॉक्टर भरण्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये त्याची जाहिरात निघेल. BMSचे डॉक्टर आणि रेग्युलर डॉक्टरांच्या पदभरतीचा सुद्धा जाहिरात निघते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आरोग्याशी निगडीत अत्यंत महत्वाचा प्रश्न स्पेसिफिक अर्धा मिनिट राहिला. मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. माननीय मंत्री महोदय, प्राथमिक आरोग्य केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे, परंतु आपल्याकडून आदेश आलेले आहेत की नव्यानं मंजुरी दिलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांची वर्क ऑर्डर करू नये, त्यांना प्रमा देऊ नये. सांगली जिल्ह्यामध्ये फक्त 2च प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम सुरू आहे. त्यामुळं सांगली जिल्ह्यातील जी नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलेली आहेत त्यामध्ये झरे तालुका आटपाडी, शेटपळे तालुका आटपाडी, खरसुनी ग्रामीण रुग्णालय आहे, फेड ग्रामीण रुग्णालय, याला तुम्ही विशेष बाब म्हणून मान्यता देणार का? नंबर 1. 108 ही ॲम्ब्युलन्स अत्यंत प्रभावीपणे राज्यामध्ये रुग्णांची सेवा करते. माझ्या जत विधानसभा मतदारसंघामध्ये 108 ॲम्ब्युलन्स कमी पडतायत, तर त्याला नव्यानं तुम्ही एखादी ॲम्ब्युलन्स वाढवून देणार का? आणि MBBS डॉक्टर हे प्राथमिक आरोग्य केंद्रात असणं अत्यंत गरजेचं असताना माझ्या अतारांकित प्रश्नोत्तरांची यादी क्रमांक 1 ते 8 सभागृहाच्या पटलावर ठेवणे. बसून घ्या. महोदय, मी आपल्या अनुमतीने अतारांकित प्रश्नोत्तरांची यादी क्रमांक 1 ते 8 सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अतारांकित प्रश्नोत्तरांची यादी क्रमांक 1 ते 8 सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आल्या. सदरू याद्या विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री. बोला. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट एवढा होऊ दे, त्यांचं होऊ दे. थांबा त्यांचं होऊ दे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मुंबई बनावट पदवी प्रमाणपत्र घेतलेल्या डॉक्टरांचे परवाने रद्द करण्याबाबत या विषयावरील माननीय श्री बाळासाहेब थोरात व इतर विशेष यांचा दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी उत्तरित झालेल्या तारांकित प्रश्न क्रमांक 72,786ला अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री. ठीक आहे, पुढे घ्या, नंतर घ्या. हो दे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास अधिनियम 1976च्या कलम 170च्या पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक प्रशासन अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक प्रशासन अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय उद्योग मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961च्या कलम 55च्या पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांचा सन 2021, 2022 व 2022-2023 ह्या वर्षाचा अनुक्रमे 60वा व 61वा वार्षिक अहवाल सभागृहाच्या पटलासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
महिला व बालविकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग सुधारणा नियम 2011च्या नियम 12(1) अन्वये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांचे सन 2019, 2020 ते सन 2021, 2022 या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय कृषी मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र कृषी विद्यापीठ अधिनियम 1983 मधील कलम 55(3) अन्वये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली जिल्हा रत्नागिरी यांचे सन 2019-20 या वर्षाचे लेखे व लेखापरीक्षण अहवाल, त्याचप्रमाणे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचे सन 2020-21 या वर्षाचे वार्षिक लेखे व लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक लेखे व लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय रोजगार हमी योजना मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र रोजगार हमी अधिनियम 1977 मधील कलम 4च्या पोट कलम 3(4) अन्वये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र व राज्य रोजगार हमी योजना यांचा सन 2024-2025 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. एक मिनिट. अध्यक्ष महोदय, देतो. अध्यक्ष महोदय, मी काय माननीय अध्यक्षांच्या अभिनंदनाचा ठराव मी मांडतो. आपण अध्यक्ष झाल्यापासून अगदी विक्रमी तारांकित प्रश्न निपटारा झालेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतक्या लक्षवेधी यापूर्वी कधी झाल्या नव्हत्या, ज्या आपल्या काळामध्ये झाल्या. तितकेच औचित्य झाले. त्याचबरोबर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अनेकांना संधी मिळाली आणि नवीन सभासदांना, जे नवीन सदस्य आलेत त्या सर्वांना आपण चांगला न्याय दिला. याबद्दल हे सभागृह आपलं अभिनंदन करत आहे. धन्यवाद. अध्यक्ष महाराज, आमचे स्नेही नाना भाऊ बोला. नाना भाऊ. अभिनव पवारांनी जो प्रस्ताव आपल्याबद्दलचा मांडला त्याला माझं समर्थन करतोय अध्यक्ष महाराज. पण विशेष करून स्थगनच्या बाबतचा इश्यू महत्वाचा असा आहे की अध्यक्ष महाराज, आता कुठलंही मोबाईल ॲप आपण ओपन करा तर ऑनलाईन रमी हे आपल्याला पाहायला मिळते अध्यक्ष महाराज. आणि ऑनलाईन रमीच्या बाबतचं, कारण की बाकी राज्यात नाही आहे जेवढं आपल्या राज्यात आहे. काल 2 मुलांनी या ऑनलाईन रमीच्या माध्यमातून त्यांच्या आत्महत्या झाल्यात. अनेक तरुण महाराष्ट्रामध्ये यामध्ये गुंतलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महाराज, हा महत्वाचा विषय आहे, आपण एकमताने मांडू आपण सगळेजण. अध्यक्ष महाराज, हा जो मोठ्या प्रमाणात ऑनलाईन रमीचा जो प्रादुर्भाव या मोबाईलच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे, त्यामुळे तरुण सगळे बर्बाद होत चाललेले आहेत. तरुणाई त्याच्यामध्ये आत्महत्या करतात. काल झालेली ही घटना ही आम्हाला सगळ्यांसाठी, या आमच्या सगळ्यांसाठीच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रासाठी, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रासाठी हानिकारक आहे. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला विनंती आहे. सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोलेंनी जी आज माहिती सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर दिसून येते. त्या संदर्भात शासनाने गंभीर नोंद घेऊन यावरती उचित उपाययोजना त्वरित करावी. अशासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे. दिले ना निदेश. नरके साहेब. औचित्य नाही. अशासकीय ठराव. अशासकीय औचित्य समितीचे प्रतिवृत्त. बोला सुनील प्रभूजी बोला. अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री, गृहराज्यमंत्री या सभागृहामध्ये आहेत. आज संतोषनगर दिंडोशी या भागामध्ये जे डे केअर चालवलं जातं, पाळणा घर, त्याच्यामध्ये अनेक बालकं त्या ठिकाणी आपले पालक ठेवतात. आज 6 बालकांवरती त्या ठिकाणी अत्याचार झाले अशा पद्धतीची तक्रार दिंडोशी पोलीस ठाण्यात दिली गेलेली आहे. आणि हे जर सत्य असेल तर अशा माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि कुठच्याही पद्धतीने याच्यामध्ये दिरंगाई न करता चौकशी लवकरात लवकर करून ज्यांनी हे कृत्य केलंय त्या नराधमाला फाशी देण्यासाठी
म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून त्याला त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे आणि पुन्हा ही घटना मुंबई शहरात होऊ नये म्हणून सरकार कोणती काळजी घेणार आहे याची देखील दखल सरकारने घेणं आवश्यक आहे. शासनाने नोंद घेऊन त्वरित उचित कारवाई करावी. सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी जी माहिती दिलेली आहे आजच्या आजच त्या बाबतीमध्ये कठोर कारवाई करण्यात येईल. दोषींवरती सदर गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. आज आपण तिथं सरकारला सांगता निवेदन करा. आता कदम साहेब उभे झालेत पण आपण सांगून सुद्धा सरकार तिथं त्याला उभं होऊनही उत्तर देत नाही आणि निवेदनही देत नाही. अध्यक्ष महाराज काल मी महत्त्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात महाराष्ट्राची बदनामी होत आहे. मंत्रालय नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि राज्याचे महत्त्वाचे कागद गोपनीय कागद या एंटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची मला कोणाचं चरित्र करा माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे. मला ते दाखवायचं नाही आहे तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज. मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवून टाकू तुमचं सरकारचं मत असेल तर. पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज. काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार पण काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय नाशिक ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं अध्यक्ष महाराज आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज. तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज जे काही चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज. परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहीत असेल की मी एका मुद्द्यावर आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांना देतोय. तुम्ही म्हणाला मला कागद द्या. अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज. का अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला गरीब लोकांना अध्यक्ष महाराज या पद्धतीचं या अधिवेशनात जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदनं करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदनं या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो. त्या निर्णयाला माझा विरोध नाही. अध्यक्ष महाराज जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याला या पद्धतीनं आपण ढकलून ते अगर सरकारला या पद्धतीने म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे. गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज. आता हे जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस आहे अध्यक्ष महाराज. ते ठीक त्यालाही कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज. गरिबाच्या तोंडात घास जात नाही. हनी ट्रॅप सारखा मोठा विषय त्याचा सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज. आणि मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं अध्यक्ष महाराज माझं माहिती आहे नाशिक मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्रबिंदू आहेत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे मला अध्यक्ष महाराज गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज गंभीर बाब आहे. शासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे. अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे अध्यक्ष महोदय बसा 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 ठीक आहे. सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदनं उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे. एक मिनिट शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का? होय अध्यक्ष महोदय. नाशिकचं हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे. राठोड कसं होय म्हणू शकतात त्याला? अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं. नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे. आपण सांगा तुम्हाला सगळी नावं माहित आहेत का अध्यक्ष महोदय? ती सगळ्यांची नावं आहेत अध्यक्ष महोदय. आपण या बाबी गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे. चला बस झालं आता चला पुढे जाऊ. काय करा
मी उभा राहिलो की तुमची पुढे जाता म्हणून मी उभाच राहत नाही हल्ली. तुम्ही उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागतं. बसा, बसू. पुढे जाऊ ना आता. असं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत. मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी काल मीडिया समोर जाहीर विधान केलंय की नाशिकच्या माणसानं सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसांनी सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृहराज्यमंत्री म्हणतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे. तुम्ही सभागृहाची दिशाभूल करत नाही ना दोघे जण? अध्यक्ष महोदय, हे मला सांगायचं आहे एवढ्या गंभीर प्रश्नावर, म्हणून मी उभा राहिलो, नाही तर मी उभा राहिलो नसतो. बोला मंत्री महोदय. काय महोदय, मी ज्या केसच्या बद्दल माहिती दिली, मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅपच्यावर तक्रार नव्हती. ती तक्रार वेगळी होती आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे, ज्यांच्याविरुद्ध तक्रार दिलेली आहे, दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तक्रार मागे घेतली गेली. इतकं सिंपल आहे. ही तक्रार हनी ट्रॅपची नव्हती. आता बास झाला. आता किती वेळ तुम्ही याच्यावर घालवणार आहात? महोदयांच्या ठीक आहे, चला पुढे चला. अध्यक्ष महोदय, नरके साहेब बोला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने त्यांनी उत्तर दिलं नाही, स्पष्टीकरण दिलं. ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सादर करतो. शुक्रवार दिनांक 18 जुलै 2025 रोजीच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमात दाखविण्यात येणाऱ्या अशासकीय ठरावांना व अशासकीय विधेयकांना द्यावयाचा वेळ ठरविण्याकरता समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजाची एकूण 2.5 तासाचा वेळ उपलब्ध आहे. त्यापैकी विधानसभेकडे पूर्वप्रस्तावाकरता असलेल्या 2 अशासकीय विधेयकांना 4 मिनिटे, तसेच विचारात असलेल्या 2 अशासकीय विधेयकांना 13 मिनिटे तर उर्वरित 120 मिनिटांच्या वेळ पुढील प्रमाणे अशासकीय सदस्यांना देण्यात यावा. 1. डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 103 20 मिनिटांपेक्षा जास्त नाही. 2. धनंजय मुंडे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 33 20 मिनिटांपेक्षा जास्त नाही. 3. राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 43 20 मिनिटांपेक्षा जास्त नाही. 4. राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 39 20 मिनिटांपेक्षा जास्त नाही. 5. ॲडव्होकेट पराग आळवणी विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक 50 20 मिनिटांपेक्षा जास्त नाही. तुम्ही बसा, मी तुम्हाला लगेच संधी देतो. श्री प्रशांत ठाकूर यांचा ठराव क्रमांक 151 20 मिनिटांपेक्षा जास्त नाही. यापैकी कोणत्याही ठरावाचा वेळ वाचल्यास तो त्यापुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात यावा अशी ही समिती शिफारस केली आहे. अशासकीय विधेयके आणि ठराव समितीच्या तिसरे प्रतिवृत्त सभागृहास सादर झाले. अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे. प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रतिवृत्त संमत झाला. बोला. मला पॉइंट ऑफ प्रोसिजरवरती बोलायचं आहे. बोला. अध्यक्ष महोदय, काल सभागृह संपत असताना तालिका अध्यक्षांनी सांगितलं की उद्या सभागृह 9:30 वाजता भरेल. ते अडेंडम काढून आपण 9चा वेळ केलेला. ऐकून घ्या ना, मला संपू तर द्या. ते का ते सीटचा अवमान होत आहे म्हणून मला जमत नाही. एकदा दिल्यानंतर 9:30 वाजता आणि लक्षवेधी घेण्यात येईल असं त्यांनी जाहीर केलं होतं. रात्री 1 वाजतापर्यंत कार्यक्रम पत्रिका छापण्यात आली नव्हती. At a time when you are trying to give the justice, if these people are going to behave in such way, how the things are going to work? अध्यक्ष महोदय, मला फक्त हेच करायचं, एक प्रोसिजर काढायचा मुद्दा यासाठी आहे की माझा अर्ध्या तासाची चर्चा लावण्यात आली होती आणि त्या अर्ध्या तासाची चर्चामध्ये मी पार्टिसिपेट होऊ शकलो नाही कारण मला माहिती मिळाली नाही. म्हणून ही अर्ध्या तासाची चर्चा आज सभागृह संपल्यापर्यंत किंवा उद्या तुम्ही लावणं अशी मला ठीक आहे. बोला की उद्या, आज की उद्या.
आज सकाळी 9 वाजता, 1 मिनिट बसून घ्या, बसून घ्या खोसकर साहेब, बसून घ्या, अहो बसून घ्या. काल सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी आजच्या कामकाजासंदर्भात तालिका अध्यक्षांनी काही घोषणा केलेली. त्यानंतर माझ्या दालनात ज्या वेळेला मी कार्यक्रम पत्रिका बघितली तेव्हा आपण अडेंडम काढून ती ऑर्डर ऑफ द डेमध्ये 9 वाजता चर्चा सुरू करणार असे निर्देश दिलेले. त्याच्या अनुषंगाने ऑर्डर ऑफ द डे आपण रात्री उशिरा असेल, परंतु ठीक आहे उशिरा असेल, परंतु आपण ती लोड केलेली. तर हे झाल्यानंतर सकाळी 9 वाजता अर्धा तास चर्चा आपण घेतलेल्या, त्यात एक अर्धा तास चर्चा मला वाटतं झाली, 2 झाल्या आणि उर्वरित 1-2 ज्या राहिलेल्या त्या आपण आजच्या कामकाजाच्या मध्ये घेणार असं सांगितलेलं. त्या आपण चर्चा आज घेऊ नाहीतर उद्या घेऊ, पण अधिवेशन संपण्यापूर्वी त्यात उरलेल्या 1-2 ज्या अर्धा तास चर्चा असतील त्या आज किंवा उद्या आपण घेऊ. चला शेलार साहेब आपण निवेदन करा, त्यानंतर सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांकडनं उत्तर घ्यायचं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहास आपल्या परवानगीने निवेदन करू इच्छितो. खरं तर योगायोग इतका चांगला आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात 18 दिवस राहून विविध प्रयोग करून शुभांशु शुक्ला हे पृथ्वीवर परत आले आणि एका अर्थाने केंद्रीय कॅबिनेटने सुद्धा काल याच्यावर ठराव संमत करून भारताच्या भावी मानवी अवकाश मोहिमेची सुरुवात झाली अशा भावना व्यक्त करून ज्ञान विज्ञान या विषयावर आता रुची आणि जनतेची ओढ वाढवण्याच्या बद्दलची भूमिका घेतली आहे. अध्यक्ष महोदय, थोर शास्त्रज्ञ जयंत नारळीकर विज्ञान व नाविन्यता उपकेंद्र ही महाराष्ट्रातील योजना आज घोषित करण्याला मला अतिशय आनंद होतोय. अध्यक्ष महोदय, भारतीय राज्यघटनेत नागरिकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे हे एक मूलभूत कर्तव्य मानले आहे. या पार्श्वभूमीवर शालेय वयातील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड व कुतूहल वाढवण्यासाठी राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगामार्फत 2015 पासून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यांमध्ये विज्ञान व नाविन्यता उपक्रम केंद्र स्थापन केली आहेत. अशा प्रकारची सर्व केंद्र शालेय शिक्षणाशी संबंधित सक्षम शैक्षणिक संस्था यांच्या भागीदारीतून आणि राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषदेचे नेहरू सायन्स सेंटर असेल, होमी भाभा सेंटर फॉर सायन्स एज्युकेशन असेल, मुक्तांगण एक्सप्लोरेटरी आणि विज्ञान आश्रम यांच्या माध्यमातून उभारण्यात आली आहे. शालेय शिक्षण कार्यक्रमाला हा पूरक कार्यक्रम असून विज्ञान शिक्षणासाठी पोषक वातावरण निर्माण करण्यास मदत करतो. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एक विज्ञान आणि नाविन्यपूर्ण उपकेंद्र उभारणे आवश्यक आहे. हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षात साध्य करण्याचा शासनाचा मानस आहे. विज्ञान व नाविन्यता उपक्रम केंद्रामधून विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष अनुभव, प्रयोग, मॉडेल्स, रोबोटिक्स, 3D प्रिंटिंग अँड कोडिंग इत्यादीचा परिचय करून दिला जातो. यामधून वैज्ञानिक समज व कौशल्य विकसित होतात आणि ज्या वयामध्ये कुतूहल व सृजनशीलता आणि संवादी कौशल्य आवश्यक असतात ती वाढतात. शिक्षकांना प्रशिक्षण व शैक्षणिक साधन सामुग्रीचा उपयोग मिळतो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध होते. महाराष्ट्र राज्यात विज्ञान व नाविन्यता उपक्रम केंद्र आतापर्यंत 7 जिल्ह्यांमध्ये वारणानगर, प्रवरानगर, अमरावती, सातारा, बारामती, देवरुख या ठिकाणी सुरू केले असून नांदेड, अकोला व परभणी या 3 जिल्ह्यात केंद्र सुरू करण्याचा काम प्रगतीपथावर आहे. यामध्ये लाखो विद्यार्थी, शिक्षक व नागरिक सहभागी झाले आहेत. याचे अनुभव सकारात्मक असून विद्यार्थी आणि शिक्षकांकडून विशेष प्रतिसाद लाभला आहे. सदर विद्यार्थी हिताचा कार्यक्रम आता राज्य सरकारने संपूर्ण महाराष्ट्रभर 5 वर्षात प्रत्येक जिल्ह्यात योजनेच्या स्वरूपात राबवण्यात येण्याचा निर्णय केला आहे आणि म्हणून विज्ञान क्षेत्रात अमूल्य योगदानाबद्दल थोर शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचे नाव देऊन या कार्यास मानवंदना अर्पित करीत आहोत. आणि म्हणून केंद्राला आतापर्यंत दिलेल्या भेटी हे 2,73,838, शिक्षक प्रशिक्षणार्थीचा लाभार हा 2,728 आणि विद्यार्थी केंद्रित कार्यक्रमाचा लाभार्थींची संख्या
ही 60,980 आहे. आणि म्हणून या पद्धतीचा कार्यक्रम हा राष्ट्रीय शिक्षण धोरण याचं योगदान आहे. आगामी योजनेमध्ये 23 जिल्ह्यांमध्ये 28 नवीन टेक्नॉलॉजी लॅब्स उभारण्याचं उद्दिष्ट आहे. 5 वर्षामध्ये यासाठी आपण 192 कोटी रुपये खर्च करणार आहोत. याची अंमलबजावणी नियंत्रण करण्यासाठी एक व्यावसायिक चमू निर्माण करणार आहोत. आणि म्हणून संपूर्ण विद्यार्थी, शाळा, शिक्षक आणि समाजाच्या ज्ञानवृत्तीचे केंद्र म्हणजे थोर शास्त्रज्ञ जयंत नारळीकर विज्ञान व नाविन्यता उपकेंद्र हे राज्यभर सर्व जिल्ह्यात करण्याची ही योजना त्या ठिकाणी शासनाने घेतली. ते आपल्या माध्यमातून निवेदनाद्वारे मी स्पष्ट करत आहे. धन्यवाद. बरं, एक मिनिट. आता आपण सन्मान्य उपमुख्यमंत्री उत्तर देण्यात ते घेऊ. त्यानंतर लक्षवेधी सूचना या केवळ 1 तास घेतल्या जातील, जेवढ्या होतील तेवढ्या. आणि मला प्रायोरिटी अंतिम आठवडा प्रस्तावाला द्यायला लागेल. औचित्य आपण आता नाही, उत्तरानंतर प्रयत्न करू. मध्ये एक 20 मिनिटात औचित्य संपू. आणि औचित्य जेवढे 25 बॅलेट प्रमाणे आले असतील तेवढेच घेण्यात येतील, त्याच्या व्यतिरिक्त घेणार नाही. अध्यक्ष महोदय, बाकी बिझनेस करायचा आहे की नाही? प्रस्तावावर अंतिम आठवडा नाही घ्यायचा आहे का? या ठिकाणी अनेक विधानसभा सदस्यांनी चर्चेत भाग घेतला. संजय केळकर, अमिन पटेल, दिलीप लांडे, आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड, चेतन तुपे, प्रशांत बम, नितीन राऊत, राहुल पाटील, सुलभाताई खोडके, जयंत पाटील, अतुल बातकळकर, किरण लामटे, वरुण सरदेसाई, मीर कोटेचा, ज्योती गायकवाड, रोहित पवार, मनीषा चौधरी, हिरामन खोसकर, रईस शेख, चरण सिंग ठाकूर, बाबासाहेब देशमुख, मनोज जामसुदकर, अभिजित पाटील, आनंद नर, बाबाजी काळे, संजय दरेकर, अरुण खान, महेश सावंत, गजानन लवटे, प्रवीण स्वामी. आहे ना भास्कर जाधव? घेतलं मी आधी, विसरले तुम्ही. अनेक सदस्यांनी, काही लोकांची नावं राहिली असतील, परंतु या ठिकाणी सगळ्यांनीच 293 मध्ये अनेक मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, गृहनिर्माण आणि नगरविकास विभागावर यामध्ये चर्चा झाली आहे. आणि काही सत्ताधारी आणि विरोधी पक्षाकडून, दोन्हीकडून, वडेट्टीवार साहेब आले आहे, दोन्हीकडून सूचना आल्या. मी सर्वच सदस्यांचे आभार मानतो. आणि अधिवेशनाच्या सुरुवातीलाच आम्ही सांगितलं होतं की या ठिकाणी विरोधी पक्षाकडून उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांना शासनाच्या माध्यमातून उत्तरं दिली जातील. आणि भास्करराव, संख्या कमी असली तरी आम्ही कधी असं कुणाला कमी लेखत नाही. त्यामुळे तुम्ही प्रत्येक सदस्याने विचारलेला प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याला उत्तर देणे ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे मुद्द्यांकडे कुठलंही दुर्लक्ष करणार नाही. खरं म्हणजे सभागृहामध्ये विविध विषयांवर चर्चा होत असताना लोकांच्या प्रश्नांवर, समस्यांवर या ठिकाणी अभ्यासपूर्ण प्रश्न काही लोकांनी विचारले, पण काही लोकांनी फक्त म्हणजे सभागृहामध्ये आरोप प्रत्यारोप करण्याचं काम केलं तरीसुद्धा ठीक आहे. आणि काही लोकांनी अर्धवट माहितीच्या आधारे देखील मुद्दे या ठिकाणी मांडले. तर त्यामध्ये तरीसुद्धा जे प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याला उत्तर देण्याचं काम या ठिकाणी माझं आहे. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये देखील, निवडणुकांच्या बाबतीत देखील चर्चा या ठिकाणी उपस्थित केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नसल्याने या संस्थांवर काही वर्षांपासून शासनाचं नियंत्रण आहे आणि प्रशासक नेमल्यामुळे कामं होत नाहीत, असं विजय वडेट्टीवार साहेबांनी देखील मुद्दा उपस्थित केला. परंतु आपण या ठिकाणी राज्यघटना मानतो, संविधान मानतो आणि त्यामुळे या घटनेच्या चौकटीमध्ये राहून आपल्याला विजयराव काम करावं लागतं. आणि म्हणून आपणही राज्यघटनेचा, संविधानाचा आदर करतो. आणि म्हणून सरकारच्या मनात आलं म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रोखून धरल्या असं काही झालेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो विजय भाऊ आणि भास्करराव, आपल्याला याने विजयरावांना पण, की राहुल वाघ विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने 20 ऑगस्ट 2022 रोजी निवडणूक प्रक्रियेला जैसे ते ठेवण्याचे आदेश दिले होते.
आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण राज्य शासन नाही तर राज्य निवडणूक आयोग घेत असतो, हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगाला निवडणुका घेणं शक्य झालं नाही. आणि त्यामध्ये ओबीसी आरक्षण महत्त्वाचा मुद्दा होता आणि ओबीसीला आरक्षण मिळालं पाहिजे या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये, ही आपल्या सगळ्यांचीच भावना आहे. आणि त्यामुळे सरकारने देखील जे काही प्रयत्न केले आपल्याला माहीत आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे, टिकवलं पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न केले आणि त्यामध्ये यशही आलं. आणि म्हणून 6 मे 2025च्या एका आदेशानुसार अध्यक्ष महोदय सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुका घेण्याबाबत निर्देश दिलेत आणि त्याप्रमाणे निवडणुका होतील. आणि ओबीसीला न्याय न देता निवडणुका होणं तुम्हालाही अपेक्षित नव्हतं आणि आम्हालाही नव्हतं. त्यामुळे या आरक्षणाशिवाय निवडणुका कोणालाही नको आहेत आणि नको होत्या आणि त्यामुळे या निवडणुका आता होतील. निवडणूक आयोगाने देखील निवडणूक आयोगाने प्रोग्राम डिक्लेअर केला आहे. प्रोग्राम डिक्लेअर केला आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या प्रभाग रचनांचं काम देखील सुरू झालं आहे. आणि 10 जून 2025 रोजी नगर विकास विभागाने तसे आदेश देखील पारित केलेले आहेत. आणि सर्व प्रोग्रामप्रमाणे योग्य सर्व निवडणुका योग्य वेळी सगळ्या होतील. आणि विजयरावांना सगळं माहीत होतं, परंतु तरीसुद्धा त्यांनी ते मुद्दा आणि ओबीसीचा मुद्दा तुम्ही नेहमी महत्त्वाचा मांडलेला आहे की ओबीसीला यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि यामध्ये ओबीसीला आरक्षण त्यामध्ये असलं पाहिजे. आणि त्यामुळे आणि कोणी दुसऱ्या लोकांनी कोणी लहान सहान पोरांनी बोललं ठीक आहे, पण तुम्ही नाही. हां हां नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांचा हा महाराष्ट्रातला विषय होता आणि आपल्या सुप्रीम कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली. आणि म्हणून विजयराव तुम्ही ज्येष्ठ सदस्य आहात आणि म्हणून निवडणुका झाल्या नसल्या तरी प्रशासक जे आहेत आपल्याला माहीत आहेत. प्रत्येक ठिकाणी नानाभाऊ प्रशासक काम करत होते आणि मला वाटतं आपण जर पाहिलं तर कामाची जी काय प्रगती आहे ती जर आपण जर त्याची माहिती घेतली तर कुठेही कुठलं काम थांबलेलं नाही. आणि त्याप्रमाणे विकास प्रकल्पांची कामं देखील अध्यक्ष महोदय फास्ट ट्रॅकवर सुरू आहेत. आणि म्हणून येत्या 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्याव्यात असा आदेश आहे. त्याप्रमाणे आपला प्रोग्राम जाहीर झालेला आहे आणि त्याप्रमाणे पुढचं काम सुरू आहे. मुंबईच्या विकासाबाबत देखील अनेक जणांनी या ठिकाणी मुद्दे उपस्थित केले आहेत, परंतु खऱ्या अर्थाने मुंबईचा भास्करराव जे काय आता 2.5-3 वर्षामध्ये आपण खरं म्हणजे प्रामाणिकपणे असं छातीवर हात ठेवून सांगा की मुंबईमध्ये बदल होतो आहे, मुंबईचा मेकओव्हर होतो आहे. आपण मुंबईचं जे काय आज विकास आपण पाहतोय तो आपल्याला जाणवतो आहे कोस्टल रोड माध्यमातून किंवा मी ते काय डिटेलमध्ये बोलतो. परंतु जे काही काम झालं आहे ते 2.5-3 वर्षामध्ये जे काम झालेलं आहे ते नक्की ॲक्सेप्ट केलं पाहिजे. आणि म्हणून मुंबईकरांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडले पाहिजे ही आमची भूमिका आहे सरकारची आणि त्याप्रमाणे आपण काम करतोय. खरं म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यानंतर मुंबईची खऱ्या अर्थाने जे काही डेव्हलपमेंट आज आपण पाहतोय, विकास जो पाहतोय आपण आणि विकास जो पाहतोय तो आणि जो कायापालट होतोय तो खऱ्या अर्थाने हे आहे. आणि त्यामुळे काही लोकांनी खूप टीकाही केली, परंतु आमच्यासाठी मुंबईकर फर्स्ट आहेत, मुंबईकर फर्स्ट आणि काही लोकांसाठी कॉन्ट्रॅक्टर फर्स्ट आहेत. त्यामुळे या ठिकाणी जी टीका केली आतापर्यंतच्या काळामध्ये जे काही केलं त्याची सगळी जंत्री माझ्याकडे आहे. आणि म्हणून मुंबईला भास्करराव आपल्याला मोठं करायचं आहे. मुंबई आपल्याला रस्ते चांगले करतोय, आपण सुशोभित करतोय, सगळ्या गोष्टी आहेत. याला मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री मी झाल्यानंतर मी आणि देवेंद्रजींनी चहलला बोलवलं. चहलला बोलवल्यानंतर मी सांगितलं हे जे रस्ते आहेत हे दर पावसाळ्यामध्ये खड्ड्यांमध्ये प्रवास का करावा लागतो, का तुम्ही काँक्रीटचे रस्ते करत नाही. तर चहल म्हणाले दरवर्षी आम्ही 50 किलोमीटर करतो. बोलो 50 किलोमीटर दरवर्षी करण्याचा काही नियम आहे का, काय तुम्हाला काय त्याचं बंधन आहे का. तर बोले नाही. मग आम्ही भास्करराव आदेश दिले 2 फेजमध्ये हे सगळे रस्ते झाले पाहिजे. आणि आता पहिला फेज जवळपास या डिसेंबरपर्यंत म्हणजे पुढच्या डिसेंबरपर्यंत संपेल. दुसरा फेज पण
डिसेंबर 27पर्यंत कंप्लीट होईल. आणि आता जे 31 मे नंतर रस्त्याची कामं बंद केलीत आणि ती रस्ते जे सेफ स्टेजला आणून ठेवण्याचं देखील आदेश दिले. आपण कुठेही अपघात होऊ नये, खड्ड्यामुळे लोकांना त्रास होऊ नये, हे सगळी आपण काळजी घेतलेली आहे. आणि यामध्ये आज आपण पाहतोय की जी रस्त्याची कामं कॉन्क्रीटची होत आहेत, या कॉन्क्रीटच्या रस्त्यांमुळे पुढचे 25-30 वर्ष रस्त्याला खड्डा दिसणार नाही आणि खड्डेमुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर MMRच्या आर्थिक आणि सर्वांगीण विकासासाठी MMRD आणि MMRDमध्ये मुंबई तेच काम करते. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये त्यांचा करार झाला. मुंबईसाठी मुंबईला आपण या ठिकाणी ग्लोबल फिनटेक कॅपिटल करण्याचा जो काही मोदीजींनी इकडे भाषणामध्ये सांगितलं, त्याची एक सुरुवात झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने मुंबई जागतिक फायनान्शियल कॅपिटल आहे, त्यामुळे ती मुंबईप्रमाणेच असली पाहिजे. आणि म्हणून मुंबईला इकॉनॉमिक हब करण्यासाठी नीती आयोगाबरोबर जी बैठक झाली भास्करराव, त्यांनी म्हटलं की $1 ट्रिलियन तुमचं जे गोल आहे, मी पुढे जाऊन सांगतो म्हणाले की मुंबई आणि MMRमध्येच फक्त $1.5 ट्रिलियन पोटेन्शियल आहे. आणि त्यामुळे त्याच्यावर देखील आपण काम सुरू केलेलं आहे. काही लोक नेहमी म्हणतात की मुंबई निवडणूक आले की मुंबई तोडणार, पण हे मुंबई तोडण्याचं काम नाही, मुंबई जोडण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि मुंबईला जगाशी जोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, हे आपलं मान्य केलं पाहिजे. हे समोर दिसतंय, समोर कामं दिसत आहेत. कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या आपल्या समोर आहेत. त्याच्या पार्श्वभूमीत इतिहासात मी जात नाही, कोणी बंद केल्या, कोणी काय केलं, कोणी थर्ड स्टेप घेतला. आम्ही त्याच्यामध्ये जेव्हा सरकार आल्यानंतर महायुतीचं ताबडतोब या ठिकाणी हे सर्व स्टे हटवले आणि त्याला कामाला चालना दिली. डबल मशिनरी लावली, डबल मॅनपॉवर लावायला सांगितली आणि काम जे वेगाने व्हायला पाहिजे ते आम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की राज्य सरकार प्रामाणिकपणे मुंबईसाठी जे काही करते आहे ते आपल्या समोर आहे. आणि म्हणून आगामी काळामध्ये अध्यक्ष महोदय, मुंबईचं GDP देखील दुप्पट होणार आहे. आणि या सर्व प्रकल्पांमुळे, या सगळ्या योजनांमुळे मुंबई या ठिकाणी नक्कीच एक बदल झालेला आपल्याला दिसेल. आणि काही लोकांनी याच्यामध्ये म्हटले की मराठी माणसासाठी काय केलं, मराठी माणसांना काय केलं, मराठी माणसांच्या नावाने आज गळे काढतायत. मी एवढंच सांगतो की गेल्या अनेक वर्षात मुंबईतला मराठी माणूस हा मुंबई बाहेर का फेकला गेला, तो बदलापूर, वांगणी, इकडे अंबरनाथपर्यंत गेला, इकडे वसई, विरार, नाला सोपाऱ्यापर्यंत गेला. हे कुणामुळे गेला याचा विचार करण्याची गरज आहे, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि आपल्याला मी सांगतो, आम्ही आत्ता या ठिकाणी मुंबईसाठी अभ्युदयनगर, BDD नगर, खाणके बिल्डिंग, ही किती लोक आहेत, ही लोक मुंबईच्या बाहेर गेली. डेव्हलपर काम घेतलं, सोडून दिलं. 10, 15, 20 वर्ष त्यांनी काम सोडलं. गोरेगावमधली पत्राचाळीतली 672 लोकांची घरं हडप करून ती जमीन अमराठी बिल्डरला विकून तो बिल्डरही पळून गेला. की किती लोक, कोणी ह्या करोडो रुपयांची माया गोळा केली, याचं देखील उत्तर देण्याची आवश्यकता आहे. BDD चाळीमध्ये अध्यक्ष महोदय 195 चाळीमध्ये 16,000 मराठी माणसं राहतात. आणि तिथल्या मराठी माणसांचा आक्रोश इतके वर्ष कानी पडला नाही, हा माझा सवाल आहे. आणि म्हणून हजारो मराठी कुटुंबांना संक्रमण शिबिरामध्ये ठेवण्यात आलं. खुराड्यासारखी घरं आहेत, काय परिस्थिती आहे याची कधी कोणी विचार केला? आणि तिथं ज्या पद्धतीने मध्ये राहणारे लोक मराठी नाहीत का? आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत, ह्या पहिलं दुसऱ्याकडे बोट दाखवताना 3 बोटं आपल्याकडे असतात, हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगेन की या संदर्भामध्ये आम्ही जे आता सरकारने या रखडलेले प्रकल्प, SRAचे प्रकल्प, धोकादायक इमारतींचे प्रकल्प क्लस्टरमध्ये घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि आपल्याला मी सांगतो, आता म्हाडामध्ये जवळपास क्लस्टर पुनर्विकासाला 1400 हेक्टर क्षेत्रावरील 21 क्लस्टर आम्ही मंजूर केलेले आहेत. आणि त्यामध्ये डेव्हलपर नाही, बिल्डर नाही, यामध्ये आता जे रमाबाई नगर घाटकोपरचं आहे, 17,000 घरं आहेत. तिथे कोण विकास करतोय? आता तिथे SRA आणि MMRDA करते.
भास्करराव 1 रुपया भाडं नव्हतं दिलं, मी स्वतः 160 कोटी रुपयाचे भाड्याचे चेक वाटून आलो तिथे, कधी मिळाले नव्हते. आज 17,000 लोकांचा पुनर्विकास त्या ठिकाणी होऊ घातलेला आहे. त्याचबरोबर जवळपास 21 क्लस्टर आपण करतोय आणि त्यामध्ये मग म्हाडा आणि SRA बरोबर MMRD आहे, सिडको आहे, MSRDC आहे, MIDC आहे, त्याचबरोबर BMCच्या मुंबई महापालिकेच्या हद्दीतले जे प्रकल्प आहेत, मुंबई महापालिकेने ते प्रकल्प हाती घ्यायचे म्हणजे JV मध्ये. त्यामुळे हे सगळे सरकारी प्राधिकरणं आहेत आणि म्हणून सरकारी प्राधिकरणं जी आहेत ते या ठिकाणी JV मध्ये काम करतील. त्यामुळे या बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं 40 लाख घरा मोफत द्यायची, काय आता आम्ही या सर्व मी जेव्हा मुख्यमंत्री होतो आणि आता देवेंद्रजीने आम्ही मिळून या ठिकाणी असा निर्णय घेतलेला आहे की ही सगळे जी रखडलेले SRAचे प्रकल्प, रखडलेले धोकादायक इमारतींचे प्रकल्प हे JV मध्ये करायचे आणि JV मध्ये हे शासकीय यंत्रणा ज्या आहेत त्यांनी करायचे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मोतीलाल नगर, गोरेगाव, GTB नगर, सायन समूह क्लस्टर डेव्हलपमेंट बरोबर याच्या निविदा प्रक्रिया देखील आपण काढलेल्या आहेत. त्या माध्यमातून सुमारे 4,900 भाडेकरूंना रहिवाशांचा पुनर्विकास होणार आहे. कामाटीपुरा, अभ्युदय नगर, काळा चौकी येथे समूह पुनर्विकासाच्या निविदा प्रक्रिया सुरू असून सप्टेंबर 2025 अखेर निविदा प्रक्रिया अंतिम करण्याचं नियोजित आहे. त्यामुळे 11,411 रहिवाशांना तिथं घरं मिळणार आहेत. आदर्श नगर, वरळी आणि वांद्रे रेक्लेमेशन येथे क्लस्टरच्या माध्यमातून 2010 रहिवासी आहेत, त्यांना देखील आपण निविदा प्रक्रिया त्याच्या हातात घेतलेली आहे. त्याचबरोबर वरळी, नायगाव आणि नामजोशी मार्ग येथे BDD चाळीचा पुनर्विकास प्रकल्प सुरू आहे. एकूण 15,600 रहिवासी तिथं राहत आहेत आणि त्यामुळे त्यापैकी वरळी येथे 556 सदनिकांचं वाटप 15/8/2025 रोजीपर्यंत करण्याचं नियोजित आहे. मी या तारखा पण मुद्दाम देतोय. आणि म्हणून एकूण सदनिकांपैकी 25% सदनिकांचं 3,989 या सदनिकांचं डिसेंबर 2025 पर्यंत आपण त्यांना घरं देण्याचं नियोजित करतोय. त्याचबरोबर पत्राचा इथं 306 सदनिकांचा ताबा देण्यात आला. 672 पुनर्विकसित सदनिकांचा ताबा 15/8/2025 रोजीपर्यंत देण्याचं नियोजित आहे. आणि म्हणून या ठिकाणी MMRD आणि SRA यांच्या संयुक्त भागीदारी जॉईंट व्हेंचरमध्ये हे प्रकल्प आपण राबवतोय. आणि म्हणून त्याचबरोबर मुंबई शहरातील धोकादायक घोषित सेस प्राप्त इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी म्हाडा अधिनियमामध्ये कलम 79 अंतर्भूत करण्यात आला असून त्यामध्ये पुनर्विकासाकरिता 6 महिने जमीन मालकास, त्यानंतर मालकाने पुनर्विकास प्रस्ताव न सादर केल्यास भाडेकरूंना 6 महिने मुदत देऊन त्यांनी प्रस्ताव सादर न केल्यास म्हाडामार्फत भूसंपादन करून पुनर्विकास करण्यात येईल. म्हणजे संधी देऊन देखील जर काम केलं नाही तर म्हाडा ते प्रकल्प टेक ओव्हर करेल आणि स्वतः म्हाडा त्या ठिकाणी पुनर्विकास सुरू करेल. आणि म्हणून मालक विकासकाने अर्धवट सोडलेल्या ज्या उपकर प्राप्त इमारतींचा पुनर्विकास जो आहे त्या बाबतीत देखील म्हाडा अधिनियम 1976 मधील 91 नुसार भूसंपादन करून पुनर्विकास करण्यात येईल. हे मी सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की हे जे काही रखडलेले प्रकल्प जे आहेत, हे रखडलेले प्रकल्प जर हे निर्णय घेतले नाहीत तर आणखी या ठिकाणी त्याला वेळ लागला असता आणि हे जे बाहेर गेलेले लोक हे बाहेरच राहिले असते. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही बिलकुल लोकांच्या बाजूने शासन निर्णय घेत आहे. आणि त्याचबरोबर मी एवढंच सांगेन की आता आपण ज्या म्हाडाने अजय चौधरी इकडे आहेत आणि 388 इमारतींचा पुनर्विकास जो आहे DCPR 2034 मधील नवीन तरतूद 3324 बाबत जे आपण निर्णय घेतला, यामध्ये आता जे 2 बिल्डिंग एकत्र आल्या तर त्याला 5% आपण ज्यादा FSI, 3 बिल्डिंग आल्या तर 8%, त्यापेक्षा जास्त बिल्डिंग एकत्र आल्या तर 15% आपण त्यामध्ये FSI ज्यादा देण्याचा देखील निर्णय घेतलाय. त्यामुळे त्या इमारतींचा पुनर्विकास शक्य होणार आहे. आणि म्हणून 388 इमारतींच्यासाठी देखील आपण 33/7 प्रमाणे एकदा झालेला पुनर्विकास त्याला पुन्हा 30 वर्षांनंतर काही
नियम नव्हता, पुनर्विकासाचा मार्ग खुंटला होता, तो देखील आपण ओपन केला आणि अगदी 33-7 प्रमाणेच त्याला त्याचे फायदे देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर दिलीप लांडे देखील यांनी 2008 पासून रखडलेले जे प्रकल्प होते त्याला देखील मला वाटतं आपण त्याला चाव्या पण दिल्या ना. 3200 घरांना चाव्या देखील किल्ल्या दिल्या आपण. त्यामुळे आपण हे सरकार जे आहे हे सरकार लोकांचं घरांचं स्वप्न पूर्ण करणारं सरकार आहे. मोदीजी देखील म्हणतात, आदरणीय प्रधानमंत्री, सर्वांसाठी घरं, हाऊसिंग फॉर ऑल, हे देखील ते धोरण जे घेतलेलं आहे भास्करराव, ते महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सगळ्यांना देतो एक एक करून. आणि म्हणून आज तुम्हाला सांगतो, त्याचबरोबर गिरणी कामगारांना देखील, आता तुम्ही विषय काढला म्हणून मी सांगतो, गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये देखील आपली बैठक झाली. कालिदास कोळंबकर इकडे आहेत आणि सगळे आपले मुंबईतले आमदार आहेत आणि त्यामध्ये देखील गिरणी कामगारांचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्याला कधीही कोणी हात लावला नव्हता, पण आपल्या महायुतीच्या सरकारमध्ये जवळपास 13,000 घरं त्यांना देण्याचं आपण, त्या जवळपास 4-5 हजार घरं तर त्यांना आपण दिली, चाव्या किल्ल्या देखील वाटल्या. आणि त्याचबरोबर मुंबई आणि MMR मध्ये त्यांना आता दूर जायचं नाही, पण त्यांनी सांगितलं मुंबईच्या लगत आम्हाला घरं पाहिजे. आता मुंबईच्या देखील SRA प्रकल्पामध्ये त्यांना एक आपण जादा इन्सेंटिव्ह देऊन, समजा 500 घरं बांधणार असतील तर त्यांनी 700 घरं बांधावी आणि 200 घरं त्या गिरणी कामगारांना ठेवावीत. धोकादायक इमारती क्लस्टरमध्ये देखील अशीच उपाययोजना आपण केली, जादा इन्सेंटिव्ह देऊन त्यांना जादाची घरं जी उरतील ती त्यांना द्यावी. त्याचबरोबर PAP आणि यासाठी आपण जे राखून ठेवतो त्यातला 1/3 हिस्सा देखील गिरणी कामगारांना मिळाला पाहिजे, हा देखील आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर पूर्वी रेंटल हाऊसिंग होतं, रेंटल हाऊसिंग नाही तर आता अफोर्डेबल हाऊसिंगच्या माध्यमातून आपण ती पुन्हा स्कीम सुरू करतो आणि त्यामधून देखील निर्माण होणारी घरं आपण गिरणी कामगारांना देणार आहोत. आतापर्यंत गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये फक्त लोकांनी आंदोलनं केली, आंदोलनं करायला लावली, परंतु आम्ही प्रत्यक्ष त्यांना घरं दिली, किल्ल्या दिल्या. आणि आता 1 लाख लोकांचा ॲपच्या माध्यमातून आम्ही सर्वे केला. आतापर्यंत अशा प्रकारचा सर्वे कुणी केला नव्हता, तो सर्वे देखील केला आणि त्याचा अधिकार जो आहे तो आम्ही त्याची जे गिरणी कामगार, पात्र गिरणी कामगार या ठिकाणी किती लोक आहेत याची नोंद केलेली आहे. आणि म्हणून गिरणी कामगारांना देखील हे सरकार घरं दिल्याशिवाय राहणार नाही. वेगवेगळ्या माध्यमातून जवळ म्हणजे मुंबईमध्ये आणि मुंबई लगत ज्या ज्या ठिकाणी घरं निर्माण होतील, निर्माण करण्याचं आम्ही जे काही धोरण हे केलेलं आहे त्याला जादा इन्सेंटिव्ह देऊन, जादा FSI देऊन, अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करतोय. आणि म्हणून यामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील देखील काही अतिक्रमणधारकांच्या पुनर्वसनाबाबतीमध्ये देखील या ठिकाणी प्रश्न विचारला होता. यामध्ये आदिवासी कुटुंब 2000 आहेत, आदिवासी कुटुंब 2000 आहेत आणि त्यांना देखील 93 एकर शासनाची जमीन आहे, त्या ठिकाणी आपण त्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर त्यांच्या आदिवासी कल्चरप्रमाणे ती घरं बांधली जातील, त्यांना टॉवरमध्ये ते राहू शकत नाही आणि त्यामुळे त्यांच्याप्रमाणे आपण ती घरं देतो. त्याचबरोबर 25,000 जी घरं आहेत त्यांना देखील त्या आजूबाजूलाच या ठिकाणी 5 किलोमीटरच्या आतमध्ये त्यांना बाहेर जास्ती दूर जावं लागू नये म्हणून त्यासाठी देखील आपण त्यांच्यासाठी देखील एक योजना आपण आखलेली आहे. त्यामुळे एकतर संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये जे अतिक्रमण आहे ते निघेल, जंगल जे आहे ते मोकळं होईल आणि त्यांचा देखील पुनर्विकास होईल. आणि म्हणून निसर्गाचं देखील जे काय जो संरक्षण आहे, पर्यावरणाचं रक्षण आहे, फक्त बोलून नाही तर आम्ही करून दाखवतोय. आणि म्हणून ह्या सगळ्या भास्करराव जे मी बोलतोय त्याचा निर्णय घेतलेला आहे, नियोजन केलेलं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की मला याच्यामध्ये टीका टिप्पणी करण्यामध्ये स्वारस्य नाही आहे, यांना घरं देण्यामध्ये स्वारस्य आहे. आणि म्हणून या त्याचबरोबर NDZचा जो एक काही विषय काढला होता, NDZ मध्ये देखील आपण कोणी म्हणाला खूप FSI देणार आहेत
तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय, ग्लोबल एक FSI आपण ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पण जे कोण ज्या हाताला रोजगार मिळेल IT, ITES यासाठी आपण त्यामध्ये एक ग्लोबल FSI करतोय आणि त्याचबरोबर तिथं जे काही नैसर्गिक सगळं जे काही आहे, मँग्रोव आहे, पाणतळ आहे, वॉटर बॉडीज आहेत, नॅचरल एरिया आहे, हा सगळा प्रोटेक्ट करणार आणि तो नॅचरल एरिया म्हणून तो डिक्लेअर करणार आणि त्यानंतरच या ठिकाणी आपण हे करतोय आणि त्यामुळे NDZ मध्ये काही जे काही स्लम आहेत आणि झोपडपट्ट्या आहेत आणि अनेक वर्षापासून NDZ मध्ये झोपडपट्टी धारक राहत आहेत, त्यांचा पुनर्विकास देखील या ठिकाणी SDZच्या माध्यमातून या ठिकाणी करता येईल आणि म्हणून त्याला देखील चालना मिळेल. त्यांचा रखडलेला जो पुनर्विकास आहे, हा रखडलेला पुनर्विकास देखील या ठिकाणी मार्गी लागेल. त्याचबरोबर हा एक विषय निघाला वन थर्डचा कापड गिरण्यांच्या जागेचा. भास्करराव, हा निर्णय 2003ला झालेला आहे, 2003ला झाला आहे आणि म्हणून तरीसुद्धा या ठिकाणी आपण जुन्या इमारती आणि चाळी ज्या होत्या त्या चाळीचा पुनर्विकास याला प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने अधिनियम 35(7) मध्ये नियमावलीच्या धर्तीवर, अन्य नियमावलीच्या धर्तीवर आपण सुधारणा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि त्यासंबंधी महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966चं कलम 37(1) क अन्वये फेरबदलाच्या सूचना निर्गमित करण्यात येत आहेत आणि सदर सुधारणांमुळे कापड गिरण्यांच्या जागेवरील जुनी घरं आणि चाळींच्या पुनर्विकासाला चालना मिळेल, हे देखील आपण केलेलं आहे आणि म्हणून गिरणी काही म्हणजे आपण गिरणी कामगारांना, सर्व गिरणी कामगारांना सामावून, पात्र गिरणी कामगारांना सामावून कसं घेता येईल याचा सगळा पूर्णपणे प्लॅनिंग केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो. त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या हद्दीमध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत, NTCच्या चाळी याच्यात घेतल्यात, आपण घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे या सगळ्या जे काय त्यामध्ये देखील 64 झोपडपट्टी पुनर्वसन योजनाखाली राबविण्यासाठी मुंबई महापालिकेला आपण प्राधिकृत केलेलं आहे. त्यांच्या हद्दीतल्या ज्या काही झोपडपट्ट्या आहेत त्या त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम 1966चे कलम 154(1) अन्वये त्यांना आपण 28/3/2025 रोजी निर्देश निर्गमित केलेले आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेत देखील, मुंबई महापालिकेच्या हद्दीतल्या स्लम आहेत त्याचा देखील विकास होईल आणि त्याचबरोबर नवीन गृहनिर्माण धोरण आपण आणलं. नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, त्याचबरोबर नोकरदार महिलांसाठी घरं, स्टुडंट हॉस्टेल, या ठिकाणी गिरणी कामगार त्याच्यात देखील आपण घेतलेला आहे. आपण डबेवाला मुंबईतला त्याचाही विचार करतोय नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये. हे सर्वसामान्य लोक आहेत, या सर्वसामान्य लोकांना मुंबईमध्ये घरं घेणं शक्य होत नाही आणि म्हणून त्यांचा देखील विचार आपण नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे सगळं जे आहे आपण त्यात सगळे म्हणजे जे मी आता म्हणालो, जे इथं घरं मिळत नाहीत म्हणून काही लोक दुसरीकडे जातात आणि म्हणूनच मुंबईमध्ये मुंबईकर, मराठी माणूस हा राहिला पाहिजे यासाठी ह्या सर्व योजनांचं काम आपण करतोय आणि म्हणून नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये नवीन जी पॉलिसी आपण केलेली आहे या पॉलिसीमध्ये अनेक आपण बदल केलेले आहेत. त्याचबरोबर संरक्षण विभागाच्या जागेवर देखील जे काही घरं आहेत, स्लम आहेत, या बाबतीत देखील मी आपल्याला सांगतो की 27/2/2023 आणि 19/5/2023 संरक्षण मंत्र्यांना मी स्वतः मुख्यमंत्री असताना पत्रव्यवहार केलेला आहे. मी त्यांच्याशी स्वतः बोललेलो आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे काही अडथळे येत आहेत, आता ते प्रकरण हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये देखील आपण त्यासाठी शासन आपल्या ह्या सर्व केसमध्ये आपल्या बाजूने निकाल लागण्यासाठी प्रयत्न करते आणि त्याचबरोबर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेबांना देखील पुन्हा मुख्यमंत्री आणि आम्ही त्यांना विनंती करू आणि या सर्व पुनर्विकासामध्ये येणारे जे अडथळे आहेत हे अडथळे देखील दूर करण्याचं काम करू. मनीषा ताईंनी तो काय तिथला आपला त्यांचा रडार आणि याचा एक विषय होता, त्या बाबतीमध्ये देखील मी स्वतः राममोहन नायडू एव्हिएशन मिनिस्टर त्यांच्याशी देखील चर्चा आपली चालू आहे
आणि म्हणून या सगळं जे आहे मुंबईमध्ये ज्या काही केंद्र सरकारशी निगडीत जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही मिळून यासाठी प्रयत्न करू आणि त्या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर या ठिकाणी फनेल झोन जो आहे, फनेल झोनच्या संदर्भामध्ये देखील या ठिकाणी अनेक सदस्यांनी चर्चा केली. फनेल झोनमुळे हाईट रेस्ट्रिक्शनमुळे वरती जाता येत नाही, आपल्याला हाईट वाढवता येत नाही आणि त्यामुळे हे आपण फनेल झोनमधली घरं लाखो लोक राहत आहेत आणि फनेल झोन हा विषय अतिशय मुंबईकरांच्या दृष्टीने किती आमदार आहेत त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून फनेल झोनमध्ये भास्करराव आतापर्यंत कधी कुणीही, कारण फनेल झोन आहे त्याच्यावर आम्ही काय करणार असंच करून सगळे थांबले. परंतु आपल्या सरकारने, मी नगरविकास मंत्री असताना त्याला चालना दिली. आता मुख्यमंत्री काळामध्ये आता त्यामध्ये आम्ही असं ठरवलं आहे जेवढं वरती जाता येणार नाही तेवढा त्यांना TDR आम्ही देऊ आणि TDR देऊन तो TDR ते मार्केटमध्ये विकतील आणि त्यांना नो लॉस नो प्रॉफिटमध्ये ते फनेल झोनमधल्या घरांचा विकास करता येईल आणि त्यामध्ये देखील 50% प्रीमियम आहे. काही लोकांची मागणी आपल्या लोकांची होती हे प्रीमियम कमी करावा, तो प्रीमियम देखील 50%वरून म्हणजे 100%चा 50% केला आहे, परंतु 50%चा देखील 10% करावा अशा प्रकारची मागणी होती. ती 10% आपण करतोय आणि त्यामुळे त्यांचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. त्यामध्ये देखील जो FSI आपण देतोय तो बेस वर देतोय आणि त्या पोटेन्शियलवर FSI पाहिजे अशी मागणी आपण काही लोकांनी केली होती आणि त्या बाबतीत देखील बेस प्लस इन्सेंटिव्ह यावर FSI देण्याचा निर्णय आपण घेतलाय. तर जवळपास त्यांचं पुनर्विकासाचं काम मार्गी लागेल आणि फनेल झोनमध्ये देखील लाखो लोक जे आज राहत आहेत त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार आहे ती देखील दूर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि त्यामुळे अशा मुंबईसाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण योजना करतो. युनिफाईड DCPRमध्ये अनेक बदल आपण केलेले आहेत आणि अनेक बदल आपल्याला जर करावे लागले तरीसुद्धा ते बदल केले जातील. कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी मुंबईमधला किंबहुना मुंबईतला पुनर्विकास, रखडलेला पुनर्विकास, त्यामध्ये नियम अटी शर्ती ज्या काही आपल्याला पुनर्विकासासाठी बदलाव्या लागतील ते सुलभ आणि सोप्या कराव्या लागतील ते करण्याचं देखील मानसिकता सरकारची आहे, जेणेकरून मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत येईल आणि मुंबईमध्ये तो आपल्या स्वतःच्या घरामध्ये राहू शकेल. हा सरकारचा निर्णय आहे आणि ते मला वाटतं हा एक लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय आणि म्हणूनच क्लस्टरच्या माध्यमातून क्लस्टर काय लोक म्हणतात स्टँड अलोन बिल्डिंग बांधली तर त्याला ओपन स्पेस मिळणार नाही, त्याला गार्डन मिळणार नाही, त्याला क्लब हाऊस मिळणार नाही, त्याला ग्राउंड मिळणार नाही, त्याला वैद्यकीय सुविधा मिळणार नाही आणि म्हणून क्लस्टरच्या माध्यमातून आपण SRAच्या योजना असतील किंवा धोकादायक इमारतींचं क्लस्टर केलं तर या सर्व योजना म्हणजे शहरामध्ये विकसित शहर अशा प्रकारची ही भूमिका सरकारची आहे क्लस्टरच्या माध्यमातून आणि त्यामध्ये देखील आपण जॉईंट व्हेंचर जे आहे आपल्या शासकीय प्राधिकरणं आहेत त्यांच्यासोबत आपण करतोय. त्यामुळे त्याचबरोबर आपले प्रवीण दरेकर यांनी देखील एक अहवाल सादर केलेला आहे स्वयंपूर्ण विकास, स्वतः सोसायटीने स्वयंपूर्ण विकास करायचा याला देखील शासनाने प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यामध्ये देखील छोट्या छोट्या ज्या इमारती आहेत त्या स्वयंपूर्ण विकासामध्ये विकसित होतील आणि ज्यांची घरं छोटी आहेत त्यांना मोठं क्षेत्रफळ मिळेल आणि त्याला देखील चालना देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सगळं जे काही शासनाने निर्णय घेतलेले आहेत हे आतापर्यंतच्या निर्णय, कोळीवाड्याच्या बाबतीमध्ये देखील आपण निर्णय घेतलेत. कोळीवाड्याचा पुनर्विकास झाला पाहिजे, त्याचा सर्व तिथल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर झाल्या पाहिजे आणि या सगळ्या ज्या काय ह्या अडचणी दूर करण्यासाठी युनिफाईड DCPRमध्ये जे बदल घडवायचे आहेत हे बदल घडवण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आपण करतोय आणि म्हणून धारावीचा देखील विषय काही लोकांनी घेतला आहे. धारावीमध्ये देखील 1,40,000 झोपड्यांचं सर्वेक्षण झालेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की जवळपास हा जो प्रकल्प आहे हा देशातला नाही जगातला मोठा प्रकल्प आहे आणि धारावीमध्ये काय परिस्थितीमध्ये लोक राहतात, कशी परिस्थिती राहतात बघा जाऊन.
त्या ठिकाणी गटारं बाहेर ओपन आहेत, शौचालयाच्या बाजूला लोक राहतात, घाण सगळं दुर्गंधी आहे, ते काय माणसं नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बिल्डरच्या घशात जागा घातली. अरे बिल्डरच्या घशात नाही, तो DRPला जागा देतो आपण. DRP म्हणजे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट, त्यामध्ये सरकार पण देखील भागीदार आहे. आणि त्यामुळे हे पहिलं तर समजून घेतलं पाहिजे की आपण सगळं जे काय करतो ते अदानीला देतोय, अदानीला देतोय अशी वस्तुस्थिती नाही आहे. त्या ठिकाणी आज सर्वेक्षण करून लोकांना कळलेलं आहे की बाबा इथं आमचा पुनर्विकास होईल. आणि या ठिकाणी मला एवढंच सांगा की अध्यक्ष महोदय, यामध्ये पूर्वी जो सेकलिंग नावाचा जो विकासक होता त्याला काढला कोणी, का काढला, कशासाठी काढला हे देखील सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की जे कोणी लोक राहत आहेत त्यांचं जीवनमान अतिशय वाईट आहे. आणि म्हणून अतिशय वाईट आहे. आणि म्हणून धारावीतल्या लोकांनी देखील स्वतःचा पुनर्विकास जो आहे हा कुणामुळे अडतोय, आपल्याला जीवनमान आपलं जर खऱ्या अर्थाने. आणि पूर्वी निर्णय जेव्हा घेतला पूर्वीच्या सरकारने, आम्ही यायच्या अगोदर, त्यावेळेस फक्त पात्र घरांना घर द्या म्हणून होता. आम्ही आल्यानंतर पात्र अपात्र सगळ्यांना घरं देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. म्हणाल त्याला एवढा TDR दिला, त्याची मोनोपॉली होईल. TDRला कॅपिंग नव्हतं, महायुती सरकारनं त्याला कॅप लावली. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची एकाची मोनोपॉली राहता कामा नये, हा देखील निर्णय आपण घेतला. आणि आता त्या ठिकाणी प्रत्यक्ष जी रेल्वेची जागा केंद्राकडून मिळाली तिथं प्रत्यक्ष भास्करराव, विजयराव काम सुरू झालेलं आहे, प्रत्यक्ष काम सुरू झालंय. जी रेल्वेची जागा मिळाली, का त्याला विरोध करायचा? आपल्याला मोठमोठे बंगले पाहिजे, चांगली घरं पाहिजे, सगळं पाहिजे आणि त्यांनी खितपत पडायचं त्याच्यामध्ये. आता जर घरं झाली 1.5 लाख 2 लाख, त्या घरांमध्ये तिथे व्यवसाय करतायत, किती मोठी इंडस्ट्री आहे, त्या ठिकाणी सगळे लोक रोजगार बघून बाहेरून बघायला लोक येतात, काय धारावी आहे. आता घरं झाल्यानंतर एक घर कमीत कमी 1 कोटीचं होईल. का त्या माणसाला आपण वंचित ठेवतो विकासापासून? आम्हाला कोणाशी डेव्हलपरशी घेणं देणं नाही, परंतु आज धारावीमध्ये 1, 1.5, 2 लाख लोक जी खितपत पडलेली आहेत, जी अतिशय दुर्गंधीमध्ये राहतात, नरक यातना भोगतात, त्यांच्याबद्दल कधी विचार होणार की नाही? आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये जी जमीन कोणाला आपण देतोय पुनर्वसनासाठी, डेव्हलपरला देत नाही, DRPला देतोय. DRP म्हणजे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट. आणि म्हणून या ठिकाणी जे काय आहे त्याचं प्रेझेंटेशन बघा. आणि माझी एवढीच इच्छा आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीने लोक राहत आहेत, ज्या घरामध्ये ते राहत आहेत, त्याच्या आजूबाजूची परिस्थिती बघा, तिथली रोगराई बघा, त्यांचं जीवन बघा, आणि मग ठरवा त्याला विरोध करायचा की काय करायचं. आणि म्हणून या ठिकाणी आज अनेक लोकांनी त्याला सहकार्य केलं. ज्यांना कळलं की या ठिकाणी रस्ते होतील, आज असे बोळ आहेत, बारीक बारीक बोळ, त्यामधून जाणार कसा? गणपतीमध्ये मी गेलो होतो, मला राहुल शेवाळे घेऊन गेले होते, कसे राहतात लोक, कसे तिथे जीवन जगतात, हा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, या ठिकाणी रेल्वेच्या जागेत काम सुरू झालंय. हा प्रकल्प जो आहे याचा मास्टर प्लॅन बघा आणि त्यानंतर टीका करा. आणि म्हणून मराठी मतदानाच्या आधी मराठी म्हणायचं मी आणि तू, आणि निवडून आल्यावर म्हणायचं मराठी माणसाला कोण रे तू. आणि अशी परिस्थिती आमची नाही आहे, असं आमचं नाही भूमिका. अरे त्याच्या मागे उभे राहा, त्याच्या पाठीशी उभे राहा, तर सांगा. आणि म्हणून हे सगळे साठे लोटे डेव्हलपर बरोबर झालेले कोणाचे आहेत याचा देखील विचार केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी फक्त एकदाच होतं ते, एवढं आवडला. आणि म्हणून एक आकाशवाणी एकदा होते आणि भरपूर बाकी आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने काय फक्त स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा राबवायचा एवढंच माहीत आहे. एवढं विजयराव तुमच्याबद्दल मी बोलत नाही, तुम्हाला मुद्दाम मी सांगतो की तुम्ही समजदार आहात. पोरं टोरं बोलली तर समजू शकतो, पण तुम्ही एवढं विरोधी पक्ष नेता मंत्री सगळे राहिलेले आहात
आणि म्हणून खोटे नाटे आरोप करणं हे सोडून दिले पाहिजे. अरे विकासाला चालना द्या. काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण? काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर काय होतं मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं. सगळे प्रकल्प बंद होते, कारशेड बंद होता, सगळे रस्ते बंद होते. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केला, सगळं काय होतं. आणि ह्याला हे तुम्हाला दिसतंय डोळ्यांनी समोर. आणि म्हणून मी बोलतोय जे केलं आम्ही. आणि त्याचबरोबर आणि बांगलादेशी रोहिंग्यांच्या पाठीशी कोण राहिलं? मराठी माणसाला ठेंगा दाखवण्याचं काम आतापर्यंत केलं. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, मुंबईमध्ये बांगलादेशी झोपड्या किती वर्ष सरकार, किती वर्ष सत्ता मुंबई महापालिकेची राबवली? कोणी त्यांना नळ कनेक्शन दिलं? कोणी त्यांना सुविधा दिल्या? हे सगळं आहे, हे सगळं आहे. आणि म्हणून मी यासाठी जास्त काय आरोप आपल्याला मला करता येत नाही, करू नये. आणि मी एवढंच सांगतो की भ्रष्टाचाराचे आरोप केले. कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता? अरे कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे, कोविडमध्ये कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथं पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे? आणि म्हणून मी एकच सांगतो, यामध्ये सांगा ना, हे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाले, कॉन्क्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा, हे करा. अरे बिलकुल करायलाच पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर 25 वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये. मग दरवर्षी दुरुस्ती करून, काळ्याचं पांढरं करून, त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं? अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत. बोलायला आम्हाला पण बोलायला येतं. मिठीमध्ये मिठीतला गाळ कोण काढतोय? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? दिनू मोरे नाही दिसला, मराठी माणूस नाही दिसला, दिनू मोरिया दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. आणि म्हणून बोलताना, आरोप करताना असे आरोप करा कि जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता. अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय. तुम्हाला सांगतो, कॉन्क्रीटचे रस्ते कधी बघायला मिळाले असते का? आज हा कोस्टल रोड सुरुवात केली BMCने, पण कोस्टल रोडला फास्ट कंप्लीट कोणी केला? अटल सेतू आता जातो ना नव्या मुंबईमध्ये आपण, किती मिनिटामध्ये? 15 ते 20 मिनिटामध्ये. हे सगळं आहे ना, हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या सगळ्यामध्ये पैसे घेण्याचं काम, भ्रष्टाचार करण्याचं काम हे सगळं आहे. मला त्याच्याशी म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं नाही. परंतु एवढंच आहे की जेव्हा तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता, त्या आरोप करताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. सगळे ऍक्टर दुन्यू मोरिया. कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा, शोधा. टेंडर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा. कोण आहे? सगळे बघा, यादी काढा. मग मराठी माणसाच्या बद्दल बोला. आणि मग मराठी माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं. मराठी भाषा असेल, अभिजात भाषेचा दर्जा असेल, विश्व मराठी साहित्य संमेलन असेल, सगळं असेल. जे केलं मराठी माणसासाठी ते खुलेआम केलंय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या एवढ्या वर्षामध्ये मुंबईची स्थिती जी आहे, एवढे पैसे असताना म्हणाले डिपॉझिट गेलं, डिपॉझिट संपलं, एवढी कामं करून सुद्धा भास्करराव या ठिकाणी एवढी कामं सगळी केली लाखो ह्याची, तरी सुद्धा ते डिपॉझिट कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे, ज्या पद्धतीने आरोप करतात तसं काही नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आरोप करून टाकायचे. त्याला महापालिका आयुक्तांनी देखील पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो
की ह्या सर्व ज्या आहेत, मगाशी योजना आपल्याला मी सांगितल्या, कुठल्या कुठल्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, SRAच्या योजना, म्हाडाच्या योजना, बंद पडलेल्या योजना कोणी सुरू केल्या. इथं जितेंद्र आव्हाड आले, आता जितेंद्र आव्हाड मंत्री होते, त्यांना विचारा, ते नगर विकास खातं माझ्याकडे होतं, जेव्हा यायचे फाईल घेऊन मी सही करायचो की नाही, ताबडतोब उभ्या उभ्या सही करायचो. आणि त्याचबरोबर अरे पॉझिटिव्ह घेतलं ना, त्याचबरोबर हो तुमची त्याचबरोबर मी आव्हाड साहेब तुमची स्तुती घ्यायला नाव घेतलं कसा. आताही करतात त्यांच्या फाईलवर आणि म्हणून अध्यक्ष महोदय करण्याची वेळ नाही, बरं पण 3:30 अध्यक्ष महोदय, रात्री 3:30 म्हणत नाही, पहाटे 3:30 म्हणतो. आणि म्हणून या ठिकाणी जे काम केलं ते काम बोलतंय, आणि काम बोलतंय म्हणूनच महायुतीला झालेल्या विधानसभेमध्ये लँडस्लाइड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. अरे मी इथंच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही यायच्या अगोदर, आव्हाड साहेब, तुम्ही यायच्या अगोदर सांगितलं किती प्रकल्प रखडले होते, ते आपण कसे नियमामध्ये बदल केले, त्याच्यामध्ये आपण कसे चालना दिली हे मी सांगितलं. आणि हजारो लाखो घरं आता या मुंबईमध्ये होतील. मुंबईकर जो बाहेर गेलेला आहे तो पुन्हा मुंबईत येईल, ही भूमिका आपली होती. आणि म्हणून या ठिकाणी होऊन जाऊ द्या, काय तुम्ही पण काय केलं, आम्ही पण काय केलं, सांगा ओपन आपली चर्चा होऊ द्या. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईसाठी, या मुंबईमध्ये आज मुंबईचे सफाई कर्मचारी अध्यक्ष महोदय मुंबई स्वच्छ करतात. खरा मुंबईचा हिरो सफाई कर्मचारी आहे असं मी म्हणायचो. डीप क्लीन ड्राईव्हला जायचो, नाले सफाईला स्वतः मुख्यमंत्री असताना मी गेलो, आणि तेव्हा त्यांच्या वसाहतींमध्ये मी गेलो. त्या वसाहती एवढ्या म्हणजे दुर्लक्षित होत्या. सर्व 26च्या 26 या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती, 2 वसाहती 3 वसाहती पूर्ण कंप्लीट झालं त्याचं काम. आता बघायला आपण गेलो तर समाधान वाटतं, कारण शेवटी जो मुंबई स्वच्छ करतो त्याचं घर स्वच्छ, त्याला सर्व सुविधा पाहिजे. 26च्या 26 सोसायट्या आपण सगळ्या ॲम्युनिटी तिथं देतोय, तिथं ग्राउंड देतोय, तिथं अभ्यासिका देतोय, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देतोय, सगळं देतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला मुंबईमध्ये, 250-300 ठिकाणी झाला ना असलम. आणि दुसरी गोष्ट, तिथं जे काही औषधं वगैरे आहेत, आता मला या ठिकाणी हे आलंय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी पुढील 4 वर्षासाठी 1106 कोटी रुपये खर्च करण्यात येणार. आणि त्याला बेसिक आणि ॲडव्हान्स अशा टेस्ट देखील त्याच्यामध्ये केल्या जातील. आणि म्हणून हे सगळं जे आहे, हे सगळं मुंबईच्या खड्ड्यांच्या तक्रारीचं ऑनलाईन पोर्टल कार्यान्वित केलेलं आहे. आणि खड्डे तपासणीसाठी IIT मुंबई यांच्याबरोबर भास्करराव करार केलेला आहे, IIT मुंबई बरोबर. म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम कोणालाही करता येणार नाही. आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय, या खऱ्या अर्थाने या सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती देखील चांगल्या झाल्या पाहिजे, यासाठी आपण काम सुरू केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांच्या मुलांसाठी आपण योजना सुरू केली. त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, परदेशी जाऊन शिक्षण घ्यायचं असेल, तरीसुद्धा मुंबई महापालिकेने एक योजना सुरू केली. सफाई कर्मचाऱ्याच्या मुलांनी काय सफाईच करावी असं काही नाही आहे. आणि म्हणून ती देखील योजना आपण करून घेतली. ही योजना सुरू करणं हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होतं. आणि म्हणून याबरोबर रस्ते जाऊ द्या, स्वच्छता जाऊ द्या, STPचे प्लॅन्ट आत्तापर्यंत 15-20 वर्षामध्ये मुंबई महापालिकेचा एकही STP प्लॅन्ट नाही. असलम आहे का? आता होतोय म्हणजे कोणी केलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी STPचं प्लॅन्ट नसल्यामुळे पूर्ण काळं प्रदूषित पाणी आपण समुद्रात सोडतोय.
समुद्र पूर्ण प्रदूषित होतोय. आता STP आपण प्लॅन सुरू केल्यामुळे या ठिकाणी समुद्रातलं प्रदूषण कमी होईल, पाणी निळं क्षार होईल, लोकांना त्याचा फायदा घेता येईल. का नाही केलं हे सगळं करण्याच्या गोष्टी होत्या. आणि म्हणून गेल्या 25 वर्ष 20 वर्ष जे काय सोन्याची अंडी देणारी कोंबडी असं समजून काही लोकांनी काम केलं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की मुंबई आहे आणि ही मुंबई राज्याची आणि देशाची खऱ्या अर्थाने आर्थिक राजधानी आहे. आणि म्हणून मुंबई आपल्याला मिळाली. आज तिथे बघा वरून जाताना ते सी लिंकवर कुठे परदेशात आलोय का असं भास होतो. सगळं आपण जे बनवलं तिकडं स्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर आज त्याला खऱ्या अर्थाने दाद द्यायला लागेल. आणि म्हणून हे सगळं जे केलं आहे वनतड तर झालं आपलं. आणि गिरणी कामगार देखील या ठिकाणी गिरणी कामगारांच्या बाबतीत देखील आपण निर्णय घेतोय. त्याचबरोबर या सर्व गिरणी कामगारांच्या बद्दल आतापर्यंत कोणी म्हणजे जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते प्रयत्न झाले नाही दुर्दैवाने, पण ते आपण आता करतोय. आणि जे काय मुंबई आणि MMR हे मुंबई आणि MMR जो आहे हा खऱ्या अर्थाने या विकासाला चालना देणार आहे. आता आपण अटल सेतू केला भास्करराव, अटल सेतू सुरू झाला, तिथं 2 तास लागायचे तर 20 मिनिटामध्ये मुंबईतला माणूस तिथे पोहोचणार एअरपोर्टला. आता मुंबई एअरपोर्ट ते नवी मुंबई एअरपोर्ट मेट्रो आपण सुरू करतोय त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्यासाठी. आणि आज त्या ठिकाणी ज्या पलीकडे जिथं लँडिंग होतं त्या भागामध्ये स्पोर्ट्स सिटी होती आहे, त्या ठिकाणी एज्युकेशन सिटी होती आहे. 5 मोठ्या नामांकित जगातल्या शैक्षणिक संस्थांबरोबर मुख्यमंत्र्यांनी करारनामे केले. हे सगळं त्या ठिकाणी होतं आहे. एअरपोर्ट झाला आहे, एअरपोर्ट आता त्याचं लोकार्पण होईल. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सर्व बाबी आपण पाहिल्या तर त्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मोदीजींच्या हस्ते काही प्रकल्पांची भूमिपूजन झाली. आणि आम्हाला आनंद आहे की त्याचा आज आपण पूर्णत्वास जातोय. मुंबई पुणे अजितदादा गेले, मुंबई पुणे हा जो ॲक्सेस कंट्रोल रस्ता आहे द्रुतगती मिसिंग लिंक जगातला रुंद टनेल आहे, जगातला 5+5 लेनचा. आता मुंबई पुणे अर्धा तास भास्करराव अर्धा तास ते अंतर कमी होणार आहे. प्रदूषण कमी होईल, इंधन वाचेल, दर महिन्याला 1 कोटी रुपयाचं इंधन वाचणार आहे. आणि हे सगळं जे आहे हे सगळं जे काही विकासाचं काम आपण करतोय. आणि म्हणूनच या परवडणाऱ्या घरांसाठी देखील मी मगाशी म्हणालो की त्यासाठी देखील आपण काम करतोय. आणि त्याचबरोबर मुंबईतल्या लोकांना या टोल नाक्यावर थांबायला लागायचं, टोल नाके देखील आपण फ्री केले. टोल नाक्यावरचा देखील आपण लाईट गाड्यांसाठी हलक्या वाहनांसाठी टोल मुक्त केलं. हे मुंबईसाठी केलं आहे आपण. आणि म्हणून आज या ठिकाणी अनेक मुद्द्यांवर अनेक लोकांनी चर्चा केलेली आहे. त्यामध्ये मी त्याला उत्तर दिलेलं आहे. आणि काही लोकांची यामध्ये संरक्षण आस्थापनाच्या बाबतीमध्ये रेल्वेच्या ज्या जागा आहेत त्या रेल्वेच्या जागांसंदर्भात देखील प्रत्येक वेळेला नोटिसा येतात. त्यांच्याशी आमचा पाठपुरावा सुरू आहे की रेल्वे आणि महापालिका राज्य शासन एकत्र येऊन या पुनर्विकास झाला पाहिजे. त्यांना देखील मोकळी जागा मिळेल, पुनर्विकास देखील होईल, होणारे अपघात देखील टळतील. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डिफेन्सची जागा आहे, या डिफेन्सच्या जागेमध्ये साठी देखील आपण ज्या केंद्र सरकारच्या जागा आहेत या संदर्भात PPTच्या बाबतीमध्ये देखील जे मुख्यमंत्री आणि आमचा पाठपुरावा सुरू आहे आणि नक्की त्यामध्ये देखील यश मिळेल. आणि जे काही युनिफाईड DCPRमध्ये आणखी आपल्याला काही बदल करावे लागतील ते देखील या ठिकाणी आपण करू, जेणेकरून मुंबई आणि MMRमध्ये किंबहुना राज्य फेरीवाल्याच्या बाबतीमध्ये देखील काही लोकांनी प्रश्न उपस्थित केले होते. मुंबईतल्या 1 लाख फेरीवाल्यांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. 30,000 पात्र ठरलेले आहेत.
त्यामध्ये देखील उच्च न्यायालयाकडे प्रकरण होतं, सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने पुन्हा उच्च न्यायालयाकडे वर्ग केलेला आहे आणि ते स्थगिती उठल्यावर कमिटी स्थापन फेरीवाला झोन आणि नॉन फेरीवाला झोन देखील ठरवला जाईल. आणि म्हणून या ठिकाणी फुटपाथचा जो काही आणि जिथं एकदा फेरीवाला झोन झाला की त्या बाकी फुटपाथवरच्या फेरीवाल्यांना कुठेही लोकांना फुटपाथ हा चालायलाच वापरायला मिळाला पाहिजे ही भूमिका देखील सरकारची आहे आणि ते कोर्टाचा निकाल लागल्यानंतर त्याला देखील ताबडतोब करू. बेस्टची भाडव्यवहारच्या बाबतीमध्ये देखील यामध्ये काही प्रश्न उपस्थित केले. यापूर्वी बेस्टचं रोजचं उत्पन्न 1.9 कोटी होतं, ते आता वाढून दररोज 2,73,00,000 झालेलं आहे आणि 10 वर्ष ती काय भाडेवाढ केली नव्हती आणि म्हणून या दररोज सुमारे 24 लाख प्रवासी या बसमधून प्रवास करतायत आणि म्हणून या ठिकाणी त्यांना देखील जे काही सुविधा द्यायच्या त्यांना एक कुठली पब्लिक ट्रान्सपोर्ट फायद्यामध्ये नसतो, तो लॉसमध्येच असतो. ST असेल किंवा बेस्ट असेल, महापालिका राज्य शासन त्यांना वेळोवेळी मदत करते आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की सत्ताधाऱ्यांवर हे सगळं डेव्हलपमेंटचं आता मी आता काय एवढं आपण विकास केलेला आहे, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या आहेत, त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुका मिळाली आहे. त्यामुळे सगळ्या योजना आणि सगळा विकास सांगता येणार नाही, त्याला खूप वेळ लागेल. पण एवढंच सांगतो मी की झालेला विकास हा आपल्या समोर आहे, केलेल्या योजना घेतलेले निर्णय आपल्या समोर आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत या टप्प्याटप्प्याने आपण भास्करराव पुढे नेणार आहोत बिलकुल. आणि म्हणून या ठिकाणी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष ही रथाची 2 चाकं आहेत. आम्ही कधी विरोधी पक्षाला कमकुवत समजत नाही, परंतु तुम्हाला सभागृहामध्ये निधी पण मिळेल, सभागृहामध्ये अरे आता सप्लिमेंटरीमध्ये आता झालंय ना मिळेल, सभागृहामध्ये आपल्याला सभागृह हे प्रश्न मांडण्याचं ठिकाण आहे. पण विरोधी पक्षाला फक्त पायऱ्यांवरच आंदोलन करायचं शौक असतो. पण माझं आपल्याला सांगणं आहे या सभागृहामध्ये या प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडा, त्याला उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत. शासनाकडे सर्व उत्तर आहेत, तेवढ्यात हिंमत लागते मग काय. आणि म्हणून जे काय केलेलं आहे, जे काय झालेलं आहे हे याचं देखील आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि आम्ही जे केलं आहे ते खुलेआम आम्ही केलेलं दाखवतोय, सांगतो आणि करतो, बघतो, पाहतो नाही, आम्ही करतोच आणि अडवून दाखवतो ही आमची वृत्ती नाही. वाढवण बंदर किती मोठं वाढवण बंदर ते तर ठीक आहे, डेव्हलपमेंट चालू आहे, त्याला 76,000 कोटी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये देखील मोठं तिकडे आपण विकसित करतोय, ते देखील एक मुंबई ते विरारपर्यंत आपण हा रस्ता घेऊन जातोय, सीलिंग घेऊन जातोय. आता बांद्रा ते वर्सोवा सीलिंग झाला की वेस्टर्न मुंबईची ट्रॅफिक कमी होऊन जाणार आहे आणि म्हणून हे सगळं जे केलं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच काय झालं, मला बोलून तर हो द्या, नंतर तुम्हाला मला बोलायला सगळं येतं ना, माझ्याकडे पण सगळं आहे, चिट्टा पिट्टा सगळं आहे माझ्याकडे, परंतु मी मुद्द्यावर बोलतो. आणि मग अध्यक्ष महोदय, सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षाने सत्ता पक्षावर बाबा जिथं चांगलं केलं चांगलं म्हणायची दानत ठेवा, जिथे काही चुकत असेल तर तिथं सूचना करा, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुमच्या सूचनांचा आदर करू. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो, राज्याच्या होत असलेल्या विकासाकडे पाहताना डोळे बंद करून पाहिलं तर अंधारच दिसणार आहे, उजेड दिसणार नाही. आणि म्हणून विरोधी पक्ष म्हणून फक्त विरोधाला विरोध करू नका. खोट्या नाट्या आरोपांचा सिलसिला चालू ठेवला तर विनोदी पक्ष म्हणून लोक बोलू लागतील. विरोधी पक्ष नाही, विनोदी पक्ष म्हणून बोलतील लोक, तुम्हाला नाही बोलत. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो जाता जाता की आपण जे काही केलं आहे, जे तुम्ही जसं बोलाल, जे आपण आरोप कराल त्याला बेस असला पाहिजे, त्याला खऱ्या अर्थाने वस्तुस्थिती असली पाहिजे, वास्तवता असली पाहिजे, केलेलं काम आपल्या समोर आम्ही ठेवलेलं आहे. आणि म्हणून मी विरोधी पक्षाला एवढंच सांगेन
की हे सभागृह जे आहे आणि अध्यक्ष नेहमी सगळ्यांना संधी देतात, किती प्रश्न, किती लक्षवेध्या, किती चर्चा यामध्ये करण्याची संधी देतात आणि त्या संधीचा आपण लाभ घेतला पाहिजे. फक्त आपण स्टंट करून आणि आरोप करून या ठिकाणी लोकांचे प्रश्न सुटणार नाहीत आणि लोकांना न्याय मिळणार नाही. मग तर जाता जाता मी एवढंच सांगतो, एक नागपूरचं पण आहे ना, नागपूर डबल डेकर केली ना, हो डबल डेकर केली नागपूर. आणि म्हणून या ठिकाणी मी जाता जाता एक भास्करराव शेर बोलतो. गालिब बोलू का? इर्शाद ईशा का दिशा, दिशा का ईशा का है? गालिब ता उम्र ये भूल करता रहा, गालिब ता उम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी आईना साफ करता रहा. आणि इथं तुमच्या डोळ्यामध्ये धूळ आहे आणि म्हणून धूळ साफ करा डोळ्यावरची. स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. जरा उघड्या डोळ्यांनी बघा, उघड्या डोळे बघा नीट, तर आपल्याला दिसेल महाराष्ट्र नीट. सभागृहाने या प्रस्तावावर चर्चा एक बसा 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 ऐकून तर घ्या. ओ कशाला उभा राहिलो असं वाटेल, बसून घ्या, मी बोलल्यानंतर बोला. बसा, असं नाही चालणार. भास्करराव तुम्ही ऐका तर खरं, हो ऐका तर खरं. बसाल का? ऐकायचं नाहीये का? ऐकायचं नाहीये का? या चर्चेला सुरुवात आणि चर्चा सादर केलेली आदित्य ठाकरेंनी. ते असतील तर त्यांना राईट टू रिप्लाय मी देईन. नियमाच्या बाहेर जाऊन मी राईट टू रिप्लाय देणार नाही. एक मिनिट ऐका. असं नाही चालणार. भास्करराव ठीक आहे, एक मिनिट. ऐकून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. अहो मला बोलू द्या, असं काय करता? बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो. मला नियमानुसार बसून घ्या, असं नाही चाललं. बस मी बोलतोय ना, अहो मी बोलतोय, बसून घ्या. मला नियमाप्रमाणे भास्कर जाधव साहेबांनी दाखवून देऊ दे की नियम बाह्य काम कसं होत आहे. राईट टू रिप्लाय जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला राईट टू रिप्लाय असतो. जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं ठरवलं नसेल तर मी त्याला राईट टू रिप्लाय देऊ शकत नाही. बोला बोला बोला. अध्यक्ष महोदय, बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, आपण ऐकूया. हरकतीचा मुद्दा घेतलाय, मी रुलिंग देईन. मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय, मी ते स्वीकारीन. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, आपण हे सांगितलं की 293च्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उपस्थित केली ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो. ठीक आहे, आपला रूल मला मान्य. पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एवढं
ठीक आहे, चला बसून घ्या, बसून घ्या. सभागृहाची बैठक 10 मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, चला बसून घ्या. चष्मा द्या. चष्मा द्या. बोला बोला. माननीय अध्यक्ष महोदय, आता सभागृहामध्ये सभागृहाचे माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांचा, गृहनिर्माण मंत्र्यांचा त्यांच्या प्रस्तावाला रिप्लाय सुरू होता. हा रिप्लाय झाल्यानंतर काही सन्मान्य सदस्य, विशेषतः उबाटाचे सदस्य भास्कर शेठ जाधवानी, माननीय भास्कर शेठ जाधवानी राईट टू रिप्लायचा मुद्दा उपस्थित केला. आपण राईटली पॉइंटेडली जे काही नियम आहेत आपले त्याचा आधार घेऊन जे स्वतः चर्चेला सुरुवात करतात त्यांना राईट ऑफ रिप्लाय आहे हे नमूद करून आपण त्यांना सांगितले की तुम्हाला बोलता येणार नाही. याच्या नंतर सन्मान्य अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे सभागृहाच्या वतीनं, आपण आतले जे CCTV आहेत ते CCTVचं फुटेज काढा. माननीय अध्यक्षांच्याकडे बघून जे हातवारे करून ते बोलले, ज्या त्वेषामध्ये ते बोलले, आणि जर रेकॉर्डिंग असेल तर रेकॉर्डिंग काढा. आम्ही इथनं ऐकलंय तुम्ही रिटून कामकाज नेऊ शकणार नाही, तुम्ही मनमानीनं कारभार करू शकणार नाही, हे आम्ही ऐकलंय. अध्यक्ष, माननीय अध्यक्षांच्या बाबतीत अशा पद्धतीचं अवमानकारक वक्तव्य करणं हा माननीय अध्यक्षांचा अवमान आहे नंबर 1. आणि अशा पद्धतीनं एकच मिनिट आणि अध्यक्ष महाराज, हे झाल्यानंतर अध्यक्ष महाराज ज्यांनी हा प्रस्ताव सुरुवात केली ते उबाटाचे दुसरे सदस्य हे सगळं झाल्यानंतर सभागृहामध्ये आले आणि ते म्हणायला लागले की धाडस लागतं बोलायला. आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही जर ऐकलं असतं तर तुम्हाला राईट टू रिप्लाय होता. पण माझी दुसरी विनंती आहे, उबाटाचे सदस्य माननीय आदित्य ठाकरेंचे सुद्धा CCTV फुटेज जे आतमध्ये आहेत, त्यांनी जे हातवारे केले, समोरच्या बाकड्यांकडे बघून जे त्यांनी इशारे केले ते सुद्धा विधानसभेच्या नियमात बसणारे नाहीत. त्यामुळे माझी विनंती आपल्याला, आपण स्वतः या दोन्ही सन्मान्य सदस्यांचे व्हिडिओ फुटेज सभागृहामधले तपासा. ते जे बोलले तुमचे समोर बसलेले जे लोक लिहून घेतात त्यांनी सुद्धा कदाचित त्यांनी जर कानाला मशीन लावले, त्यांनी जर ऐकलं असेल तर त्यांची सुद्धा माहिती घ्या. पण माननीय भास्कर शेठ जाधवानी आपल्याकडे जे हातवारे केले, एक तर त्यांनी आपली माफी मागितली पाहिजे, नाही माफी मागितली तर त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि उबाटाचे सदस्य आदित्य ठाकरेंनी जे हातवारे केले, जे इशारे समोरच्या बाकाकडे बघून केले, जी दमदाटी करायचा प्रयत्न केला, जे अर्वाच्य शब्द वापरले, हे सगळं रेकॉर्डवर आपण तपासून बघा आणि त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई करा, ही सभागृहाची आपल्याला विनंती आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊया. बस नाही थांबा. अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सभागृहाचे आपण चालक पालक आपण सारे जण आहात. अध्यक्ष महोदय, राईट टू रिप्लाय हा विरोधी पक्षाचा हक्क आहे. होऊ शकते. आता मला बोलू द्या साहेब, जरा शांतपणे ऐकायची पण तयारी ठेवा. अध्यक्ष महोदय, आपण या सभागृह चालवण्याचे अधिकार आपल्याकडे आहेत आणि राईट टू रिप्लाय हा विरोधी पक्षाचा अधिकार आहे. होऊ शकते की एखाद्या वेळी काही कामानिमित्त ज्यांनी सभागृहामध्ये चर्चेला सुरुवात केली ते उपस्थित नसतील, पण ह्या सभागृहामध्ये आपण अनेकदा उदार अंतःकरणाने अनेक निर्णय घेतलेले आहेत. आणि जर सत्ताधारी पक्ष, आदरणीय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी हे नमूद केलं होतं की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष एका रथाची 2 चाकं आहेत, दोन्ही सारखी चालायला पाहिजेत. ते जर त्या राईट टू रिप्लायला उत्तर देण्यात होते तर आपण द्यायला हरकत नव्हती, अशी आमची भावना आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर जे तुमचा मुद्दा समजला, मला समजला. बसून घ्या. सन्मान्य सदस्यांना मला परत अवगत करताना अत्यंत वेदना होत आहेत की हे बघा, मी वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे की महाराष्ट्र विधिमंडळ, महाराष्ट्र विधानसभा ही या देशातली सर्वात प्रीमियम लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून ओळखली जाते. अपेक्षित आहे की या सभागृहातलं कामकाज हे नियमानुसार व्हावं. यापूर्वी काय झालं, जर ते नियम बाह्य झालं असेल म्हणून परत काम नियम बाह्यच व्हावं अशी तुमची अपेक्षा असेल तर मी ती अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. 1 नंबर 2, सभागृहाच्या माहितीसाठी भास्करराव जाधवांनी जेव्हा उभं राहून राईट टू रिप्लायचा उल्लेख केला
त्यावेळेला मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, राईट टू रिप्लाय हा केवळ चर्चा जो प्रस्तुत करतो, जो सुरू करतो त्याला असतो. आपल्या माहितीकरता सभागृहाला मी महाराष्ट्र विधानसभा नियम 32(3) वाचून दाखवू इच्छितो. प्रस्ताव मांडणाऱ्यास चर्चेच्या शेवटी उत्तरादाखल दुसऱ्यांदा भाषण करता येईल व त्यानंतर चर्चा समाप्त होईल असा स्पष्ट नियम असताना आपली अपेक्षा आहे का नियमबाह्य काम या सभागृहात व्हावं? आणि एक लक्षात घ्या तुम्ही की ठीक आहे, तुमच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट झाली असेल, पण ती नियमबाह्य निश्चितपणे झाली नाहीये. मी भास्कररावांना एकदा नाही तर दोनदा संधी दिली की नियमबाह्य काम काय होत आहे हे त्यांनी सभागृहाला सांगू दे. आणि शेवटी चेअरचा अवमान करणं, चेअरवरती आरोप करणं हे जर आपल्याला योग्य वाटत असेल तर मी हा विषय अधिक काय बोलू इच्छित नाही. परंतु नाही, बसून घ्या, ऐका, बघा, मला बोलू द्या, असं करू नका, नाही असं करू नका. शेवटी विधानसभेच्या अध्यक्षांचा अवमान माझ्या मते हा सभागृहाचा अवमान आहे. बसून घ्या, चुकीचं आहे, बसून घ्या. सुनील प्रभू साहेब, माझ्या अधिकारांची मला जाणीव आहे, माझ्या जबाबदारीची मला जाणीव आहे. त्यांनी मागणी केली म्हणून काय करायचं ते मी ठरवेन, तुम्ही चिंता करू नका. आता मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की या सभागृहाचं कामकाज तुम्ही माझ्यावर किती आरोप करा, तुम्ही माझ्याबद्दल काहीही बोला, पण नियमबाह्य काम मी या सभागृहात होऊ देणार नाही. अध्यक्ष महोदय, अजय चौधरी बोलल्यामुळे मी उत्तर देतोय. खरं म्हणजे मी सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष ही दोन समान एक समान रथाची चाकं आहेत असं म्हणालो. तुमची संख्या कमी असली तरीसुद्धा कधीही आम्ही अंडर एस्टिमेट केलं नाही. सरकारची पूर्ण तयारी असते. जे जे प्रश्न आपण विचाराल, जी चर्चा कराल त्याला उत्तर द्यायची पूर्ण तयारी असते. आणि मी तर अध्यक्षांचं अभिनंदन करीन की असे अध्यक्ष आजपर्यंत एवढी संधी देणारे दुसरे अध्यक्ष भेटले नाही. पण बोलल्यानंतर ऐकायची तयारी पण पाहिजे. ऐकण्यासाठी तयारी असावी लागते. ती तयारी तुमची न दाखवता याच्यामध्ये भास्करराव यांनी ज्या पद्धतीने, भास्करराव जुने सदस्य आहेत, सिनियर आहेत, त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. अध्यक्ष महोदयांकडे ज्या पद्धतीने हातवारे करून ज्या पद्धतीने भास्करराव बोलत होते, ही पद्धत बरोबर होती का हे मला सांगा. कारण शेवटी हे चेअरचं महत्त्व आहे. ह्या सभागृहाची जी काय गरिमा आहे, सभागृहाचं डेकोरम जे आहे, पावित्र्य आहे, हे तर सगळ्यांनी पाळलं पाहिजे. आणि मला वाटतं नानाभाऊ पण अध्यक्ष होते या ठिकाणी, दिलीप वळसे पाटील साहेब पण अध्यक्ष होते. या सभागृहाचं नेहमी आपण पावित्र्य जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नेहमी आपण पाहतो की भास्करराव अशा ज्या ॲग्रेसिव्ह पद्धतीने अध्यक्षांना, ठीक आहे आम्हाला समोर सत्ताधारी पक्षाशी बोलू दे, परंतु अध्यक्षांकडे बोट दाखवून हातवारे करून अध्यक्ष कडे म्हणजे तुम्ही मनमानी कारभार करताय, तुम्ही सत्तेचा आणि यांनी नाही म्हटलं अध्यक्षांना सस्पेंड करा म्हणून मागणी यांनी नाही केली. तेच म्हणाले आम्हाला सस्पेंड करा हिम्मत असेल तर. असं काय म्हणजे, आणि असं हे योग्य नाही. आणि म्हणून सभागृहाचं पावित्र्य हे जपलं पाहिजे. आणि अध्यक्षांनी घेतलेला निर्णय हा अंतिम असतो, तो आपण पाळला पाहिजे. ठीक आहे, चला पुढे जाऊ. आता नाही ना, बास झालं, ऐका, नाही आता बास बोलले सगळे. चला, सन्मान्य सदस्य आदित्य ठाकरे जर का राईट टू रिप्लाय द ऑप्शन एक्सरसाइज करायचे असतील तर मी त्यांना अजूनही संधी द्यायला तयार आहे. ते सभागृहात उपस्थित नसल्यामुळे मी आता या चर्चेला सभागृहाने प्रस्तावावर विचार केलेला आहे. चला पुढे. लक्षवेधी सूचना. जरा पुढे जाऊ, थोडं मग करू, थांबा जरा. चला, नाही ऐकू आता पुढचं
पुढचं कामकाज मी सांगतो, सभागृहाला अवगत करतो. 1 वाजून पावणे 2 जवळजवळ झालेले आहेत. आपण 1 तास बरोबर लक्षवेधी घेणार आहोत. त्यानंतर अर्धा तास औचित्य घेऊ आणि त्यानंतर अंतिम आठवड्यात चर्चा करू. अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावर चर्चा होईल. अजून 1.5 तासांनी म्हणजे साधारण 2:15 वाजता आपण चालू करू. आणि औचित्य केवळ बॅलेटमध्ये असणारे 25 मुद्द्यांवर चर्चा होईल. लक्षवेधी क्रमांक 1. ठीक आहे, वडेट्टीवार साहेब, तुमचा पॉइंट ऑफ प्रोसिजर सादर करा. नाही, अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर एवढंच आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपण न्याय देवता म्हणून तिकडे दोनही लोकांना तिथे बसलात. ठीक आहे, आपण आम्हाला संधी देत आहे किंवा त्यांना संधी देत आहे, पण त्यापेक्षा इथे 2 अध्यक्ष आहेत. त्यांनी जो शब्द उच्चारला त्यामध्ये या दोनही जणांची तर तारीफ केली असती की यांनी सुद्धा तर ते काम माझ्यावर सोपवलंय, त्यामुळे मी जाहीर करतो मी जे काय करत आहे त्यांच्याकडून शिकूनच प्रोसिजर करतोय. ही आहे की उपमुख्यमंत्री महोदयांच्या भोवताल जो काही गराडा घातलाय हे सभागृहाच्या कामकाजाची पद्धत नाही. त्यामुळं सर्वांना आपापल्या ठिकाणी बसायला लावा. हा माझा पॉइंट ऑफ प्रोसिजरचा विषय. ठीक आहे, चला. लक्षवेधी क्रमांक 1. वडेट्टीवार साहेब, मी परत एकदा रेकॉर्डवरती आणतो, मी जे काय काम करत आहे ते सन्मान्य नाना आणि सन्मान्य वळसे पाटील साहेबांकडनं शिकूनच करत आहे. अध्यक्ष महोदय, चला. अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण भारत सरकार, लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण भारत सरकार यांच्या वतीनं पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 चे 6 पदरीकरणाचे काम सुरू आहे आणि 6 पदरीकरणाचे काम अत्यंत संत गतीने चालू आहे. आणि संत गतीनं चालू असल्यामुळं साधारणतः कोल्हापूर पासून सातारला 1.5 तासाचा जो कालावधी आपल्याला प्रवासाचा लागतो तो प्रवासाचा कालावधी आता 3.5 तासाचा झालेला आहे. आणि या रस्त्याचं काम खूप संत गतीनं चाललेलं आहे. कराड शहराच्या लगत पंकज हॉटेल पासून नानलापूरला जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजचं काम देखील अपूर्ण आहे. सर्व्हिस रोडचं काम अपूर्ण आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्याला कराड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागच्या 4 वर्षामध्ये जे अपघात झालेत त्या अपघातांची संख्या ही सांगण्याचा प्रयत्न करतो. अध्यक्ष महोदय, 2021 साली 17 अपघात झाले, 2022 साली 22 अपघात झाले, 2023 साली 22 अपघात झाले, 2024 साली 38 अपघात झाले, 2025च्या जून एंड पर्यंत 12 अपघात झाले, एकूण 111 अपघात झाले. अध्यक्ष महोदय, यामध्ये 50 लोकांनी आपले प्राण गमावले आणि पूर्णपणे ठेकेदार कंपनी या सगळ्या गलथान कारभाराला जबाबदार आहे असा माझा आक्षेप आहे. आणि खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, आजपर्यंत अनेक वेळेला तिथं कर्मचाऱ्यांचे संप झाले. आदरणीय बाबा महाराजांना माझी विनंती आहे की महाराज साहेब, तुम्ही सक्त सूचना त्या ठेकेदार कंपनीला द्या. त्या ठेकेदार कंपनीला बोलून आपण सांगा की अशा प्रकारचा आपण जर का कारभार केला तर चालणार नाही. त्याला 2 एक्सटेन्शन आतापर्यंत बाबा महाराज दिलेले आहेत. एक एक्सटेन्शन इयर एंडला दिलंय, एक एक्सटेन्शन जून मध्ये देणार आहे आणि 2 एक्सटेन्शन देऊन देखील कामकाज पूर्ण झालेलं नाही. 18 जानेवारीला आम्ही एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना 27 पॉईंट दिले की या 27 पॉईंट प्रमाणे तुम्ही कामकाज करा. हिथं अपघात होतात आहे, त्यांनी कुठलीही त्या पॉईंटची पूर्तता केलेली नाही. आणि साध्या लोकांचे पगार तुम्ही देणार नाही, लोकसंपावर जाणार आणि लोकसंपावर गेल्यावर कामकाज त्या ब्रिजचं कसं पूर्ण होईल. त्यामुळं माझी आदरणीय बाबा महाराजांना सभागृहाच्या द्वारे विनंती आहे की बाबा महाराज, आपण पूर्णपणे
त्यांना सूचना द्या, त्यांना सक्तीच्या सूचना द्या आणि हे कामकाज पूर्ण करा. लोकांचे प्राण याच्यामध्ये जातात आहे. प्रश्न घ्या. मेडिकल कॉलेजला शिकणारी मुलगी ही आपल्या घरी परत जात असताना तिचा दुर्दैवी अपघात झाला आणि त्याच्यामध्ये तिला त्याचे प्राण गमवावे लागले. असे असंख्य तिथं अपघात झालेले आहेत आणि त्यामुळं आमची आपल्याला विनंती आहे की तुम्ही त्यांना आपल्या सक्त भाषेमध्ये टाइमलाईन घालून द्या आणि कुठलंही एक्सटेन्शन त्यांना देऊ नका आणि वेळ प्रसंगी सरकारने त्याला पेनल्टी लावावी एवढी देखील विनंती मी करतो आणि थांबतो. मंत्री महोदय. अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य अतुलबाबा भोसले यांनी सातारा कोल्हापूर या सातारा कागल म्हणजे या अतिशय महत्त्वाच्या विषयावर त्यांनी आज इथं लक्षवेधी मांडले आणि सध्याची परिस्थिती जी या रस्त्याची आहे त्याबद्दल त्यांनी या लक्षवेधीमधनं त्यांनी उल्लेख केला. अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून मी त्यांना एक थोडंफार एवढंच आश्वस्त करू इच्छितो की हे एकतर त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे हे काम राष्ट्रीय महामार्ग NHAIच्या माध्यमातून सातारा ते कागल रुंदीकरणाचं चालू आहे आणि नक्कीच ते असतील, अगदी मी असेल, आम्ही सर्वजण याच विभागातनं याच रस्त्यावरनं आमचं येणं जाणं असतं. त्यामुळं या रस्त्याची परिस्थिती आम्ही सगळेजण अनुभवतोय. म्हणजे सुरू झाल्यापासून कामाची गती, कामाची परिस्थिती आम्ही नक्कीच अनुभवतोय. त्यामुळे त्यांनी जी व्यथा इथं मांडली ती नक्कीच त्या व्यथेशी मी पण नक्कीच सहमत आहे. पण अध्यक्ष महाराज, मी या निमित्तानं काही थोडेफार सध्याच्या कामाची जी परिस्थिती आहे ती आपल्यापुढं या ठिकाणी मांडत आहे. अध्यक्ष महाराज, हे जे काम आहे हे कागल ते सातारा आणि कागल ते पेठ नाका असं दोन याच्यामध्ये हे काम विभागलं गेलंय. त्यामध्ये अध्यक्ष महाराज, या याच्यातील साधारण शेंद्रे ते कागल ते सातारा याचं जे आहे 71% काम एका याच्यामध्ये आणि कागल ते पेठ नाका याचे फक्त 48% काम अध्यक्ष महाराज म्हणजे प्रगतीपथावर आहे. इतर जो याच्यातलाही आहे शेंद्रे पेठ नाका ते शेंद्रे हे 71% काम हे याचं झालेलं आहे. आणि थोडंफार अध्यक्ष महाराज यामध्ये अनेक ठिकाणी उड्डाण पूल आहेत. सगळ्यात मोठा पूल तर जो मतदारसंघ अतुल बाबांचा आहे त्या ठिकाणीच आहे आणि त्याचं पण काम जे आहे ते हे बरेच दिवस चाललंय. पण ज्याचा उल्लेख त्यांनी केला की अनेक वेळेला याला मुदतवाढ दिली गेली आहे. पण या बाबतीमध्ये जे नियोजन आता विभागाने केलंय आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीला पण यामध्ये घेऊन, कारण हे काम त्यांच्या माध्यमातून होतंय, तर त्या याच्यामध्ये अध्यक्ष महाराज मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की कागल ते पेठ नाका हे काम एप्रिल 2026 पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आपला PWD विभाग आणि नॅशनल हायवेच्या लोक यांनी मिळून केलेलं आहे. त्याचबरोबर पेठ नाका ते शेंद्रे हे सुद्धा संपूर्ण रस्त्याचं काम जे आहे हे एप्रिल 2026 पर्यंत ते पण पूर्णत्वाला जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मोठा जो उड्डाणपूल आज कराडमध्ये होतोय त्या कराडच्या उड्डाणपुलाचं ऑक्टोबरपर्यंत 2025 ऑक्टोबरपर्यंत या उड्डाणपुलाचं काम जे आहे ते पूर्ण करण्यात येईल. काही ठिकाणी अतिक्रमण वगैरे जो ROW आपला आहे त्याच्यामध्ये आहे ती पण काढण्याचं आणि त्या ठिकाणी थोडंफार ज्या काही संरक्षक त्याला भिंती वगैरे ते बांधण्याचं काम हे विभागानं म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटीनं हाती घेतलेलं आहे. आणि नक्कीच या बाबतीमध्ये जे आपले नॅशनल हायवेचे संबंधित ठेकेदार आहेत त्यांना सुद्धा सक्त सूचना परत एकदा दिल्या जातील की या रस्त्याची सुरक्षा आणि या रस्त्यावर होणारे अपघात टाळण्यासाठी लागणारे जे सायनेजेस आहेत
त्यासाठी लागणारे जे रंबल स्ट्रिप्स आहेत, वॉर्डन्स जे आहेत ट्रॅफिक ठेवण्यासाठी आता दिलेलेच आहेत, पण अजून त्याचं जे आहे ते बारकाईने करून ज्या ज्या ठिकाणी या गोष्टी सेफ्टीच्या दृष्टीनं गरजेच्या आहेत त्या या संबंधित ठेकेदारानं केल्या पाहिजेत आणि त्या करून घेतल्या जाईल. दिलीप लांडे शेवटचा प्रश्न. दिलीप लांडे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. हे बघा अध्यक्ष महोदय, मंत्र्यांना माझे दोनच प्रश्न आहेत. एक मिनिट लांडे साहेब, 1 तास लक्षवेधीसाठी दिलेला आहे, समजून घ्या माझी गोष्ट. आणि आपण जर सर्व बोलायला घेतलं तर लक्षवेधी होणार नाही. उद्या शेवटचा दिवस आहे. नाही ऐका, बोला. माझ्या गावचा रस्ता आहे. बोला लांडे. अध्यक्ष महोदय, पॉइंटेड तुमच्या माध्यमातून मंत्री महोदयांना दोनच प्रश्न आहेत. शिरवळ ते खेडशिवापूर इथपर्यंतचा रस्ता गेले अनेक वर्ष रेंगाळलेला आहे. वर्वे ते केळवडे मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, अपघात होत आहेत. याचे आपण ठेकेदारांना त्या पद्धतीने सूचना देणार आहात का? दुसरा माझा प्रश्न आहे की नसरापूर, कामथडी, नसरापूर, उंबरे, शिरवळ आणि वर्वे या परिसरातील शेतकऱ्यांना त्यांचं झालेलं नुकसान भरपाई आजपर्यंत मिळालेले नाहीये, ते आपण देणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ज्या रस्त्यांचा उल्लेख केला ते लक्षवेधीच्या बघा, स्कोपच्या बाहेर प्रश्न मांडून त्याचं उत्तर मंत्री महोदयाचं नाही आहे. सभागृहाचा वेळ वाया जाण्यापेक्षा अध्यक्ष महोदय द्या, तुम्ही उत्तर द्या. मंत्री महोदय दिलं उत्तर आपण. नाही, जे त्यांनी रस्त्याचा जे सदस्यांनी केला ते स्कोपच्या बाहेरचे आहेत, पण त्याची माहिती घेऊन त्याच्यावर जे असेल ते निर्णय केला. पुढे जाऊ. लक्षवेधी क्रमांक 2 श्री राहुल पाटील. लक्षवेधी क्रमांक 2 लक्षवेधी क्रमांक 2 राहुल पाटील पुकारावर. बोललो ना, लक्षवेधी क्रमांक वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. तुम्ही मला थोडं वेळ द्या अध्यक्ष महाराज. आणि या लक्षवेधीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शासनानं गोलमोल उत्तर देण्याचं काम केलेलं. ज्या योजना बंद झालेल्या आहेत, PM कुसुम घटक ब योजना ही बंद झालेली, त्या योजनेची संपूर्ण माहिती दिलेली. अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदय मॅडमला एवढाच प्रश्न आहे, स्पेसिफिक माझे 3च प्रश्न आहेत या निमित्तानं, की मागेल त्याला सौर ऊर्जा देण्याचं जे धोरण आपण अवलंबलेलं आहे, यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 25,942 शेतकऱ्यांनी 6 महिन्यापूर्वी पैसे भरले. आणि त्यामध्ये फक्त आत्तापर्यंत 6,521 लोकांना सौर ऊर्जाचं पंप देण्याचं काम झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, ज्या लोकांनी 6 महिन्यापूर्वी पैसे भरलेले आहेत त्याला मागेल त्याला आपण सौर ऊर्जा देण्याची घोषणा केली, पण उरलेल्या लोकांना मंत्री महोदयानं उत्तरामध्ये दिले की 16,000 लोकांची निवड झालेली आहे आणि 9,000 लोकांची अजून स्क्रुटनी झालेली नाही. अध्यक्ष महाराज, मग या लोकांची काय चूक आहे? तुमच्याकडे जर स्टाफ नसेल, कर्मचारी नसेल, तर या शेतकऱ्यांची चूक आहे का? आणि तुम्ही मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देतो म्हणता आणि त्यामुळे कोटेशन बंद झालेले आहेत. 6 महिन्यापासून ज्यांचं पीक त्यामुळे नुकसान झालेलं आहे त्या पिकाचं तुम्ही भरपाई देणार का? 6 महिन्यापासून तुम्ही त्यांचा निधी पैसे बरोबर ठेवलेले आहेत, ते पैशाचं तुम्ही व्याज देणार का? आणि या लोकांना किती दिवसामध्ये तुम्ही सौर ऊर्जा देणार? हा माझा पहिला प्रश्न अध्यक्ष महाराज. दुसरा प्रश्न, माझ्या मतदारसंघामध्ये किंवा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 854 गाव आहेत अध्यक्ष महाराज, आणि त्यामध्ये फक्त लाईन स्टाफ किती आहे आमच्याकडं? फक्त 539 गावाला लाईन स्टाफ आहे. म्हणजे जे लाईनमन असतात, जे लाईन स्टाफ आहेत, ते नसल्यामुळे ही प्रक्रिया पुढे चालतच नाही अध्यक्ष महाराज. म्हणून हे लाईन स्टाफ आपण किती दिवसामध्ये भरणार? आणि परभणीमधला दुसरा प्रश्न आहे की 2010 साली जवळपास 11 युनिट अध्यक्ष महाराज अबॉलिश झालेले आहेत. म्हणजे आपण पुढे जातोय. आता लोकसंख्या वाढती आहे, मोठ्या प्रमाणावर सिंचनाचे प्रकल्प आलेले आहेत, त्यामुळे अबॉलिश झालेले 11 युनिट आपण त्यामध्ये पुनर्जीवित करणार का? किती दिवसात हे 11 युनिट आपण परत परभणीसाठी आणणार? हा माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या लक्षवेधीच्या माध्यमातून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्यावर किती अन्याय होतोय. 6 महिन्यापासून पैसे आम्ही भरलेले आहेत, त्याचं व्याज शासन देणार का? आणि जे नुकसान झाले, तुम्ही सौर ऊर्जाचा पंप देतो म्हणून त्यांना कोटेशन भरायचं पावर नाही, त्यांना कोटेशन भरायचा सुद्धा अधिकार नाही. प्रश्न घ्या. 2 वर्ष आता प्रश्न घ्या पाटील साहेब, प्रश्न घ्या. अध्यक्ष महाराज, जाऊ दे, बसतोच मी खाली. प्रश्न घ्या ना. प्रश्न विचारतो अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महाराज मला सांगा, तुम्ही 6 महिन्यापासून जर माझे कोणाकडे पैसे असतील तर मला व्याज मिळालं पाहिजे का नाही? तोच प्रश्न मांडा आपण. मला त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे का नाही? आपण किती दिवसामध्ये या लोकांना पंप देणार? यांचं झालेलं नुकसान भरून काढणार का? यांना व्याज आपण देणार का? आणि जे 11 युनिट आमच्या परभणीमधले गेलेले ते 11 युनिट आपण आणणार का? माझा दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज, आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये परभणी शहरामध्ये पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता अध्यक्ष महाराज. गेल्या 2 महिन्यापासून ते फेल आहे अध्यक्ष महाराज, 2 महिन्यापासून. आणि जवळपास त्याच्यावर मला वाटतं 4 युनिट असे आहेत की तिथं जवळपास 100 ट्रान्सफॉर्मर त्याच्यावर आहेत. मग अशा पॉवर युनिट परभणीमध्ये जिल्ह्यामध्ये मला वाटतं की 12-13 असतील. मग यांना स्टँड बाय एक सुद्धा दुसरं पॉवर युनिट नाही, ते दुरुस्तीला गेले म्हणून 2 महिन्यापासून पॉवर युनिट आमच्या परभणीला आहे अध्यक्ष महाराज. मग एखाद्या वेळेस जर आपल्याला 1 दिवस लाईट नसेल तर कसं आपण जगू शकता का? मग आमच्या परभणीमध्ये यामध्ये 4 युनिट फेल झालेले, जवळपास 100 ट्रान्सफॉर्मर 2 महिन्यापासून बंद होते अध्यक्ष महाराज. मग असे ट्रान्सफॉर्मर जर पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल असतील तर किती दिवसात तुम्ही रिप्लेस करणार? एक स्टँड बाय ठेवणार का? अशा प्रकारचे माझे 4 प्रश्न आहेत. मंत्री महोदय मॅडम, आपण परभणीचे आहात, आपण ऊर्जा मंत्री आहात, म्हणून आपण सकारात्मक उत्तर देता अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मला थोडा वेळ द्या अध्यक्ष महाराज. परत महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी लक्षवेधी सूचना या ठिकाणी मांडलेली आहे, परभणी जिल्ह्याच्या बाबतीमध्ये ती सूचना आहे. परभणीमध्ये एकूण 26,275 लोकांनी सौर कृषी पंपासाठी या ठिकाणी पैसे भरले होते. त्यापैकी आतापर्यंत 15,772 लोकांनी एजन्सी, कुठल्या एजन्सीच्या द्वारे त्यांना ते सोलार पंप लावायचे ते सिलेक्शन केलेले आहे आणि त्यातली 9,961 लोकांचे पंप लागले गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांचा प्रश्न आहे की 6 महिन्यापासून अनेक लोकांनी पैसे भरलेले आहेत आणि तरी सुद्धा पंप त्यांचे स्थापित झालेले नाहीत. मला सांगायचं आहे की 818 हे एवढे कृषी पंप धारक आहेत ज्यांनी पैसे भरून 6 महिने झालेले आहेत आणि त्यांचे अजून पंप लागलेले नाही. ते आपण अल्पेक्स कंपनीनी ह्या 818 लोकांना पंप बसवण्याचं त्यांना टार्गेट दिलेलं आहे, पण त्यांनी अजून ते टार्गेट पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे 10% पर पंप प्रमाणे त्या कंपनीकडून वसुली केल्या जात आहे अध्यक्ष महोदय. आणि ह्या माहिती घेतली असता ह्या सगळ्या 818 जे काही अपेक्स कंपनीकडून पंप लावणं अपेक्षित होतं त्यांच्या शेतावरती त्या पंपाचं सगळं साहित्य त्या ठिकाणी गेलेलं आहे. जुलै एंडपर्यंत ह्या सगळ्या 818 लोकांना पंप त्या ठिकाणी लावून मिळतील. दुसरा प्रश्न नाही, त्यामध्ये काही 4 ते 6 महिन्याचे आहेत 1134, 2 ते 4 महिन्याचे 470 आहेत आणि 0 ते 2 महिन्याचे 3000 आहेत. त्यामुळे आपण 120 दिवसाच्या आत ज्या शेतकऱ्यांनी कंपनीचं सिलेक्शन केलेलं आहे त्यांना पंप लावून देण्याची प्रक्रिया वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही सगळी ऑनलाईन पद्धत आहे अध्यक्ष महोदय. आणि जी कंपनी वेळेवर त्या ग्राहकांना ज्यांनी पैसे भरले लावून देत नाही त्यांच्यावर तशा पद्धतीने दंड आकारला जातो. अध्यक्ष महोदय, यापूर्वी 3-3, 4-4 वर्ष कोटेशनचे पैसे शेतकरी भरायचे पण त्यांना कोटेशन दिले जायचे नाही. पण आता आपण 120 दिवसाच्या आत त्यांनी सोलार पंपासाठी पैसे भरल्यानंतर कनेक्शन देतोय. त्यामुळे बघा अध्यक्ष महोदय, आमच्या जिल्ह्यामध्ये इतक्या वर्षांमध्ये फक्त 4-5 हजार पर्यंत लोक कोटेशनची मागणी करायची की आम्हाला एजी पंपाला कनेक्शन पाहिजे. आणि आज आता ह्या मागेल त्याला सौर कृषी वाहिनी, सौर कृषी पंप आणि कुसुम बीच्या मुळे आज आमच्या जिल्ह्यामध्ये 26,275 लोकांनी ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मागणी केलेली आहे. त्यामुळे मागणी एवढ्या पटीने वाढलेली आहे, त्यामुळे तो वेळ लागतोय. आणि फक्त हा 818 शेतकऱ्यांचा विषय आहे, त्यांना ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत कनेक्शन लावून दिले जाते. चला, सविस्तर उत्तर दिलं आहे ना पटोले साहेब? सविस्तर बोला. अध्यक्ष महाराज, महत्वाचं ही लक्षवेधी आहे. अध्यक्ष महाराज, एक मिनिट. बरं, लक्ष ठीक आहे, त्यांच्या तुम्हाला संधी देतो. बसा खाली. अध्यक्ष महाराज, ही महत्वाची लक्षवेधी आहे आणि उत्तर झालं का मंत्री महोदय? पूर्ण मंत्री महोदय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांचा प्रश्न होता की 11 आमचे जे ब्रँच सेक्शन ऑफिसेस ॲबॉलिश झाले होते ते सुद्धा आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी स्थापित करू. हो, नक्कीच. आणि जे काही आपण परभणी शहराच्या खंडित वीज पुरवठ्याच्या बद्दल सांगितलं त्यासाठी सुद्धा आपण ॲडिशनल त्या ठिकाणी सबस्टेशनची योजना केलेली आहे आणि लवकरच तो सुद्धा विषय आपण RDSSच्या अंतर्गत
सगळं मॉडर्नायझेशन करत आहेत आणि त्यामुळे तुम्ही जसं सांगितलं लोकांच्या अपेक्षा पण वाढलेल्या आहेत. ऊर्जा राज्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे असल्यामुळे त्यामुळे ह्या सगळ्या उपाययोजना आपल्या लोकांना खंडित वीजचा त्रास होऊ नये म्हणून आपण वॉर फुटिंगवर ह्या सगळ्या उपाययोजना करत आहोत. अध्यक्ष महाराज फार महत्त्वाचे लक्षवेधी आहे अध्यक्ष महाराज, आणि तुम्ही पण याचा रोज त्रास आपण भोगतोय. अध्यक्ष महाराज, हे शासन फक्त घोषणाच करते. आपल्याला माहितीसाठी सांगतो अध्यक्ष महाराज, 2020 पासून आपण आता 2025 मध्ये आहोत. या बाबा काय पाटील साहेब कसं करताय? 2020 प्रत्येक कसं बोलतो महाराज, अध्यक्षांनी टाइम पिरियड दिलेला आहे, 1 तासामध्ये लक्षवेधी संपवायचे आहे. मला एका तासाचं नियोजन करायचं आहे, सहकार्य करा. शेती पंपाचे कनेक्शन, आपले विद्युत पंपाचे कनेक्शनचे पैसे भरले. अध्यक्ष महाराज यांनी आता काय केलं, त्यांना सांगितलं की तुमचे पैसे वापस घेऊन टाका. महाराष्ट्रामध्ये 47,000 केसेस आपल्या सौर ऊर्जेच्या पेंडिंग आहेत, ज्याचं आमचे सन्माननीय सदस्य राहुल पाटलांनी सांगितलं की गेल्या 6-7 महिन्यापासून त्यांना कनेक्शन दिलं नाही. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं. शेतकऱ्याचा मायबाप कोणी आहे की नाही आहे? सरकार मायबाप तर राहिलंच नाही. अध्यक्ष महाराज, माझा मंत्र्यांना स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण जे 2020 पासूनचे जे काही कनेक्शनचे पैसे भरून ठेवलेले होते त्यांना विद्युत पंपाचं कनेक्शन देणार का? पैसे वापस, काही शेतकरी पैसेच घ्यायला तयार नाही, जबरदस्ती आपण पैसे द्यायला निघालेले आहेत. आणि सौर ऊर्जाचे तुम्ही काय केलं, आता तुम्ही कंपन्या प्रत्येक जिल्ह्याला आता दिल्या की बाबा ह्याच कंपन्याचं तुम्हाला घ्यावं लागणार. का चॉईस नाही ठेवायचा? कुठली कंपनीचं त्याला की सौर ऊर्जाचा पंप घ्यायचा असेल तर त्याला चॉईस का नाही? आणि गेले 7 महिन्यापासून तुम्ही कनेक्शन दिले नाहीत. तुमच्या त्या कंपन्यावाल्यांचं काय पळालेत ते कंपन्यावाले, तर त्याचा जबाबदार कोण आहे? तुम्हीच कंपन्या दिलात. मग कंपन्या दिल्या तर त्यांच्याकडून काम करून घेणं तुमची जबाबदारी होती. मग शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याची नुकसानची भरपाई देणार का तुम्ही? व्याज वगैरे तर जाऊ द्या, शेतकऱ्याला तर लुटायचंच काम चालू आहे सरकारचं. पण तुम्ही ज्या कंपन्याला काम दिलं आणि जे शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं त्या नुकसान भरपाई आपण देणार का? आणि 2020-21 पासून ज्या लोकांनी विद्युत पंपाच्या कनेक्शनचे पैसे भरलेले आहेत, पैसे वापस न देता त्यांना कनेक्शन विद्युत पंपाचं देणार का? चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो विषय मांडलेला आहे, तर आपण 6 महिन्यांच्या वर पेंडिंग असे शेतकऱ्यांनी पैसे भरलेत कृषी पंपासाठी आणि असे फक्त 7% तशा केसेस आहेत. आणि त्या कंपनीच्या माध्यमात त्यांना आपण तशा कंपन्यांना आपण त्या ठिकाणून ब्लॅकलिस्ट पण करतोय, त्यांच्याकडून दंड आकारून घेतोय अध्यक्ष महोदय. आणि आपण सांगताय की 2020 पासून ज्यांनी एजी पंपाच्या कनेक्शनसाठी मागणी केली होती त्या सगळ्यांना आपण सोलार पंपाचं कनेक्शन देतोय. आणि वेळोवेळी जर पाण्याअभावी त्यांची शेती किंवा पिकाचं नुकसान झालं असेल तर सरकारने, महायुती सरकारने वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याचं त्या ठिकाणी सहकार्य केलेलंच आहे अध्यक्ष महोदय. आणि ज्या शेतकऱ्यांना की जिथे सोलार पंपानी होत नाही आणि तिथे त्यांना आपलं एजी कनेक्शन लागतं, त्या ठिकाणी सुद्धा एकदमच समजा कठीण आहे त्यांची समस्या आणि तिथे आपल्याला सोलार चालणारच नाही, तर तशासाठी सुद्धा काही नवीन धोरण आणण्याचा विचाराधीन आहे. ते आल्यानंतर आपल्याला सांगतो. शेवटचा प्रश्न महाराज, नाही शेवटचा मंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती आहे की आमच्या परभणीचा प्रश्न आहे. मंत्री महोदयांना एवढंच माझी विनंती आहे की आपण लाईन स्टाफच्या आमच्या परभणीमध्ये जवळपास 854 गाव असताना अर्ध सुद्धा लाईन स्टाफ नाही. आता त्या गावामध्ये लाईन जर नसेल तर तुमचं इन्स्पेक्शन कसं होणार? तुमच्या फॉर्मची स्क्रुटनी कशी होणार? आज मग 9,000 असे फॉर्म पेंडिंग आहेत. तर अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयाला माझी स्पेसिफिक एवढाच प्रश्न आहे, हे जे एवढे पेंडिंग आहेत सगळे आमचे, समजा 25,000पैकी 8,000 आपण बसवले, बाकी किती दिवसामध्ये सोलार पंप देणार? आणि अध्यक्ष महाराज, दुसरा माझा प्रश्न आहे की आमच्या इथं म्हणजे 1972 नंतर कसल्या प्रकारची वाढ झालेली नाही. म्हणून आमच्या जिथं आता सिंचनाचा टक्का वाढलेला आहे, पॉप्युलेशन वाढलेलं आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, म्हणून आपण ट्रान्सफॉर्मर दुप्पट करणार का संपूर्ण गावामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये? आणि विजेची व्यवस्था वाढवणार का? हे 2 प्रश्न आहेत. उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय, त्या स्टाफच्या संदर्भात सुद्धा आपण आता भरती करत आहोत, त्यामुळे तो स्टाफचा सुद्धा रिक्त पदांचा प्रश्न सुटेल. आणि राहिलेल्या ज्यांनी पैसे भरलेले आहेत, पेंडिंग आहेत, त्यांचे सुद्धा ऑगस्ट महिन्यापर्यंत प्रत्येकाचे
पंप त्या ठिकाणी स्थापित केल्या जातील आणि जिल्ह्याच्या दृष्टीने सुद्धा RDSS योजनेमधून आणखीन स्ट्रेंथनिंग करण्यासाठी आपण उपाययोजना केलेल्या आहेत, त्यानुसार काम होईल. तर लक्षवेधी क्रमांक पुढे नाही ना साहेब आले ना, सर्व उत्तर आले. पॉइंटेडच विचारतो, फार काही हे नाही. खरं म्हणजे हा फार नानाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे हा गंभीर विषय आहे. हा सौर पंपाचा जो विषय आहे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करताय. उद्ध्वस्त तुम्हाला सांगतो, हे कशामुळे ही योजना आणली, कुणासाठी आणली अध्यक्ष महोदय? काही त्यांच्या पिकाचं सगळ्यात नुकसान कशामुळे होतं, याच्यामुळे होते. काही भागामध्ये ठीक आहे, तिकडे थोडा वीज कमी लागत असेल. अध्यक्ष महोदय, आज हे जे पेंडिंग आहे 63% काम झालेलं आहे. 23 पर्यंत 25 पर्यंत 2015 ते 23 आणि त्यानंतरच अध्यक्ष महोदय याचा अर्थ काय बघा. पहिली ज्या वेळेस झालं ते 3/5/25 पर्यंत 3,95,881 आस्थापित करण्यात आलेले आहे. सन 15 ते 23 1,89,000 कोण आणि कृषी पंप आस्थापित करण्यात. मागील 1 वर्षात राज्यात हे जे काम झालंय ते 63% फक्त काम झालेलं आहे. आणि विशेष काय अडचण होत आहे तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही तिथे आहात, तुम्हाला आणि आमची अडचण सारखे ज्या पद्धतीनं सन्माननीय नानाभाऊ म्हटले त्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मला कळत नाही हा सौर पंप बसवण्यासाठी त्यांना का निवड करू देत नाहीत एजन्सी, वेंडर? खरा प्रश्न इथेच येतो. आणि ते एवढे बदमाश आहेत, मेंटेनन्स अजिबात नाही. एक सुद्धा वेंडर मेंटेनन्स करत नाही. आता पावसाळ्यामध्ये शेतीसाठी आवश्यक आहे, अनेक पंप बंद पडून आहेत, कोणी रिस्पॉन्स देत नाही. तो अनुभव तुम्हाला आहे, तो अनुभव आम्हाला आहे. फोन करतो तरी पण रिस्पॉन्स देत नाही. अरे शेतकरी आत्महत्या करणारे हे महाराष्ट्रात सगळ्यात आत्महत्या करतात शेतकरी. आत्महत्या करण्याचा हब झाल्यासारखी महाराष्ट्रामध्ये स्थिती आहे. म्हणून माझी विनंती आता तुम्हाला एवढी आहे की सरकार धोरण जे नवीन आणू पाहत आहे, मागितलं त्यांनी जिथे सौर पंप मागत असतील तिथे सौर पंप द्या, जिथे वीज पंप मागत असतील तिथे वीज पंप द्या. मागणीप्रमाणे शेतकऱ्याला लादणारे तुम्ही कोण? तुमचा काय अधिकार आहे शेतकऱ्याला जबरदस्ती करणारे? शेतकरी जर म्हणत असतील सौर पंप पाहिजे तर सौर पंप द्या, शेतकरी म्हणतील कृषी पंप पाहिजे, आपल्या वीज पंप पाहिजे तो द्या. तर म्हणून हे धोरण किती दिवसात सरकार आणणार आहे आणि शेतकऱ्यांच्या इच्छेप्रमाणे मागणीप्रमाणे हे धोरण अंमलात आणणार आहे का? चला मंत्री महोदय, आपल्या सर्वांची नेहमीच मागणी असते की शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यायची आणि म्हणून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी म्हणून हे सोलार पंप. अध्यक्ष महोदय, सोलार पंपाची ही योजना आणली आणि ही इतकी यशस्वी योजना झाली आहे अध्यक्ष महोदय की आतापर्यंत आपल्या कुसुम बी योजनेअंतर्गत देशामध्ये 4,56,000 सोलार पंप लागले. आपल्या महाराष्ट्रात 2,86,000च्या वरती लागलेले आहेत आणि दिवसेंदिवस शेतकरी ह्या योजनेसाठी मागणी सुद्धा करताय, समाधान व्यक्त करताय. कारण की अध्यक्ष महोदय माझ्याकडे आकडेवारी आहे, सप्टेंबर 2024 मध्ये केवळ 5 शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा साठी अप्लाय केलं होतं. ऑक्टोबरमध्ये 735 आणि अध्यक्ष महोदय डिसेंबरमध्ये 1,15,000च्या वरती शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. ही दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे ही योजना किती चांगली आणि ह्या सोलार पंपांचा फायदा शेतकऱ्यांना किती चांगला होतोय. त्यामुळे शेतकरी ह्या योजनेचा लाभ घेत आहे. आणि जे आपण सांगताय की कंपन्यांची सक्ती का केलेली, ते त्या 42 कंपन्या ज्या आपण एम्पॅनल केलेल्या आहेत त्या दर्जेदार सप्लाय करतील अशाच पद्धतीच्या नॉर्म्स प्रमाणे त्यांना टेंडर करून त्यांना त्या ठिकाणी आपण एम्पॅनल केलेलं आहे. DCR कंपोनंट त्यांनी फॉलो करणं गरजेचं असतं. हे सगळे कंपोनंट ते कंपन्या फॉलो करतात आणि दर्जेदार असे सोलार पंप त्या ठिकाणी लावले जातात. अध्यक्ष महोदय, चला लक्षवेधी क्रमांक 3 श्री विलास तरे. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. चला वितरित केल्याप्रमाणे. चला अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून आपल्याला एक महत्त्वाच्या आदिवासी बहुल जिल्ह्याकडे ज्या विद्युत पुरवठ्याच्या संदर्भातल्या ज्या अडचणी आहेत ते
आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल असला तरी आज ह्या जिल्ह्यामध्ये अनेक शासनाचे प्रकल्प येत आहेत. ह्या जिल्ह्यामध्ये वाढवणसारखं मोठं पोर्ट बंदर आलेलं आहे. इथे ह्या जिल्ह्यामधून बुलेट ट्रेन जाते. ह्या जिल्ह्यामध्ये नवीन विमानतळ उभं होते. हा जिल्हा विकसित असताना देशाला महासत्ता बनवण्याचा एक महत्त्वाचा जिल्हा म्हणून ह्या जिल्ह्याचं नाव आहे. ह्या जिल्ह्यामध्ये एका बाजूला आर्थिक सक्षम जिल्हा आहे आणि दुसऱ्या बाजूला आदिवासी बहुल जिल्हा आहे. तिथे लाईट 3-3 दिवस अध्यक्ष महोदय लाईट जाते. ते माझे आदिवासी बांधव त्या अंधारामध्ये 3-3, 4-4 दिवस तिथे राहतात. पॉइंटेड प्रश्न घ्या. अशा परिस्थितीत अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय आहे. लक्षवेधीच्या माध्यमातून मंत्री महोदयांना उत्तर देण्यासाठी पूर्ण विषय समजला पाहिजे. त्या माध्यमातून तो प्रश्न मला डेव्हलप करायचा आहे. अध्यक्ष महोदय, इथे पालघर तालुक्यामध्ये असलेलं मनोर मंडल असेल, सफाला मंडल असेल आणि त्याचबरोबर बोईसर मंडल असेल, तसंच वसई तालुक्यातील गोखिवरे असेल, पारोल असेल, वालीव ही मंडलं जी आहेत तिथे आदिवासी पूर्व पट्टीला जो पालघर जिल्हा आहे, पालघर तालुका, तिथे पूर्व पट्टीला आदिवासी बोल आहेत आणि तिथेच लाईट जाते. तिथे जे उपकरणं आहेत, उदाहरणार्थ विद्युत वाहिन्या या पूर्ण जीर्ण झालेल्या आहेत. इथे लोखंडी खांब दुरुस्त झालेले आहेत. पॉइंटेड प्रश्न विचारा तरे साहेब. अध्यक्ष महोदय, माझी 4-5 प्रश्न मंत्री महोदयांना एक विनंती, हे सर्व उपकरण वसई तालुक्यातील जो जुने सर्व जीर्ण झालेले आहेत आणि पालघर तालुक्यातील हे कधीपर्यंत पूर्ण करणार, एक. आणि दुसरा प्रश्न माझा आहे का ढेकाले इथे जे उपकेंद्र मंजूर झालेले 7 वर्षापासून अध्यक्ष महोदय उपकेंद्र मंजूर झालेलं आहे इथे, परंतु आजपर्यंत तिथे जागेच्या अभावी हे काम सुरू झाले नाही. जलसंपदा विभागाकडून ती जागा उपलब्ध झालेली आहे, परंतु अजूनही तिथे भाडे तत्वाच्या विषयासाठी हा प्रकल्प प्रलंबित झालेला आहे. तो एक कधी आणि टाइम पिरियडमध्ये हा प्रकल्प कधी सुरू करणार, हा एक माझा अध्यक्ष महोदयांकडे असे 2 प्रश्न आहेत. मंत्री महोदय. सन्मान्य सदस्यांनी जी लक्षवेधी विलास तारे साहेबांनी जी लक्षवेधी सूचना या ठिकाणी केलेली आहे, तर हा पूर्ण परिसर त्या ठिकाणी पालघर वसई हा त्या ठिकाणी विकास होत आहे आणि ऊर्जेची त्या ठिकाणी मागणी आहे. मनोर उपकेंद्रातून या ठिकाणी सप्लाय होत होता, पण 36 किलोमीटरची लाईन ही वन विभागातून येते आणि अनेक कारणांमुळे कधी त्या ठिकाणी ती वीज खंडित होते. म्हणून टेकाळे या ठिकाणी आपण 33 केवीचं एक उपकेंद्र मंजूर केलेलं आहे आणि ही जागेअभावी हा तिथे विलंब झालेला आहे. पण पाटबंधारे विभागाकडून आपण अत्यल्प दराने ही जागा त्या रेंटवरती घेऊन लवकरात लवकर RDSSच्या मॉडर्नायझेशनमध्ये हे 33 केवी उपकेंद्र उभं करण्यासाठी आपण सूचना करत आहोत अध्यक्ष महोदय. आणि एवढंच नाही तर या परिसरामध्ये यापुढे सुद्धा अशा विजेच्या समस्या येऊ नये म्हणून आपण RDSS मधून लॉस रिडक्शन स्कीममधून 194 कोटी रुपये, RDSS फीडर सेपरेशनमधून 7 कोटी रुपयाचं, त्याचबरोबर वीज निरंतर योजनेअंतर्गत अतिरिक्तचे 63 ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी लावलेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि RDSS मॉडर्नायझेशन करण्यासाठी म्हणजे नवीन सबस्टेशन आपण 42 बसवतोय, ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर्स 3 बसवतोय, ऑगमेंटेशन पॉवर ट्रान्सफॉर्मर 6 बसवतोय, असं 1612 करोडचा हा पूर्ण एक नवीन RDSS योजनेअंतर्गत DPR तयार केलेला आहे. त्यामुळे ह्या परिसरामध्ये कुठेच यापुढे विजेच्या तक्रारी राहणार नाहीत आणि खास टेकाळे उपकेंद्राचं सुद्धा लवकरात लवकर काम पूर्णत्वाकडे जाईल अशा सूचना दिलेल्या आहेत. चला पुढे जाऊया. नाही झालं ना, तरी साहेबांचं सविस्तर उत्तर मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. तुमचं उत्तर राहिलं का कोणतं यायचं? हा बोला तरे साहेब. मंत्री महोदयांनी सांगितलं लवकरात लवकर, मला टाइम पिरियड पाहिजे. 7 वर्ष या गोष्टीसाठी झालेले आहेत. टाइम पिरियड द्या. ही जागेचा प्रश्न होता, पण पाटबंधारे विभागाकडून आपण अत्यल्प दराने रेंटनी ही जागा आपल्याकडे आल्यानंतर उभारणीसाठी जेवढा कालावधी वर्षभराचा लागतो एक उपकेंद्र, तेवढ्या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाईल. बोला शेवटचा प्रश्न पॉइंटेड. अध्यक्ष महोदय, या विलास तरे साहेबांनी जो काय प्रश्न विचारला, ह्यांचा मतदारसंघ आणि माझा मतदारसंघ एकच आहे.
साहेब त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये अनेक गावामध्ये सिंगल फेस असल्यामुळे साहेब साधा टी व्हीसुद्धा चालत नाही, मोबाईल आहे, मोबाईलसुद्धा कधी कधी चार्जेस होत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की त्या ठिकाणी जे गंजलेले पोल, त्याचप्रमाणे नवीन रोहित्र बसवणं हे नसल्यामुळे त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून ताई माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की दापचेरी येथे 132/33 केवीचे उपकेंद्र आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तलासरी आणि वाडा आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी औद्योगिक व सौर ग्राहकांसाठी त्या ठिकाणी उपकेंद्र हे जे 3 वर्षापासून त्या ठिकाणी म्हणजे काय माहिती आहे का, 3 वर्षापासून ते प्रलंबित आहे. दुसरं, या ठिकाणी जव्हार जामसर येथील उपकेंद्र 2017 पासून मंजूर असून आतापर्यंत जवळजवळ 6 ते 7 वर्षापासून त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थामध्ये आहे आणि त्यामुळे जव्हार आणि मोखाडा या आदिवासी तालुक्यांना त्या ठिकाणी वीज पुरवठा त्या ठिकाणी होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर या अध्यक्ष महोदय की गंजाड हा जो महत्त्वाचं येथे 5 MVA नवीन रोहित्र आवश्यक असून गेल्या 8 ते 10 वर्षापासून ते काम फारेस्टच्या म्हणजे आपलं त्या ठिकाणी फारेस्ट असल्यामुळे त्या ठिकाणी त्याला मान्यता नसल्यामुळे त्या ठिकाणी डहाणू तालुका, जव्हार आणि मोखाडा हे 3 तालुका कायमस्वरूपी त्या ठिकाणी म्हणजे आपलं कायमस्वरूपी त्या ठिकाणी विजेचे फ्लक्च्युएशन होत असल्यामुळे त्या ठिकाणी विजेचा पुरवठा योग्य होत नसल्यामुळे अनेकदा पावसामध्ये थोडासा सोसायटीचा वारा जरी आला तरी त्या ठिकाणी कायमस्वरूपी त्या ठिकाणी अंधार असतो. 8-10 दिवस त्या आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी विजेचा पुरवठा हा अखंडित असतो. माझी आपल्याला विनंती आहे, गंजाळ सूर्यानगर येथे 5 MVAचे जे आपलं रोहित्र आवश्यक आहे ते पारेषणच्या संदर्भामध्ये तिन्ही यंत्रणा जे आहे वितरण आणि पारेषण यांची या संबंधात आपल्या मुख्यमंत्री महोदयांकडे आपण बैठक घ्यावी आणि या पालघर तालुक्याच्या विजेचा जो प्रश्न जो आहे हा आपण कायमस्वरूपी मार्गी लावाल काय, हा माझा स्पेसिफिक. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो गंजाड आणि सूर्यानगरचा विषय सांगितला तर हा आपण लवकरात लवकर मार्गी लावू. पण ह्याशिवाय मी आत्ताच सांगितलं तसं RDSS योजनेअंतर्गत आपल्या ह्या पूर्णच म्हणजे काही ज्या आपण योजना सांगितल्या, ज्या सबस्टेशनची कामं अनेक वर्षापासून रखडली म्हणून सांगितलं, त्यात काही वन विभागाच्या मंजुऱ्यांमुळे परमिशनमुळे काही रखडले होते. पण डहाणू ते दापचेरी ही लाईन आता आपण एनहान्स केलेली आहे. 132 जव्हारचे पण काम प्रगतीपथावर आहे आणि असे वेगवेगळ्या 1612 कोटी रुपयाची कामं येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्या ह्या सततच्या पॉवर फेल्युअरसाठी उपाययोजना म्हणून केलेल्या आहेत. 132 सूर्यानगर उपकेंद्र पुढील 1 वर्षामध्ये पूर्ण होऊन जाईल आणि ह्या सगळ्या गोष्टी वॉर फुटिंगवर पूर्ण करण्यासाठी आपण पाठपुरावा करत आहोत. तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. लक्षवेधी क्रमांक 4 श्री संजय उपाध्याय. लक्षवेधी क्रमांक 4 अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आपण गौमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे. आपण दिलेल्या उत्तरामध्ये मी दिनांक 9 जून 2025 रोजी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या गुन्ह्याबद्दल लक्ष वेधू इच्छितो. महोदय, याच्यामध्ये सैफ मंसूर शेख हे जे आरोपी आहेत त्यांच्यावरती एक नाही महोदय तर 12 गुन्हे दर्ज आहेत. 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय बोलले होते की गौहत्या व गौ तस्करी या संबंधात वारंवार जे गुन्हे करतात आहेत त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल. तर हे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती अद्यापही मोका लावला गेला का नाही महोदय? किती दिवसात तो लावला जाईल? एक महोदय, आपल्या उत्तरात आपण सांगितलंय की सदर ठिकाणी त्या दिवशी 510 किलो मांस जप्त करण्यात आलं. त्याचप्रमाणे आपल्या उत्तरात आपण नमूद करत आहात की 2022 ते 2025 पर्यंत 2800 पेक्षा जास्त गुन्हे दखल केले गेले. 4600 पेक्षा जास्त आरोपींना अटक करण्यात आले. 1724 टन
गोमांस जप्त करण्यात आला. महोदय, जर गाईला आपण राज्यमातेचा दर्जा दिलाय, त्यानंतर सुद्धा एवढे गुन्हे जर दर्ज होत आहेत, याच्यानंतर त्यांना कुठलीही भीती नाही. यांच्यावर महोदय कारवाई होणार काय? महोदय, माझ्याकडे यादी आहे, मी तुमच्या पटलावर ठेवतो. हे लोक जे रेग्युलर ऑफेंडर आहेत त्यांची यादी आहे माझ्याकडे, त्यांच्यावर काय होणार की नाही? चला मंत्री महोदय, उत्तर कोण देणार? अध्यक्ष महोदय, बदलापूरमध्ये 9 जून 2025ला उघडकीस आलेली ही घटना, पोलिसांमार्फत छापे मारून करण्यात आलेली ही कारवाई आणि ह्या कारवाईच्या अंतर्गत कैफ नावाच्या एका व्यक्तीवरती गुन्हा पण दाखल केलेला आहे, त्याला आपण अटक केलेली आहे. सन्माननीय सदस्य उपाध्यायजी यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, ह्या अनुषंगाने मी एक मात्र नक्की सांगेन की ह्या व्यक्तीवरती अशा प्रकारचे जवळपास 12 गुन्हे दाखल आहे. आणि एक गोष्ट लक्षात आलेली आहे की असे अनेक रिपीट ऑफेंडर्स हे आपल्या राज्यामध्ये आढळून येत आहेत. आपण 2015मध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री असताना गौवंश हत्यावरती आपण बंदी आणली, कायद्यामध्ये आपण सुधारणा केली आणि गेली 10 वर्ष जर का आपण या कायद्याच्या बाबतीमध्ये जर का आपण अंमलबजावणी पाहिली तर ही रिपीट ऑफेंडर्सना कुठली आता भीती राहिलेली नाही. आणि ही बाब लक्षात, आता ह्या व्यक्तीवरती देखील जवळपास 12 गुन्हे दाखल आहेत आणि तरीसुद्धा ह्या व्यक्तीवरती पुन्हा एकदा आपण गुन्हा दाखल केला. आता ही व्यक्ती अटक आहे. अन्य जे 2 आरोपी आहेत ते फरार आहेत, आपण त्यांचा देखील शोध घेतोय, लवकरच त्यांना देखील पकडण्यात येईल. आपली स्पेसिफिक जी मागणी आहे ती रास्त आहे, परंतु त्या अगोदर सर्वप्रथम या व्यक्तींच्या विरोधामध्ये हे जे आरोपी आहेत ह्यांना तिथून तडीपार केलं जाईल, ती तडीपारीची कारवाई ही केली जाईल, त्या दृष्टीने आपण ती पावलं आपण उचलू. दुसरा अध्यक्ष महोदय, एक गोष्ट लक्षात येते की भीती का नाही, रिपीट ऑफेंड का करतायत, कारण आता कायद्यानुसार याच्यामध्ये 5 वर्ष कारावास आणि फक्त 10,000चा ह्यांना दंड आहे. मला वाटतं जसा आपण याचा उल्लेख इथे केला आहे की गोवंश म्हटल्यानंतर किंवा गाय म्हटल्यानंतर आपण त्यांना आईचा आपण दर्जा दिलेला आहे आणि अशा वेळेस अशा पद्धतीचं जर का कोणी गोहत्या करत असेल आणि ते पण अनधिकृत जे काही कत्तलखाने आहेत त्यामध्ये ह्या गोष्टी जर का घडत असतील तर नक्कीच हा कायदा जरा कडक करणे तितकं आवश्यक आहे. आणि म्हणून जे रिपीट ऑफेंडर असतील त्यांना किमान 10 वर्षांची तरी शिक्षा झाली पाहिजे, अशा दृष्टीने आपण कायद्यात जे बदल करायचे आपण ते आपण बदल करू आणि 5च्या ऐवजी जे रिपीट ऑफेंडर्स आहेत त्यांना 10 वर्षाची आपण तिथे कायद्यात आपण तरतूद करू आणि दंड देखील आपण त्याच्यामध्ये आपण वाढवू. आपली ही स्पेसिफिक मागणी आहे की ह्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या बाबतीमध्ये नक्कीच जे काही आदेशित केलेले आहेत त्याचं पालन मात्र नक्कीच होईल. एकंदरीत मकोका लावण्यासाठी जर का या बाबतीमध्ये तपासून घेतलं जाईल आणि कायद्या अंतर्गत जर का तरतूद असेल अशा ऑफेंडर्सवरती मकोका लावण्याची तर नक्कीच मकोकाची देखील कारवाई ही केली जाईल. आणि एक मात्र नक्की सांगेन, राज्यामध्ये अशा पद्धतीने अनधिकृत कत्तलखाने चालवून गोहत्या कोणी करत असेल ह्या सगळ्या अनधिकृत कत्तलखान्यांवरती देखील एक स्पेशल ड्राईव्ह घेऊन त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, मी सभागृहाला आश्वासित करतो. महोदय धन्यवाद. येस बदलापूरमध्ये जसं झालंय तेच आरोपी रिपीट झाले, तसंच संगमनेरमध्ये सुद्धा झालं होतं. तर या बाबतीत मी प्रश्न केल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना जी अधिकाऱ्यांनी माहिती दिली का MPD अंतर्गत एकावरती कारवाई केली, त्याच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. माझं असं मंत्री महोदय आपल्याला विनंती राहील का अधिकारी सुद्धा ज्यावेळेस आपल्याला उत्तर पाठवता ते चुकीचं उत्तर पाठवताय. मी ती मागणी केली आहे का ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती पाठवली त्यांच्यावर काय कारवाई करणार आणि ज्या हद्दीमध्ये गोवंश कत्तलखाने सर्रास सुरू आहे तेथील पोलीस अधिकाऱ्यांना आपण जबाबदार धरून त्यांच्यावरती काही कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, सदरचा प्रश्न बदलापूरकडचा आहे, परंतु सन्माननीय सदस्य अमोलजी खताळे यांनी त्यांच्या मतदारसंघामधला किंवा त्यांच्या भागामध्ये जो इथे प्रश्न मांडला आहे, नक्कीच तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली याची माहिती, याची चौकशी करण्यात येईल, माहिती घेण्यात येईल. आणि जे मगाशी मी उल्लेख केला की रिपीट ऑफेंडर्स जे आहेत
आपल्याला कायद्यात ती बदल करावे लागेल, कायद्यात तो बदल करावा लागेल. आता रिपीट ऑफेंडर्सना तशी कुठली कडक कारवाई आपण करू शकत नाही आहोत, कायद्यात ती तरतूद नसल्यामुळे. नक्कीच आपण ती कायद्यात तरतूद आपण लवकरात लवकर करू आणि रिपीट ऑफेंडर्सना कडक शिक्षा करण्यासाठी म्हणजे आपण आता 5 वर्षाची आहे, रिपीट ऑफेंडर्सना आपण 10 वर्ष आपण करायचा विचार आपण करतोय. आपल्याकडे देखील जे काही तिथे अनधिकृत कत्तलखाने असेल किंवा जी काही गोहत्या होत असेल ती थांबवण्याकरता तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना योग्य ते तिथे निर्देश दिले जातील. अध्यक्ष महोदय, गोवंश हत्येच्या बाबतीतली अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. लक्षवेधीमध्ये आरोपींच्या नावाचा उल्लेख आहे, उत्तरामध्ये जे रिपीट ऑफेंडर आहेत त्यांच्या नावाचा उल्लेख का नाही केला गेला? सरकारला माहीत नाही आहेत का की हे कोण ऑफेंडर आहेत? आणि त्याच्यामुळे माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न. एक तर त्या आरोपींची नावं पटलावर ठेवा, म्हणजे महाराष्ट्राला कळेल की ज्या गायीला राज्यमातेचा दर्जा दिलाय, गोवंश हत्या बंदीचा कायदा या सदनाने पास केलेला आहे, त्या कायद्याचं वारंवार उल्लंघन करणारे हे लोक कोण आहेत? ही कुठली प्रवृत्ती आहे? आणि त्यामुळे ती नावं पटलावर ठेवा. या विषयामध्ये गोवंशाचं संरक्षण करण्याकरता प्राण्यांना त्रास होऊ नये या क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. असे कार्यकर्ते जेव्हा सुओ मोटो कायद्याचं पालन करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला पोलिसांकडनं त्यांना त्रास दिला जातो. तुम्ही कशाला या फंदात पडताय? तुम्हाला काय करायचंय? आणि त्यामुळे पोलिसांना अशा सूचना देणार का की जो कायदा पास केलेला आहे तो कायदा अंमलात होण्याच्या करण्याच्या दृष्टिकोनातून जे कार्यकर्ते काम करतात त्यांना पोलिसांनी सहकार्य केलं पाहिजे. तिसरा प्रश्न, व्हेरिफिकेशन करून अशा कार्यकर्त्यांना काही आय कार्ड देणार का? हा माझा चौथा प्रश्न आहे. आणि कायद्यात जो बदल आणणार आहेत तो किती दिवसात आणणार असा माझा चौथा प्रश्न आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, बदलापूरच्या घटनेसंदर्भात ही असलेली लक्षवेधी आहे. ह्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये सन्माननीय सदस्य महोदयांनी जी माहिती मागितलेली आहे सर्वांना देता येणार नाही. अध्यक्षांनी वेळ ठरवून दिलेली आहे, त्या वेळेमध्ये लक्षवेध्या पूर्ण घ्यायच्या आहे. सदस्यांनी सहकार्य करावे. कैफ मंसूर शेख, मंसूर शेख, त्यानंतर उदाली उर्फ सैफ मंसूर शेख, अशा पद्धतीचे हे 3 आरोपी ह्या बदलापूरच्या घटनेमध्ये आहेत. सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की राज्यामध्ये असे रिपीट ऑफेंडर्स, आपण उत्तरामध्ये ह्या घटनेसंदर्भात उल्लेख करत असता किंवा उत्तर देत असताना आपण नमूद केलेलं आहे की रिपीट ऑफेंडर्स म्हणजे हा जो कैफ मंसूर शेख जो आहे त्याच्यावरती 12 अशा पद्धतीचे गुन्हे मागच्या 2016 पासून ते 25 पर्यंत दाखल आहेत. म्हणून हे असे जे रिपीट ऑफेंडर्स आहेत यांच्यावरती ही कडक कारवाई करण्याच्या दृष्टीने आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कायद्यात तो बदल करणं आवश्यक आहे. तो बदल पुढच्या अधिवेशनापर्यंत आपण तो बदल आपण करू असं मी सभागृहाला आश्वासित करतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी जो इथे मांडला आहे की गोरक्षक म्हणजे एकंदरीत काही अशा NGOs आहेत, काही अशा संस्था आहेत ज्या गोवंशावरती ज्या हत्या होत आहेत त्या थांबवण्याकरिता, आपल्या गोमातेचं रक्षण करण्याकरिता ते सुमोटो तिथे काही माहिती पोलिसांपर्यंत पुरवत असतात. अनेक अशा वेळेला घटना लक्षात येतात की गोरक्षकांच्या माध्यमातून, अशा संस्थांच्या माध्यमातून अशा गोहत्या झालेल्या ट्रक पकडले गेलेले आहेत किंवा तिथे एक चांगली इंटेलिजन्स सेट त्यांची देखील उभी आहे. तर अशाच्या माध्यमातून पोलिसांसोबत त्यांचं कोऑर्डिनेशन असलं पाहिजे. या दृष्टीने आवश्यकता नक्कीच ते कोऑर्डिनेशन केलं जाईल आणि त्यांच्याकडनं ज्या काही माहिती येतील त्या जर का कायद्याची पायमल्ली करून कोणी तिथे गोहत्या करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल आणि एकंदरीत त्यांना आय कार्ड देता येतं की नाही यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. मला वाटतं आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, आमचं सरकार गोहत्येच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहे आणि या बाबतीमधील जे काही गुन्हे घडत आहेत, अशा जे काही गुन्हे घडत आहेत ते थांबवण्याकरिता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामधील जे काही अनधिकृत कत्तलखाने आहेत ह्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी एक स्पेशल ड्राईव्ह घेतली जाईल. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये याच्यावर कायदा आहे, कायद्यावरती अंमलबजावणी करतो आपण, कारवाई करतोय. पण एक
राज्यामध्ये जे शेतकऱ्यांकडे जे जनावर आहेत, जे आजारी झालेले आहेत, जे वयाशी झालेले आहेत, ते सर्व जनावरे आपण सरकारकडून खरेदी करून त्याचं आपण पोलपासन करणार का? कारण शेवटी काय आहे, जे जनावर आजारी होऊन जातात, वयाशी होऊन जातात, आता याचे पुढे जे कलेक्टर ऑफिस मध्ये जे आहे लोकांनी सोडण्याचं काम केलंय, त्या शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय. ही सगळी जनावरं सरकार स्वतः खरेदी करून त्याला पालणार आहेत का? अध्यक्ष महोदय, शेवटी गोमातेचं रक्षण करण्याकरिता मला वाटतं पशुवैद्यकीय विभागामार्फत आपण गोशाळा देखील उभ्या करतो. काही संस्था आहेत ज्यांच्या गौशाळा आहेत, त्या गौशाळा उभारणी करण्याकरता आपण संस्थांना देखील आपण शासनाला मदत करत असतो. त्यामुळे एकंदरीत अर्थातच गोहत्या थांबवण्याच्या दृष्टीने किंवा त्यांचं पालन पोषण करण्याच्या दृष्टीने जेव्हा एखादी गाई समजा दुधाळ गाई नसेल आणि त्याचं पालन पोषण करायचं असेल, त्यासाठी ह्या गौशाळा आहेत. मी मगाशी उल्लेख केला, अनेक अशा संस्था आहेत ज्या याच्यामध्ये कार्यरत आहेत, त्याच्यामध्ये चांगलं काम करतायत. त्यांना देखील ताकद देण्याचं काम हे आमचं सरकार नक्कीच करेल. परंतु दुसऱ्या बाजूला ज्या काही गोहत्या होत आहेत त्या देखील अध्यक्ष महोदय थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. शेवटी ती दुधाळ नाही आणि म्हणून त्यांना मारणं हे अजिबात सहन केलं जाणार नाही. आणि म्हणून आमची भूमिका ही स्पष्ट आहे. जे कोणी कायदा मोडीत आणतायत त्यांच्यावरती कारवाई करत असताना कायद्यामध्ये जे बदल करणं आवश्यक आहे त्यांच्यावरती अजून कडक कारवाई होण्याच्या दृष्टीने ती पावलं उचलली जातील. त्यानं तुमचं उत्तर आलंय ना, उपाध्याय बोला. त्यांची लक्ष्मी बोला. ऍक्च्युली छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणाऱ्या या शासनामध्ये एक मुद्दा महोदय, गौ हत्या करणाऱ्याचे हात छाटले पाहिजे, पण लोकशाही हे करू शकत नाही. मी यादी पटलावर ठेवतो. महाराष्ट्रातील अवैध कत्लखाने आहेत, त्याच्यावर बुलडोजर चालवणार का? चला अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य उपाध्यक्ष यांनी जी यादी आहे ते पटलावर ठेवणार आहेत, त्यांनी ती यादी माझ्याकडे द्यावी. अनधिकृत कत्तलखान्यांवरती कारवाईचे आदेश आजच्याच दिले जातील. चला शेवटचा प्रश्न दटकेजी महोदय. अध्यक्ष महोदय, 11 जानेवारी 2005 यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरात दीपक चौपाटी परिसरात गाईचं मुंडकं सापडलं अध्यक्ष महोदय. त्याच वेळेला 14 जानेवारी वणी शहरात अवैध बिर्याणी सेंटरवर गोमांस सापडलं. पोलिसांनी, मी तारखा सांगतोय, मी नाव सांगतोय, पोलिसांनी स्वतः तिथले DYSP येऊन गेले. चौकी रस्त्यावर असणाऱ्या मंजुषा बार जवळ, वणी शहरात मंजुषा बार जवळ अध्यक्ष महोदय गोमांस टाकून लोक पळून गेले. तिथे पोलीस आले, त्यांनी व्हिडिओ शूटिंग केलं, घटनास्थळावर पंचनामा झाला. पण अध्यक्ष महोदय, फार दुर्दैवाने सांगतात की वणी शहरातल्या पोलिसांनी आजपर्यंत 11 जानेवारी 14 जानेवारी या दोन्ही घटना वणी शहरात झाल्या. एक चौपाटीवर झाली, एक त्या मंजुषा बारवर झाली आणि बिर्याणी सेंटरमध्ये गोमांस सापडलं, पोलिसांनी पंचनामा केला. पण आजपर्यंत त्या तिन्ही ठिकाणी कुठलीही कारवाई झाली नाही. आपल्या माध्यमातून एक स्पेसिफिक प्रश्न विचारतोय की वणी शहरात घडलेली 11 जानेवारी 2025 14 जानेवारी 2025 या बिर्याणी सेंटर चौपाटी आणि या पोलीस चौकीचं जे गोमांस सापडलं, यावर आपल्या मार्फत काय चौकशी होणार आहे, किती तात्काळ चौकशी आपण करू आणि किती लवकर आरोपींना बेड्या ठोकी अशी माझी आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य यांनी इथे प्रश्न उपस्थित केला आहे. मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे. त्यांनी कायद्यामध्ये बदल करण्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे कारवाई केली जाईल आणि मी सन्माननीय सदस्यांना आश्वासित करतो यामध्ये कारवाई करत असताना कुठलीही दिरंगाई होणार नाही. आणि शक्य असल्यास जर का कायद्याच्या नुसार कारवाई करत असताना शक्य असल्यास जर का कायद्यात बसत असेल तर त्या रेस्टॉरंट तिथे लायसन्स देखील रद्द करण्यात येईल. चला लक्षवेधी क्रमांक 5 श्री चंद्रकांत पाटील. लक्षवेधी क्रमांक 5 श्री लक्षवेधी क्रमांक 5 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये 23 जानेवारी 2025 ला एक अंमली पदार्थाच्या संदर्भामध्ये
शहर शाखेने शहराच्या पोलिसांनी रेड केली. तिथे एक सरफराज भिस्ती नावाच्या ग्रस्ताच्या घरामध्ये 53 ग्रॅम त्यांनी एम डी ड्रग्सची त्यांनी तिथे कारवाई केली आणि त्यामध्ये काही आरोपी त्यांनी अटक केले. त्याच्यामध्ये आरोपी असलेले आरोपी आपण जर बघितलं तर सरफराज भिस्तीच्या घरी त्यांनी कारवाई केली, तो एक आरोपी, दुसरा अन्सार, याकूब आणि वासिन असे 4 आरोपी अटक केले. पण खऱ्या अर्थाने त्या गुन्ह्यातला जो प्रमुख आरोपी होता, जो मेन डीलर आहे, तो अब्रार शेख आजपर्यंत फरार आहे. तुम्ही जर पाहिलं या घटनेमध्ये सरकारच्या वतीने दिलेलं उत्तर जर बघितलं तर सरकारच्या वतीने उत्तर देताना LCB शाखेचे कदम साहेब, पोलीस उपनिरीक्षक तुमच्याकडे कागदपत्र त्यांनी जे ठेवलेले आहेत पोटे नावानी हे या अब्रार शेखच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होते. खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये MD सारख्या ड्रगच्या संदर्भामध्ये पोलीस त्याच्यामध्ये सहभागी असतात, एका आरोपीच्या संपर्कात असलेला हा API स्थानिक गुन्हे शाखेचा API आणि त्याच्या संपर्कात स्थानिक गुन्हे शाखेचा API राहतो, याचा अर्थ काय? अरे इतका गंभीर प्रश्न आहे की तिथे अंमली पदार्थ घेऊन गेला जातो, अंमली पदार्थाची तस्करी होते, मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते. कायदा सुव्यवस्था जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बिघडला आहे की जळगावमध्ये 36 खून झाल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे. एका बालिकेचा हत्या नरबळी गेलेला आहे, एकीचा बलात्कार करून हत्या झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कोण चालवत आहे? पोलीस कर्मचारी जर या ड्रगमध्ये सामील होत असतील आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे लोक जर त्याच्यामध्ये त्याचे CDR मध्ये जर चौकशी केली असती पोलीस कर्मचाऱ्यांच्या, तर 53 कॉल 153 कॉल सापडत आहे आणि ते LCB ला काम करताय. अरे हा अवॉर्ड नावाचा जो PI LCB ला होता, हा अवॉर्ड PI जळगाव जिल्ह्यात येताबरोबर जळगाव जिल्ह्याच्या अतिशय प्राईम लोकेशनच्या पोर्शनला बसतो, बाजारपेठ पोर्शनला बसतो. तिथे सेम बाजारपेठ पोर्शनच्या हद्दीमध्ये आणखी 23 ग्रॅम MD जप्त केला. ऐका, सांगतोय, प्रश्नच सांगतोय. अरे हा अतिशय अंमली पदार्थांचा विषय आहे. महोदय, माझं म्हणणं ऐकून घ्या. या गांभीर्याचं तुम्ही घेतलं गेलं पाहिजे की तिथेही अशा पद्धती अंमली पदार्थ सापडतो. तिथे बबन आव्हाड कार्यरत असताना तेही घटना दाबल्या जाते. माझी विनंती अशी आहे की पोलीस डिपार्टमेंटची कधी चौकशी करणार आहे का? याचे खरे कायदे देणार आहे का? आज गुटख्याच्या तस्करीच्या संदर्भामध्ये 2025च्या पूर्ण वर्षात 25 कारवाया केल्याची त्यांनी आता इथे आपल्याला पत्र देताना उत्तर देताना सांगितलं आहे. या जिल्हा हा सीमावर्ती भागात आहे. अध्यक्ष महोदय, कायदा आहे की नाही? तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते. पोलीस अधिकारी याच्या सगळ्या याच्यामध्ये आपण प्रश्न विचारा. 4 मिनिटं आपण फक्त बोलत आहात. लक्षवेधीवरती आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं असं आहे, प्रश्न घ्या आणि उत्तर प्रश्न घ्या. आहे माझा की पोटे ज्या पोलीस स्टेशनला होते, ज्या LCB शाखेला होते, तिथले PI जे आहे ते पण याच्यामध्ये आरोपी होते. 153 कॉल जर ते आरोपीच्या सोबत झाले होते तर पोटेला त्याच्यामध्ये सह आरोपी करणं गरजेचं होतं. सस्पेंड करून चालणार नाही आणि PI ला पण सस्पेंड करणं गरजेचं होतं. त्याला सस्पेंड करणार आहे का? दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की इथे चाललेले एवढ्या लोक इतके दंगली झाल्या किंवा इतके खून झाले. आता 4 दिवसापूर्वी किशोरप्पांच्या 5व्या मतदारसंघात एकाला तहसील समोर 4 गोळ्या घालून ठार करून टाकलं. कायदा सुव्यवस्था आहे का? या SP-ना याच्या संदर्भात जाब विचारला जाणार आहे का? आणि ह्या PI ला, दोघं PI ला, पोलीस इन्स्पेक्टर आव्हाड आणि ह्या बबन पोटेंना, दोघांना याच्यामध्ये आरोपी करून त्याची चौकशी होणार आहे का? याच्यामध्ये यांची सिंडिकेट एकत्र आहे का अंमली पदार्थामध्ये? हे माझा खरा प्रश्न आहे. सस्पेंड करून देणं गुन्हा दाखल होणार आहे का? मंत्री महोदय, सन्मान्य सदस्य चंद्रकांत पाटील यांनी अतिशय गंभीर विषय या ठिकाणी सभागृहात मांडलेला आहे. हे खरं आहे की 23 फरवरी 2025 रोजी, पाटील साहेब आपण जे म्हटलं आहे तर 23 फरवरी 2025 रोजी स्वतः पोलिसांनीच छापा टाकून त्याला पकडलं, पोलिसांनीच पकडलं आणि त्याला अटकही केली. त्याच्या जो जे क्वांटिटी सापडली ती कमर्शियल क्वांटिटी होती म्हणून तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. आता ते अजून पण न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आरोपी आहेत. हे करत असताना तपासाच्या दरम्यान असं लक्षात आलं की त्या ठिकाणचे पोटे नावाचे जे PI आहे, API यांचे काही कॉल याच्यातल्या एका आरोपीशी त्या ठिकाणी जुळत होते. म्हणून त्या ठिकाणी पोटेंना आपण निलंबित केलेलं आहे. परंतु ऐका उत्तर घ्या, बसून बोलू नका. परंतु ह्या राज्याचे मुख्यमंत्री ह्या विषयाच्या अनुषंगानं अतिशय गंभीर असल्यामुळे त्यांनी स्वतः सूचना दिल्या आहेत की ह्या पोटेंची अजून सखोल चौकशी करून त्या ठिकाणी विभागीय चौकशी करून त्यात जर का ते पूर्णपणे आढळून आले, आता आपल्याला फक्त फोनचे ट्रान्झॅक्शन्स त्या ठिकाणी सापडले, पण याचं जर काही इन्व्हॉल्वमेंट आवडलं त्या ठिकाणी आढळलं तर तात्काळ त्यांना त्या ठिकाणी टर्मिनेट देखील करण्यात येईल.
ठीक आहे. दुसरं अरे बोलू द्या ना, अरे बोलू द्या ना. उत्तर मंत्री महोदय उत्तर झालं का पूर्ण? मंत्री महोदय उत्तर झालं का? बोलून राहिलो ना मी. मग त्याला उत्तर आता घ्या. दुसऱ्यावर येतो ना. हा, उत्तर होऊ द्या. आता पाटील अनिल साहेबांनी पाटील खाली दुसरा बसा. मुद्दा मांडला, फक्त पोटेला काऊन आवडला कोण नाही. त्यांचा मुद्दा असा आहे का फक्त पोटेला केलं बा, आवडला कोण नाही. बरोबर आहे. आता आव्हाड यांची जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांचा कुठलाही संबंध यामध्ये आढळून आलेला नाही पोलीस चौकशीमध्ये. परंतु तरी आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, तुमच्या याची दखल घेतल्या जाईल. पुन्हा आव्हाडची देखील सखोल चौकशी करण्यात येईल आणि जर आव्हाडही दोषी आढळला त्याच्यावरही निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल. बोला. किशोरप्पा. अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना धन्यवाद देतो, परंतु अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यात या गुन्हेगारीचं एवढं मोठं गांभीर्य आहे. 1 वर्षापूर्वी अध्यक्ष महोदय डीपीडीसीची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये SP, कलेक्टर, पालकमंत्री, जिल्ह्याचे सगळे मंत्री महोदय होते आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की जळगाव जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की हा मध्य प्रदेशला लागून असलेला जिल्हा आहे. याच्यातून अनेक रिव्हॉल्वरची तस्करी होते. हे जे 1 वर्षात 18 खून हे सगळे रिव्हॉल्वरनी झालेले आहेत. माझी विनंती अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना आहे की जर 1 वर्षापूर्वी गावठी कट्टे जळगाव जिल्ह्यात येत आहेत असं आमदार एखादी सांगतोय, मग पोलीस यंत्रणा नेमकं काय करते? 1 वर्षानंतर अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये इथं 4 गोळ्यांचा उल्लेख केलाय, पण अतिशय निर्घुणपणे 11 गोळ्या मारून त्या आरोपी, त्या कार्यकर्त्याचं, त्या तरुणाची त्या ठिकाणी निर्घुण हत्या झाली. तरी सुद्धा पोलिसांची कुठलीही कार्यवाही ह्या अवैध कट्ट्यांच्या बाबतीमध्ये झाली नाही. या ठिकाणी पोटेंना जेव्हा तुम्हाला दिसतायत की 153 फोन कॉल त्या आरोपी बरोबर झाले, अध्यक्ष महोदय, निलंबन करून चालणार नाही. याचा आरोपी म्हणून जेलमध्ये टाकला गेला पाहिजे. ते टाकणार का, हा माझा विषय प्रश्न क्रमांक 1 आहे. प्रश्न क्रमांक 2, अध्यक्ष महोदय, एखादा API PIच्या अंडर काम करत असताना त्या API वर जर का 153 कॉल जर का होत असतील तर ते PIच्या परवानगी शिवाय होऊ शकत नाही. PIला हाच API हप्ते जमा करून देत होता. हा आमचा या ठिकाणी 100% त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या PIला चौकशी नाही, पोलिसाची चौकशी करत असताना त्याला कधीही दोषी ठरवणार नाही. उलट SPनी अध्यक्ष महोदय त्या PIला बक्षीस दिलंय. पहिल्यांदा भुसावळ बाजारपेठ प्राईम पोलीस स्टेशन, नंतर LCB प्राईम पोलीस स्टेशन, नंतर डायरेक्ट MIDC. म्हणजे तुम्ही प्रश्न घ्या ना, पुढच्या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही प्राईम बक्षीस देताय का? अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे गांभीर्य लक्षात घेऊन आजच्या आज या आव्हाड नावाच्या PIला ह्या मिनिटाला सस्पेंड करावं आणि त्याची चौकशी करून गुन्हा दाखल करावा, अशी आग्रहाची विनंती माझी. मंत्री महोदय. सन्मान्य सदस्य किशोरप्पा यांनी महत्वाची भूमिका, महत्वाचं माहिती या ठिकाणी दिली असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था परिस्थितीची आढावा घेण्याकरता स्वतंत्र गृह विभागाच्या वतीने एक बैठक घेण्यात येईल. त्याच पद्धतीनं आपण देखील सांगितलं, चंद्रकांत पाटलांनी देखील सांगितलं, पुन्हा एकदा पोलीसने आपले PI जे आहेत आव्हाड यांची तात्काळ आपण बदली करून टाकली आहे. त्यांची तात्काळ चौकशी करून चौकशीत आणि 8 दिवसाच्या आतमध्ये चौकशी करून ते जर का दोषी आढळले तर त्यांना देखील सस्पेंड करण्यात येईल. चला आता हे बघा सविस्तर बोला. तो अध्यक्ष महोदय, आव्हाड साहेबांची इतकी मोठ्या पद्धतीमध्ये तिथलं नियोजन, जे आप्पासाहेबांनी सांगितलं की पोलिसाची चौकशी करू शकत नाही, आज या घटनेचं गांभीर्य घेऊन त्याला तात्काळ सस्पेंड करणं गरजेचं आहे. माझी त्यांना कडकडीची विनंती आहे, जर कायदा सुव्यवस्था ठेवायची असेल, जो अंमली पदार्थ विकून लोकांचा जीव घेत असेल, एक पिढी त्याच्यात बरबाद करत असेल, तर माननीय मुख्यमंत्र्यांचं विजन आहे की अशा लोकांना तात्काळ शिक्षा झाली पाहिजे. या सभागृहाचं डेकोरम ठेवून तुम्ही आम्ही जे बोलतोय ते सत्य बोलतोय हे समजून किमान त्याला आता सस्पेंड केलं पाहिजे, ही विनंती माझी आपल्या माध्यमातून सरकारला आहे. आताच्या आता सस्पेंड करा एवढीच विनंती मी करतो.
कारण हा जो विषय नाही झाला तर उद्या कायद्यावरचा लोकांचा विश्वास उडेल चला, मंत्री आणि हे महोदय. महायुती सरकार कायद्या सरकार आहे. ठीक आहे ना, माझी मांडू ना विनंती आपण. आपल्याला जरा सस्पेंड करा. मंत्री महोदय, थांबा. नाही नाही नाही, हे बघा, तुम्हाला मी संधी देतो, पहिले त्याचं उत्तर होऊ द्या. आपण चालू देऊ, काय प्रॉब्लेम. हा. चंद्रकांत पाटील साहेबांनी पुन्हा एकदा म्हटलं, मी तुम्हाला आधी सांगितलं, असं भावना विवश होऊन सभागृहामध्ये कोणालाही निलंबित करून त्या ठिकाणी फायदा नसता. ऐका ऐका ऐका, तुम्ही ऐका ना, एक मिनिट समजून घ्या तुम्ही विषय. अरे बाबा, बसून बोललो का? चंद्रकांत पाटीलजी उत्तर घ्या, उत्तर घ्या. अरे पण ते त्याने त्याला पळवून लावला. आज 6 महिने झाले गुन्हा दाखल होऊन चंद्रकांत आता पाटील 4 साहेब, महिने बघा, झाले. आपण तिसऱ्यांदा मांडताय, त्याचं उत्तर त्यांना देऊ द्या, त्याचं उत्तर घ्या. ठीक आहे, उत्तर द्या. मंत्री महोदय, उत्तर द्या. चंद्रकांत पाटील यांचं भावना आम्ही त्या ठिकाणी समजू शकतो. तिथे झालेला प्रकार हा निश्चितच काही गौरव करण्यालायक नाही. परंतु पाटील साहेब, जोपर्यंत आपण आपल्या चौकशीमध्ये सदर व्यक्ती सापडत नाही, चौकशी ऐका ना, चौकशी केली असता फक्त त्या ठिकाणी आपल्याला पोटे आढळून आले, त्याच्यामुळे त्यांच्यावर आपण निलंबनात. तुम्ही म्हटलं एक मिनिट थांबा, आता मला तर बोलू द्या एक वेळा. कमाल आश्चर्य. पोटेला आपण त्या ठिकाणी फक्त पहिले निलंबित केलं होतं, आता आपण त्यांना टर्मिनेट करतोय. ठीक आहे, टर्मिनेट करण्याच्या सूचना स्वतः मुख्यमंत्री. परंतु या ठिकाणी आव्हाड यांचा संबंध आतापर्यंत दिसून आला नव्हता. पण मी तुम्हाला सांगतोय की 8 दिवसात चौकशी करून, असं नाही असं 8 दिवसात चौकशी सस्पेंड करण्यात. चला, अनिल पाटील बोला. नाही, अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, उत्तर देण्याचा प्रयत्न हा चांगल्या पद्धतीने करतायत, मान्य आहे. परंतु एक गोष्ट तुमच्या लक्षात येते की पोटेला तुम्ही निलंबित केलं, त्याला टर्मिनेट करण्याची सुद्धा तुम्ही प्रक्रिया पुढची सुरू करतायत. पण त्याच्या पाठीमागे सूचना देणारा जो आहे त्याच्यावर कारवाई तुम्ही करणार का, हा एक पहिला विषय आजच्या आज निलंबनाची. कारण त्याच्या पाठीमागे असणारा त्याचा सिनियर अधिकारीच होता, म्हणून पोटे हे काम करत होता. दुसरी गोष्ट, आता जे काही आरोपी तुम्ही पकडलेले त्या आरोपींबरोबर कुठेतरी थोडंसं अंमली पदार्थांचा आपण रेट टाकलेली आहे आणि सापडवलेलं पण आहे. पण त्याच्या मागे मुख्य सूत्रधार जो आहे तो मुख्य सूत्रधारापर्यंत पोलीस डिपार्टमेंट पोहोचू देत नाही. त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का? तो अब्रान जिलानी म्हणून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीच्या सगळ्या सूत्रधारांपर्यंत तुम्ही पोहोचणार का? चला, मंत्री महोदय. सन्मान्य सदस्य पाटील साहेब यांनी पुन्हा ह्याविषयी सांगितलं की पोटेंना आपण नुसतं टर्मिनेट किंवा सस्पेंड किंवा टर्मिनेट करून त्या ठिकाणी होणार नाही. तर याच्या मागचे जे सूत्रधार आहे, जे असतील ते आमच्या यंत्रणेतले असो किंवा यंत्रणेच्या बाहेरचे असो, जे याच्यामध्ये असतील याचा सखोल चौकशी करून जे दोषी आढळतील त्यांच्या सर्वांवर कारवाई करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 6, पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 6, श्री किरण लामाटे. लक्षवेधी क्रमांक 6, अध्यक्ष महोदय. वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, दत्तात्रय कवटे हा अकोले तालुक्यातील घोटी गावचा तरुण सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे योगेशवाडीमध्ये कुक्कुटपालनावरती काम करत होता. तो वयाच्या 13 वर्षापासूनच त्याला शिक्षण त्याचं 7वी-8वी असेल आणि त्या 13 वर्षाचा तरुण असतानाच आपलं मुलगा असतानाच त्याला तासगावला नेण्यात आलं. त्यावेळेला तो बालमजूर म्हणूनच गेला आणि त्याला काही आमिष दाखवण्यात आली की बाबा तुला कुक्कुटपालनावर कुक्कुटपालन बांधून देतो, तुला नंतर मालक बनवतो. आणि तेव्हापासून त्यानं या आदिवासी तरुणानं त्याचं घर सोडलं आणि आता 2-3 महिन्यापूर्वी 14 मार्च 2025ला त्याचा संशयास्पद मृत्यू झालाय. तर या निमित्तानं त्याची जे शवविच्छेदन झालं त्यावेळेला घरचे कुणी नव्हते. त्याची बॉडी पोचवण्यासाठी जो कोणी सचिन साळुंके म्हणून आहे तो कुणीच आला नाही आणि आतापर्यंत त्यांच्या घरच्याला भेटले नाही. तर त्यांची घरची एक आई आहे
गरीब कुटुंब आहे, आदिवासी कुटुंब आहे आणि ते गावामध्ये गोटी लांबणीचे गावामध्ये आपण pointed प्रश्न घ्या, pointed प्रश्न उपोषण त्यांनी गावामध्ये चालू केलंय. हा. 10-12 दिवस झालं उपोषण झाले. तर माझी या निमित्तानं स्पेसिफिक 3 प्रश्न आहे की त्याचा जो मृत्यू झालाय संशयास्पद त्याच्या मागचं कारण काय आहे आणि जे दोषी आहेत त्यांची विशेष पथकामार्फत चौकशी होणार का आणि ती चौकशी होऊन जो कोणी दोषी सिद्ध होईल किंवा CID चौकशी होणार का आणि जो दोषी सिद्ध होईल त्याच्यावरती लवकरात लवकर किती दिवसामध्ये कारवाई होईल. आणि तिसरा प्रश्न आहे की त्याची आई आणि गावकरी ज्या घोटी गावात अकोले तालुक्यात उपोषणाला बसले तर त्याच्यासाठी उपोषण सोडवण्यासाठी सरकारी यंत्रणा जाणार का? चला मंत्री महोदय. सन्मान्य सदस्य किरण लहामटे यांनी अकोले तालुक्यातील घोटी येथे श्री दत्तात्रय कवटे यांच्या शेतामध्ये नाही या व्यक्तीने सचिन साळुंके यांच्या शेतामध्ये जो काम करत होता त्याचा मृतदेह त्या ठिकाणी आढळून आला आणि हे होत असताना असं लक्षात आलं की त्या ठिकाणी नातेवाईकांनी पहिले त्याची बॉडी घेतली नव्हती, नंतर त्यांची बॉडी देखील त्या ठिकाणी त्यांना सुपूर्द करण्यात आली. घटनास्थळीचा संपूर्ण पंचनामा करण्यात आला. वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय तासगाव यांनी शवविच्छेदन करून त्या ठिकाणी ॲडव्हान्स सर्टिफिकेटसह मयताच्या नातेवाईकाच्या ताब्यात तेव्हा बॉडी दिली. हे सर्व करत असताना त्याच्या हाताच्या मनगटावर देखील काही जखमा त्या ठिकाणी आढळल्या होत्या. परंतु पोस्टमार्टममध्ये जेव्हा आपण डिटेलमध्ये याच्यामध्ये गेलो तर असं लक्षात आलं की पोस्टमार्टमने हे दिलं की त्यांनी गळफास लावून त्या ठिकाणी आत्महत्या केली आहे. आपल्या इथे नोंद पण तशीच आहे, गळफास लावून, आणि पोस्टमार्टममध्ये पण गळफास लावून आत्महत्या केली हे त्या ठिकाणी पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला. याच्या आधी त्यांनी गळफास लावून घ्यायच्या आधी पुन्हा एकदा 14 तारखेला त्या ठिकाणी स्वतः एक माशा मारण्याचं औषध प्राशन केलं होतं आणि याच्या आधी त्यांनी 1 आठवड्याआधी अटेम्प्ट केला होता. म्हणून आता सद्यस्थितीमध्ये कोणी त्या ठिकाणी दोषी आढळून आलेलं नाही. महोदय, या निमित्तानं माझा असा प्रश्न आहे की त्यानं सुसाईड अटेम्प्ट 2दा-3दा दिले तर त्याच्या मागचं कारण काय? कारण तो 13 वर्षाचा असताना बालमजूर म्हणून त्या कुक्कुटपालनाचा जो साळुंके कोण आहे त्याच्याकडे काम करत होता. इतके दिवस 15 वर्ष तिथे राहिला आणि मग अचानक त्याच्यावरती ही वेळ का आली तर त्याची सखोल चौकशी आपण करणार का? अन्य सदस्यांचा आग्रह लक्षात घेता पुन्हा एकदा सखोल चौकशी करण्यात येईल. चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 7. लक्षवेधी क्रमांक 7 महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये ए वॉर्डामधील लायन गेट, ओव्हल मैदान, विधान भवन इत्यादी 5 प्रमुख ठिकाणी असे ॲस्पिरेशनल 14 ॲस्पिरेशनल टॉयलेट्स हे बांधण्याची निविदा ही मुंबईच्या महानगरपालिकेने पारित केली आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. अध्यक्ष महाराज उत्तरामध्ये सर्वप्रथम असं म्हटलेलं आहे, म्हणजे कसं डेकोरेट करून कव्हर करून उत्तर द्यायचं याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका एक्सपर्ट आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून तत्कालीन पालकमंत्री यांच्याद्वारे पालकमंत्र्यांनी तुम्हाला कुठे टॉयलेट करायचं हे सांगितलं होतं. पालकमंत्र्यांनी निधी मंजूर केला. तुम्ही फुटपाथच्या मधोमध तुमची स्वतःची 2016ची पेडेस्ट्रियन फर्स्टची पॉलिसी असताना फुटपाथच्या मधोमध आजूबाजूला हेरिटेज स्ट्रक्चर असताना अशा प्रकारची टॉयलेट नाही, एन्क्रोचमेंट म्हणीनी BMC स्पॉन्सर्ड एन्क्रोचमेंट आहे ही मुंबई महानगर कुणी हे नक्की केलं. आणि त्यामुळे हे अशा प्रकारे ह्या घटना जेव्हा अशा घडत असतात ज्या वेळेला परमनंट गव्हर्नमेंट डॉमिनेट्स एक्झिस्टिंग गव्हर्नमेंट. परमनंट गव्हर्नमेंट म्हणजे त्या प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी जे AC चेंबरमध्ये बसून निर्णय करतात, ज्यांना दर 5 वर्षांनी परीक्षा द्यावी लागत नाही आणि AC चेंबरमध्ये बसून निर्णय करतात. त्या ठिकाणी जमिनीवर जे स्थानिक लोकप्रतिनिधी काम करतात त्यांना विचारात घेतलं का? त्यांचा त्या ठिकाणी विरोध होता, त्यांच्या विरोधाची कारणं तुम्ही विचारलीत का? त्यांना त्यावेळेला क्लेरिफिकेशन आणि एक्सप्लेनेशन दिलत का? तुम्ही AC चेंबरमध्ये बसून हा निर्णय करणार आणि फुटपाथच्या मधोमध ज्या ठिकाणी पादचारी चालतात रस्त्यावरनं फुटपाथवरनं अशा प्रकारचे एन्क्रोचमेंट्स तुम्ही निर्माण करणार. हे कोणाचा निर्णय होता हा?
अशा प्रकारे लोकेशन आयडेंटिफाय करून अशा प्रकारचं टेंडर काढायचा कोणाचा निर्णय होता? 2.25 कोटी रुपयाचं टॉयलेट, 2.25 कोटी रुपयाचं. असं काय स्पेशल टेक्नॉलॉजी या टॉयलेट्समध्ये आणली आहे मुंबई महानगरपालिकेने? अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. आणि त्यामुळे या निमित्तानं माझे 2 स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहेत. मंत्री महोदय, पहिला प्रश्न, आपण सदर प्रकरणाची कुणाच्या इन्फ्लुएन्सनी अशा प्रकारचे फुटपाथवरती टॉयलेट्स किंवा एन्क्रोचमेंट करण्याचा निर्णय मुंबईच्या महानगरपालिकेने घेतला, कशासाठी घेतला, कुणाचे वेस्टेड इंटरेस्ट होते, याची चौकशी 30 दिवसात करणार का? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तोपर्यंत चौकशीचा निकाल येईपर्यंत ही सगळी कामं थांबवण्याचे आदेश देणार का? हा माझा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न, जर ह्या तुमच्या चौकशीमध्ये याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट आहेत असं जर निष्पन्न झालं आणि हे काम जर चुकीचं झालं आहे असं जर निष्पन्न झालं तर आपण त्याच्यावरती MRTPची कारवाई करणार का? हा माझा तिसरा प्रश्न अध्यक्ष महाराज. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमित साटम साहेबांनी आकांक्षी शौचालयाच्या संदर्भामध्ये ही लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडी सुधारणा करतो की त्यांनी सांगितले की 5 ठिकाणी ही कामं सुरू आहेत, ही 7 ठिकाणी कामं सुरू आहेत. त्याच्यामध्ये लायन गेट ए विभाग, हायकोर्ट समोरील ओव्हल मैदाना शेजारी ए विभाग, फॅशन स्ट्रीट, खाऊ गल्ली, विधान भवन पार्किंग, बाणगंगा डी विभाग आणि रेती बंदर जी उत्तर अशा ठिकाणी ही कामं सुरू आहेत. 2023-24च्या जिल्हा नियोजनाच्या समितीमधनं 12 कोटी रुपयाचा निधी याला दिलेला आहे आणि उर्वरित निधी देण्याच्या देखील त्यावेळी काहीतरी तत्कालीन पालकमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी 2 महत्त्वाचे मुद्दे मांडले की शौचालयाची जी कामं आहेत ते प्रति 1 कोटी 65 लाखाप्रमाणे आहेत, हे देखील वस्तुस्थिती खरी आहे. त्याच्यामध्ये अशी काय शौचालय आधुनिक आहेत हे मी देखील अजून तपासून बघितलेलं नाही. त्याच्यामुळे नक्की शौचालय आधुनिक काय आहेत ही कल्पना कोणालाच नाही आहे, कारण ती अजून व्हायची आहेत. पण एक जी महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की ही जी शौचालय होत आहेत ही अनधिकृत आहेत, म्हणजे फुटपाथवर होत आहेत किंवा अन्य ठिकाणी होत आहेत, तर त्याची 100% चौकशी केली जाईल. त्यांनी मागणी केल्याप्रमाणे 30 दिवसामध्ये ही चौकशी केली जाईल आणि जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत या सगळ्या कामाला स्थगिती दिली जाईल. सर्वात पहिली गोष्ट, 1.5 कोटीचं टॉयलेट एक, हा कुठला खर्च आहे? याच्या मागचं काय गणित आहे, आर्थिक गणित काय आहे, याची खरं तर चौकशी केली पाहिजे. आणि फुटपाथवर शौचालय, आमच्यासारखे लोकप्रतिनिधी अध्यक्ष महोदय अपंगांच्या स्टॉल करता फुटपाथवर परवानगी मागतात. आम्हाला स्टँडर्ड उत्तर मिळतं की फुटपाथवर कुठल्याही प्रकारचं बांधकाम करायला सर्वोच्च न्यायालयापासून बंदी घातलेली आहे. एकही अपंगाचा स्टॉल हा अलाउड केला जात नाही. आणि त्यामुळे आपण, मला 2 माझे प्रश्न आहेत. या काय आकांक्षी टॉयलेट, हे टॉयलेट निर्माण करणाऱ्या माणसाला तिकडे तुम्ही ॲडव्हर्टायझिंगचे राईट्स हे दिलेत का? हा माझा पहिला प्रश्न आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे, करणार का? हा दुसरा प्रश्न आहे. आणि खरं तर ही कामं तात्काळ स्थगित नव्हे रद्द करण्याची मागणी मी 3ऱ्या प्रश्नाच्या द्वारे आपल्याकडे करतोय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य सदस्यांच्या प्रश्नाला उत्तर देत असं सांगितलं की 30 दिवसामध्ये याची आपण चौकशी करू आणि त्याच्यामध्ये आवश्यकता नसेल तर ही करण्याची काय फार मोठं महानगरपालिकेला किंवा DPCचे पैसे खर्च करण्याची काही आवश्यकता नाही. सन्मान्य सदस्यांनी सांगितले की ज्यावेळी महानगरपालिकेकडे आपण जातो, अपंगांसाठी स्टॉल मागतो, त्यावेळी आपल्याला फार मोठी नियमावली दाखवली जाते. परंतु ही जर टॉयलेट्स ही फुटपाथवर उभी होत असतील आणि नियमबाह्य काम त्या ठिकाणी होत असेल तर त्याच्यासाठीच मी सांगितलं की 30 दिवसामध्ये याची आपण चौकशी करू. चौकशीमध्ये जे काय निष्पन्न होईल त्याच्यावर आपण कार्यवाही करू. ठीक आहे. दोन्ही बाजूला अध्यक्ष महोदय, फुटपाथवरच्या एन्क्रोचमेंट संदर्भात एक अतिशय महत्त्वाची लक्षवेधी आहे. आपण त्यामध्ये सावंत साहेब सांगितलं की जर सरकारच एन्क्रोचमेंट करत असेल आणि याची जर गरज नसेल तर आम्ही याला स्थगिती देऊ. हा झाला महापालिकेचा विषय. अध्यक्ष महोदय, गेल्या काही काळामध्ये
म्हाडाच्या मार्फत जो आमदार निधी, खासदार निधी किंवा DPDCचा फंड आहे, ह्याला BMC कडनं NOC घेतली जाते शेडची, पण बांधकाम होतं फुटपाथवर परमनंट. आणि अशाच या परमनंट बांधकामांमुळे जी पेडेस्ट्रियन फर्स्टची पॉलिसी आहे की नागरिक हे चालू नाही शकत, म्हाडाच्या मार्फत हे बांधकाम झालेलं आहे. NOC टेम्पररी शेडची आहे. तर वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांच्या मार्फत BMCच्या फुटपाथवर हे जे काही बांधकाम झालेलं आहे हे 100% इल्लीगल आहे. याला NOCच नाही आहे. ही आपण तोडून घेणार का, हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, पेडेस्ट्रियन फर्स्टमध्ये सगळे फुटपाथ हे हँडिकॅप फ्रेंडली असावे, व्हीलचेअर फ्रेंडली असावे, ॲक्सेसिबिलिटी असावी. हे जरी पॉलिसीमध्ये तरी हे कुठे होत नाही. त्याकरता आपण निर्देश देणार का, हा माझा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न मी गेल्या अधिवेशनात विचारलेला, तेव्हा देखील आपणच उत्तर दिलेलं. आपण म्हणालात की आपण चौकशी करू. माझ्या मतदारसंघामध्ये होर्डिंग उभे राहिले आहेत फुटपाथवर आणि ते गेल्या 6 महिन्यामध्ये उभे राहिलेले आहेत. ते होर्डिंग असे मधोमध त्याचे कॉलम उभे आहेत की त्याच्यामुळे तुम्हाला हायवेवर उतरावं लागतं, 2 पावलं चालावी लागतात आणि हायवेवरनं परत तुम्हाला फुटपाथवर चढावं लागतं, ज्याच्यामध्ये प्रचंड मोठी ॲक्सिडेंटची धोका आहे. तर त्यामुळे पेडेस्ट्रियन फर्स्ट या पॉलिसीनुसार कुठलीही एन्क्रोचमेंट ही फुटपाथवर अलाउड नाही. त्यामुळे ही सगळी होर्डिंग सुद्धा आपण काढणार का, असे माझे 3 प्रश्न. वरुण 2 मिनिटं सरदेसाईंनी थांबा, जो त्यांचं प्रश्न होऊ या दे. ठिकाणी मांडला तो खरं तर या स्कोपच्या बाहेरचा आहे, तरी देखील मुंबईकरांच्या दृष्टीनं आणि अनधिकृत बांधकामाच्या दृष्टीनं तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे स्पेसिफिक माहिती जर सन्माननीय सदस्यांकडे असेल आणि ती जर त्यांनी आमच्याकडे दिली तर त्याच्यावर नक्कीच कायद्याला अधीन राहून त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि होल्डिंगच्या बाबतीमध्ये नक्कीच मागच्या अधिवेशनामध्ये आपल्या समक्षच आपण निर्देश दिलेले होते, पण त्याची जर अंमलबजावणी झाली नसेल तर त्याची अंमलबजावणी पुढच्या 15 दिवसामध्ये करण्याच्या सूचना देखील दिल्या जातील. मंत्री महोदय, एकच मिनिट. मंत्री महोदय, सभागृहातल्या सदस्यांची भावना आपल्याला समजून आली आहे, पण यात एक अधिक मोठा विषय आहे ज्याच्यावरती विचार करायची खरोखर गरज आहे. आज जवळजवळ 3 वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही आहेत. ॲडमिनिस्ट्रेशन संपूर्ण हे आयुक्त आणि त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांकडे आहे. लोकशाहीमध्ये अपेक्षित असतं की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडनं निर्णय प्रक्रिया व्हावी आणि त्याची अंमलबजावणी केवळ ही अधिकाऱ्यांनी करावी. आज 3 वर्ष निवडणुका झाल्या नाही आहेत. आज अधिकारी त्यांच्या मनाला येईल तसे निर्णय घेत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. या केसमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधींनी विरोध केल्यानंतरही नियमबाह्य कार्य जर झालं असेल तर आज मला वाटतं जी रिस्पॉन्सिबल अथॉरिटी असेल, जे अधिकारी असतील त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय मला वाटतं या अधिकाऱ्यांना समज मिळणार नाही. त्यामुळे सरकारने या विषयात एक्झम्पलनरी ॲक्शन घेऊन इतर अधिकाऱ्यांना ही समज मिळू दे की लोकप्रतिनिधींचा अवमान करून नियमबाह्य जर कार्य होणार असेल तर ते हे सभागृह सहन करणार नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण दिलेल्या निर्देशाप्रमाणेच कार्यवाही होईल. इकडे मुंबईचे पालकमंत्री, मुंबई उपनगराचे पालकमंत्री पण उपस्थित आहेत. पालकमंत्री महोदय, हे किती वेळ चालणार आहे? सन्माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर सन्माननीय मंत्री उदय सामंतजींनी त्याला उत्तर समर्पक दिलं आणि आपण सुद्धा निर्देश दिलेले आहेत आणि आम्ही सगळे सभागृहातले आपल्या निर्देशाला बाध्य आहोत आणि आपण सुद्धा कायदेशीर सगळी प्रक्रिया समजणारच त्या स्थानावर बसलात आणि त्यावर तुमचे निर्देश पाळले जातील. पण आपण मला स्पेसिफिकली काही विचारलं आणि मला असं वाटतं की हे खरं आहे की ज्या वेळेला निवडणुका झाल्या नाहीत, ज्या वेळेला निवडून आलेले जनप्रतिनिधी तिथे प्रतिनिधित्व करायला नाही, त्यावेळेला काही सरकारी अधिकाऱ्यांना जणू काही त्यांच्या मिळालेल्या सरकारी जागा याची मालकीच मिळालेली आहे आणि त्यांच्या मनाला येईल ते कारभार करण्याची मुभा त्यांच्यापैकी बऱ्याचशा अधिकाऱ्यांना, मी सगळ्यांचंच म्हणणार नाही, आणि ही केस त्यातली आयडियल आहे. आपण मला विचारलं आणि म्हणून मी वाचलं तर जसं आपण म्हणालात की मूलभूत लोकशाहीमध्ये जनप्रतिनिधींच्या हक्काचा मुद्दा नाना पटोले काय, तसं याच्यामध्ये मी सांस्कृतिक कार्यमंत्री किंवा पालकमंत्री म्हणून बघितल्यावर मला अजून एक गंभीर गोष्ट त्यातली दिसली. आपणच त्याचे निर्देश द्यावेत, आपणच त्याची माहिती घ्यावीत. मी काही ब्रीफिंग घेतलेलं नाही, सन्माननीय मंत्री सांगतील
ज्या 7 जागा जिकडे आकांक्षी शौचालय आहेत, एक लायन गेट ए विभाग, 2 हायकोर्ट समोरील ओव्हल मैदान ए विभाग, 3 फॅशन स्ट्रीट ए विभाग, 4 खाऊ गल्ली ए विभाग, 5 विधान भवन, 6 वाणगा डी विभाग, रेती मंदिर जी उत्तर विभाग. त्यातल्या अध्यक्ष महोदय पहिले 3 या विभागातल्या बाबतीतली माझी चिंता थोडी जास्त आहे. उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी म्हटलंय आणि त्याच्यावर आमचा विश्वास आहे की हेरिटेज कमिटीची NOC घेतली आणि त्या टॉयलेटला बांधकामाला परवानगी दिली. पण अध्यक्ष महोदय आपणही जाणता हा लायन गेट ए विभाग जो पहिला आहे त्याच्या आजूबाजूला तर ऐतिहासिक वारसाच्या इमारती आहेतच, पण त्याच्या जवळच पूर्वीचं वेलिंग्टन सर्कल, आताचं महाराष्ट्र पोलीस हेडक्वार्टर्स हे स्थळ वर्ल्ड युनेस्कोच्या यादीत सुद्धा असलेलं आहे. आणि आपल्याला याची कल्पना आहे, आता आपण 12 गड किल्ले घेऊन आलो तर वर्ल्ड युनेस्कोच्या साईटमध्ये आणि जवळपासच्या एरियामध्ये बफर झोनमध्ये कुठल्या कुठल्या बांधकामांना परवानगी दिली जाते किंवा कुठल्या बांधकामांना देऊ नये याचे खूप कडक नियम आहे. जरी साईट वर्ल्ड युनेस्कोची वेलिंग्टन सर्कल आणि महाराष्ट्र पोलीस मुख्यालय असेल किंवा त्याच्या लिस्टमध्ये असेल किंवा घालण्याचा प्रयत्न असेल तर तिथून जवळ असं कुठलंही स्ट्रक्चर हे आपल्याला बाधक ठरेल, हा माझ्या चिंतेचा पहिला विषय आहे. केवळ तेवढंच नाही अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा जाणता की व्हिक्टोरियन गोथिक आणि आर्ट डेको एन्सिबल्स ऑफ इंडिया या आर्ट डेकोरच्या इमारती आणि व्हिक्टोरियन गोथिक पद्धतीने निर्माण केलेल्या इमारती या 1800-1900व्या शतकातला त्याचा एक हेरिटेज प्रिसिंड आहे. यात उत्तर दिलं की आम्ही हेरिटेज कमिटीची परवानगी घेतली. माझा मूलभूत प्रश्न आहे की जो हेरिटेज प्रिसिंड आहे ज्यामध्ये 66 हेक्टर हा ओव्हल मैदानाच्या आजूबाजूला 94 इमारती आणि जवळजवळ 378 हेक्टर बफर झोन, हे मूल्य आपल्याला जपायचं आहे की नाही, हा आपला ठेवा आहे की नाही, हा प्रिसेंट हा जागतिक वारसाच्या युनेस्कोच्या यादीतला प्रिसेंट आहे की नाही. अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी परवानगी घेतली, मी समजू शकतो. त्या ठिकाणी टॉयलेटची व्यवस्था करायला पाहिजे, हो मी समजू शकतो. पण त्या ठिकाणी फिरती शौचालय किंवा तो विभाग, तो प्रिसेंट वगळून ही व्यवस्था करता आली नसती का? हा अट्टाहास कशामुळे झाला की या हेरिटेज प्रिसेंट जे वर्ल्ड युनेस्कोने घोषित केले आहेत, ज्यामध्ये फोर्ट प्रिसेंट, मरीन ड्राईव्ह प्रिसेंट, त्या ठिकाणी ओव्हल मैदान प्रिसेंट आणि आपल्याला माहिती आहे रिगल इरॉस या पद्धतीचे जे गोटिक स्ट्रक्चर आहे त्याच्या आजूबाजूच्या भागात आपण अदरवाईज सुद्धा बिल्डिंग प्रपोजल, कशी बिल्डिंग बांधली पाहिजे, कशाला परवानगी मिळाली पाहिजे, त्याचा डेकोरम काय असला पाहिजे याचे स्ट्रिक्ट नियम केले आहेत. तरी या ठिकाणी अट्टहास याच प्रिसेंटमध्ये आम्ही करू, वर्ल्ड युनेस्कोच्या पोलीस मुख्यालयाच्या यादीत होऊ शकलेल्या किंवा असलेल्या यादीच्या जवळ करू, हा अट्टहास कोणाचा आहे? आणि म्हणून सामान्य नागरिकाला एक न्याय, या प्रिसेंटमध्ये किंवा जवळच्या भागात इमारत कोणाला बांधायची असेल तर त्याची नियमावली एकदम स्ट्रिक्ट, आणि मग एखाद्या कंत्राटदाराला टॉयलेट बांधायचं असेल तर त्याला मुक्त हस्ताने परवानगी, सगळ्या NOC फटाफट. चौकशी तुम्ही करत असाल तर याची केली पाहिजे. आणि म्हणून आमचे अधिकारी अबाधित राहिले पाहिजेत. मुंबई सुंदर दिसण्यामध्ये अडचण, पर्याय नाही, अपवादात्मक स्थितीत काय असेल तर मी समजू शकतो, पण यातलं एकही साईट अपवादात्मक परिस्थितीतलं नाही. जागतिक वारसा आणि मुंबईचं सौंदर्य आणि त्याहीपेक्षा पादचाऱ्यांच्या हक्कावर गदा. अहो एखादा हॉकर, फेरीवाल्याचं आता आंदोलन चालू आहे, तो हॉकर जरी त्या फुटपाथवर बसला ना, दिवसाला 500 रुपये कमवतो, 300 रुपये असेच जातात, 200 घरी घेऊन जातो. त्या हॉकर्सला पण फुटपाथवरच्या फटके मारतात, त्याला बसू देत नाही. तो मूळ मुंबईकर भूमिपुत्र असला, मी अनधिकृतचं बोलत नाहीये, अनधिकृतवर कारवाई झालीच पाहिजे. जो परंपरागत आहे त्याला तुम्ही बसू देत नाही, जो टॅक्स भरतो त्याला इमारत बांधू देत नाही, जो इमारतीची परवानगी मागतो त्याला स्ट्रिक्ट नियम करता. मग असा कोण हा कॉन्ट्रॅक्टर जावई आहे की ज्याच्यासाठी हे सगळं बाजूला केलं जाईल? आणि त्यामुळे तुम्ही मला विचारल्यामुळे माझ्या चिंतेचा विषय मी आपल्यासमोर मांडलाय. आपणच निर्देश द्यावे ही माझी इच्छा आहे. ठीक आहे. या संदर्भात
जे लक्षवेधीतनं दिसून येत आहे, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त शहर यांच्या आदेशानुसार हे काम करण्यात येत आहे असं समजून येत आहे. महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका आयुक्त यांच्या स्तरावरती चौकशी करून पुढच्या 30 दिवसात जर का हा घेतलेला निर्णय नियमबाह्य आहे असं सिद्ध झालं तर अतिरिक्त महानगरपालिका शहर यांच्या विरुद्ध उचित कारवाई शासनाने करावी. अध्यक्ष महोदय, आपल्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही केली जाईल. काम थांबवायचं त्यांनी कबूल केलं. नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की अमित साटम साहेबांनी आणि अतुल भातखळकर साहेबांनी जी भूमिका इथं मांडली की त्या एका शौचालयाची किंमत ही 1,85,00,000 1,65,00,000 1 कोटी 85 लाख आहे. त्याच्यामध्ये नक्की आहे काय? तर मला आता आपसूक एक भाषण आठवलं स्वर्गीय आर पाटील साहेबांचं. आर पाटील साहेब ज्यावेळी गृहमंत्री होते आणि त्यांनी एका अभियंतावर रेड टाकली होती आणि त्या रेड टाकलेल्या अभियंताच्या टॉयलेटमध्ये सोन्याचं भांडं बसवलेलं होतं. त्यावेळी आर पाटील साहेब असं म्हणाले होते की त्या भांड्यावर बसून तो नक्की अभियंता करणार आहे काय? तर तशा पद्धतीचं काही शौचालय आहे का याची देखील माहिती आम्ही घेऊ. ठीक आहे. आणि केलेल्या कारवाईचा अहवाल पुढच्या अधिवेशनात आपण सादर करावा. होय अध्यक्ष महोदय. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 8. लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, नंदुरबार येथील सेवानिवृत्त मंडल अधिकारी हे 2022 मध्ये रिटायर्ड झाले होते. हे रिटायर्ड झाल्यानंतर त्या ठिकाणी शासकीय इमारतीत अनधिकृतपणे त्याचा कागदपत्र हँडल करत होते आणि कारभार त्या ठिकाणी चालवत होते. हे सध्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी नंदुरबार यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी 25/6/25 त्या ठिकाणी धाड टाकली आणि तिथून कागदपत्र हस्तगत केली. त्या कागदपत्रात हस्तगत केली त्यावेळेला त्या ठिकाणी असं निदर्शनास आलं, अनधिकृत कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आली. काही तत्कालीन श्री बालाजी मंजुळे माजी जिल्हाधिकारी यांच्या सह्या असलेले नसलेले वादविवाद कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आले. इतकंच नव्हे तर विवादास्पद आदेशाच्या प्रतीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी सह्या असलेले आणि नसलेले पण कागदपत्र त्या ठिकाणी आढळले. एकंदरीत त्याने पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला 25/6/25. त्यावेळेला त्यांनी त्याच्यात असं म्हटलं आहे की महसूल विभागाने पंचनाम्यामध्ये नमूद नसलेले, नजर चुकीने राहून गेलेले 2 पांढऱ्या कापडातील गाठोडे यामध्ये संशयित कुळकायदा प्रकरणे व कोरेस 7/12 इत्यादी कागदपत्र आहेत. तर अशा पद्धतीने जे कागदपत्र त्या ठिकाणी आढळले त्याच्यामध्ये काही प्रकरणांचा उल्लेख सुद्धा आहे. त्या ठिकाणी गट नंबर 3, 23, 24 पूर्वीचे व आताचे गट नंबर 3B 34/2/1 मौजे टोकरताला येथील जमिनीच्या बाबतीमध्ये आहे. ही जमीन कामगारांसाठी इनाम म्हणून दिलेली जमीन होती. ती अनऑथराईजपणे दुसऱ्याच्या नावावर करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरं प्रकरण मौजे ढेकवत शिवारातील गट नंबर 44 ही जमीन कुकायद्याखाली होती. तर कुकायद्याचे त्याच्यामध्ये फेरफार करताना कागदपत्र त्यांनी परवानगी न घेता या ठिकाणी नजराना न भरता जमीन हस्तांतरित केलेली आहे. त्याचप्रमाणे मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर 271/1 पैकी सरकारी पडीत जमीन होती. ते कुठल्याही कागदपत्र किंवा चौकशी न करता ती सुद्धा हस्तांतरित केलेली आहे. प्रश्न हो तेच विचारतो. हे मौजे नंदुरबार शहरातील गट नंबर 405 गुरचरण होते. आता गुरचरण ही जमीन देता येत नाही तरी सुद्धा त्या ठिकाणी चौकशी नाही, काही नाही, ते पण हस्तांतरित केली आहे. मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर 287/1 ही जमीन देवस्थान इनामी जमीन होती. या सर्व जमिनी त्या ठिकाणी बेकायदेशीर हस्तांतरित केली आहे.
एवढेच नाही तर त्या ठिकाणी इनामी जमीन असेल, आदिवासींची जमीन असेल, गुरचरण असेल. गावित साहेब एकच मिनिट. 3:21 झाली आहेत. 3:30 पर्यंत आपण लक्षवेधी जेवढ्या होतील तेवढ्या घेणार आहोत. त्यानंतर 3:30 ते 4 वाजेस्तोपर्यंत 25 आपले बॅलेट प्रमाणे औचित्य आहेत तेवढे घेऊ. 4 वाजता आपण अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करू. सन्माननीय मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की हे जे या ठिकाणी कागदपत्र वगैरे सापडले आहे त्याच्यासाठी सहाय्यक जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. परंतु या मंजुळे प्रकरणामध्येच मागे कमिशनरच्या लेवलला चौकशी झाली होती. ती चौकशी झाली असताना त्याच्यामधल्या प्रकरणामध्ये कलेक्टरने किंवा प्रांतने असेल त्यांनी सर्वांवर जितके प्रकरणं होते 20 प्रकरणं त्यांच्यावर सर्वांवर कारवाई करणं अपेक्षित होतं. परंतु त्याच्यामध्ये 6वरच कारवाई केलेली आहे. एकंदरीत 20 प्रकरणं आहे. म्हणून त्या सर्व प्रकरणाची चौकशी ही मला वाटतं की त्यांनी करणं अपेक्षित असताना त्या ठिकाणी झाली नाही. बरं, त्याचबरोबर काही लोकांची नावं FIR मध्ये वगळून टाकली आहे. आदेश करताना सर्व प्रकरणं सारखी होती, ती सारखी प्रकरणं त्याच्यामधून वगळली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही सर्व प्रकरणांची चौकशी कमिशनरच्या डिव्हिजनल कमिशनरच्या मार्फत करावी जेणेकरून त्यांना योग्य असा निर्णय होईल. आणि बाकीचे जे बिल्डर आहेत किंवा त्या ठिकाणचे नेते आहेत ते नेते त्याच्यामधून सुटणार नाही, नाहीतर त्या ठिकाणी त्यांचीही नावं त्या ठिकाणी सुटण्याची शक्यता आहे. तरी आपण कमिशनरच्या मार्फत चौकशी करावी ही विनंती. मंत्री महोदय. अन्य अध्यक्ष महोदय, मी डॉक्टर विजयकुमार गावितजी यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी एक मोठा विषय म्हणजे आमच्या सेवानिवृत्त मंडळ अधिकाऱ्यांनी ZM पठाणनी जे 31/8/2023 रिटायर्ड झाले, जे मंडळ अधिकारी होते, यांनी एक पॅरलल कार्यालय चालू केलं आणि आमच्या तहसीलदारच्या निवासस्थानी चालू केलं. पण जे निवासस्थान हे बंद होतं 2005 पासून, पण तिथे आपलं कार्यालय उघडलं आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी तलाठी नंदुरबार कार्यालयाशी सर्व संबंधित कागदपत्र, मंडळ अधिकारी नंदुरबार कार्यालयाचे सर्व कागदपत्र. आणि ही गोष्ट खरी आहे की माननीय गावित साहेबांनी सांगितलं, बालाजी मंजुळे जे माजी कलेक्टर आहे त्यांच्या सह्या असलेले आणि त्यांच्या सह्या नसलेले 45 प्रकरणं जे विवादास्पद आहे, इनाम जमिनीचे आहे, जे गावित साहेबांनी मांडलं त्याप्रमाणे आहे. आणि अजून 38 प्रकरणं ज्याच्यावर सह्या नाही आहेत अशी सापडलेले आहेत. महागड्या वस्तू आहेत मोठ्या, अजून 76 इतर वस्तू आहेत, ते सर्व पंचनाम्यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी FIR झाला आहे. मी आज सकाळी आज SP बोललो, त्यांना सांगितलं आहे की यामध्ये जे जे काही दोषी आहेत त्या सर्वांना अटक केली पाहिजे. आणि सोबतच या ठिकाणी 25/5/2025 ही माहिती मिळाली आणि 26/5 25/6 गुन्हा दाखल झाला. म्हणजे गुन्हा दाखल करण्याकरताही 1 महिना त्या ठिकाणी उशीर झाला. त्यामध्ये आमचे तहसीलदार दोषी आहेत. गुन्हा दाखल करण्याकरता 1 महिना लावणे, एवढं मोठं प्रकरण त्या ठिकाणी आढळल्यावरही. त्यामुळे या तहसीलदारही आम्ही कारवाई करणार आहोत. आणि जे या FIR मध्ये जे आहेत आणि FIR मध्ये जे पुढे येतील त्या सर्वांना आम्ही आरोपी करणार आहोत. बळीराम बालाजी मंजुळे जे माजी कलेक्टर आहेत त्यांची आम्ही इन्क्वायरी करणार आहोत, त्याची चौकशी आम्ही करणार आहोत. त्यांनी जर काही भ्रष्टाचार केला असेल, हे चुकीचे विवादास्पद आदेश केले आहेत, त्यांची हे जेवढे रेव्हेन्यू प्रकरणं आहेत ना गावित साहेब, यांनी मी विभागीय आयुक्ताला देणार आहे. त्यांच्याकडनंच पुन्हा हे रिव्ह्यू करून घेणार आहेत, तर हे रिव्ह्यू करायची गरज आहे. हे जर रिव्ह्यू झाले नाही तर 100 केसेसमध्ये लोकांवर अन्याय होणार आहे. कारण याने चुकीचे आदेश पारित केले, त्याचे फेरफार झाले असतील, त्याच्या रजिस्टर झाले असतील. त्यामुळं खरं तर तहसीलदारची जबाबदारी होती की त्यांच्या तहसील कार्यालयामध्ये, त्यांच्या तहसीलदारच्या निवासस्थानामध्ये जरी ते बंद होतं तरी जबाबदारी आपलीच आहे. आणि इतकं 2 वर्ष सुरू होतं आहे 2023 ते 25. त्यामुळं
तहसीलदारही याच्यात जबाबदार आहे. त्यामुळं इथल्या तहसीलदारला याला निलंबित करून याची विभागीय चौकशी आम्ही करणार आहोत आणि यामध्ये पोलीस स्टेशनला DSPशी बोलून या प्रकरणात संपूर्ण कारवाई पोलिसाकडनं करू आणि जे काही प्रकरणं रिव्ह्यू करायचे आहेत ते विभागीय आयुक्तामार्फत करू आणि जे जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करू. चला पुढे जाऊया. महोदय, या तात्कालीन जिल्हाधिकाऱ्यांची चौकशी होऊन ज्याच्यामध्ये जे प्रकरणं 20 प्रकरणं आली होती त्या 20 प्रकरणामध्ये सहा प्रकरणामध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही लोकांवर गुन्हे दाखल करायचे राहिलेले आहे ते पण त्याच्यामध्ये झाले पाहिजे. त्याचबरोबर ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते त्यांना जामीन हायकोर्टाने फेटाळला आहे तरी पण त्यांच्यावर कारवाई केली नाही. त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे. होय अध्यक्ष महोदय, मी ADOला सांगणार आहे की त्यांनी स्वतः जे बालाजी मंजुळे आहे यांच्या कार्यकाळातले जे चुकीचे आदेश आहेत त्यांच्या संबंधाने जे जे दोषी आहेत या सर्व प्रकरणात जे जे दोषी आहेत त्या सर्वावर गुन्हे दाखल करून मी SPशी आज स्वतः बोललो आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी SPला सांगितलं की आज जे जे आरोपी आहेत त्यांना आज त्या ठिकाणी अटक करा आणि दुसरं अजून जे आरोपी आढळतील मी प्रांताला सांगणार आहे ADOला की बालाजी मंजुळे प्रकरणातले जे आरोपी आहेत सर्व आरोपी यांना पोलिसची कारवाई करू आणि महसुली कारवाई विभागीय आयुक्तामार्फत करू आणि हे सर्व प्रकरणं जे खोटे आहेत ते रिव्ह्यू करू. चला शेवटचा प्रश्न हरीश पिंपळे. धन्यवाद अध्यक्ष महाराज. मंत्री महोदयांनी उत्तर खूप चांगली दिली. पण आता या नंदुरबारच्या जमीन प्रकरणामध्ये 20 पैकी 6वर गुन्हा दाखल झाला, 20 त्यातले 14 अजून बाकी आहे आणि आपण याच्यात कलेक्टरची बी आपण संशयाच्या भरात कलेक्टर आहे आणि आपण आता मंत्री महोदयांनी सांगितलं की ADO मार्फत आपण चौकशी करू. आता कलेक्टरच्या खाली ADO असते आणि ADOला जर आपण हे चौकशी दिली तर तो कलेक्टरच्या विरोधात जाऊ शकते काय? नाही जाणार. म्हणून माझी स्पेसिफिक प्रश्न आणि विनंती आहे मंत्री महोदयाला की याचा व्याप्ती फार मोठी आहे. पहिली गोष्ट तर महसूल विभागाचे कागदपत्र 700 पेक्षा अधिक फाईल 700 फक्त आपण या मंत्री महोदय म्हणजे माजी मंत्री महोदयांनी सांगितलं की 20 फाईलच्या या संदर्भातला आहे पण 700 फाईल ह्या तहसीलमधून महसूलमधून यांच्या इकडे आल्या कशा? जो रिटायर जो अधिकारी आहे समजा मंडळ अधिकारी याच्यापाशी आल्या कशा? 700 फाईली. आणि आता याची व्याप्ती जर आपण पाहिली जर 700 फाईली जर इकडे येऊ शकतात तर हा एका व्यक्तीचं काम नाही आहे. कलेक्टर, ADO, मंडळ अधिकारी अनेक लोक याच्यात गुंतलेले आहे. म्हणून आता याची व्याप्ती पाहता हे चौकशी आयुक्तामार्फत केली पाहिजे आणि टाइम बाउंड प्रोग्राममध्ये केली पाहिजे. हे आपण करणार आहात का? हा माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट आहे अध्यक्ष महाराज की SP साहेबाला आपण गुन्हे दाखल करायला लावून राहिले. आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे कलेक्टरच्या हाताखाली SP असतात तर सेम रँक असल्यामुळे गुन्हे दाखल होईल का नाही याच्यात बी थोडी शंका आहे. कारण एकामेकाला मदत करतात अधिकारी, राजकारणी नाही करतील पण अधिकारी 100% एकामेकाला मदत करतात. तर या पोलीस स्टेशनचा जो विषय आहे याच्या संदर्भात आपण अधिकचा म्हणजे आता गृह विभागाशी संबंधित हा विषय आहे. गुन्हे आपण दाखल करायला लावू तर माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या नेतृत्वात अधिकचा एखादा चांगला पोलीस अधिकारी ज्यांचं महाराष्ट्रातनी ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्याच्या नेतृत्वात याच्यावर गुन्हे दाखल करण्याला आपण सांगणार आहात का? नाही हरीश पिंपळेजी, याच्यामध्ये जे कलेक्टर आहे ते आताचे कलेक्टर नाही आहे, सेवानिवृत्त कलेक्टर आहे, जुन्या कलेक्टरनी केला आहे. त्यामुळं आत्ताचे अधिकारी ते नाहीत आहेत. त्यामुळं त्यांच्या संबंधित या ठिकाणी कागदपत्र आणि आमच्याकडे पूर्ण या ठिकाणी पंचनामा आहे. मी आधीच सांगितलं की विभागीय आयुक्तामार्फत पूर्ण प्रकरणं रिव्ह्यू करू, जेवढ्या प्रकरणं खोटे प्रकरणं झाले आहेत आणि SP मार्फत आपला जो गुन्हा दाखल आपण केला आहे आणि गुन्हा दाखल करताना जो विलंब केला आहे 1 महिन्याचा त्या तहसीलदारला आपण सस्पेंड केला आहे आणि या ठिकाणी जे
मंडळ अधिकाऱ्याकडे जे त्यांनी कागदपत्र तयार केले आहेत, त्यांनी आपलं एक कार्यालय थाटलं, ते कार्यालय पूर्ण जप्त केलं आहे. मला वाटतं आता विभागीय आयुक्तामार्फत हे प्रकरणं रिव्ह्यू होतील आणि पोलिसामार्फत कारवाई होईल. आणि मला असं वाटतं की आता यामधलं सर्व जप्ती झालेलं आहे. जेवढं जप्त केलं आहे त्यावर आपण कारवाई करणार आहोत. आणि त्यामुळं संशयाचा कुठं आता विषय राहिला नाही. निश्चितपणे 1 महिन्याच्या आतमध्ये आपण या प्रकरणाचं संपूर्ण अंतिम करू. चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 9, 10, 11, 12 आणि 13 हे उद्याच्या सकाळच्या स्पेशल सिटिंगमध्ये नाही सांगितलं. 3:30ला अध्यक्षांनी मला औचित्य सुरू करायला सांगितलं आहे. नाही पटोले साहेब म्हणतात कोणती. चला घेऊन घेऊ. महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज या ठिकाणी की मीरा भाईंदर इथे सुमारे 8,994.68 एकर जमीन इस्टेट इन्व्हेस्टमेंट नावाच्या एका खाजगी उद्या सकाळच्या स्पेशल सिटिंग मध्ये हस्तांतरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज सकाळी जवळपास 2023 डिसेंबर 2023 मध्ये अध्यक्ष महाराज हा प्रश्न मी विधानसभेत आणला होता. त्यावेळेचे तत्कालीन मंत्री महसूल मंत्री यांनी त्याच्यावर एक कमिटी बनवली आणि हा मागच्याही अधिवेशनात हा प्रश्न आम्ही उपस्थित केलेला होता. अध्यक्ष महाराज, मला याच्यामध्ये जे काही ज्या अडचणी लक्षात येतात त्याप्रमाणे याच्यामध्ये हायकोर्टाने अरे बसून बोलू नका प्लीज, बसून बोलू नका. माननीय हायकोर्टाने जे पिटिशनरला 6751/2015 मधील जैसे थे जे आदेश जे दिलेले होते त्याबद्दलचं तातडीनं आपण अपीलमध्ये जाऊन माननीय हायकोर्टाने दिलेल्या या आदेशला आपण अपील करून वस्तुस्थिती मांडून आपण तातडीनं कोर्टाकडून आपण न्याय मिळवून घेणार का, हा एक प्रश्न. दुसरं, इस्टेटला जे रिलीज डीड आपण न भरण्याच्या सूचना दिलेल्या आहेत JDR ठाणे यांना, त्यांनी JDR ठाणेला आपण तातडीनं त्यांचा फेरफार न घेण्याचे आदेश आपण देणार काय. तिसरा आपला मुद्दा माझा या ठिकाणी आहे की इस्टेटच्या व्यक्तिगत नावावर असलेल्या 7/12 डेव्हलपमेंट जे परमिशन आपण जे दिलेली आहे ती रद्द करण्यात यावी आणि इस्टेटने रिलीज डीड जे केलेले जमिनीचे फेरफार जे केलेले आहे त्याचं पुनर्लोकन करणार का, असे माझे 4 प्रश्न आहेत. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, खरं तर हा प्रश्न मागच्याही सभागृहात आला होता. माननीय नानाभाऊ, 2890 एकर जमीन ही या ठिकाणी जी त्या काळामध्ये इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीला जे दिली होती आणि यामध्ये फार मोठी हिस्ट्री आहे, म्हणजे तशी 99 वर्षाची हिस्ट्री आहे. पण आपण तेवढा हिस्ट्रीमध्ये जाऊ नये जाणे काही म्हणजे आता काही तेवढा सभागृहाचा वेळ घेत नाही. पण यामध्ये 2-3 बाबी ज्या महत्त्वाच्या आहे त्यामध्ये खरं तर 2008 मध्ये म्हणजे 2008 पर्यंत तर शासनाने आपली मालकी आणली होती. जे काही शर्तभंग केले यांनी लीज होल्डरनी. पण 2008ला आमच्या जिल्हाधिकारी ठाणे यांनी पुन्हा एकदा याला वरिष्ठ वहिवाटदार ठरवून या रिअल इस्टेट कंपनीला, जी कंपनी आहे इस्टेट कंपनी, तिला इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीला वरिष्ठ वहिवाटदार ठरवलं आणि त्यामुळे त्यांनी ते सुरू झालं. तोपर्यंत ते थांबलं होतं. पण नंतरच्या काळात मात्र मग सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, हायकोर्टमध्ये गेलं आणि मग शेवटी विभागीय आयुक्तांनी 2015 मध्ये स्टे केलं प्रकरण.
की हे जे झालं आहे ते चुकीचं झालं आहे. ही लीजची जमीन आहे, लीज सबलीज करता येत नाही, लीजला आपल्याला त्या ठिकाणी रजिस्टर करता येत नाही. आणि त्यावर मग कोकण कमिशनरनी दिलेला जो स्टे आहे या सर्व प्रकरणाला, यामध्ये हायकोर्टमध्ये 2015मध्ये यामध्ये हे पिटिशन झाली आणि 2015 नंतर 6751/2015 त्यावेळी याला हायकोर्टाने स्टे दिला, म्हणजे स्टेटस को दिला आहे, जैसेच ते स्थिती ठेवली आहे. पण मागच्या 10 वर्षामध्ये कुणीही या केसमध्ये अपिअर झाला नाही, आमच्याकडनं कुणीही प्रयत्न केला नाही. या केसमध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये हे 10 वर्ष केस पेंडिंग आहे. आपल्या मागच्या लक्षवेधीनंतर मी स्वतः माननीय मुख्यमंत्री चर्चा करून मी आमचे सर्व आमचे AGP आहेत, आम्ही सर्वांशी बोललो, GPशी बोललो. आणि आता याच्यामध्ये नानाभाऊ 21 जुलै 2025ला आता आम्ही शासनाने तारीख लावून घेतली आहे. 10 वर्षापासून हे पेंडिंग होतं, पण तारीख लावून घेतलेली आहे आता 21 जुलै 2023ला 2025ला. याच्यामध्ये आता एक मात्र त्या ठिकाणी घोड झाला आहे की हा स्टेटस को असताना 515 प्रॉपर्टीमध्ये पुन्हा त्यांनी रिलीज डेट केलं आहे. म्हणजे रिअल इस्टेट कंपनी जी आहे ही इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीने स्टे असताना कोर्टाचा अपमान केला आहे. आणि या 515 प्रॉपर्टी आमच्या रजिस्ट्रारनी नोंदवून घेतल्या. म्हणजे आमच्याही रजिस्ट्रारनी हे जैसे ते आदेश असताना या कंपनीने नोंदवल्या आणि आमच्याही अधिकाऱ्यांनी नोंदवल्या. त्यांची मी सर्वांची या मागच्या 2015 ते 25 या काळात कुणी याचे डॉक्युमेंट रजिस्टर केले त्याची चौकशी जे म्हटलं होतं आपण ती पूर्ण करतो आहे. आपण जे म्हटलं कंपनी NOC द्यायच्या नावाने पैसे मागते ती NOC बंद केली आहे. आता आमच्यासमोर प्रश्न आहे की जैसे थे आदेश कमी करणे आणि या सर्व प्रॉपर्टी क्लास 2 असल्या पाहिजे, कारण सरकारच्या जमिनी आहे. सरकारने फक्त लीज दिली होती, त्याला मालक केलं नव्हतं. त्यांनी ज्या पद्धतीने मालकी स्वतःला करून घेतली, ज्या पद्धतीने मालक समजून त्या ठिकाणी या जमिनी विकल्या आहेत आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने हा गैरव्यवहार झाला आहे, हा फार मोठा गैरव्यवहार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तसं तर गुन्हाही दाखल व्हायला पाहिजे. जैसे थे आदेश असताना कोर्टाचा तुम्ही 515 प्रॉपर्टी त्या ठिकाणी रिलीज डीट करताय, ही कंपनी गुन्हाही दाखल व्हायला पाहिजे. पण आम्ही आता कोर्टामध्ये 21 तारखेला तेही मांडतो आहे की याने उच्च न्यायालयाचा अपमान केला आहे, यांनी सरकारच्या सर्व नियमाचा उल्लंघन केलं आहे. या कंपनीने मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अधिकार नसताना या जमिनी विक्री केलेली आहे, सरकारच्या जमिनी विकलेल्या आहेत. पण आमच्या एका ठाणे कलेक्टरच्या तेव्हाच्या आदेशाने त्याला त्या ठिकाणी वरिष्ठ व्यवहारदार ठरवल्यामुळं हा सर्व घोड झाला आहे. तर निश्चितपणे आता 21 जुलैला शासन आपली पूर्ण बाजू हायकोर्टसमोर मांडेल. हे जे स्टेटस को आहे हा स्टेटस को त्या ठिकाणी कमी करून घेण्याकरता प्रयत्न करेल आणि आमची सरकारची जागा या जी आता त्याच्याकडे शिल्लक आहे त्याने विकलेली नाही आहे ती जागा ताब्यात घेता येईल, कशी ताब्यात घेता येईल. आणि ज्या जमिनी विकलेल्या आहेत त्या क्लास 2 करून पुढच्या काळात मग त्या क्लास 1 त्या बिचाराचा काही दोष नाही, ज्याने विकत घेतल्या त्यांचा काही दोष नाही, यांनी मालकी दाखवून विकलेल्या आहे त्यांचेही प्रोटेक्शन आपल्याला करावं लागेल ज्यांनी विकत घेतलेलं आहे. पण या जमिनी सर्व सरकारच्या आहे. निश्चितपणे 21 तारखेला कोर्टामध्ये आम्ही याचं या ठिकाणी पूर्ण स्थिती कोर्टासमोर मांडू. जे फेरफार घेतलेले आहे म्हणजे 515 प्रॉपर्टीचे जैसे त्या आदेशानंतर ते रद्द करण्याकरताही त्या ठिकाणी कारवाई करू. निश्चितपणे यामध्ये जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सभागृहासमोर आणला आहे यामध्ये लॉजिकल एंडपर्यंत सरकार जाईल. चला आता पुढे जाऊया. सविस्तर उत्तर दिलं. आता मी मंत्री महोदयांना धन्यवाद देतो. काय चाललं घेतोय सभागृहात घेतोय. अध्यक्ष महाराज, मंत्रिमंडळाचा मी धन्यवाद करतो. त्यांनी या प्रश्नाला सकारात्मक उत्तर दिलं. अध्यक्ष महाराज, ही काही प्रॉपर्टी छोटी मोठी नाही आहे, हजारो कोटीची. म्हणजे मीरा भाईंदरमध्ये 7,000 हेक्टरच्या वर जमीन या कंपनीनं आपल्या ताब्यात ठेवली, तोच मालक म्हणून चाललेला आहे. आणि त्या पद्धतीनं
त्याला तो जमीन विकतो आहे तिथं त्या कंपनीच्या मागे. त्या आता मीरा भाईंदरमध्ये तर अशी परिस्थिती अध्यक्ष महाराज, कोणाला प्रॉपर्टी विकायची असेल तर त्याची एनओसी घ्यावं लागते. शासनाचं काही तो शासन झालेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज इतकी मोठी प्रॉपर्टी आहे, सरकारजवळ शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पैसे नाही. मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज, ही प्रॉपर्टी अगर महसूल मंत्री महोदयांनी आता ज्या पद्धतीने सकारात्मक उत्तर दिलं तर तुम्ही 10 कर्ज माफ करू शकता महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं. एवढी मोठी प्रॉपर्टी आहे अध्यक्ष महाराज, खरंच सांगतो अध्यक्ष महाराज, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे ती. आणि अध्यक्ष महाराज अशा पद्धतीचा अंधागुंद कार्यक्रम. आणि म्हणून माझी आपल्याला तुम्हाला धन्यवाद देत असताना माझी आपल्याला एक प्रामाणिक विनंती अशी आहे की याला आता वेळ लावू नका. याला जिथं म्हणाल तिथं हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, ही शासनाची जमीन आहे. आणि अशा या भ्रष्ट व्यवस्थेला आपण उद्ध्वस्त करा आणि ही जमीन सरकारच्या ताब्यात आपण कृपया लवकर घ्या. कारण की याला आता आपण दर अधिवेशनात हा प्रश्न मांडायला काही कारण नसलं पाहिजे. पण ही जागा आता ताब्यात घेऊन आणि त्यांनी जेवढ्या प्रॉपर्ट्या विकल्यात ते तुम्ही तिथल्या स्थानिक लोकांना त्रास देऊ नका एवढी विनंती आमची आहे. पण तेवढा पैसा आपण त्याच्याकडून वसूल केला पाहिजे. हे काम केलं पाहिजे. नाही तर त्याला सोडून दिलं आपण, त्यांना बिचाऱ्यांचा दोष नाही, त्याच्याकडून हे सगळे पैसे वसूल केले पाहिजे, तेही हजारो कोटी रुपये. चला ठीक आहे. अध्यक्ष महाराज, माननीय नानाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण कारवाई सरकार करता आहे. मी स्वतः याच्यामध्ये लक्ष टाकलं आहे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष टाकलं आहे. स्वतः त्या ठिकाणी आपले जे सर्व GP आहे, GPशी मी बोलतो आहे, GPशी बोललो आहे. आणि 21 तारखेला कोर्टामध्ये, हायकोर्टमध्ये संपूर्ण आम्ही वस्तुस्थिती मांडून या ठिकाणी आम्हाला विश्वास आहे की जागा सरकारची आहे. सरकार याच्यामध्ये आपला हक्क त्या ठिकाणी कायम, म्हणजे आपला हक्क जो आहे तो हायकोर्टमध्ये योग्य पद्धतीने मांडेल. आपण त्याप्रमाणे उच्च न्यायालयाकडनं याबद्दलची पुढील कारवाई करण्याकरता उच्च न्यायालयासमोर जाऊ. चला आता पुढे जाऊया. औचित्याचे मुद्दे घेत असताना सर्व सदस्यांना सर्वांना विनंती आहे की त्यांनी फक्त एकच मुद्दा मांडावा. औचित्याचा जो मुद्दा इथे आलेला आहे त्याच मुद्दा त्यांनी मांडावा. काही सदस्य 2-2 मुद्दे 3-3 मुद्दे मांडतात आणि त्यामुळे वेळ जातो. आणि ठीक आहे. अध्यक्ष महोदय, मी सभागृहाच्या सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती करतो की आपल्याला मी सांगितलं होतं की या राज्यामध्ये कृत्रिम वाळू धोरण म्हणजे एमसँड धोरण या राज्यामध्ये येणार आहे. ते धोरण आता आलं आहे. एका जिल्ह्यामध्ये 50 नवीन क्रशर आपण एमसँडचे कृत्रिम वाळूचे या ठिकाणी देण्याचा शासन आदेश काढला आहे. आणि या कृत्रिम वाळूची धोरणाची अंमलबजावणी करण्याची कार्यपद्धती काय असणार आहे, ही कार्यपद्धती आज जाहीर केलेली आहे. सर्व सन्माननीय सदस्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कलेक्टरशी बोलून हे आपल्याला म्हणजे नैसर्गिक वाळूऐवजी एमसँड हे जे धोरण महाराष्ट्रात आलं आहे त्याची SOP आम्ही आज देतो आहे. सर्व सन्माननीय सदस्यांनी आपापल्या भागामध्ये जिल्हाधिकाऱ्याशी बसून या एमसँड धोरणाला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याकरता सर्वांनी त्या ठिकाणी यामध्ये सहभाग घ्यावा. आणि आज मी हे निवेदन सभागृहामध्ये सर्वांना पाठवतो आहे. चला औचित्याचे मुद्दे घेऊया. श्री विक्रम पासपुते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. या औचित्याच्या मुद्द्यामध्ये मला आपण बोलण्याची संधी दिली. ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्त असू द्या समाधान, असा विचार करणारा आमचा वारकरी, हे कायम समाधानी असणारा आमच्या वारकऱ्यांच्या वतीने देवाभाऊंचे मी विशेष आभार मानतो की आषाढी पंढरपूरच्या वारीला या 2025ला जाणाऱ्या सर्व दिंड्यांना त्यांनी 20,000 रुपयाची प्रत्येक दिंडीला मदत जाहीर केली. त्याचबरोबर वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांनी जर कोणी अपघातात किंवा कोणत्या घटनेमुळे दगावला तर त्याला 1 जुलै 2025च्या शासन निर्णयानुसार प्रत्येकी 4 लाख रुपये, तसेच साधारण 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 रुपये, 60% कमी अपंगत्व असेल तर त्याहून अधिक अपंगत्व असेल तर 2.5 लाख रुपये असे. आणि 1 आठवड्या जर इस्पितळामध्ये दाखल झाला तर त्याला 16,000 रुपये, त्याचबरोबर 1 आठवड्यापेक्षा कमी कालावधी जर दवाखान्यामध्ये दाखल असतील तर त्याला 5,400 रुपये अशी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील एक दाम्पत्य मल्हारी बाजीराव पवार आणि पंखाबाई मल्हारी पवार हे वारीवरनं परतत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला, तर त्यांना सुद्धा ही मदत व्हावी. त्याचबरोबर नागपूरचे शेंडगे आणि बीड सातारा जिल्ह्यातली
तुषार ज्ञानेश्वर बावनकुळे एक 23 वर्षाचा तरुण हाही मृत्यू पावलेला आहे, त्यांनाही मदत व्हावी. पण हे होत असताना अध्यक्ष महोदय, ह्या शासन निर्णयामध्ये एक बाब थोडीशी आम्हाला दुःख वाटतं की त्यामध्ये हृदयविकार घेतलेला नाहीये, त्याला आपण नैसर्गिक मृत्यू मानतो, तर त्याच्यामध्ये शासनाने थोडा बदल करावा. कारण चालल्यानंतर रक्तदाब हा वाढतो आणि वाढलेल्या रक्तदाबामुळे हृदयविकार होत असतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे की आपण रक्तदाबामुळे आणि जे काही हृदयविकारामुळे हे जे कोणते वारकरी दगावले असतील त्यांना मदत व्हावी. आणि चालून चालून पायाला अनेकदा चिखली आल्यामुळे अनेकांना त्या ठिकाणी ऑपरेशन करायची वेळ येते, तर अशा सुद्धा वारकऱ्यांना आपण घ्यावं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, एक महत्वाची बाब आपल्या निदर्शनास आणून देतो की आजच 1.5 लाख गिरणी कामगारांचा डेटाबेस म्हाडाकडनं लीक झालेला आहे आणि अनेकांना, अध्यक्ष महोदय मला माहिती आहे, मी थोडीशी आपली दिलगिरी व्यक्त करतो, ह्या सर्व वारसांना त्या ठिकाणी OTP पाठवले जातात, फोन येतात छेडा बिल्डरच्या नावाने आणि ते OTP घेऊन अनेकांची कोट्यवधीची त्या ठिकाणी फसवणूक होण्याची शक्यता आहे. शासनाने तातडीने याच्यामध्ये लक्ष घालून लोकांना जागृत करावे. सन्मान्य सदस्य संजय केळकर. अध्यक्ष महोदय, ठाणे शहरामधला हा अत्यंत महत्त्वाचा असा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, किशोर पवार हे ठाणे येथील रहिवासी 21 जुलै 2017 रोजी मुलाला शाळेत सोडून घरी परतत असताना महापालिका हद्दीतील पाचवाखाडी भागात झाड अंगावर पडल्याने त्यांचा मृत्यू झाला. घरोघरी वृत्तपत्र विकणारे गरीब कुटुंबातील पवार हे एकमेव कमावते होते. तथापि यापूर्वी महापालिकेने मानवतेच्या दृष्टिकोनातून अशा घटनांमध्ये मृत पावलेल्या व्यक्तींच्या वारसांना नोकरीत सामावून घेतल्याची उदाहरणे निदर्शनास येतात. त्याच धर्तीवर महापालिकेने पवार यांच्या पत्नी सौ प्रीती पवार यांना मानवतेच्या दृष्टिकोनातून लिपिक पदावर ठोस पगारावर नियुक्ती केली. यासाठी आवश्यक असलेला ठराव देखील पारित करण्यात आला, त्याला महासभेने मंजुरी दिली. तथापि 20 फेब्रुवारी 2018 रोजी महापालिकेने केलेल्या ठराव शासनाकडे पाठवण्यात आला. याच कालावधीमध्ये प्रीती पवार यांना 6 महिने ठोस पगारावर लिपिक या पदावर नियुक्ती देण्यात आली. मात्र त्यानंतर त्यांना परस्पर नोकरीवरून कमी करण्यात आले. त्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊन त्यांना आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यापूर्वी अशा अपघाती घटनांमध्ये मृत व्यक्तीच्या वारसांना महापालिकेने सामावून घेतले असल्याने त्याच धर्तीवर श्रीमती प्रीती पवार यांना महापालिकेने नोकरीत सामावून घेण्यात यावे व तशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते ठाणे महापालिकेला प्रशासनाने द्यावेत, अशी बाब मी आपल्या माध्यमातून शासनाला या औचित्याच्या मुद्द्याद्वारे त्याची मागणी करत आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य अनुप भैया अग्रवाल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महत्त्वाचा विषय माझ्या मतदारसंघाचा अध्यक्ष महोदय. धुळे जिल्ह्यात औद्योगिक वसाहत ही सध्या केवळ एक मुख्य मार्गावर अवलंबून आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्या वसाहतीत जाणारे मजूर, व्यापारी यांचे रोज त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात आणि ब्लॅक स्पॉटसुद्धा NHचे त्या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत भरपूर. परंतु अध्यक्ष महोदय, वाहतुकीची अडचण, वाहतुकीची कोंडी असं या सर्व गोष्टींमुळे मोठ्या प्रमाणावर उद्योगाचं नुकसानही त्या ठिकाणी होतं. तर याला पर्याय रस्ता म्हणून त्या ठिकाणी माझी शासनाला विनंती आहे का MIDC पासून रावेर या ठिकाणी एक ब्रिजची निर्मिती या माध्यमातून करावी, जेणेकरून उद्योगनगरीत जाणाऱ्या मजुरांचं, उद्योगपतींचं, व्यापाऱ्यांचं ॲक्सिडेंट होणार नाही आणि त्यांना आपल्या जीवाशी जीवाची हानी होणार नाही, एवढी विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतो अध्यक्ष महोदय. तरी आपण याच्यावर शासनाला हे सूचित करावे. तर सन्माननीय सदस्य श्रीमती नमिता मुंदडा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासन व NDDB म्हणजे नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड यांच्यात सन 2013 मध्ये एक करार झालेला, ज्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील दुष्काळी भागात दुग्ध व्यवसाय विकासासाठी हा करार करण्यात आला होता. अध्यक्ष महोदय, सध्या NDDB द्वारे मराठवाड्यातील नांदेड, उस्मानाबाद, लातूर आणि जालना या एकूण 4 जिल्ह्याचा दूध खरेदी केली जाते व माझा इकडे अध्यक्ष महोदय इकडे काय म्हणतात औचित्याच्या मुद्द्याने मला इकडे सांगायचं होतं की बीड जिल्हा ह्या करारामध्ये नाही. अध्यक्ष महोदय, बीड जिल्हा
हा आत्महत्याग्रस्त दुष्काळी एक मागास जिल्हा आहे. शेतीसोबत पशुघटक जोडल्यास शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण होईल. त्यामुळे बीड जिल्ह्याचा NDDB विदर्भ व मराठवाडा डेअरी विकास प्रकल्पामध्ये समावेश करण्याची मागणी ही मी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून राज्याला केली होती. जे दुग्ध विकास मंत्री आहेत त्यांच्याकडे 21/1/2024 मग 12/3/2024 व 21/3/2025 सुद्धा मी पाठपुरावा करत आहे. तर अध्यक्ष महोदय धन्यवाद. आपण औचित्याच्या मुद्द्याद्वारे मला हा इकडे मुद्दा मांडायचा होता की शासनाने तपासून शासन व NDDB मधला जो 2013चा करार आहे त्याच्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश करावा ही विनंती. धन्यवाद. सन्माननीय सदस्य तानाजी मुटकुळे, सन्माननीय सदस्य विठ्ठल लंगे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या नेवासा मतदारसंघातील 80% भाग शेतीवरती अवलंबून आहे आणि मे व जून 2025 या महिन्यामध्ये अचानक झालेल्या आपत्तीमुळे वादळी पाऊस, वारा, प्रचंड तडाखा नेवासा तालुक्यातील शेतीला आणि घरांना त्या ठिकाणी बसलेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, यामध्ये केळी पिकाचं फार मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं असून याच्यासह कांदा, सोयाबीन, बाजरी पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या हाती आलेलं पीक या आपत्तीमुळे भुईसपाट झालेलं आहे. या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून दिलासा देणे फार गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, साधारणपणे मे महिन्यात झालेल्या वादळी पावसामुळे 42 गावातील 532 शेतकरी शेती बाधित झाले असून 365 हेक्टर बागायत शेतीचं क्षेत्र जवळजवळ 1 कोटीच्या वर रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तसेच जून मध्ये या ठिकाणी झालेल्या वादळी वाऱ्यामध्ये आणि पावसामध्ये 61 गावातील 587 शेतकरी बाधित झालेले असून एकूण 342 हेक्टर बागायती क्षेत्राचं नुकसान जवळजवळ 80 लाख रुपयाच्या पुढे नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा सविस्तर अहवाल कृषी व महसूल विभागाने एकत्रित पंचनामा करून शासन दरबारी सादर केलेला आहे. मी स्वतः या भागाचा अध्यक्ष महोदय दौरा केला असता अतिशय बिकट परिस्थिती त्या ठिकाणी बघायला मिळाली. घरकुलं उडून गेले, आमचे गोरगरीब मायबाप त्या ठिकाणी उघड्यावर बसलेले होते आणि शेतीचं जवळजवळ प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून ज्या वेळेस शेताच्या बांधावर गेलो त्यावेळेस अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. आणि म्हणून आम्ही शासनाच्या वतीनं त्यांना आश्वासन दिलं की आपल्याला लवकरात लवकर मदत मिळवून देऊन. तर माझी शासनाला विनंती आहे, हे माझ्याकडे काही फोटोज आहे अध्यक्ष महोदय, इतकी बिकट परिस्थिती त्यामध्ये शेतीची झालेली आहे. आणि म्हणून आपल्या नॉर्म्सपेक्षा या शेतकरी बांधवांना जास्तीची मदत आपण द्यावी ही विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री हेमंत ओगले. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या श्रीरामपूर व राहुरी मतदारसंघामध्ये श्रीरामपूर आणि देवळाली प्रवरा ह्या अनुक्रमे नगरपालिका व नगरपंचायत आहेत आणि त्या ठिकाणी अतिक्रमणाची खूप मोठी कारवाई मागच्या 4-5 महिन्यापूर्वी झालेली आहे आणि त्यामुळे खूप सारे लोक विस्थापित झालेले आहेत. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, श्रीरामपूर येथे जिल्हा परिषदेच्या वतीने BOT वरती एक मोठी इमारत उभा राहिलेली आहे. त्याचबरोबर देवळाली प्रवरा येथे नगरपालिकेच्या माध्यमातून मोठी इमारत बांधून झालेली आहे. तर ह्या श्रीरामपूर येथील जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये 84 दुकानांचे गाळे आहेत. त्याचबरोबर देवळाली प्रवरा नगरपालिकेमध्येही असे दुकानांचे गाळे आहेत. माझी आपणास विनंती आहे की श्रीरामपूर शहर व देवळाली प्रवरा नगर शहर या ठिकाणी म्हाडातर्फे जसे सवलतीच्या दरामध्ये दुकानाचे गाळे उपलब्ध करून दिले जातात, त्या धर्तीवरती आमच्या श्रीरामपूरमध्ये नाशिक विभागाच्या म्हाडाच्या वतीने ह्या जागा ज्या आहेत, श्रीरामपूर शहरातील जिल्हा परिषदेची BOT वरती झालेली इमारत तसेच देवळाली प्रवरा नगरपालिकेची स्वतःची इमारत, हे यातले गाळे विस्थापितांना त्वरित देण्यात यावेत
कारण आज खूप मोठा असंतोष आमच्या मतदारसंघामध्ये त्यामुळं पसरलेला आहे आणि जवळपास 40 वर्षापासून ज्यांच्या 2 पिढ्या ज्याच्यावरती अवलंबन होत्या त्या अचानक बेकायदेशीर ठरून त्यांना रस्त्यावरती आणलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून एवढीच विनंती की ह्या लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे हे जागा त्यांना देण्यात यावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य दिलीप बोरसे. अध्यक्ष महाराज, औचित्याच्या मुद्द्याने आम्ही आपलं शासनाला लक्ष वेधतो की माझ्या बागलाण मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालेलं असून सदर कांद्याच्या खरेदी विक्रीसाठी येणाऱ्या ज्या असंख्य अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी प्रामुख्याने व्यापाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात येत असतात. म्हणून व्यापाऱ्यांना निर्यात धोरणामध्ये थोड्याफार पद्धतीने मदत करावी असं मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो. प्रामुख्याने माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणे कांद्याचं प्रचंड असं उत्पादन झाल्यामुळे बांगलादेशसारख्या देशाशी निर्यातीचं धोरण आखून खुलं करावं व कांद्याच्या बाबतीत शेतकऱ्यांना सरकारच्या वतीनं म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या वतीनं क्विंटल मागं 200 रुपयाचं अनुदान व केंद्र सरकारच्या माध्यमातून 300 रुपयाचं अनुदान प्रति क्विंटल देण्याची शिफारस राज्य सरकारने करावी ही नम्र विनंती करतो. चला, सन्मान्य सदस्य शिवाजी पाटील. नाहीये. श्री विश्वनाथजी भोईर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये किल्ले दुर्गाडी हा छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड आहे आणि स्वराज्याच्या आरमाराची मुहूर्तमेढ ह्या ऐतिहासिक किल्ल्याच्या जवळच्या खाडीतच केलेली आहे. त्याच वेळेस महाराज आले होते, त्यांचे पदस्पर्श ह्या दुर्गाडी किल्ल्यावरती लागलेले होते. ह्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याची संरक्षण भिंत काही दिवसापूर्वी बांधकाम चालू असताना सकाळी पहाटे 4 वाजता कोसळल्याची घटना घडली आणि पत्रकारांच्या फोननंतर आम्ही सर्व तिथे गेलो असता आमच्या समोरसुद्धा दुसरी भिंत तिथे कोसळली. सदर त्या ऐतिहासिक किल्ले दुर्गाडीची डागडुजी करण्यासाठी शासनाने कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पुरातत्व खातं हे दोघांनीही ही जबाबदारी झटकलेली आहे. कारण सदर घटना घडल्यानंतर संबंधित ठेकेदारसुद्धा त्या जागेवरती पाहणी करण्यासाठी आला नव्हता. त्यामुळे शिवप्रेमी नागरिक, त्या भागातील दुर्गाप्रेमी या सर्वांचा असंतोष उफाळून आलेला आहे. माझी एकच विनंती आहे आपल्याला औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाने उक्त प्रकरणी तातडीने चौकशी करून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारावर व अधिकाऱ्यांवर, कारण हे अधिकारी महिना तिकडे येत नव्हते, मग कशा पद्धतीने काम चालत होते ते कसं माहिती, तर ह्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं ही मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास विनंती करत आहे. सन्मान्य सदस्य संजय उपाध्याय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. बोरिवली माझ्या मतदारसंघात गोराई आणि मनोरी गावात आगरी कोळी आणि ईस्ट इंडियन लोक हे मुंबईचे मूल निवासी आहेत. महोदय, गोराई, मनोरी, चौक, पाली, उत्तण, डोंगरी, राय, मोरवा, भाट्या, बंदर गावात अनेक पिढ्यांपासून हे मूळ निवासी राहतात. जसजसे कुटुंब वाढत गेले या लोकांनी गावाच्या बाहेर खाजगी शेतात किंवा इतर, साहेब एक मिनटं, एवढा आवाज तुमचा येतो, मी कसा विषय ठेवणार? बोला, बसून बोलू नका. हे कुटुंब अनेक पिढ्यापासून आपल्या गावठाणात राहतात, पण कुटुंब वाढल्यामुळे आपल्या शेतात या लोकांनी घर बांधलं. महोदय, या गावात 9 पेक्षा अधिक एजन्सीची परवानगी लागते. हे गाव CRZ अंतर्गत येतं. मुंबईतील झोपडी बांधली तर 2011 पर्यंत कागदपत्र असेल तर त्यांना पात्र धरलं जातं. मात्र मूल मुंबई निवासियांना 1962चा पुरावा मागितला जातो. म्हणून ही डेटम लाईन वाढवली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे अनेक घरं हे हेरिटेजमध्ये आहेत आणि त्यामुळे जे लाकूड तिकडे आहे किंवा कच्च्या मातीचं घर आहेत, आता हे लाकूड फार महाग पडतं म्हणून हे लोक आपलं
घर रिपेअरिंग करू शकत नाही. आजपर्यंत एक सुद्धा घराला परवानगी दिली नाही आहे. बिल्डिंग प्रपोजलच्या माध्यमाने परवानगीचा आग्रह धरला जातो. जी रोडची विड्थ आहे त्याप्रमाणे गावात परमिशन भेटूच शकत नाही आणि म्हणून गावकऱ्यांना जे बाहेर घरं बांधली आहेत त्यासाठी डिमॉलिशनची नोटीस येते. हे अन्यायकारक आहे. 1962ची डेटम लाईन ही वाढवली पाहिजे. त्यांनासुद्धा 2011पर्यंत संरक्षण दिलं पाहिजे आणि एक सुलभ रेटमध्ये स्वस्तात रिपेअरिंगची परमिशन वन विंडो सिस्टमच्या मार्फत दिली पाहिजे आणि यांची घरंसुद्धा सिटी सर्वेच्या नकाशावर चिन्हांकित केली पाहिजे असं माझं मागणी आहे. चला, सन्माननीय सदस्य श्री मनोज जामसुदकर. अध्यक्ष महोदय, मुंबईतील रेल्वे स्थानकाजवळ पादचारी पूल नसल्यामुळे या विभागातील नागरिक व व्यापाऱ्यांना रेल्वे स्थानक गाठण्यास प्रचंड अडचणी निर्माण होत आहेत. सदर ठिकाणी पादचारी पूल उभारण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक नागरिक, व्यापारी व प्रवासी यांच्याकडून होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः रेल्वे केबल स्टे ब्रिज कामाच्या ठिकाणी भेट घेऊन प्रत्यक्ष महारेलच्या अधिकाऱ्यांशी आणि मुंबई महानगरपालिकेच्या ब्रिज विभागाशी चर्चा केली. महारेलने रेरोड येथे तिकीट घर व पादचारी पूल उभारणीसाठी सामान्य आराखडा तयार केलेला असून सदर आराखड्यास मध्य रेल्वे व मुंबई महानगरपालिका यांची मान्यता मिळालेली आहे. तसेच महारेलने या कामासाठी आवश्यक निधीच्या अंदाजपत्रकासह मान्यता देण्याची विनंती मध्य रेल्वे व बृहन्मुंबई महानगरपालिकेकडे केली आहे. तथापि अद्याप निधीच्या अंदाजपत्रकास महापालिका प्रशासनाने मंजुरी दिलेली नाही. त्यामुळे सदर पादचारी पुलाचे काम निधी अभावी रखडलेले आहे. रेरोड रेल्वे स्थानकाजवळ पादचारी पूल उभारणीची मागणी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः माननीय अतिरिक्त आयुक्त प्रकल्प ब्रिज मुंबई महानगरपालिका यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केलेली आहे. परंतु अद्याप त्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. शासनाने सदर प्रकरणी लक्ष घालून रेरोड स्थानकाजवळ पादचारी पूल उभारण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करावी अशा पद्धतीची विनंती या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास करत आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सुनील कांबळे. माननीय अध्यक्ष महोदय, राज्यात वेगवेगळ्या प्रकारच्या CAT परीक्षा घेतल्या जातात. या सर्व CAT ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातात. तरी देखील निकाल लागण्यास खूप विलंब होतो. खाजगी विद्यापीठे आपापल्या CAT परीक्षा घेतात आणि त्याच्यासाठी घेतले जाणारे शुल्क यावर कोणाचंच नियंत्रण नाही. अशी परिस्थिती यामुळे नियंत्रण आलं पाहिजे. खाजगी विद्यापीठांच्या CAT अगोदर होतात आणि त्यानंतर शासनाच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या CAT परीक्षा उशीर होतात. त्यामुळे खाजगी विद्यापीठांच्या प्रवेश प्रक्रिया आधी पूर्ण होतात. जिथे प्रचंड प्रमाणात फी आकारली जाते यावर कोणाचंही नियंत्रण नाही. खाजगी विद्यापीठाच्या CAT शासनाच्या वतीनं घेतल्या जाणाऱ्या CAT विद्यापीठाची CAT यामुळे बऱ्याच प्रकारच्या अशा परिस्थितीनं परीक्षांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा प्रश्न पडतो. खाजगी विद्यापीठाचे प्रवेश अगोदर होतात. जाणीवपूर्वक शासनाच्या विविध CATचा निकालाला विलंब होतो. ऑनलाईन CAT होत असलेले निकाल लवकर लागावा आणि प्रवेश प्रक्रिया लवकर पूर्ण व्हावी यात जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं आणि परीक्षा फीवर नियंत्रण आणणे गरजेचं आहे. विशेषतः खाजगी विद्यापीठांच्या यावर्षी 10वी 12वीचे निकाल मे महिन्यात लागले असले तरी आत्ता जुलै महिना आला तरी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि शोकांतिका आहे. शासनाच्या विविध विभागामध्ये समन्वय नसल्याने अनेक समस्या निर्माण होत आहेत. CAT सेल, शिक्षण विभाग, विद्यापीठे, परीक्षा केंद्र यातील समन्वयाचा अभाव यामुळे प्रचंड गोंधळ निर्माण होतो. खाजगी विद्यापीठे, शिक्षण संस्था शासन झुकतं माप देते आहे का व सार्वजनिक विद्यापीठे, सरकारी संस्थेतला प्रवेश प्रक्रिया उशिराने होत आहे असे निदर्शनास आलेले आहे. तर CAT सेलची वेबसाईट अनेक वेळा क्रॅश होते व यावर काम करणाऱ्या व्यक्ती आणि एजन्सी बदलत राहतात. यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ, पैसा वाया जातो व त्यांना त्रास सहन करावा लागतो. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाकडे यावर कारवाई करावी ही औचित्याचा मुद्दा मी सभागृहात मांडत आहे. धन्यवाद. श्री आशुतोषजी काळे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
जलजीवन मिशन अंतर्गत नाही माझ्या जेवढे कोपरगाव बॅलेटमध्ये नाव आहे मतदारसंघामध्ये तेवढेच होईल. धारणगाव, सुरेगाव, शिंगणापूर, पिंपळवाडी, नपावाडी, मळेगाव, थडी, मायगाव देवी अशा 6 पाणीपुरवठा योजना या जयंती सुपर कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड मेसाना आणि सहज कन्स्ट्रक्शन इंडिया LLB या 2 कंपन्यांना 2022ला देण्यात आल्या होत्या. त्याची मुदत 2024मध्ये जुलैमध्ये संपलेली. त्याच्यानंतर जून 2025पर्यंत त्यांना मुदतवाढही देण्यात आली. वास्तविक यांना जे काही टेंडर देण्यात आलं 3% ते 5.5% अभाव दराने दिलं आहे, पण अद्यापपर्यंत त्याची काम पूर्ण झालेलं नाही. ते काम अर्धवट आहे. तर माझी या निमित्ताने विनंती आहे का हे काम रद्द करावं. हे जे काही ठेकेदार आहे हे असं भासवता का एक वरिष्ठ नेत्यांचा त्यांना आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारची कारवाई यांच्यावर होणार नाही. त्याच्यामुळे यांचं काम रद्द करून नव्याने हे टेंडर काढावे, यांना काळ्या यादीत टाकावं आणि हे काम त्या ठिकाणी पूर्ण करावं अशा प्रकारची मागणी या निमित्ताने करतो. तसंच कोपरगाव संगमनेर हा रस्ता, राज्यमार्ग 65 हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. झगडे फाटा ते तळेगाव दिघे हा 17 किलोमीटरचा रस्ता आहे. याला राज्य शासनाने 17 कोटी बजेट दिलं होतं, त्यापैकी 10 कोटी खर्च झालेला आहे. त्याच्यामधले 3.5 किलोमीटर अतिशय खराब झालेलं आहे. तो आतापर्यंत त्याच ठेकेदाराकडनं ज्याला टेंडर मिळालेलं होतं त्याच्याकडनं 3 वेळेस रिपेअर करण्यात आलं, परंतु अद्यापर्यंत 3.5 किलोमीटर ते खराबच आहे. तर माझी शासनाला विनंती आहे का याच्यासाठी विशेष निधीची गरज आहे आणि राहिलेले 7 कोटी देखील शासनाने लवकरात लवकर खर्च करून हा रस्ता व्यवस्थित करावा अशी मागणी आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्रीमती सरोज अहिरे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबींवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. माझ्या नाशिक जिल्ह्यात तसेच पश्चिम पट्ट्यातील अनेक तालुके, विशेषतः नाशिक, दिंडोरी, कळवण, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या सर्व तालुक्यांमध्ये जवळपास 6 मे 2025 पासून आत्तापर्यंत सुरू असलेल्या अविरत अतिवृष्टीमुळे गंभीरपणे प्रभावित झालेले आहेत. या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. भाजीपाल्याची पिके सडून गेलेली आहेत. अनेक शेतकऱ्यांनी लाखो रुपयांची रोपे बुक करून लागवडीच्या तयारी केली होती, परंतु पावसामुळे मशागत करणे अशक्य झाले आहे. नाशिक देवळाली मतदारसंघातील द्राक्ष उत्पादकांना सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे काडी पक्व होण्यात अडथळा निर्माण झालेला आहे. पानांवर करपा रोगाने प्रादुर्भाव झाल्यामुळे पानगळ झाली असून द्राक्षांची गर्भधारणा होणार नाही. यामुळे यावर्षीचे संपूर्ण द्राक्ष उत्पादन धोक्यात आलेले आहे. भाताची रोपे सडून गेली आहेत, त्यामुळे लागवडीसाठी रोपे मिळणे कठीण झाले असून अनेक ठिकाणी रोपवाटिका पुन्हा उभारावी लागणार आहे. शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला कांदा पावसात भिजून सडला आहे. पावसाळी लागवड केलेले पिके सडली असून नांगरणी व मशागत सुद्धा अशक्य बनली आहे आणि कांद्याचा गडगडलेला भाव यामुळे शेतकरी राजा मेटाकुटीला आलेला आहे. सततच्या पावसामुळे बुरशीनाशकांची अनेक फवारण्या कराव्या लागल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान अधिकच वाढले आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवरून देवळाली नाशिक तालुका असेल किंवा नाशिक जिल्ह्यातील बाधित भागातील शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र मदतीचे पॅकेज जाहीर करून तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी माझी शासनाकडे मागणी आहे. तसेच नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना रोख स्वरूपात व वेळेवर मदत पोहोचवणे, बियाणे, खते, रोपे व नांगरणीसाठी यंत्रसामग्री यासाठी सवलतीत किंवा मोफत पुरवठा करून बाधित शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करून स्वतंत्र पॅकेजद्वारे आर्थिक मदत शासनाने तातडीने उपलब्ध करून द्यावी अशी मी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास करीत आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्रीमती श्वेता महाले. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मी या ठिकाणी बोलत आहे. राज्य शासनामार्फत 20 गुंठे ते 1 हेक्टर शेती असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र बियाणे अनुदान योजना राज्य शासनाने मंजूर केलेली आहे. या योजनेअंतर्गत तूर, मूग, उडीद, सोयाबीनचे सुधारित व प्रमाणित केलेले बियाणे 100% अनुदानावरती शेतकऱ्यांना दिल्या जातात. या योजनेमुळे शेतकऱ्यांना सुधारित व दर्जेदार बियाणे उपलब्ध होते. शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होते व शाश्वत शेतीला चालना मिळते. तसेच अल्पभूधारक शेतकरी हा प्रगत शेतीकडे वळतो. या योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांना हेक्टरी 75 किलो सोयाबीनचे सुधारित प्रमाणित केलेले बियाणे
हे 100% अनुदानावरती दिल्या जाते. सदर बियाणे शेतकऱ्यांना वितरित करण्याची जबाबदारी ही महाबीजची आहे. महाबीज त्यांच्या वितरकाद्वारे शेतकऱ्यांना हे बियाणे पुरवतात. सोयाबीनचे बियाणे पॅकिंग करण्यासाठी केंद्र शासनाने काही निर्देश दिलेले आहेत. त्या अंतर्गत सोयाबीनचे बियाणे पॅकिंग करताना 22 किलो, 25 किलो, 30 किलो असे प्रतिबॅग प्रमाण असावे असे केंद्र शासनाचे निर्देश आहेत. असे असताना सुद्धा बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाबीजकडून शेतकऱ्यांना सरसकट 22 किलोची बॅग दिल्या जात आहे. त्यामुळे 75 किलोच्या बियाण्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना फक्त 66 किलो बियाणे त्या ठिकाणी मिळत आहेत. अध्यक्ष महोदय, महाबीजच्या अधिकाऱ्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली, त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केला, परंतु त्यांच्याकडनं आत्तापर्यंत कुठलंही उत्तर आम्हाला मिळालेलं नाही आहे. किंवा त्यांचं म्हणणं आहे की कृषी विभागाने आम्हाला जे प्रमाणित करून दिलं तेच काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आमचं म्हणणं होतं की ठीक आहे, ह्या बॅग तुमचं पॅकिंग आधी झालेलं असेल, परंतु जे 9 किलो तुम्ही अनुदान कमी देताय, किमान त्या 9 किलोचे पैसे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण द्यावे. तर त्या संदर्भात सुद्धा कुठलाही निर्णय अध्यक्ष महोदय महाबीज घेत नाही. जी कंपनी ही फक्त शेतकऱ्यांसाठी आपण तयार केलेली आहे, शेतकऱ्यांना सुधारित बियाणं देण्यासाठी केलेली आहे, आणि तीच कंपनी जर का शेतकऱ्यांची फसवणूक अध्यक्ष महोदय करत असेल तर अशा कंपनीवरती त्यांच्या MD असतील, त्यांचे अधिकारी असतील किंवा संपूर्ण संचालक मंडळ असेल, यांच्यावरती अध्यक्ष महोदय कठोरात कठोर कारवाई त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केली पाहिजे. शेवटी शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, आणि या पोशिंद्याची फसवणूक जर का कुठली कंपनी करत असेल तर त्या कंपनीला त्या ठिकाणी आपण बॅन केलं पाहिजे. कठोर कारवाई अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, एकच मिनिटं मला फक्त द्या. दुर्बल घटकासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ आपण स्थापन केलेलं आहे. 23 सप्टेंबर 2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये त्याला मंजुरात दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, राजपूत समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील युवक व युवतींना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी आर्थिक सहाय्य करण्यासाठी आपण हे महामंडळ त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या महामंडळास 50 कोटीचे आर्थिक भागभांडवल देण्यास शासन विचाराधीन आहे. अध्यक्ष महोदय, हा जो आपला राजपूत समाज आहे हा महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, 50 कोटीच्या ऐवजी आपण 200 कोटीची तरतूद त्या ठिकाणी करावी आणि या महामंडळाच्या माध्यमातून राजपूत समाजातील युवक आणि युवतींना न्याय द्यावा. धन्यवाद. सन्माननीय सदस्य संजय पुराम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. गोंदिया जिल्ह्यात दिनांक 7, 8, 9 जुलैला 2025 रोजी अकस्मात अतिवृष्टी झाल्यामुळे शेकडो घरे, शेतकऱ्यांचे गोठे, शेतकऱ्यांच्या धानाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. 8 जुलैला गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद आहे. माझा मतदारसंघ देवरी आमगाव या विधानसभेमध्ये नदी नाल्यांना पूर आला, शेती पाण्याखाली गेली. 4 दिवस पावसाचे पाणी साचून राहिल्यामुळे लागवड केलेले धान व कोवड्या रोपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत सर्वेक्षण केले नाही. त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे या क्षेत्रातील बहुतेक रस्ते आणि पूल वाहून गेले. माझ्या मतदारसंघातील देवरी तालुक्यातील ककोडी चिचगळ रस्त्याचा राज्य महामार्ग क्रमांक 358 वर निधी अभावी पुलाचे काम उशिरा सुरू करण्यात आले होते. त्यासाठी पर्यायी मार्ग म्हणून तयार केलेला रपटा या पावसामुळे वाहून गेला. निधी अभावी बऱ्याच लहान मोठ्या पुलांचे काम उशिरा सुरू झाल्यामुळे ये जा करण्यासाठी तयार केलेले पर्यायी मार्ग या पावसात पूर्णवत वाहून गेलेले आहेत. आमगाव सालेकसा रस्त्यावरील वाघ नदीवर पूर्णपणे जीर्ण झालेल्या पुलासाठी आदरणीय नितीन गडकरी साहेब यांच्या केंद्रीय निधीतून 25 कोटी रुपये मंजूर झाले. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अजूनही टेंडर प्रोसेस झालेला नाही. त्यामुळे हा पूल कधीही कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही भागात रस्ते व पूल नसल्यामुळे रुग्णांना खांद्यावर घेऊन रुग्णालयात भरती करण्यासाठी जावे लागते. तसेच गोंदिया जिल्हा हा सर्वाधिक धान उत्पादन करणारा जिल्हा असून शेतकरी धानाच्या शेतीवर अवलंबून आहे. सध्या रोवणी सुरू होऊन सुद्धा त्यांना खरीप हंगामातील बोनस व रब्बीचे धानाचे पैसे अद्याप मिळालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडे शेतमजुरांना देण्यासाठी पैसा नाही. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी धान खरेदी केंद्रावर रब्बी हंगामातील धानाची विक्री केलेली आहे. परंतु धान खरेदीची मर्यादा
लिमिट संपल्यामुळे शेतकऱ्यांच्या धानाची विक्री होऊ शकत नाही. जोपर्यंत त्यांना धानाचा विक्रीचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत तो खरीप पेरणीची तयारी करू शकत नाही. यावेळी मी माझ्या मतदारसंघाचा पाहणी दौरा केल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यामध्ये कमालीचा रोष निर्माण झाला असून त्यांनी धान खरेदीची मर्यादा तात्काळ वाढवून देणे, तसेच धानाचे खरीप हंगामातील धानाचे बोनस व रब्बीचे पैसे तात्काळ देण्यात यावे अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. माझी या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की तात्काळ लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई द्यावी. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री अशोकराव माने. अध्यक्ष महाशय, महाराष्ट्र राज्यामध्ये व माझ्या मतदारसंघात वडर समाज हा मोठ्या प्रमाणात राहतो. सदर समाज हा खाणीमध्ये खडी फोडण्याचं काम करतो. त्या व्यवसायामध्ये ते अतिशय मोठ्या प्रमाणात काम करणारे कामगार आहेत. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं बांधकाम कामगारांना मोठ्या प्रमाणामध्ये विविध योजनेचे फायदे दिले जातात. यामध्ये घरोपयोगी साहित्य, घरकुल योजना, शैक्षणिक शिष्यवृत्ती, आरोग्याच्या सुविधा, विमा इत्यादी सुविधा या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येते. याचा लाभ महाराष्ट्रातील अनेक बांधकाम कामगारांना होत आहे. परंतु या व्यवसायाशी निगडीत जवळपास 13 प्रकारचे कामगार या बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेत आहेत. त्याप्रमाणे बांधकाम व्यवसायाला लागणारा कच्चा माल, उदाहरणार्थ खडी, मुरुम, दगड पुरवणाऱ्या महाराष्ट्रातील वडर समाजाला या योजनेचा लाभ मिळत नाही. बांधकाम व्यवसायाची सुरुवात या समाजातूनच होते. वडर समाजाला बांधकाम व्यवसायाचा पाया म्हणावे लागेल. या व्यवसायाचे मूळ असणाऱ्या या समाजाची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी होऊ शकत नसल्याने वडर बांधवांचे मोठे नुकसान होत आहे. दगडखाणीमध्ये काम करत असताना वडर समाजातील कामगारांना अनेक आरोग्य आणि सुरक्षेच्या समस्या उद्भवतात. मात्र त्यांना कोणत्याही सुविधा उपलब्ध होत नाही. बांधकाम व्यवसायाशी संबंधित असून सुद्धा बांधकाम कामगार म्हणून समावेश नसल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील वडर समाजाची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी होऊन त्यांना बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या सर्व योजनेचा लाभ द्यावा. तसेच वडर समाजाच्या महाराष्ट्र शासनाने मागण्यांचा न्याय मिळवून द्यावा अशी विनंती आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना जी आहे त्या योजनेमध्ये महाराष्ट्रातील विशेष करून अनेक लोक जे वृद्ध आहेत, अनाथ आहेत, दिव्यांग आहेत, विधवा आहेत, तृतीयपंथी आहेत, अशा अनेक लोक स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नाहीत. अशा सर्वसामान्य जनतेकरिता या योजना सरकारच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये वार्षिक उत्पन्नाची मर्यादा फक्त 21,000 आहे. त्यामुळे अनेक तलाट्यांनी उत्पन्नाचे दाखले द्यायचे बंद केलेले आहेत आणि त्यामुळे त्या लोकांना त्याचा लाभ होत नाही. आणि अनेक लोक 65 वर्षाचे पुढे आहेत. आज अनेक लोकांची नोंदणी झालेली आहे पण उत्पन्नाचे दाखले मिळत नसल्यामुळं अध्यक्ष महाशय त्यांना लाभ मिळत नसल्यामुळं आपण त्या उत्पन्नाची मर्यादा ही 21,000वरून 60,000 करावी अशी माझी आपल्याला मागणी आहे. सन्माननीय सदस्य श्री नरेंद्र बोंडेकर. सन्माननीय सदस्य श्री बाबाजी काळे. माननीय अध्यक्ष, आळंदी आमचं वारकरी संप्रदायाचं श्रद्धास्थान आहे आणि त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत. परंतु त्या ठिकाणची उर्वरित कामं म्हणजे ज्या भागात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं वास्तव्य राहिलं त्या सिद्धबेटाचा उर्वरित विकास त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्या परिसराला चरोली रिंग रोड म्हणून त्या ठिकाणी नवीन रस्ता झाला, त्याचं सुद्धा बरंचसं काम त्या ठिकाणी बाकी आहे आणि ही कामं लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून व्हावीत अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. आळंदीला जोडणारे रस्ते चाकण ते आळंदी असेल, चिंबळी फाटा ते आळंदी असेल आणि आळंदी ते मरकळ असेल, ही 4 पदरी कॉन्क्रीट रस्ते होणे हे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर महाद्वार ते शनी मंदिर हा स्नानासाठी जो घाट आहे त्याच्या दगडी पायऱ्यांचं काम त्या ठिकाणी व्हावं, त्याच्यासाठी निधी मिळावा. तसेच खास बाब म्हणून आळंदी नगर परिषद प्रशासकीय इमारतीचं अंदाजपत्रक 25 ते 30 कोटी रुपये आहे.
त्यासाठी सुद्धा नगरविकासच्या विभागाच्या माध्यमातून निधी मिळावा. भक्त निवाससाठी उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी 10 कोटी रुपयाचा निधी नुकताच त्या ठिकाणी आळंदी नगर परिषदेला दिलेला आहे. उर्वरित निधीची त्या ठिकाणी व्यवस्था व्हावी. गुरुपीठ आणि इंद्रायणी शुद्धीकरणाचं प्रदूषणमुक्त करण्याचं आश्वासन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी 750व्या माऊलींच्या जयंतीच्या निमित्तानं आळंदीमध्ये ते दिलेलं आहे. नक्कीच त्यांच्या माध्यमातून ते पूर्ण होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आळंदी गावातील आणि परिसरामध्ये खऱ्या अर्थानं अनेक भाविक भक्त त्या ठिकाणी राहायला असतात. नागरीकरण शहरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे, परंतु अवैध धंदे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. याआधी सुद्धा मी अधिवेशनामध्ये हा मुद्दा अनेक वेळा बोललो. पोलीस यंत्रणेला या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी आदेश द्यावेत की हे सर्व अवैध धंदे त्या ठिकाणचे बंद करावेत. आणि नुकतंच काल आपल्या वरच्या सभागृहामध्ये विधान परिषद सदस्य चित्रताई वाघ यांनी एका शिक्षण संस्थेमध्ये झालेल्या मुलीच्या अत्याचारासंदर्भात आळंदीमध्ये तो अत्याचार झाला असा चुकून शब्द त्यांच्याकडून गेला असावा, परंतु ती जी गोष्ट घडलेली आहे ती आळंदी जवळील एका गावात श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेत त्या युवतीवर तो अत्याचार झालेला आहे. त्या गोष्टीची चौकशी होऊन आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी व याआधी सुद्धा वारकरी शिक्षण संस्थांमध्ये अशाच पद्धतीनं अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, त्याची सुद्धा पुनरुपी चौकशी करून संबंधित संस्था ज्या खऱ्या अर्थानं अडचणीच्या आहेत त्या तात्काळ बंद कराव्यात. त्याचबरोबर आळंदी शहरामध्ये येणारे भाविक मंडळी असतात आणि आळंदीमधले अंतर्गत रस्ते छोटे आहेत, त्यामुळे येणारे भाविक आपल्या टू व्हीलर गाडीने येत असताना त्या गाड्या मंदिर स्थळाजवळ परिसरामध्ये लावल्या जातात. परंतु ट्रॅफिक विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी टोईंग व्हॅनच्या माध्यमातून त्या गाड्या उचलल्या जातात आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दंड आकारला जातो. माझी शासनाला विनंती आहे की अनेक अधिकचे त्या ठिकाणी ट्रॅफिक कर्मचारी लावून त्या ठिकाणी नियोजन करावं, परंतु वारकऱ्यांना त्रास होईल अशा पद्धतीनं या ठिकाणी कोणतीही गोष्ट घडू नये. दुसरा मुद्दा असा आहे की माननीय ग्रामविकास मंत्री आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. माऊलींची पालखी आळंदीवरून त्या ठिकाणी पंढरपूरला जात असते. शासनाच्या माध्यमातून पालखी मार्ग मोठ्या प्रमाणामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं पालखीचं नियोजन वारीचं नियोजन आपल्या शासनाच्या माध्यमातून होत आहे. महत्वाचा विषय एकच मिनिट. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस पालख्या जातात दिंड्या जातात त्यावेळेस येणाऱ्या दिंड्या त्यांचे स्वतःचे मठ किंवा धर्मशाळा ग्रामीण भागातील लोकांनी वारकऱ्यांनी त्या ठिकाणी बांधलेले आहेत. वाखरी परिसरामध्ये आमच्या खेड तालुक्यातल्या संपूर्ण दिंड्या आणि गावांच्या धर्मशाळा आहेत. त्या परिसरामध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत तर त्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस असतो आणि त्या ठिकाणी गेल्यावर गैरसोयीचं होतं. त्यामुळे त्या अंतर्गत रस्त्यांना पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी निधी द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करून एक छोटासा चला सन्मान्य सदस्य श्री किशोर जोरगेवार. जयंत पाटील साहेब इथे बसले. जयंत पाटील साहेब, माझी एक विनंती आहे. एक छोटंसं MRTPचं बिल आहे, त्याच्यामध्ये आपण MRTPच्या कुठच्याही कायद्यामध्ये बदल करत नाही, फक्त 2 भाग करतोय. रस्ते आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी वेगळा एक तरतूद आपण कलमाची करतोय आणि अन्य सगळ्या विकासासाठी अन्य करतोय. तर ते कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेतलेला होता, फक्त सभागृहामध्ये ते आणायचं आहे. छोटंसं बिल आहे, ते करून विधान परिषदेमध्ये न्यायचं आहे. आपली जर परवानगी असेल तर. आव्हाड साहेब मांडा मांडा मांडा. दाखवले. चला शासकीय विधेयक हो आहे ते ह्याच्यानंतर घेणार ना. हो चालेल. चला किशोर जोरगेवार मांडा. अध्यक्ष महाराज, अत्यंत महत्वाच्या अशा साठी मी या ठिकाणी उभा आहे. WCLच्या माध्यमातून कोळसा पुरवठा करण्याचं काम आहे.
परंतु WCL मात्र उद्योगांना आणि त्यातल्या त्या छोट्या उद्योगांना कोळसा उपलब्ध करून देत नाहीये. 2000 फेब्रुवारी 25 मध्ये फेब्रुवारीमध्ये पैसे भरलेले आहे, तो कोळसा अजूनपर्यंत WCLने व्यापाऱ्यांना दिलेला नाही आहे, उद्योगांना दिलेला नाही. सुमारे 2 लाख टन कोळसाचा पुरवठा हा प्रलंबित आहे. त्यामुळे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, असे शेकडो छोटे मोठे उद्योगांवर याचा परिणाम झालेला आहे. अध्यक्ष महाराज, या एकीकडे कोळसा उपलब्ध होत नाही आणि यातली गंभीर गोष्ट अशी आहे की ज्या उद्योगांना कुशन देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने लिंकेज दिलं होतं, ते लिंकेजचा कोळसा तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी बंद केलेला आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती असणार आहे की ह्या छोट्या उद्योगांना जो कोळसा पुरवठा ताबडतोब सुरू करावा, ही माझी या ठिकाणी विनंती आहे. दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची गंभीर अशी गोष्ट आहे अध्यक्ष महाराज, की या ठिकाणी महाजनको असेल किंवा इतर उद्योग असतील, ते कोळसा वॉश कोल घेण्याचं एक नावाखाली मोठं रॅकेट आहे. मी तुम्हाला जर आकडे सांगितले अध्यक्ष महाराज, तर या सभागृहामध्ये सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे जाईल, त्या आकड्याकडे जाईल. हा जो वॉश कोल जो महाजनको कोल घेतो आणि तो त्याच्यातला रिजेक्ट कोल असतो, साधारणतः 20% कोळसा हा रिजेक्ट कोल म्हणून दाखवला जातो. आणि त्याचा जर आकडा किंमत काढली तर मागच्या वेळेस हा मोठा घोटाळा अध्यक्ष महाराज, 13 लाख साधारणतः 2.75 लाख कोटी टन इतका रिजेक्ट कोल दाखवलेला आहे. आणि हा कोळसा 600 रुपये टनाने दिला जाते. जो वॉशिंग करणार आहे त्यालाच हा विकला जाते आणि हा रिजेक्ट राहतच नाही. मुळात त्या कोळशामध्ये आलेला उत्तम दर्जाचा कोळसा हा पहिले काढला जाते, तो 20% कोळसा बाजूला केला जातो आणि तो 600 रुपये टनानी घेतला जाते. आणि याची जर घोटाळ्याची जर किंमत काढली अध्यक्ष महाराज, तर हा 13,000 कोटीपेक्षा अधिकचा मोठा घोटाळा या ठिकाणी आहे. म्हणजे एकीकडे तफावत बघा अध्यक्ष महाराज, त्यांना 600 रुपये टनानी दिलं जाते आणि जो महाजनकोच्या प्लांटमध्ये आहे, पॉवर प्लांटमध्ये, त्याचा 1500 रुपये रेट मिळतो, 900 रुपये रोडचा. हाच मोठा फरक आहे. पाटील साहेब ज्येष्ठ सदस्य आहात, आपण जरा माझ्यासारख्या गरीबाच्या लेकराला जरा बोलू द्या. मांडा कन्क्लूड करा. तर या ठिकाणी हा तुमचा पाठिंबा आहे, तुमचा जयंत पाटील साहेबांचा कायम पाठिंबा होता, परंतु काही विघ्न संतोषी लोकांमुळे मला त्यांचा पाठिंबा पूर्ण मिळू शकला नाही. चला बोला. या ठिकाणी अध्यक्ष महाराज, हे कोलवॉशरीची संकल्पना कोणाच्या सुपेक डोक्यातून आलेली माहीत नाहीये, काही गरज नाहीये अध्यक्ष महाराज. या ठिकाणी जर कोल वॉशरी ओपन वॉश कोल करायचाच असेल तर या ठिकाणी महाजनको जिथे पॉवर प्लांट आहे त्या ठिकाणी खूप मोठी जागा आहे, पाण्याची उपलब्धता आहे आणि एवढं न करता पॉवर प्लांटच्या बाहेर या कोल वॉशरीची निर्मिती केलेली आहे. केवळ आणि केवळ हा भ्रष्टाचार करण्याकरता दिलेली आहे. आणि ज्या उद्देशातून याची निर्मिती झाली अध्यक्ष महाराज, तो उद्देश कुठेही कमी होताना दिसत नाही. वॉश कोल याकरता वापरला पाहिजे की त्या माध्यमातून प्रदूषण कमी होईल. परंतु अध्यक्ष महाराज, मी त्या जिल्ह्यातून येतो ज्या ठिकाणी 42% फॉरेस्ट कव्हरिंग आहे आणि एवढं असताना सुद्धा भारतातला 4थ्या क्रमांकाचा प्रदूषित जिल्हा म्हणून होतो. केवळ आणि केवळ आम्ही थर्मल एनर्जी निर्माण करतो, त्याच्यामुळे या ठिकाणी प्रदूषण होत आहे. अध्यक्ष महाराज, जरा घंटी वाजवू नका, थांबा ना जरा. तुम्ही विदर्भातले असं काय करता? या ठिकाणी मला एवढीच विनंती आहे अध्यक्ष महाराज या ठिकाणी असणार आहे की आपण सरकारला हे निर्देशित करावे का हा रिजेक्ट कोल वॉश कोलच्या माध्यमातून होणारा जो मोठा जो भ्रष्टाचार आहे तो बंद करावा आणि कोल वॉशरी आपल्या पॉवर प्लांटच्या परिसरामध्ये जर आवश्यक असेल तर त्या ठिकाणी निर्माण करावे, ही एवढी माझी या ठिकाणी विनंती असणार आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य श्री कालिदास कोळंबकर. 3 राहिले. अध्यक्ष महोदय, आपले मी मनापासून आभार मानतो. मुंबईतील 1982 ला गिरणी संप झाल्यानंतर मुंबईतील नाईमध्ये NTCचा जो अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. एकूण मुंबईमध्ये नाव आहेत तेच घेतोय. नाईमध्ये एकूण 11 बिल्डिंग आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज नाईमध्ये तर कमीत कमी 100 वर्षाच्या ह्या बिल्डिंग आहेत आणि एवढा धोका निर्माण झाला या बिल्डिंगना, कधी कोसळण्याचा संभव आहे. आमचे असीम गुप्ता साहेबांनी एक जॉईंट मीटिंग घेऊन हा प्रश्न सोडवण्यात त्यांनी प्रयत्न केला आणि काही दिवसामध्ये ते JR काढून हा प्रश्न सोडवण्यात ते प्रयत्न करत. माझी एक विनंती आहे, हे गिरणी कामगार 180 कार्पेटमध्ये राहत आहेत आणि BDI चाळीचे अध्यक्ष महोदय
अध्यक्ष महोदय, बीडी चाळीचे जे रहिवासी आहेत, पोलीस बांधव आहेत, ते सुद्धा 180 कार्पेटमध्ये राहतात. त्यांना 500 कार्पेट आणि माझ्या NTCच्या कर्मचाऱ्यांना हे शासन डेव्हलप करते आहे. एखादा प्रायव्हेट डेव्हलपमेंट करत असेल तर मी समजू शकतो साहेब, परंतु शासन जेव्हा डेव्हलप करते तर शासनाला हा अधिकार असतो. मग त्यांना तुम्ही 500 देता, मग NTCच्या गिरणी कामगारांना 500 का नाही? माझी एक विनंती आहे साहेब, या पद्धतीने शासनाने, देवेंद्रजी साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी मनापासून विचार करून ह्या माझ्या NTCच्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, ही माझी विनंती आहे. सन्मान्य सदस्य श्रीमती सुलभा खोडके. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. सन्माननीय दिनांक 14 जुलै 2023 रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार अमरावती जिल्ह्यात 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच त्यास संलग्न 430 खाटांचे रुग्णालय स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी मौजे अहिल्याबाद तालुका व जिल्हा अमरावती येथील सर्वे नंबर 9/1 क्षेत्रफळ 11.29 हेक्टर ही जागा निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र सदर ठिकाण शहरापासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर असून जिल्ह्यातील 13 तालुक्यापैकी 12 तालुक्यातील रुग्णांना अमरावती शहराला वळसा घालून या रुग्णालयात येण्याची आवश्यकता भासणार आहे. हे रुग्णालय सामान्य व गरजू रुग्णांसाठी उभारण्यात येत असल्यामुळे रुग्णांना तेथे पोहोचणे अत्यंत कष्टप्रद व वेळखाऊ ठरण्याची शक्यता आहे. यामुळे मेळघाटसारख्या अतिदुर्गम व कुपोषित भागातील रुग्णांसाठीही या रुग्णालयात पोहोचणे कठीण होईल. परिणामी वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आवश्यक तेवढे रुग्ण OPD उपलब्ध होणार नाहीत असे स्पष्टपणे दिसून येत आहे. दिनांक 4 व 5 एप्रिल 2022 रोजी सदर जागेची पाहणी करण्यासाठी गेलेल्या समितीस माननीय स्थानिक लोकप्रतिनिधींनी नगर भूमापन क्रमांक 74 शीट क्रमांक 7 प्लॉट क्रमांक 4 क्षेत्रफळ 7,35,351.2 चौरस मीटर कृषी विद्यापीठाची जागा या जागेचा पर्याय सुचवलेला आहे. सदर जागा अमरावती शहरात असून जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील व अमरावती विभागातील अन्य जिल्ह्यातील रुग्णांना त्वरित व सुलभरित्या रुग्णालयात पोहोचण्याच्या दृष्टीने अत्यंत योग्य व सोयीची आहे. सदर परिस्थितीचा विचार करता अमरावती शहरातील कृषी विद्यापीठाच्या जागेची पुन्हा पाहणी करून शासनाने पूर्वी निश्चित केलेली मौजे अलियाबाद येथील जागा बदलून कृषी विद्यापीठाची जागा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयासाठी निश्चित करण्याची मागणी सार्वजनिक हिताच्या असल्यामुळे ती सकारात्मक मान्य करावी. हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच 430 खाटांचे रुग्णालय सामान्य व गरजू रुग्णांसाठी आहे. म्हणून माझ्या मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की या विषयाकडे लक्ष देऊन आपण ही जागा बदलून द्यावी अशी मागणी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी शासनाकडे करीत आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य श्री समाधान आवताडे. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील सन 2005 नंतर कायम सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कामगाराच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान संदर्भात वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक RANIO 2022 प्रकरण 34 सेवा 4 दिनांक 31 मार्च 2023 निर्णयानुसार अनुज्ञेय केलेले आहे. सदर निर्णयाबाबत याबाबतची अंमलबजावणी करण्याचे अधिकार त्या विभागाला दिले आहेत. शासन निर्णयानुसार शासनाच्या इतर विभागाने आदेश निर्गमित केलेले आहेत, परंतु नगर विकास विभागाने अद्याप सदरचे आदेश निर्गमित केलेले नाहीत. याबाबत तत्कालीन मुख्यमंत्री महोदय यांनी बैठक घेतली असता त्यात विस्तृत चर्चेनुसार सदरच्या शासन निर्णयानुसार नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या देखील लाभ असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. तरी देखील आजपर्यंत नगर विकास विभागाने शासन निर्णयानुसार अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तरी शासनाने तात्काळ सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील सन 2005 नंतर कायम सेवेत असणारे मृत्यू पावलेल्या कामगाराच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान प्रदान करण्याबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित करावे अशी मी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे करीत आहे. चला, सन्मान्य सदस्य श्री जयंत पाटील. अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करतो. सद्यस्थितीमध्ये
HDBT बियाण्यांच्या विक्रीवर बंदी आहे, परंतु संपूर्ण विदर्भात कापसाचे जवळपास 80% बियाणे HDBT वापरले जाते. गुजरातमध्ये याचं उत्पादन होते. तसेच या बियाण्याच्या जगात सन 1996 पासून त्याचा वापर होतो. त्याचा कोणताही दुष्परिणाम अजून तरी दिसून आलेला नाही, पण तरी देखील त्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना या बियाण्यांच्या वापरामुळे उत्पादन खर्चात प्रचंड फायदा होतो. अध्यक्ष महोदय, हे बियाण्याने शेतकऱ्यांच्या फायद्याचे असल्याने तसे पाहिले तर शेतकऱ्यांची आत्महत्या कमी करायची असतील तर HDBT बियाण्यांना मान्यता देण्याची आवश्यकता आहे. जर शेतकऱ्यांनी HDBT बियाणं आपल्याला माहीत आहे आपल्या भागात वापरलं तर पोलिसांचा, शेती खात्याचा सगळा ससेमिरा त्याच्या मागे लागतो आणि त्या शेतकऱ्यावर कारवाई होते. म्हणून अध्यक्ष महोदय, HDBT बियाण्यांच्या मान्यता देण्यात यावी असा औचित्याचा मुद्दा मी या निमित्ताने उपस्थित करत आहे. चला, सन्मान्य सदस्य शिवाजी पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या चंदगड विधानसभा क्षेत्रातील चंदगड, आजरा तालुक्यामध्ये हत्ती, गवेरेडे, बिबटे, वाघ, अस्वल व ब्लॅक पॅन्थरसुद्धा इतर प्राण्या यांच्या उपद्रवामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अनोखं नुकसान होत असून आज अजित मारुती कांबळे या शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी कळकळीची विनंती मी शासनाला करत आहेत. आणि तसेच वन प्राण्यांच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवितास रोजचा धोका निर्माण होत आहे. आजरा चंद्र वनक्षेत्र मोठे असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसानी सामोरं जावे लागत आहे. नुकसान भरपाई देखील तडपुजी मिळत आहे. शासनाने त्याची गंभीर दखल घ्यावी. शासकीय नुकसान भरपाईमध्ये वाढ होऊन मिळावी. पीक नुकसान मंजुरीचे अधिकार वनक्षेत्रपालात यांना देण्यात यावेत. मागील 5 वर्षात वन, गवा व डुक्कर या प्राण्यांच्या संख्येमध्ये प्रचंड मोठी वाढ झालेली आहे. त्यांच्या बंदोबस्त उपयोजना नियोजन करण्यात यावी व हत्ती प्रतिबंध चरीबाबत काढलेला मनाई आदेश रद्द करण्यात यावी ही कळकळीची विनंती करते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जंगललगत असलेल्या शेतकऱ्यांचे पिकाचे विमा उतरवण्यात यावेत. तर 100% अनुदानित सौर कुंपण देणे, जंगली प्राण्यासाठी जंगलातच पाणी व वन चाऱ्याचे नियोजन करणे हे अपेक्षित आहे. तेवढं शासनाने दखल याची गंभीर घ्यावी. वन क्षेत्रातील मुख्य रस्त्यावर, वाडी वस्त्यावर जाण्यासाठी डांबरीकरण व खडीकरण करण्यासाठी मंजुरी देण्याचा अधिकार जिल्हा वन अधिकारी यांना देण्यात यावेत. वन क्षेत्रामध्ये येणारे गाव व तेथील जोड रस्ते करण्यासाठी तात्काळ न हरकत मिळावी ही विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, खास बाब म्हणून तात्काळ जंगल क्षेत्रातील पर्यटन क्षेत्राचा विकास करण्यासाठी निधी तात्काळ मंजूर करण्यात यावा. गडहिंग्लज तालुक्यातील सामानगड किल्ला महाराष्ट्र वन विभागाच्या अखत्यारीत येत असून सदर किल्ल्याचा विकास देखील दुरुस्ती महाराष्ट्र वन विभाग मंडळाकडून करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, चंदगड तालुक्यातील तिलारीनगर परिसरात निसर्ग पर्यटन अंतर्गत विकास करण्यासाठी कोल्हापूर वन विभागाकडून 9,35,00,000 इतक्या रकमेचं निसर्ग पर्यटन आकडे मंजूर झाले. त्यापासून महाराष्ट्र निसर्ग पर्यटन मंडळाकडून मंजूर देण्यात आलेली आहे. तरीसुद्धा एवढ्या निधीमध्ये एवढं आमचं तिथं होणार नाही. त्यामुळे अजून प्रचंड निधी वाढवून मिळावा ही माझी कळकळीची विनंती आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, लास्टचा प्रश्न आहे. तिलारी नगर परिसरात निसर्गाचे फार मोठ्या प्रमाणात वेढलेला असून तेथील संरक्षण भिंत बांधण्यात यावी. परिसर विकसित ठेवणे व इतर सुविधा करण्याकरिता इतर निधी पुरेसा नाही. सदर पर्यटन विकास आराखड्यानुसार तिलारी परिसरातील रातोबा पॉईंट, लष्कर पॉईंट, तिलारी धबधबा, पापलूर धबधबा, सपनवेल पॉईंट या ठिकाणी आकर्षक कमान करणे, रस्ता बळकटीकरण करणे आवश्यक आहे. ठिकाणी रेलिंग व पायरी टप्पे करण्यात यावेत. पर्यटनासाठी व्ह्यू पॉईंट तयार करणे, बसण्याची व्यवस्था करणे, निसर्ग माहितीपर फलक लावणे, तिकीट घर, माहिती केंद्र उभारणे, स्वच्छतागृह, पिण्याची पाणी सोय इत्यादी करणे. खेतोबा, चित्रे वनक्षेत्र, चाळोबा, देव, मलिग्रे, लास्ट 1 मिनिट सर, अर्धा सेकंड. खेतोबा, चित्रे वनक्षेत्र, चाळोबा, मलिग्रे, तालुका आजरा या वनक्षेत्रातील तीर्थक्षेत्राला निधी मिळावा याकरता शासनाने उपोषणा करावी ही औपचारिक मुद्द्यावर शासन मला संधी दिली त्याबद्दल आपलं अध्यक्ष महोदय खूप खूप धन्यवाद. चला, शासकीय विधेयक घ्या. शासकीय विधेयक विचार खंडशः विचार व संमत करणे सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 80. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हे जे विधेयक आपण आणतो याच्यामध्ये
सगळ्यात महत्त्वाचे 2-3 बदल जे आपण करतोय की केंद्र शासनानं अपेक्षित सांगितलेल्या सुधारणा आपण या बिलामध्ये करतोय. सूक्ष्म नियोजन, पुनर्विकास, पुनरुत्थान इत्यादी गोष्टी विचारात घेऊन याचा विकास करणं अतिशय सोप्या पद्धतीनं व्हावं म्हणून 33A मध्ये आपण काही गोष्टी समाविष्ट करतोय. आणि प्रदेशातील नगरस्तरीय रस्ते, रेल्वे, जलमार्ग, कालवे, विमानतळ इत्यादी सारख्या सुखसोयी या अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या शहरांना मिळाव्यात यासाठी त्याच्यामध्ये आपण अंतर्भाव करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रधानमंत्री आवास अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटनांसाठी व अल्प गटातील हाती घेतलेल्या इमारतीच्या प्रकल्पांसाठी नगररचना परियोजनेच्या अंतिम भूखंडावरील विकासासाठी जो शुल्क लागतं त्याच्यामध्ये सूट देण्यासाठी आपण एक बदल करतोय. आणि विकास शुल्काच्या प्रदान न केलेल्या रकमेवरील व्याजदर हा 18% 12% कमी करण्यासाठी याच्यामध्ये आपण बदल करतोय. ठीक आहे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, खंड 34, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 34, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 80 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. आठवडा प्रस्ताव. अंतिम आठवडा आता 200 नियम हो साहेब, नियम 292 अन्वये अंतिम आठवडा प्रस्तावाला आता सुरुवात करत आहे. चला सुरू करा. जितेंद्र आव्हाडजी आपण सुरू करा. नाही असं नाही घ्या. नाही नाव सांगू. नाही वाचता तसे सांगतो, वाचता नाही. चला आव्हाडजी बोला. अध्यक्ष महोदय, या अधिवेशनाचा शेवटचा आणि महत्त्वाचा प्रस्ताव मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आपल्याला, आपल्या महाराष्ट्राला, देशाला विचारांच्या लढाईची अत्युच्च परंपरा आहे. लढाईमध्ये इथल्या व्यवस्थेविरुद्ध कायम उभे राहणारे यांनी व्यवस्थेशी लढाई केली आणि या देशाला आणि महाराष्ट्राला एका सुमार्गावरती आणून उभं केलं. जेव्हा जेव्हा धर्मसत्ता विरुद्ध राज्यसत्ता लढाई झाली तेव्हा पुरोगामित्वाचा झेंडा खांद्यावर घेत इथल्या धर्मसत्तेविरुद्ध आवाज उठवण्याचं काम इथल्या पुरोगामी नेत्यांनी केलं. इथे शंभूक असेल, इथले चारवाक असेल, माऊली असतील, संत तुकाराम असतील, फुले असतील, शाहू असतील, आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, दाभोळकर असतील, पानसरे असतील, कलबुर्गी असतील, नाहीतर गौरी लंकेश असतील. पण या महाराष्ट्रामध्ये काल परवा जे झालं ते अत्यंत दुर्दैवी होतं. भर बाजारामध्ये पुरोगामित्वाचा अनेक वर्ष झेंडा खांद्यावर घेणाऱ्या प्रवीण गायकवाड या कार्यकर्त्यावरती, एका नेत्यावरती भ्याड हल्ला झाला. हे सगळं कट कारस्थान रचल्यासारखं दिसतं. अचानक त्यांच्या गाडीला घेराव घातला गेला, त्यांच्या गाडीमध्ये घुसण्यात आलं,
त्यांना गाडीतनं बाहेर खेचण्यात आलं, त्यांच्या गाडीवरती वंगणाचं तेल टाकण्यात आलं, त्यांना धक्काबुक्की केली. किंबहुना या विधानसभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला स्पष्ट सांगू इच्छितो की त्या खून करण्याची योजना होती. एकही पोलीस नाही. प्रवीण गायकवाड सारखा नेता येतोय आणि त्याच्या बंदोबस्तासाठी अक्कलकोटमध्ये एकही पोलीस नाही. हा स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम म्हणतात त्याच्यातला भाग आहे. अध्यक्ष महोदय, कोण आहे हा दीपक काटे हल्ला करणारा? त्याचा पॉलिटिकल बॅकग्राऊंड काय आहे? काय आहे त्याचं चरित्र? काय आहे त्याचा इतिहास? तर सख्या चुलत भावाच्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये गेलेला तो तरुण आहे. मार्ग बिघडलेला आहे, पण तो सध्या एका पक्षाचा सदस्य आहे. त्यामुळे मान सन्मान, पोलिसांचं संरक्षण, भीती हे त्याच्या जवळपासही फिरकत नाही. त्याचं अध्यक्ष महोदय, त्याला विमानतळावर पकडलं. एक रिव्हॉल्वर, 28 काडतुस, सगळं बॅगेमध्ये सापडलं. त्याचं बेल ऍप्लिकेशन कोर्टात गेलं. अध्यक्ष महोदय, कोर्टाने ऑर्डर दिली की ह्या माणसाविरुद्ध एकही क्रिमिनल ऍक्टिव्हिटीचा गुन्हा नसल्या कारणाने ह्याला उगाचच जेलमध्ये ठेवल्यासारखं आम्हाला वाटतं, त्यामुळे आम्हाला ह्याला बेल देत आहोत. अध्यक्ष महोदय, याच्यातनं स्पष्ट दिसतं की जो कोणी इन्क्वायरी ऑफिसर होता, जो या रिव्हॉल्वरची चौकशी करत होता, त्यांनी कोर्टासमोर हे मांडलंच नाही की दीपक काटे हा गुन्हेगार आहे, हा खुनी आहे. खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये होता. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, कसलं लावलंय अर्बन नक्सल, अर्बन नक्सल, अर्बन नक्सल? हे अर्बन नाझी आहेत, हे अर्बन नाझी आहेत. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाझिझमचा बेसिक फॉर्म्युला की समाजामध्ये दहशत पसरवा, दहशत पसरवणाऱ्यांच्या मागे राजकीय शक्ती उभी करा, जेणेकरून समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार होईल. त्याची रीतसर सुरुवात महाराष्ट्रामध्ये झाली आहे. अध्यक्ष महोदय, या अर्बन नाझी ला जर आपण लगाम घालू शकलो नाही, आपण त्या जनसुधार विधेयकामध्ये आणलं. काय आणलं आपण? तर डावे उजवे, डावे कडवे विचारसरणी. मी ते विधेयकावरती समितीमध्ये बोलत असताना पण सांगितलं होतं की या जगामध्ये जगमान्य अशी विचारसरणी आहे, ती म्हणजे लेफ्ट. आणि ती लेफ्ट विचारसरणी ही फक्त काय भारतात मर्यादित नाही, तर जगभरात अनेक व्यवस्थांमध्ये लेफ्टची विचारसरणी आहे, अस्तित्वात आहे. अख्खा रशिया लेफ्ट विचारसरणीच होते एकेकाळी. अध्यक्ष महोदय, लेफ्ट विचारसरणीचा आपण विचार करत असताना गांधींना मारणाऱ्या उजव्या विचारसरणीचं काय करायचं? धर्म आधारित सत्तेच्या खाली लपणाऱ्या आणि पेहलगाम मध्ये हल्ला करणारे हे सुद्धा उजवे कडवेच होते. आम्ही संविधानाला मानत नाही असं स्वातंत्र्यानंतर म्हणणारे उजवे कडवेच होते. मग त्यामुळे तुम्ही डावे कडवे असं म्हणत त्याचे काय विधेयक आणलंय, त्याच्यामध्ये दीपक काटे सारख्या उजव्या कड्यांना तुम्ही आधार देतात. कोणाला आपल्या पक्षात घ्यावं ते त्या पक्षाचा अधिकार आहे. माझी संस्कार आणि नीती ह्याचं भाष्य करणाऱ्या त्या पक्षाला सांगायचं आहे की वेळ अशी नाही हो की तुम्ही दाऊदसाठीही आपल्या पक्षाचे दरवाजे उघडे कराल. नका. या देशाने खूप दिलंय तुम्हाला, पण गुंडगिरीला आश्रय देऊन तुम्ही समाज व्यवस्था बिघडवतात. तेवढं जर केलं नाही तर फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, एका ठाण्यातल्या प्रकरणाकडे हात घालतोय. अध्यक्ष महोदय,
केस नंबर 497 ऑफ 2020, जमील शेख हत्या प्रकरण. कोण आहे हा जमील शेख अध्यक्ष महोदय? हा जमील शेख मनसेचा लीडर होता, आरटीआय ऍक्टिव्हिस्ट होता, तरुण पोरगा होता, लोकांमध्ये घुसून कामं करण्याची याला सवय होती. त्या विभागात चाललेल्या अनधिकृत बांधकामाविरुद्ध आवाज उचलायचा, तिथल्या स्थानिक नगरसेवकांच्या अनधिकृत कामाबद्दल आवाज उचलायचा. 2014 साली त्याच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. त्याच्या घराखाली त्याच्या डोळ्यात मिरची टाकण्यात आली आणि मिरची टाकल्यानंतर त्याचे दोन्ही पाय लंगडे करण्यात आले. त्या नवयुवकाने पोलिसांना 164 ची जबानी दिली आणि त्याच्यात त्यांनी एका इसमाचं नाव दिलं. सगळं झालं, पण त्या इसमाला पोलिसांनी चौकशीसाठी सुद्धा बोलवलं नाही. कालांतराने 2020 मध्ये जी मी खटला वाचून दाखवला, त्याच जमील शेखची भर बाजारामध्ये दुपारी हत्या करण्यात. मी तो हत्येचा व्हिडिओ कधी आपण भेटलात तर तुम्हाला दाखवीन. साहेब, ज्यांनी गोळी मारली ना, सिंगल शॉट गोळी मारली आहे. म्हणजे अशी एक मोटरसायकल चालली आहे, मागणं एक मोटरसायकल येते, जमील बसलाय, खाटकन त्याच्या हातात अशी रिव्हॉल्वर दिसते, काट मारतो, इथे लागते, जमील पडतो. बाजारातल्या लोकांना पडल्यानंतरही कळलं नाही की जमीलला गोळी लागलेली आहे. किंबहुना जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे व्हिडिओ आला तेव्हा जमीलच्या मित्रांना मी फोन केला, उसको कुछ लगा क्या रे? तेव्हा मित्रांनी मला रडत रडत सांगितलं, साहब लगा नहीं, गोली गई है सर में. गोळी मारून आरोपी फरार झाले. अध्यक्ष महोदय, याच्यात काही अधिकाऱ्यांचं कौतुक करावं लागेल की त्यांनी या प्रकरणाचा व्यवस्थित छडा लावला आणि थोड्याच दिवसात एक सोनू नावाचा पोरगा ज्यांनी गोळी मारली होती, इरफान सोनू शेख, याला अटक केली. 23/11/2020 लाही अटक झाली. ही अटक झाल्या झाल्या एसटीएफनी जी पहिली जबानी घेतली, पहिली त्याच्याकडनं माहिती घेतली, इरफानने एसटीएफ यूपीला सांगितलं की हा खून करायला मला ओसामा आणि ज्याने आधीनं जी ह्याच्यावर हल्ला केला होता जमीलवा, त्या इस्माचंच नाव घेतलं आणि सांगितलं ह्या आकानी आम्हाला खून करायला सांगितलंय. हे आका प्रकरण संपत नाही बरं का दस साल आहे, हे आका प्रकरण चालू आहे, मी अजून येणार आहे आकांवरती. हा जायला पहिला पुरावा. इरफानला आणण्यात आलं. आता एसटीएफ तर काय मॅनेज होत नाही, एसटीएफनी प्रेस रिलीज काढून टाकली. इरफानने आल्यावरती 164 खाली जबानी दिली कोर्टासमोर जाऊन की हे काम आम्हाला त्याच आकानी करायला लावलंय. त्या आकाचं नाव घेऊन जबानी झाली, 164चं निवेदन झालं, कोर्टासमोर सांगण्यात आलं. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर ही सुपारी अजून दोघांना देण्यात आली होती. त्यांचं नाव बैद्यनाथ आणि देवीलाल. त्या दोघांनी सांगितलं, साहेब आधी ही गोळी मारण्याच्या आधी की आम्हाला ही ओसामानी सुपारी दिली होती, आम्ही जमीलच्या घराची रेकी केली होती, पण त्याच्या घरासमोर सीसीटीव्ही कॅमेरे असल्यामुळे आम्ही 3 दिवस एरियात राहिलो, पण आमची गोळी मारण्याची हिंमत झाली नाही. पुढे जाऊन ते सांगतात की हा काम आम्हाला त्याच आकानी करायला लावलं होतं, पण त्यांनी सुपारी वाजवली नाही, कॅमेरे होते म्हणून निघून गेले. सुपारी फिरली, ओसामानी ती सुपारी इरफान नावाच्या शार्प शूटरला दिली आणि इरफानने येऊन गेम वाजवला. त्याच्यानंतर पैशावरनं अडचणी निर्माण झाल्या. ओसामाला कबूल केलेले पैसे मिळाले नाही.
ओसामाला पळवून बँकॉकला पाठवणार होते, ओसामाला बंगला बांधून देणार होते. ते काहीच न झाल्यामुळे ओसामाने व्हिडिओ पाठवला आणि ओसामीने त्यात सांगितलं की आका आणि आकाचा छोटा आका या दोघांनी आम्हाला एक काम दिलं होतं आणि मी काम केलं आणि माझ्याशी खोटं बोलले. मला शब्द दिला होता बँकॉकला पाठवण्याचा, मला शब्द दिला होता घर बांधून देण्याचा, तो कुठलाही पूर्ण केलेला नाही. उद्या जर माझा एन्काउंटर झाला, उद्या जर माझा येता जाता कुठे माझा मृत्यू झाला, ते ह्याला जबाबदार हा आका आणि छोटा आका आहे. सुधीर चव्हाण नावाचा एक प्रत्यक्ष साक्षीदार, त्यांनीही 164चं स्टेटमेंट दिलं. त्यांनीही सांगितलं, आकाचं नाव घेतलं, आकाच्या भावाचं नाव घेतलं. 16 पैकी 6 जणांनी 164चं स्टेटमेंट दिलं, आकाचं नाव दिलं, आकाच्या भावाचं नाव दिलं. एवढंच नाही अध्यक्ष महोदय, मृत्यू झाल्यानंतर, त्याची हत्या झाल्यानंतर जमीलची बायको स्थानिक आमदारांना घेऊन, स्थानिक आमदारांना, आपल्या लक्षात आलं स्थानिक आमदार कोण असतील, संजय केळकर साहेब यांच्या मदतीने देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचले. तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब हे विरोधी पक्षात होते. हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं पत्र. त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या नावाने लिहिलेलं की याची तुम्ही स्वतः लक्ष घाला, चौकशी पूर्ण करा. आणि त्यांनी शब्द दिला होता की मी ज्या दिवशी सत्तेत येईन त्या दिवशी हा गुन्हेगार बेड्या घालून मी आतमध्ये टाकून देईन. अध्यक्ष महोदय, दुःख इथे सुरू होतं. जेव्हा हत्या झाली तेव्हा जमीलची पोरगी 5 वर्षाची होती आणि त्याची मोठी पोरगी 7 वर्षाची होती. आता पोरगी 10वी झाली, 90% मिळाले, फी भरायला घरात पैसे नाहीत. जमीलची दुसरी लहान पोरगी आता 9वीत आली, ट्युशनला पैसे नाहीत. घर कसं चालतं मला काही सांगायचं नाही, पण मला कौतुक या बाईचं आहे, या स्त्रीचं आहे, या भगिनीचं आहे, कुलसुमाचं, की तिने कधीच कोणासमोर हात पसरला नाही, कुठल्याही राजकीय नेत्यासमोर गेली नाही की मला पैसे द्या. 5 वर्ष सातत्याने कोर्टाची लढाई लढली आणि 5 वर्षानंतर हे सगळे पुरावे स्वतःच्या हातात घेतले आणि त्या दोघी पोरींनी रडत रडत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाने व्हिडिओ काढला की साहेब बाप म्हणून आम्हाला न्याय द्या. त्यास साहेब तुम्हाला आनंद होईल. या दोघींनी कोणाचं नाव घेतलं माहिती आहे? मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. ही प्रेरणा आम्हाला वैभवी देशमुखकडनं मिळाली आहे. प्रेरणा आम्हाला कोणाकडनं मिळाली आहे? वैभवी देशमुख व्हिडिओमध्ये म्हणतात या 2 पोरी कि हमारे बाप की जिसने जान ली है वो हमारे सामने घूमता है. हमारे आंख के आंसू, मेरे माँ के आंख के आंसू देख के हमको बहुत बुरा लगता है. पिछले 5 साल हमने हमारे माँ को सिर्फ रोते हुए देखा है. हमने हमारे घर में हंसी देखी ही नहीं है. हमारे बाप की क्या गलती थी? सगळे पुरावे असताना साहेब, पोलीस FIR मध्ये नाव असताना आकाला बोलवतच नाहीत, आकाची चौकशीच करत नाहीत. चौकशी अधिकारी आका बरोबर उत्तर प्रदेशला जातो, चौकशी अधिकारी आका बरोबर जेवायला बसतो. जणू काय आका आणि चौकशी अधिकारी लंगोटी यार आहेत. तेच वाल्मिक कराड तसंच प्रकरण आहे. सगळी यंत्रणाच ताब्यात आहे. अध्यक्ष महोदय, न्याय कोणाकडे मागायचा? बाकी राजकीय विचार फरक असतील देवेंद्र फडणवीसांच्या नामचे, पण निर्णय घेण्याच्या बाबतीत, न्याय देण्याच्या बाबतीत त्यांचा हात कोणी धरू शकत नाही, असं माझं ठाम मत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या अध्यक्ष महोदय, मी तेव्हाही वैभवीच्या वेळेस पण बोललो होतो की अध्यक्ष साहेब, मुख्यमंत्री महोदय, तुमच्यातला बाप जागा करा. तुम्हाला मुलगी आहे, त्या
जमीलच्या 2 पोरी जर तुमच्याकडे आशेने अश्रू ढाळत न्याय मागतायत, न्यायाची भीक मागतायत, तर तुम्ही बापाच्या जागेवर आहात, तुम्ही मायबाप सरकार आहात. कोण पोलीस? अध्यक्ष महोदय, माज किती आहे बघायचं आहे. तो चांगला अधिकारी चौकशी करत होता, तसा चांगला अधिकारी चौकशी करत होता, त्याचं नाव नितीन ठाकरे. तो असा घरापर्यंत पोहोचला अटक करायला, आणि त्याला फोन सुरू झाले. मला आता त्या राजकारणात शिरायचं नाही, फोन कोणाचे होते, कोणी केले, काय केले. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या घराखालनं, म्हणजे त्या आकाच्या घराखालनं त्याला गाडी परत फिरवायला लावली. आकाच्या घराखालनं त्याला गाडी परत फिरायला लावली आणि त्याची पुढच्या 24 तासामध्ये बदली करण्यात आली. हा बदलीचा पेपर. पण मगरुरी कुठे दिसते? बदली झाली जगाला माहित नाही, नितीन ठाकरेला माहित नाही, पण आकाच्या स्टेटसवरती हा बदलीचा पेपर आला. हा बघा स्टेटस. काय निरोप द्यायचा याच्यातनं स्टेटसवरनं आकाला? अरे हमारे नात को मत लगो, भेज देंगे. आजही पोलीस त्याच्या नादाला लागत नाही. म्हणजे त्यांनी तंगड्या तोडल्या 2014 साली, मर्डर केला 2020 साली. सगळे पुरावे हातात आहेत. कुठल्या महाराष्ट्रात राहतोय आपण दस साहेब? न्याय मिळणार की नाही? का सभागृहात फक्त मी आरडाओरड करायची? हे सगळे पुरावे, सगळे 164, हे सगळं मी आपल्याकडे पाठवते अध्यक्ष महोदय. आपण द्या, कोणाला द्यायचंय ते आहे. पण माझी आपल्याला विनंती आहे, मला ही एकच मुलगी आहे, मला माझ्या अंदाने तुम्हाला पण एक मुलगी आहे. ते अनेक जणांना मुली असतील, आज त्या मुली भीक मागतात, भीक, न्यायाची भीक मागतायत अध्यक्ष महोदय. त्याच्या बायकोच्या घरी मी गेलो होतो, पोरगी 90% पास घेऊन पास झाल्यावर, म्हणजे त्याच्या घरी खिशातनं पैसे काढले, म्हटलं रखो. म्हणाले तुम्हारी भीख नहीं चाहिए हमको, अगर तुम्हारे में दम है, तुमने तो कभी तुम्हारा मुंह नहीं खोला है साहब, मुंह खोलो, हमको देखना है. तुम अगर संतोष देशमुख के बारे में बात कर सकते हैं तो क्या जमील तुम्हारा आदमी नहीं था? शर्मेने माझी मान खाली घातली. जेव्हा त्या पोरींकडे मी बघितलं तेव्हा माझ्यातला बाप जागा झाला की साला आपण काय करतोय यार. आणि म्हणून मी आज हे बोलतोय अध्यक्ष महोदय, न्यायाची अपेक्षा आहे, असं करू नका. केवळ राजकीय वरदस्त आहे म्हणून जर या महाराष्ट्रात खून पडणार असतील तर हा महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती मला कधीही माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? जमीलची बायको फिरते न्याय मागत, महादेव मुंडेची बायको फिरते. हो आता महादेव मुंडे, काय त्याचा गुन्हा? महादेव मुंडे हा छोटा माणूस परळी शहरामध्ये जमिनीचा व्यवसाय करायचा. छोटी जमीन घ्यायची, थोडे दिवस ठेवायची, चांगला भाव आला की विकून टाकायची. छोटा माणूस विचार. एक जमीन घेतली, ती जमीन घेतली त्यांनी काय रकमेला घेतली असेल, पण त्याला भाव मिळाला 150 रुपये आणि 12 गुंठ्याची जमीन होती. 12 गुंठे फार मोठी नाही, 12 गुंठे. त्याला फोन आला एक दिवशी, जमीन सोड. तो म्हणाला 1100 रुपये द्या, सोडतो. बरोबर आहे ना दस साहेब? काय चुकीचं नाही ना माझं? जमीन त्याला सांगितलं, ए शाण्या, 800 रुपयात पाहिजे. किती रुपयात? म्हणाला हो मला साहेब 800 रुपयात कसं देणार, मला लॉस आहे, मी खड्ड्यात जाईन, माझे पैसे लागलेत. पाहिजे. तो पण नडला. 8 दिवसानंतर खेळ खतम. तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला महादेव मुंडेची बॉडी सापडली. आता ह्याचा टर्न कुठे आहे? हे सगळं चालू असताना आका, बीड मधला आका आणि बाळा बांगर, नाव देतो ऑन रेकॉर्ड,
हे दोघं गाडीतनं जात होते आणि आकाला फोन आला. आकानी म्हणजे त्या बाळा बांगरनी ओळखलं ही चर्चा महादेव मुंडेबद्दल चालू आहे. आका म्हणाला फोनवरती, अरे बेटा काळजी करू नको, 2 दिवसात करतो, 2 दिवसात करतो. आणि 2 दिवसात केलं. महादेव मुंडे गायब. ह्याची चर्चा बाळा बांगरनी 2-3 ठिकाणी केली. बाळा बांगरला एसपीनी बोलून घेतलं, ठाकूरनी. अरे बाळा येडा का खुळा तू, म्हणाले तुझं काम व्हायचं याच्यात, ते फोनवर जे तू ऐकलं ते ऐकलंच नाही असं सांग. 2 दिवसांनी बाळाला कोणी बोलून घेतलं? आकानी. आणि आकानी एका पिशवीमध्ये एक मासाचा तुकडा आणि रक्त, साकळलेलं रक्त दाखवलं. म्हणाले महादेव मुंडेची विकेट काढली. अध्यक्ष महोदय, हे सगळं बाळाने जाऊन तेव्हाच्या एसपी ठाकूरला सांगितलं, साहेब असं असं झालंय. हे सगळं घडताना त्या बाळावरती 7 केसेस पकडल्या आणि बाळा पळाला. हे मी का सांगतोय अध्यक्ष महोदय? काल आसावरीनी म्हणजे तिची पत्नी, त्याची पत्नी महादेवची ज्ञानेश्वरी, हिने विषप्राशन केलं. म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपये देता, ही त्यांच्या कुंकवाची किंमत देताय का तुम्ही त्यांना? उपकार केल्यासारखे. त्या कुंकवासाठी रडतात तुमच्याकडे, भीक मागतायत, बांगड्या फुटल्यात, पण तुम्ही त्यांना न्याय देऊ शकत नाही. कारण का? तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यातला आका प्रोटेक्ट करायचा. आका का तुमचे आर्थिक हितसंबंध त्या आकाशी जोडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हा आका एवढा बाप आहे? आसावरींनी काल नाव घेतलंय, त्या ज्ञानेश्वरींनी काल नाव घेतलंय, का अजून पोलीस कारवाई करत नाहीत? महादेव मुंडेला न्याय कधी मिळणार? त्याच्या घरी तीच परिस्थिती आहे. आम्ही त्याच्या घरी गेलो होतो. ती बिचारी बाई, मला माहित नाही भगिनी आमची, अध्यक्ष महोदय मी तुम्हाला सांगतो, अशी झाली हो बिचारी, अशी हाडाची काढं झाली आहेत विचार करून करून, रडून. तिचा भाऊ मला खाली येऊन सांगत होता, साहेब काहीतरी करावं, तिला खायला लाव. साहेब ती जेवतच नाही. म्हणजे आता झाले 2 वर्ष, पण 2 वर्षानुसार सुद्धा ती न्यायासाठी लढत असेल, ती कुलसुमा न्यायासाठी लढत असेल, तर ह्या खरा जिजाऊच्या लेकी आहेत, ज्या व्यवस्थेविरुद्ध उभा राहत आहेत, व्यवस्थेला आव्हान देत आहेत आणि तुम्हा सगळ्यांसमोर प्रश्न विचारतायत की माझ्या कुंकवाला तुम्ही न्याय देणार की नाही? माझ्या फुटलेल्या बांगड्या ह्या तुम्हाला दिसत नाही का? माझा सरकारला प्रश्न आहे. ज्ञानेश्वरीला न्याय कधी देणार ते एकदा सभागृहात सांगा. अशा कितीतरी ज्ञानेश्वरी बीडमध्ये फिरतात, किती मला माहित नाही, आमचे दस साहेब सांगतील. सगळ्या समाजातले अनेक तरुण, अनेक लोक कुठल्या थर्माल काय ते फर्नेस फेमस आहे ना बीडमधलं, कुठल्या फर्नेस मधनं गायब झाले हेच कळलं नाही. 150च्या वरती लोकांचा हातापत्ताच नाही आहेत. म्हणजे तिथे तर काहीतरी वेगळंच राज्य आहे. अध्यक्ष महोदय, मी विषय फरफटत नेत नाही. ही ज्ञानेश्वरी जी आहे तिला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारने केला. अध्यक्ष महोदय, मस्सा जोगला संतोष देशमुखची हत्या झाली, सरकारने चांगलं केलं. आणि माझं मत आहे की अनेक राजकीय शक्ती काम करत असताना देखील सरकारची भूमिका बरी राहिली आणि त्याच्यामुळेच बीडमधला सर्वात मोठा आका हा आजही जेलमध्ये आहे. पण अध्यक्ष महोदय, संशयाची सुई फिरते आहे माझ्या माहितीनुसार. आणि जे मला त्यांच्या कुटुंबियांकडनं समजलं, आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होता. या अत्यंत जबाबदारीने मी या विधानसभेत स्टेटमेंट करतो आहे. आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होताच कदम साहेब, आकाचा मकोका काढण्याचा प्रयत्न होत होता. काय चालवलंय काय? अशी निर्घुण हत्या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात झाली नव्हती. ती झाली. आपण अटकही कधी केलीत? जेव्हा फोटो व्हायरल झाले तेव्हा आम्ही बघितलंय. आका गाडीतनं उतरला, आका येणार
हे जणू काय ट्रम्प भारतात येणार असं जाहीर केलं. आका येणार, आका येणार, आका येणार. आका कुठनं येणार, कसा येणार काय माहित नाही. तो हवाई दल म्हणजे हवेत नाही येणार, कसं काय नाही. एक गाडी आली, त्या गाडीला पोलीस बंदोबस्त ना, त्या गाडीवरती काय, आणि त्याच्या मागनं 400-500 गाड्या. अरे गुन्हेगार आहे ना तो, आरोपी आहे ना तो. तुम्हाला माहित नाही तो कुठनं येणार होता, त्याला रस्त्यात का नाही पकडला. जसं नाशिकचं प्रकरण ना ते हनी ट्रॅप आणि व्हिडिओ, असे अनेक व्हिडिओ आकाकडे आहेत आणि अनेक जणांचे आहेत. अजूनही ते चित्र विकू शकत नाही. म्हणजे ते जे ठेवतं, आका गाडीतनं उतरतो, आका उतरतो आणि एकटा असा पोलीस स्टेशनमध्ये चालत जातो. अरे काय, कोण आहे तो, पण दिसला महाराष्ट्राला. हतबल झालेले पोलीस व्यवस्था ही तेव्हा महाराष्ट्राला केली की महाराष्ट्रामध्ये पोलिसांची हतबलता किती आहे. अध्यक्ष महोदय, हे प्रकरण गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल सोमनाथ सूर्यवंशीची केस मी इथे लावून धरली होती. मी सांगत होतो की सोमनाथ सूर्यवंशीची हत्याच झाली. त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट हा बरंच काही सांगून जातो, कारण का पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दिलं होतं की डेथ ड्यू टू फॅटल इंजरीज, शॉक. ते सरकारतर्फे सांगण्यात आलं की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता. श्वासोश्वासाचा त्रास असताना तो जिवंत कसा राहिला, तो मेला कुठे, तो किती वाजता मेला, काही सरकार सांगायला तयार नाही. आणि आम्ही इथे एखादा आमदार जेव्हा बोलतो तो सत्य बोलतो असं मानलं जातं. हा कायदा आहे, प्रथा आणि परंपरेमध्ये हा कायदा आहे. नाही, सरकार काहीतरी लपवत होतं. कारण का सोमनाथ सूर्यवंशी ज्या जातीचा आहे त्या जातीला आपण मानतच नाही. जात व्यवस्थेमध्ये अतिशय छोटी जात, समाजही बरोबर नाही, समाजाची मतही नाहीत की सरकारने त्याचा विचार करावा. अरे हटाव, कोणातरी वाचवण्याच्या नादामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला ढकलून दिला. मेला तर मेला, जाऊ दे. पण त्या आईचे शाप लागले, त्या आईचे शाप लागले. एकुलता एक मुलगा, म्हणजे एकुलता नाही, 2 भाऊ, पण भांडी घासणाऱ्या बाईने आपल्या पोराला LLB पर्यंत नेला होता. आणि मी सांगतो अध्यक्ष महोदय, मी कोविडमध्ये सिरियस होतो. माझा आणि सोमनाथ सूर्यवंशीचा काही संबंध नाही आहे, आम्ही कधी एकमेकांना भेटलोही नाही आहे. पण मी जेव्हा कोविडमध्ये सिरियस होते तेव्हा त्याची फेसबुकची पोस्ट होती. जेव्हा माझ्या मृत्यूबद्दलच्या अफवा चालत होत्या तेव्हा त्यांनी फेसबुक टाकली होती की मृत्यूला धक्का देऊन हा लढवय्या जितेंद्र आव्हाड परत येईल, कारण का तो समाजासाठी लढण्यासाठीच पैदा झाला. ही सोमनाथची 2022ची पोस्ट होती, म्हणून मी त्यासाठी लढत होतो. आणि आज मला आनंद आहे की तुम्ही सगळे प्रयत्न केलेत. सोमनाथचा मृत्यू खोटेपणा करण्याचा तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण अखेरीस संभाजीनगरच्या हायकोर्टाने सांगितलं की हा खूनच आहे आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करा. प्रश्न हा आहे की तुम्ही महाराष्ट्राची दिशाभूल केलीत, महाराष्ट्राच्या न्यायाला फाशी दिलीत. सरकारकडनं जी अपेक्षा असते लहान लहान समाजाची आईची, त्या अपेक्षा भंग करून टाकला. काय ते त्या आईचं दूध, काय त्या आईचं हृदय तुटत असेल हो सकाळी उठल्यानंतर. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला फसवलं, तो अख्ख्या महाराष्ट्राला. त्याचं प्रोजेक्शन करून टाकलं की गुंड होता. पोलिसांनी काहीच केलं नाही. मी ती आईला विचारलं होतं, आई त्याला काय श्वासोश्वासाचा त्रास होता? मला कसला हो, धडधाकट होता, काहीच त्रास नाही आमच्या पोराला. बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, त्या पोलिसांना अटक नाही झाली काय झालं ही माहिती महाराष्ट्राला कळलीच पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिला सुरक्षितता हा एक मोठा विषय आजकाल चर्चेत आहे. अध्यक्ष महोदय, इथे खूप चर्चा झाली. शहापूरमध्ये शाळेमध्ये पोरींना
मासिक पाळीचा डाग दिसल्यानंतर त्यांना केबिनमध्ये बोलवून त्यांचे जे काय केलं ते शब्दात सांगताही येत नाही. काय चालू आहे काय? महिला अत्याचार कुठल्या लेवलला चालले आहेत? बलात्कार वाढले आहेत, विनयभंग वाढले आहेत. महिला महाराष्ट्रात असुरक्षित आहे हे आपल्या लक्षात येत नाही. अध्यक्ष महोदय, इथे चाइल्ड ट्रॅफिकिंग आणि प्रॉस्टिट्यूशनच्या केसेस एवढ्या वाढायला लागल्या आहेत आणि त्याच्यात खरी वाढ कुठे दिसते तर बाल लैंगिक शोषणामध्ये. या बाल लैंगिक शोषणामध्ये आपण मुंबईमध्ये पोर्नो तयार होताना बघतोय. ते ब्लू फिल्म काय असतं ना ते तयार होताना बघतोय. या मुंबईचे 12 वाजवत आहेत. ड्रग्स वाढीला लागलेत. जणू काय पोलिसांचा कंट्रोलच सुटलाय असं झालंय. अहो काय चालू आहे? अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये काही संबंध नाही. जोगेश्वरीला माल पकडला जातो. काय MD का कोकेन कोणातरी पकडला जातो. रॅकेट किती मोठ्याकडे बघा. त्याला मुंबई पोलिसांनी ताब्यात घेऊ नये म्हणून ठाणा पोलीस जोगेश्वरीला पोचतात आणि 65 ग्रॅम MD म्हणजे ती कमर्शियल काय असते मला एवढं काय माहित नाही, पण त्याला ठाण्यात घेऊन येतात. 25 कोटीची तोड होते. कसं काय होणार ड्रग कंट्रोल? तुम्हाला काय वाटतं? ड्रग्स विदाउट द हेल्प ऑफ पोलीस चालू शकतात? प्रत्येक नाक्यावर पान टपरीवरती चार्ली, व्हाईट म्हणजे जे काय नावं आहेत मार्केटमधली प्रचलित नावं ती अशी पावली पान टपरीवर मिळतात. हो, हे काही पानवाल्यांच्या बाजूला उभं राहिलं की तो पानात टाकून देऊन टाकतो. लगाव इधर सो जाओ. काय चालू आहे काय? अध्यक्ष महोदय, महिलांचे अत्याचार, ड्रग्स, मर्डर, रिव्हॉल्वर्स हे तर असे मुक्त म्हणजे काय. त्या नागपूरच्या हत्या बघा कशा आहेत. म्हणजे आपल्यालाच भीती वाटते. साला रस्त्यावर येतो खाटखोट मेला चालला. अरे काय भीती नावाची काही गोष्टच उडली नाही. अध्यक्ष महोदय, आपण अनेक मोर्चांना जातो ना याच्यात आझाद मैदानावर सगळ्या मोर्चांना जातो. मी जातो, जयंत पाटील साहेब जातात, विजय वडेट्टीवार जातात, आमचे नाना पटोले जातात, रोहित पवार जातात, उद्धव ठाकरे पण जातात, आमचे सुनील प्रभू जातात, सगळे आम्ही जातो. अध्यक्ष महोदय, मी एक प्रकरण समोर आणतो. काय चालू आहे काय महाराष्ट्रात? मला एक 80 वर्षाची म्हातारी भेटली बिचारी. अशी टिपिकल म्हातारी, सुरकुतलेला चेहरा, पुतण्याच्या हातात हात दिलाय. मला तिला बघून असं वाईट वाटलं. असं म्हटलं हिच्या पायात चपला नाही आहेत, लुगडं फाटलंय, काय करते इथे? मी स्वतःहून कुतूहलाने तिच्या जवळ गेलो. आजी काय हो तुमचं काम इथे, कशाला आलात? मला म्हणाली बेटा मी भीक मागायला रे, माझी जमीन. तुमची जमीन कोणी घेतली? मग जी कहाणी सांगितली योगेश कदम, तुम्हाला पण वाईट वाटेल. बाईची 17 एकर जमीन होती. 17 एकर. तिचा पती, ज्याला आपण गावरान भाषेमध्ये दादला म्हणतो, तिचा दादला 10 वर्षापूर्वी वारला होता. तिच्या जमिनीवर गिधाडांची नजर पडेल याची पुसटची कल्पनाही नव्हती तिला. एक दिवशी ते 4/4/25 तिला फसवून तुला पैसे देतो काहीतरी पेन्शनचे वगैरे असं सांगितलं आणि घेऊन गेले. कोणतरी किरण पडळकर वगैरे असे काहीतरी आहे ते. आणि घेतले की 17 एकरवरती आजीचे अंगठे. 17 एकरचा दस्त तयार झाला. आजीला कळलंच नाही काय झालं. 1 महिन्यानंतर नातेवाईकांना कळलं की आपली जमीन गेली. नातेवाईकांनी धावपळ सुरू. अध्यक्ष महोदय, जेव्हा गावभर बोंबाबोंब सुरू झाली
तेव्हा कैलास वाघमारे या माणसाने आजीच्या पेटीएम मध्ये 5 लाख रुपये टाकले. काय टाकण्याची गरज आहे? तुम्ही चुकलेला नाहीत ना, कशाला टाकायचे? असे चोरी करणारे पुरावे तयार करून ठेवून देतात. अध्यक्ष महोदय, हा कोण आहे कैलास वाघमारे? माहिती घ्या. योगेश कदम, तुम्ही इथे गृह खात्यातर्फे बसलेले आहात, घेऊन घ्या कैलास वाघमारे. लगेच फोन करा सांगलीच्या एसपीला. आणि कोण आहे हा कैलास वाघमारे? हा कुठे काम करतो याची माहिती घ्या. फार काय लांब नाही, लगेच सगळं उघड होईल. पण अध्यक्ष महोदय, एका गरीब अशिक्षित वृद्ध आजीला फसवण्याचं पाप सत्ताधारी पक्षाशी संबंधित असल्याने माणसं करणार असतील, आणि जर त्याला न्याय आपण देऊ शकत नसाल सभागृहात, तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. 80 वर्षाच्या त्या आजीची तुम्हाला छाप लागते. कसली हो लाडकी बहीण? ही लाडकी आजी आहे ना तुमची आजी. आजीची 17 एकर जमीन खाल्ली आहे ना. त्या आजीच्या अंत्ययात्रेला पैसे नाहीत ना घराकडे. त्या आजीचा मृत्यू झाला तर तिथे लाकडं आणायला पैसे नाहीत ना. कोण देणार तिला न्याय? कोण आहे ते आरामखोर? उत्तर आहे सरकारकडे. हे सरकारकडे मी उत्तर मागतोय. जे सत्य आहे ते येऊन समोर आम्हाला सांगा. मी फोटो आहेत माझ्याकडे, कैलास वाघमारेचे सगळे फोटो आहेत, मी उघड करत नाही. तुमच्याकडे त्याचं फोल्ड करून पाठवतो, जरा घेऊन जा आणि साहेबांना द्या डायरेक्ट अध्यक्षांकडनं. आम्ही याची बोलतो ना, सोमनाथ सूर्यवंशी, राबोडीतला आका, बीडमधला आका, आम्ही हवेतनं नाही आणत. आम्ही माहिती गोळा करतो. आम्ही शेवटच्या माणसापर्यंत जातो, माहिती घेतो आणि मग इथे हक्काने बोलतो. मी चॅलेंज देतो सरकारला, चॅलेंज, ओपन चॅलेंज, की मी जे आत्ता आरोप केलाय त्याच्यातला 1% खोटा आहे तर दाखवा. मी उद्या आजीला घेऊन येतो. मी उद्या जमीलच्या 2 पोरींना घेऊन येतो. मी उद्या ज्ञानेश्वरी मुंडेला घेऊन येतो आणि तुमच्या लाडक्या बहिणी तुमच्या समोर ठेवतो. आणि मग तुम्ही सांगा की यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची ताकद तुमच्यात आहे का? यांचं कुंकू पळत देण्याची ताकद तुमच्यात आहेत का? यांच्या फुटलेल्या बांगड्यांना न्याय देण्याचा तुमच्यात ताकद आहे का? नसेल ताकद तर नाही सांगा. की काही सत्तेच्या दलालांपुढे आम्ही हतबल झालो. ही हतबलता या सरकारची दिसते. आम्हाला कळतंय पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत, पण पॉलिटिकल कंपल्शन्स मध्ये जमीन बळकावणं, मर्डर करणं हे मान्य आहे तुम्हाला? अध्यक्ष महोदय, हे ठाण्यामधल्या साधना हिंदी विद्यालयामध्ये म्हणजे महिला अत्याचार, रंजू सिंग नावाची सहाय्यक शिक्षिका ही सन 2023 ते एप्रिल 2025 पर्यंत कार्यरत होती. शाळेचे संस्थापक श्री रमेशचंद्र मिश्रा यांनी शाळेत कायमस्वरूपी करण्याचे आश्वासन दिले होते. त्या बदल्यात त्यांच्याकडनं लाखो रुपये उकळले होते. सुमारे 12 वर्ष त्यांना पगार दिला नाही, मानधन दिला नाही. ती बिचारी मिळतं त्या तटपुंच्या पगारावरती नोकरी करत राहिली. आणि अखेर या सगळ्या परिस्थितीमुळे एक दिवशी तिचं मानसिक संतुलन, तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावी लागली. ऍडमिट. शाळा अनधिकृत MIDCच्या प्लॉटवर उभी आहे. सगळं पोलिसांना माहिती आहे. काही होत नाही. गंगा संस्थापक रमेशचंद्र मिश्रा लय ताकदीचा आका आहे. या आकाने लय हैराण केलं लोकांना. अध्यक्ष महोदय, आज सकाळपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, साला ये हनी ट्रॅप क्या है, साला ये हनी ट्रॅप क्या है, ये किसका है? प्रत्येक जण दुसऱ्याकडे बघतोय. अरे तेरा तो नाही आहे ना? किंवा अमीन भाई, अध्यक्ष महोदय, काय चालू आहे काय महाराष्ट्रात? अमीन भाई, सोचो. अमीन भाई, ये
ये हसी मजाक में मत लो. कोणावर विश्वास ठेवायचा प्रश्न उभा राहील. ज्याचं नाव येतंय ना तो गेले 20 वर्ष नाशकाच्या राजकीय पटलावरचा खेळाडू आहे. असा एकही नेता नाही जो त्याच्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेला नाही. असा एकही नेता नाही, असा एकही IAS IPS ऑफिसर नाही जो त्याच्या हॉटेलवरती गेला नाही. सगळ्यांचा दोस्त. आधी एक नाशकात हॉटेल होतं, आता एक रिसॉर्ट उघडलाय. त्या रिसॉर्ट मध्ये एक रूम आहे, त्या रूम मध्ये 8 कोटीचे कॅमेरे लावलेत शाण्यानी. त्याच्यात चायनामधनं कॅमेरे आणलेत. आता मला तेच मी पुढे येतोय. प्रश्न इथे हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न हॉटेलमध्ये जाणाऱ्यांच्या सुरक्षिततेचा आहे. अध्यक्ष महोदय, हा गुजरात पॅटर्न आहे, आपल्याला लक्षात येईल आता मी जे बोलतोय ते. गुजरातमध्ये अनेक पुरुषांच्या अशा क्लिप्स लीक झाल्या आणि त्याच्यातनं 2-4 आत्महत्या झाल्या. अध्यक्ष महोदय, विषय दुसरीकडे नाही न्यायचा आहे. प्रश्न हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न जे काय असेल ते प्रत्येकाचे वैयक्तिक आयुष्य आहे, त्याच्यात मला जायचं नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, लपवून खोल्यांमध्ये बाथरूममध्ये कॅमेरे लावणे कुठल्या कायद्याला मान्य आहेत? ह्याच्यातनं घरसंसार उद्ध्वस्त होणार आहेत. योगेश कदम, ह्याच्यातनं घरसंसार उद्ध्वस्त होणार आहेत. एका रेव्हेन्यू ऑफिसरला आधी 3 कोटी मागितले गेले अशी माझी माहिती आहे, आणि नंतर त्याला परत फोन गेला 3 कोटी दिल्यानंतर की 10 कोटी हवेत. आणि असं म्हणतात, मला माहीत नाही, माझी काय हे नाही, पण हे 100% माहिती आहे की त्या हॉटेलमध्ये हे झालं. ज्या माणसाचं याच्यात मालक म्हणून नाव येतं त्याचं नाव मला घ्यायचं नाही आहे, पण असं एकही राजकीय पुढारी नाही आहे जो नाशिकला गेला आणि तो त्याला ओळखत नाही. 20 नाही, तू गेलाच नाहीस, बिचारा आहेस तू नाशिकला जात नाहीस. प्रत्येक जण आता मी पण नाही ओळखत, पण मी त्याला अगदी व्यवस्थित ओळखतो. मी त्याला एकदम व्यवस्थित ओळखतो आणि पहिल्यापासून तो ही चमचेगिरी करत फिरायचा. प्रश्न त्याचा नाही अध्यक्ष महोदय, पण पोलिसांनी हे कुठेतरी बंधन केलं पाहिजे. जाऊ द्या, नाव घेतल्यानंतर मी नाव घेतलं तर डिपार्टमेंटमध्ये सगळीकडे जसा ठाप अर्थक्वेक येईल. जाऊ द्या, सोडून द्या ना. प्रश्न आम्हाला एवढाच विचारायचा आहे आणि सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, हे बंद करा. हा जो कोण हलकट आहे ना, जो हे धंदे करतोय, मैत्रीचं नातं दाखवतो, हॉटेलमध्ये बोलवतो, 5 स्टार सगळ्या सोयी करून देतो, स्पा मसाज वगैरे सगळं करून देतो, आणि नंतर 1 वर्षाने दाखवतो हे घ्या. अध्यक्ष नाही, त्यांना जाऊन योगेश कदमना जाऊन भेटून सांगणार आहे कोण आहे तो. त्यांना पण माहिती आहे, त्यांनी सगळे उत्तर दिलं ना, चौकशी करतो, कॉम्प्रोमाइज झालंय. ते कॉम्प्रोमाइज कोणामध्ये झालं? कॉम्प्रोमाइज कसलं कॉम्प्रोमाइज आहे योगेश कदम? कसलं कॉम्प्रोमाइज झालं? कितीवर झालं? कितना रोकड़ा लिया, कितना रोकड़ा दिया, किसको दिया? ये माल का कमाल है, ये माल का कमाल है. इसमें सिर्फ झोल है, झोल. झोल को मत बचाओ, झोल को मत बचाओ. जे काय झालं असेल ते राहू द्या. अध्यक्ष महोदय, जे काय घडते ते अतिशय डेंजरस आहे. माझी सूचना आहे आणि ही मनापासून करतोय मी की पोलिसांना हे चेक करायला सांगा की कॅमेरेज कुठे कुठे लागलेले आहेत. अनेक हॉटेलमधल्या अशा अनेक फिल्म्स काढल्या जातात. असं आहे की यंगस्टर्स असतात, मला ते बोलायचं नाही, परत त्याच्यावरून एक नवीन कॉन्ट्रोवर्सी तयार होईल. पण आपल्याला नवतरुणांचे, हॉटेलमध्ये जाणाऱ्या सगळ्यांचे आयुष्य सुरक्षित ठेवावे लागतील, ही आपली जबाबदारी आहे. अनेक फॉरेनर्स येतात, अनेक जण नाशिकला जातात. पुण्यनगरी नाशिक, गोदावरीच्या नावाने ओळखणारी जाणारी नाशिक, पंचवटीच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, काळारामाच्या मंदिराच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, राम मंदिराच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, रामाच्या स्पर्शाने पुनीत झालेली, पावन झालेलं नाशिक आज बदनाम कशामुळे होत आहे? तर बेफिल्म काढल्या गेल्यात म्हणून, हनी ट्रॅपमुळे नाही हो. नाशिक फार मोठी पुण्यनगरी आहे. तुमचा माझा कुंभमेळा तिथेच भरतो 12 वर्षानंतर. तेव्हा योगेश कदम साहेब, तुम्ही प्रतिनिधित्व करता, तुम्ही आज हाऊसमध्ये बसले आहात होम म्हणून.
बघा, हे लक्षात घ्या, हे लक्षात घाला. हा, कुंभाच्या आधी हा मेळा स्वच्छ करून घ्या. कुंभमेळ्याची स्वच्छतेनंतर करा, हा कुंभ स्वच्छ करून घ्या. अध्यक्ष महोदय, मी अंतिम आठवडा प्रस्तावात मागच्या वेळेस रतनशी पेमजी ट्रस्टबद्दल बोललो होतो. परत एकदा आठवण करून देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं होतं घोटाळा झाला, 2,500 कोटी रुपयाचा घोटाळा झाला, हे माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं होतं. पॉलिटिकल कंपल्शन्स, कोएलिशन कंपल्शन्स, ह्याच्यामुळे ही चौकशी पुढे गेलीच नाही आहे. पोलिसांवर असा कोणाचा दबाव आहे? पोलीस आम्हाला सांगतात, मला आय एम ऑन रेकॉर्ड. अरे जितेंद्रजी, समजून घ्या ना, फोन येत आहेत. अरे कोणाचे फोन येत आहेत? 2,500 कोटी रुपयाचा जमीन घोटाळा होता आणि कोण दाबण्याचा प्रयत्न करतोय? आम्ही सोडणार आहोत? आम्ही वाटेकरी नाही आहे. वाटेकरी कोण आहे? रेव्हेन्यू मधले ऑफिसर वाटेकरी आहेत, TILR वाटेकरी आहेत, TMC चे अधिकारी वाटेकरी आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या NBFCच्या बँकेमध्ये 1.5 लाख रुपये नाही, 1.5 लाख, ती NBFC 1,200 कोटी रुपयाची गॅरंटी देते. अरे इट इज अ फिट केस ऑफ मनी लॉन्ड्रिंग. 1,000 कोटी रुपयाची जमीन 100 कोटी रुपयामध्ये विकली जाण्याची संभावना दिसते. हायकोर्ट म्हणतं कॅन्सल. पैसे आलेत गेलेत, फक्त ते कॅश मध्ये गेलेत, चौकशी करा. इट इज अ फिस्ट केस ऑफ मनी लॉन्ड्रिंग. हाच रतनशी प्रेमजी ट्रस्टच्या मालकावरती आजही 5 FIR आहेत. 5 FIR. अशाच ट्रस्टच्या जमिनी तो अशाच विकत असतो. वशीला लय दान गाय हो योगेश कदम साहेब. 5 FIR असून देखील आजपर्यंत एकदाही पोलीस स्टेशननी बोलून बसवला नाही. सिर्फ अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है, असं तो म्हणत असतो कायम ठाण्यामध्ये. अध्यक्ष महोदय, हे सगळं बघितल्यानंतर प्रवीण गायकवाड हे सगळे हल्ले, मला गोविंद पानसरे आठवतात. अध्यक्ष महोदय, आजही आरोपी पकडले गेलेले नाहीत. आजही आरोपी फरार आहेत. झाली 10 वर्ष झाली. 2015ला मारलं त्यांना. अत्यंत बुद्धिमान, निष्ठावान, विचारांशी पक्के असलेले आमचे गोविंद पानसरे साहेब गेले. पण अध्यक्ष महोदय, कधी पण पकडणार या आरोपींना? कधी शिक्षा देणार त्यांना? संतोष देशमुखच्या खुनामधला आरोपी कृष्णा आंधळे कुठे हो? योगेश कदम साहेब कुठे आहे? तो गायब आहे की गेला? तुम्हाला काहीच माहित नसेल. कृष्णा आंधळे याचा खून करण्यात आलेला आहे. कृष्णा आंधळे हा त्या मारेकऱ्यांपैकी सर्वात वीक लिंक होता. वीक लिंक. हा कृष्णा आंधळे सगळं ओकेल या भीतीपोटे कृष्णा आंधळेला कधीच ढगात पाठवलंय. तेव्हा अध्यक्ष महोदय, कायद्याचे राज्य ही लोकशाही व्यवस्थेची आधारशिला असते. समाजातील प्रत्येक महिलेला, स्त्रीला, भगिनीला, पुरुषाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा, समानतेची वागणूक मिळावी, प्रत्येकाने कायद्याचं पालन करावं, एवढंच अभिप्रेत असतं. आणि त्याही पेक्षा जास्त सरकारकडनं अपेक्षा असतात न्यायाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात कायद्या पालनाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात गुन्हेगाराला शासन करण्याचा. जर सरकारच गुन्हेगारांना पाठीशी घालायला लागलं, जर ज्ञानेश्वरीला आजही भीक मागावी लागत असेल, जर कुलसुमाला आजही न्यायासाठी भीक मागावी लागत असेल, तर मग सरकार काय करतंय? अरे ते मायबाप आहे की स्वातंत्र्य बाप हा राज्य व्यवस्थेमध्ये घुसलाय? एवढंच मला विचारायचंय. आम्हाला न्याय हवाय. कोसळलेली राज्य व्यवस्था महाराष्ट्राने बघितलेली नाही आहे. तुम्ही या महाराष्ट्रामध्ये बंडाचा आवाज थंड करणार असेल तर महाराष्ट्र हा षंडांचा नाही, एवढा लक्षात ठेवा. शेवटी विद्रोहात जन्माला कुठे आला तर तुकारामाने महाराष्ट्रात घातला, हे लक्षात ठेवा. आमची लढाई
तुकारामाच्या बाजूने नथुरामाच्या विरोधात आहे, एवढं लक्षात ठेवा कायम. आम्ही लढत राहू. तुम्ही गोळ्या मारण्याचा प्रयत्न केला. काल मला गेटवरती शिव्या घालण्यात आल्या. देऊन टाका ना या राज्य शासनाच्या अध्यक्ष महोदय, तुम्ही परवानगी देऊन टाका शिवांना पार्लमेंटरी लँग्वेज म्हणून. काय चालू आहे काय? मी आता ट्विट केलं अध्यक्ष महोदय, एक आई बहिणीवरनं मला शिव्या आल्या आहेत. आई बहिणीवरनं मारून टाकू असं पत्र मेसेज आलाय. मारून टाकू. मी उघडपणाने सांगतोय, 6 टर्मचा आमदार आहे मी. माझ्या मोबाईलवर मेसेज येतो मारून टाकीन. मोबाईल नंबर येतो. मी फोटो पण टाकलाय. आता बघूया किती तासात पोलीस कारवाई करतात का. आम्हाला सांगणार आहेत काय? कंप्लेंट येऊन करा, कंप्लेंट येऊन करा, कंप्लेंट येऊन करा. आम्हाला बघायचं आहे. विधानसभेत मी असताना मला मेसेज आलाय. जबाबदारी विधानसभेच्या मालकांची. आणि मालक कोण आहेत? वरचे सभापती आणि खालचे अध्यक्ष. मी त्यांच्या हाताखाली आहे. माझा जीव वाचवणं, माझ्या प्राणाची रक्षा करणं, माझा सन्मान करणं, माझी प्रतिष्ठा राखणं, या सभागृहाची प्रतिष्ठा ही माझ्याशी जोडली गेलेली आहे. तुम्हा सगळ्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेचा. आई बहिणीवरनं शिव्या देता, धमकी देता. अरे ते काय धमकीला घाबरणार आहेत का मी? अरे आयुष्यभर कफन बांधूनच फिरतो साहेब. धमकी कोणाच्या बापाची ऐकणार नाही. आम्ही गांधींचे पाठीराखे आहोत. गांधींचे. मरते दम तक जो विचारधारा से चले हैं उसी विचारधारा पे चलेंगे. शरणागती नाही पत्करेंगे. तेव्हा एवढंच बोलतो. न्यायाची अपेक्षा करतो. बोलू दिल्याबद्दल आणि शांतपणाने बोलू दिल्याबद्दल माननीय अध्यक्षांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. अतुल वातकळकर. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाने मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर खरं तर त्याला विरोध करण्याकरता बोलण्याकरता मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मला इतक्या वेळ असं वाटत होतं की मी एकपात्री नटसम्राट नाटकाला गेलोय की काय. कारण स्वतः आयुष्यात जे जे केलं त्याच्या विरोधामध्ये बोलण्याचा प्रयोग होता. आणि असे नटसम्राट तुमच्याकडे भरलेले आहेत की त्याला काही तोड नाहीये. खरं तर तुम्ही येणार म्हणाल ते गेले अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे हा जो नटसम्राटचा प्रयोग आत्ता झाला तो इतका विनोदी अशा स्वरूपाचा होता. आणि त्यामुळे या अंतिम आठवडा प्रस्तावाला जवळजवळ 1.5-2 पानाचा प्रस्ताव आहे. आणि मराठीतली एक म्हण आहे की ना शेंडा ना बुडखा, अशा पद्धतीचा हा अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थांच्या बाबतीत ते वाढत चालले याच्या बाबतीतली चिंता या प्रस्तावाच्या द्वारे व्यक्त केली आहे. पण खरं तर देशभरातल्या अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये एक मोठा संघर्ष केंद्रातल्या आणि राज्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पुकारलेला आहे. आणि अंमली पदार्थाचा प्रश्न हा जागतिक आहे. आणि त्यामुळे जगाच्या पातळीवर, राज्याच्या पातळीवर याच्याकरता अनेक उपाययोजना राज्य सरकार, केंद्र सरकार करत आहे. परंतु विरोधी पक्षांना हे दिसत नाही की आतापर्यंत अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये डिव्हिजनल लेवलला पोलीस यंत्रणा होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी 3 महिन्यापूर्वी घोषणा केली की प्रत्येक पोलीस स्टेशनला या संदर्भातला सेल हा निर्माण केला जाईल आणि 3 महिन्याच्या आत तशा प्रकारची पदस्थापना करून
या अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये पोलिसांनी अधिक गतीने कारवाई करायला सुरुवात केली आहे. अध्यक्ष महोदय, पण खरं दुःख, मी आत्ता भाषण ऐकत होतो आणि ठराव वाचल्यानंतर खरं दुःख काय आहे, तर खरं दुःख या सरकारने जनसुराज्य कायदा पास केला, जनसुरक्षा कायदा पास केला, हे खरं दुःख आहे. बोलता बोलता बोलून गेलेच. कसला आलाय अर्बन नक्षल? कारण अर्बन नक्षल असतील किंवा वनवासी आदिवासी भागात भारतीय घटनेची हत्या करून या देशातल्या गोरगरिबांची, आदिवासींची हत्या करणाऱ्या नक्षलवादांचं छुपे समर्थक, आणि म्हणूनच या विधेयकाला त्या ठिकाणी विरोध करण्याचं काम केलं. पण अध्यक्ष महोदय, विरोध केला पण तो सभागृहात नाही, ना डिसेंट नोट दिली. आणि मी तर आज वृत्तपत्रात वाचलं की तुम्हाला नोटीस पण आली आहे की आता तुम्ही जनसुराज्य कायद्याला का ताकदीने विरोध केला नाही. अध्यक्ष महोदय, खरं तर या कायद्याविषयी माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये फार स्पष्टपणे आणि स्वच्छपणे सांगितलं होतं. या ठिकाणी सभागृहात विरोध नाही केला, पण बाहेर गेले आणि चॅनलवर त्या ठिकाणी वक्तव्य केली की कडव्या डाव्या अतिरेकी संघटनांचा उल्लेख आहे, आणि आत्ताही भाषणात म्हणाले की उजव्या अतिरेक्यांचं काय. डावे कडवे अतिरेकी हा शब्दप्रयोग जो सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालपत्रात वापरला, आणि खरं तर मूळ विधेयकामध्ये अर्बन नक्षल असा शब्दप्रयोग होता, पण यांनी त्यालाही ऑब्जेक्शन घेतलं आणि आता तर सांगून टाकलं कसलं अर्बन नक्षल. यांच्या काळामध्ये कबीर कला मंचावर बंदी घातली, शीतल साठेपासून अनेकांना यांनी अटका केल्या, आणि तेच काम आमच्या सरकारने केल्यानंतर मात्र त्याला विरोध करण्याचं, त्याला पुरोगामीपणाच्या नावाखाली एक ढोंगीपणा करून त्याला विरोध करण्याचं काम, कारण यांची सहानुभूती ही नक्षलवाद्यांनाच आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की जे नक्षलवादी अधिकृतरित्या भारतीय घटनेच्या विरोधात बोलतात, भारतीय प्रजासत्ताक आम्ही उलथवून लावू अशा प्रकारचं अधिकृतरित्या त्या ठिकाणी वक्तव्य करतात, शस्त्रांचा वापर करून प्रजासत्ताक उलथवून लावण्याचा प्रयत्न करतात, अशा नक्षलवाद्यांना सहानुभूती दाखवण्याचं हे विरोधी पक्षाची लोक काम करतायत. हा केवळ आणि केवळ एक ढोंगीपणा आहे. अध्यक्ष महोदय, प्रवीण गायकवाडांच्या विषयी बोललं गेलं की त्यांच्यावर शाई फेकली, आणि मग पुरोगामी उजवे अतिरेकी प्रवीण गायकवाडांवर शाई फेकल्यानंतर त्याचा निषेध भारतीय जनता पार्टीने केला, आणि आमच्या सरकारने शाई फेकणाऱ्यांवर तातडीने कारवाई केली. माझा प्रश्न हा आहे, नामदेव चव्हाणांवर जेव्हा शाई फेकली, त्यांनी तुमच्या नेत्यांवर टीका केली म्हणून, तेव्हा त्या शाई फेकण्याचा निषेध केला होतात का? यांना आता उमाळे येत होते की ज्ञानेश्वरी मुंडेचं काय. अरे, जसं ज्ञानेश्वरी मुंडेंना भावना आहेत, संतोष देशमुखांची मुलं आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, तसेच अनंत करमुसेला पण आई आहे, अनंत करमुसेलाही मुलं बाळ आहेत. त्या अनंत करमुसेला मंत्री असताना पोलिसांचा वापर करून तुम्ही किडनॅप करता, बंगल्यावर बोलवता, त्यांना मारहाण करता, आणि मग त्या मारहाणीचं जाहीर समर्थन करतात. हा यांचा ढोंगीपणा महाराष्ट्राची जनता ओळखून आहे.
आणि अनंत करमुसेला न्याय मिळण्याकरता कुठे जावं लागलं? यांच्या सरकारमधल्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे जावं लागलं नाही, कारण जाऊन उपयोग नव्हता. कारण त्या किडनॅपिंगचं, मारहाणीचं त्या ठिकाणी समर्थन करत होते. साधा FIR त्या प्रकरणातला करण्याकरता उच्च न्यायालयाचे, सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागले. आणि तुम्ही या पुरोगामी महाराष्ट्रातल्या या संस्कृतीविषयी बोलताय. अध्यक्ष महोदय, यांचं 2.5 वर्षाचं सरकार होतं. माझ्याच मतदारसंघातल्या नौदलाच्या निवृत्त अधिकाऱ्याने काय काम केलं? त्याने तत्कालीन मुख्यमंत्र्यांचं एक कार्टून व्हॉट्सअपवरनं फॉरवर्ड करण्याचं काम केलं. त्या निवृत्त सिनियर सिटीजन असलेल्या अधिकाऱ्याला, नौदलाच्या अधिकाऱ्याला घरात जाऊन त्याला घरातून बाहेर खेचून त्या ठिकाणी मारहाणीचं काम केलं. आणि यांचे नेते त्या दिवशी टीव्हीवर माजी सैनिक अधिकाऱ्याच्या मारहाणीचं त्या ठिकाणी समर्थन करत होते. आणि आज हे पुरोगामी महाराष्ट्राविषयी बोलतायत, हे उजव्या अतिरेक्यांविषयी बोलतायत. आमची भारतीय घटनेवर श्रद्धा आहे. आम्ही या देशाला, या राष्ट्रावर प्रेम करणारे लोक आहोत. तुम्ही ज्या लोकांचं समर्थन करताय, ज्यांच्या मतपेढ्या सांभाळण्याकरता तुम्ही अशा प्रकारची भाषणं करता, त्या लोकांची भारतीय घटनेवर आमची पहिली श्रद्धा आहे हे म्हणण्याचं धाडस त्यांच्यात आहे का, हे त्यांनी आम्हाला पहिलं सांगावं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सगळा हवेतला गोळीबार होता. एकही नाव घेण्याचं धाडस नव्हतं. अक्का विषय बोललं. अरे पण ते पहिलं प्रकरण या सदनामध्ये कोणी मांडलं? भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांनी मांडलं. कारवाई कोणी केली? कारवाई भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांनी, महायुतीच्या मुख्यमंत्र्यांनी, या गृहमंत्र्यांनी कारवाई केली. आणि स्वतः अशा सगळ्या गोष्टीचं समर्थन करणारे, त्या ठिकाणी या गोष्टीचं समर्थन करणारे या विषयावर बोलतायत. एवढंच नव्हे, जेव्हा ते बोलत होते, मग हनी ट्रॅपचा विषय असेल, अन्य कुठलाही विषय असेल, इकडचे सदस्य काय म्हणत होते? नाव घ्या, नाव घ्या. आम्ही नाव घ्या म्हणतो कारण आमचं दामन साफ आहे. आम्ही जेव्हा तिकडे होतो ना 2.5 वर्ष, तेव्हा तुम्ही आमच्या अनंत चौकशा लावल्यात. या सभागृहाचा रेकॉर्ड काढून बघा. तुम्ही 55 कोटी वृक्ष लागवडीची चौकशी लावलीत, जलयुक्त शिवारची चौकशी लावलीत. त्यावेळेला आम्ही त्या बाकावर होतो. आम्ही हे नाही म्हटलं चौकशी लावू नका. तत्कालीन विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्र फडणवीस जी असतील, किंवा त्यावेळेचे आमचे तिथले आणि आताचे सदस्य सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं तात्काळ चौकशी करा. आत्ताही आम्ही सांगतोय नाव घ्या, तर नाव घ्यायला तयार नाही. हनी ट्रॅपचे गप्पा मारतायत. अरे करा ना चौकशी. तुम्हाला नाव घ्यायला कोणी अडवलंय? अरे बघ थांब. आणि ते काही गुंडांनी आपसात मारामारी केली. जे काय समजलं त्यावरून गोपीचंद पळकर यांना मारण्याचा प्रयत्न होत होता. आई बहिणीवरती शिव्या दिल्या जात होत्या. जर विधान भवनात आमदारांवर हल्ला होत असेल तर ही चिंतेची बाब आहे. अध्यक्ष म्हणून सखोल चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावरती त्वरित लक्ष घालून
आपण ॲक्शन घ्याल अशी अपेक्षा आहे. मंत्री महोदय, त्वरित प्रकरणाची चौकशी करावी आणि त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी. होय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या परिसरामध्ये आमदार महत्त्वपूर्ण असतो. अध्यक्ष महोदय, काही लोक बाहेरून येऊन जे आमदार नाही, कुणी नाही, कार्यकर्ते समजा, त्या कार्यकर्त्यांनी आपल्या सेशनमध्ये, आपल्या विधिमंडळामध्ये असणाऱ्या एका आमदारावर, म्हणजे नितीन देशमुख जे आपले आमदार आहेत, त्यांच्यावर त्या ठिकाणी हातापाई झाली, त्यांना तिथं मारलं. अध्यक्ष महोदय, कुणी का पलीकडचे लोक असो, कुठलाही आमदार असो, आमदाराला प्रोटेक्शन करणं ही आपली जबाबदारी आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे याच्यामध्ये आपण लक्ष घाला. नितीन देशमुखांना कुणी मारलं, कुणी हातापाई तिथं केले अध्यक्ष महोदय, याचा त्या ठिकाणी आजच्या आज त्याच्यावर आपण लक्ष देऊन त्या व्यक्तीवर कारवाई करणं अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे. महोदय, ये पूरी घटना को मैंने अपने आंखों से देखा है और एक महिला होने के नाते जब हम अंदर आते हैं और इतने मर्द आसपास होते हैं और ऐसी कोई घटना जब अचानक से होती है और सारे मर्द एक तरफ एक डायरेक्शन में भागते हैं, तो हम महिलाओं को ऐसे टाइम पे संरक्षण कौन देता है? हमारे साथ हमारा एक लौता पीए होता है जो शीश करके आगे लोगों को हटाते जाता है, लेकिन आज जो स्पीड में लोग अंदर घुस रहे थे, इतने लोग, कम से कम मुझे लगता है पत्रकार, कम से कम 50 पत्रकार घुस गए. पूरे फर्स्ट फ्लोर पे जितने लोग थे या पूरे लॉबी में जितने लोग थे, 101 लोग थे. मैं वहाँ से मी परत आतमध्ये आले फक्त हे बोलण्यासाठी की बाबा हे असं चालणार तर आम्ही लॉबीमध्ये चालू शकत नाही. आम्ही कुठे बसले तर 2-3 कोण आहे ते आम्हाला पण माहीत नसते. ताई तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे, काय पत्र द्यायचं आहे, पण कोणीही कोणतेही आपल्याला डिसिप्लिन नाही भेटतंय आतमध्ये. नोंद घेतलेली आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजय उपाध्याय यांनी महत्त्वाचा मुद्दा आपल्या समोर या ठिकाणी जे काही त्यांनी पाहिलं त्या आधारावर या ठिकाणी मांडला. माननीय मंत्री महोदय, गृहराज्यमंत्री महोदय यांनी त्याची गंभीर नोंद घेतली. बोलतोय ना, सन्माननीय सदस्य रोहित पवार यांनी त्यांच्याकडे असलेली माहिती ही त्या ठिकाणी सभागृहासमोर ठेवली. आमच्या सनाताई ज्या आहेत त्यांनी महिला आमदार त्यांना झालेली आत येण्यातली अडचणीसुद्धा मांडली. मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की सरकारने याची गांभीर्याने नोंद घेतली आहे. पण आज सगळ्या घटना ज्या आहेत ह्या या विधान भवनाच्या आत प्रांगणात झालेल्या आहेत आणि स्वाभाविकता सरकार जे आपली जबाबदारी करणारच, सरकारला आपलं काम करावंच लागेल. आपल्या पद्धतीने आम्ही चौकशी सुद्धा करूच. याचा प्रिपरेटर कोण होता, याचा इन्स्टिगेटर कोण होता, याची ॲक्शन करणारा कोण होता, यात अग्रेसर कोण होता, या सगळ्या गोष्टी चौकशीत समोर आणू. हे खरंच आहे की या सदनातला सदस्य कुठल्याही बाजूचा असो, सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्षाचा असो, त्या कोणालाही मारहाण झाली असेल, कारण त्याने आपल्या कोणाचं नाव घेतलं, गोपीचंदजींचं, सन्माननीय गोपीचंदजींचं नाव घेतलं आणि सन्माननीय रोहित पवार यांनी देशमुख साहेबांचं नाव घेतलं. कोणालाही या ठिकाणी धक्काबुक्की, मारहाण, हातापाई काही झालं असेल हे गंभीरच आहे. पण अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की पहिली गोष्ट तर या सदनामध्ये आणि प्रांगणामध्ये येणाऱ्यांची संख्या किती झाली आहे. आपण या विषयावर काही निर्देश दिले पाहिजेत. माझी विधानसभा अध्यक्षांना पण विनंती आहे. आणि मग कुठलाही सदस्य असो, मंत्री असो, आमदार असो, तो पॅसेजमध्ये गेला तर फोटो काढणार आणि त्याला घेरणारे इतकी लोक असतात. माझी विनंती आहे की हे जे आज पास इश्यू केले याची पहिली चौकशी करा. नंबर 2, त्यात बैठका सोडून, संयुक्त बैठका सोडून, ज्यांचा विषय आहे ते सोडून, ज्यांना बोलवलं गेलंय ते सोडून, अन्य कोण जे आले त्यांच्यासाठी पास इश्यू करायला ज्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला असेल त्यांच्याकडनं माहिती घ्या की नेमकं कशासाठी कोणाला काय बोलवलंय. नंबर 3, कुठेतरी वेळ आली आपल्याला हे मोबाईल आत आणायला सन्माननीय सदस्य आणि अधिकारी सोडून आता बंदी घालावी की काय. बंदीचे समर्थक आम्ही नाही होत, पण जो येतो त्या मोबाईलमुळे फोटो काढायला येतो आणि त्या मोबाईलमधला फोटो काढण्याच्या भानगडीत सुद्धा इतक्या गोष्टी होत आहेत. नंबर 4, ताई म्हणाल्या त्या एखाद्या महिला सदस्याला सुद्धा भीतीचं वातावरण वाटलं असेल. ती घुसलेली मंडळी कोण होती, घुसलेली होती आणि म्हणून मग या ठिकाणी झालेला जो प्रसंग आहे, माननीय अध्यक्षजी आले,
मान्य अध्यक्ष, आपल्या निर्देशाची आम्हाला अपेक्षा आहे. त्या ठिकाणी असलेल्या गोपीचंद सन्मान्य सदस्यांना मारहाण झाली असं मान्य उपाध्यायजी म्हणाले, मान्य रोहित पवारजी, देशमुखजी. बरं, जी माहिती असेल तुम्ही करेक्ट करा. नाही, पण याच्यावर माझी विनंती आहे, माझं ऐकून घ्या अध्यक्ष महोदय. या सदना प्रांगणामध्ये येणारी लोक किती आहेत, त्यांना काय आवश्यकता असते, इतके पास इश्यू करण्यामध्ये कोणाची मागणी असते, बैठका कार्यक्रम सोडूनचे येणाऱ्या लोकांना आपण थांबवू शकतो का, हे मोबाईल आपल्याला किती आवश्यक आहेत. आणि मग यातना सदनात होणाऱ्या चर्चांवर बाहेर हातापाईपर्यंत प्रकरण जाणार असेल, आपण यांची गंभीर नोंद घेऊन याच्यावर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे निर्देश द्या. ठीक आहे, ही माझी विनंती आहे. ठीक आहे. नाही बस, हे पुढे नाही. थांबा जरा. सांगतो अध्यक्ष महोदय, माझ्याकडनं चुकीची माहिती देण्यात आली. पायऱ्यांवर गोंधळ झाला. तिथे एक पास घेऊन आलेला जो नितीन देशमुख नावाचा व्यक्ती होता, माझ्याकडे माहिती जी आली की नितीन देशमुखांना मारहाण झाली. मी क्लिअर करतो, नितीन देशमुख हे आमदार नव्हते, कार्यकर्ता आहे ज्याच्याकडे पास होता. तिथं बाचाबाची झाली. पण शेलार साहेबांनी जो मुद्दा मांडला तो खरा मांडला, चांगला मांडला, ताईंनी सुद्धा मांडला. त्यामुळे त्याच्यावर म्हणजे या सगळ्या वातावरणावर, एवढ्या गर्दीवर, एवढी लोक इथे असतात, त्याच्यावर तुम्ही एक आदेश काढून अशी मारामारी इथं तरी होऊ नये, कारण त्याची चर्चा आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चुकीच्या पद्धतीने सुरू झालेली आहे. संदर्भातला संपूर्ण रिपोर्ट मी मागितलेला आहे. काय नेमकं घडलंय त्याची संपूर्ण माहिती माझ्याकडे आल्यानंतर उचित कारवाई मी करेन. चला पुढे. कोण आहे? अध्यक्ष महोदय, त्यांच्यानंतर कोण आहे? खरं तर ही चौकशी करत असताना सुरुवातीला मंगळसूत्र चोर असं कोण ओरडत गेलं याची खरं चौकशी करण्याची आवश्यकता आहे. आणि या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना मी एवढंच सांगेन की विरोधी पक्षांच्या या सगळ्या प्रस्तावामध्ये सगळ्या त्या ठिकाणी चुकीच्या आणि राज्यातल्या निगेटिव्ह अशा स्वरूपाच्या गोष्टींचा उल्लेख त्यांनी केलाय. पण खरं तर हे राज्य विकासाच्या दिशेने अत्यंत गतिमान पद्धतीने विकासाकडे चाललंय. मग परकीय गुंतवणूक असेल, डावोसमध्ये त्या ठिकाणी 13.5 लाख कोटीचे केलेले करार असतील, इथपासून राज्यातला नक्षलवाद संपवण्याचं काम असेल, गडचिरोली जिल्ह्याला एक स्टील उत्पादक जिल्हा म्हणून नवीन ओळख त्या ठिकाणी देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि कित्येक वर्षानंतर गडचिरोली आणि छत्तीसगडच्या सीमेवरच्या गावात स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी गेले, कारण तिथे वर्षानुवर्ष नक्षलवाद्यांचं राज्य होतं. पण स्वतः मुख्यमंत्री गेले तिथल्या. एक सांगतो फक्त, आपल्याला ह्या प्रस्तावावर चर्चा आज संपवायची आहे. उद्या आपण प्रश्नोत्तरानंतर लगेच उत्तर घेणार आहोत. त्यामुळे वेळेचं बंधन राखूनच सगळ्यांना बोलायला लागेल. पहिल्या रांगेत बसणारे लोक सदस्य असतील किंवा शेवटच्या, मी समान वेळ देणार आहे प्रत्येकाला. आपण लवकर जरा कन्क्लूड करा. ठीक आहे, आत्तापासून मी सांगतोय, आत्तापासून प्रत्येक सदस्याला समान वेळ दिला जाईल. सभागृहाची वेळ आजचं कामकाज संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल अँड एंटरटेनमेंट समिट या मुंबईमध्ये झालं आणि ज्याच्यामुळे राज्याच्या देशाच्या अर्थव्यवस्थेला गती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या कंटेंट क्रिएशनमुळे, ऑनलाईन कंटेंट क्रिएशनमुळे आणि त्यातून होणाऱ्या विविध डेव्हलपमेंटमुळे होणार आहे. त्याचबरोबर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मुंबई आणि MMR रिजन
याच्या विकासाकरता नीती आयोगाबरोबर एक डेव्हलपमेंटचं मॉडेल त्या ठिकाणी तयार केलंय आणि मुंबई MMR रिजन आणि महाराष्ट्र हा $1 ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने कसा जाईल या दिशेने राज्य सरकार अनेकविध उपक्रमातून त्या ठिकाणी पावलं उचलतंय. अध्यक्ष महोदय, कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी अत्यंत यशस्वी पद्धतीने हाताळण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की विरोधकांनी आरोप केले पण त्याला हवेतला गोळीबार, कारण कुठल्याही विषयावर ते नाव घेत नव्हते. स्टार्टअप कॉन्क्लेव्ह असेल अशा अनेक माध्यमातून या राज्याचा विकास चालू आहे. शेवटी मी एवढंच सांगेन अध्यक्ष महोदय, महाभारतामध्ये एक गोष्ट आहे की जेव्हा पांडव आणि कौरव हे दोन्ही लोक जेव्हा द्रोणाचार्यांकडे त्या ठिकाणी शिक्षण घेत होते तेव्हा एक दिवस त्यांनी युधिष्ठिराला सांगितलं की आज तू हस्तिनापुरात जा आणि हस्तिनापुरातला सर्वात वाईट मनुष्य कोण आहे ते मला येऊन सांग. युधिष्ठिर त्या ठिकाणी दिवसभर जाऊन आले आणि आल्यावर त्यांनी द्रोणाचार्यांना सांगितलं की मी दिवसभर हस्तिनापुरात हिंडलो पण मला अख्ख्या हस्तिनापुरामध्ये एकही वाईट मनुष्य सापडला नाही. दुसऱ्या दिवशी द्रोणाचार्यांनी दुर्योधनाला सांगितलं की तू आता हस्तिनापुरात जा आणि आज हस्तिनापूर मधला सर्वात चांगल्यातला चांगला मनुष्य कोण आहे ते मला येऊन सांग. दुर्योधन दिवसभर हिंडला, संध्याकाळी आश्रमात आला आणि त्याने द्रोणाचार्यांना सांगितलं मी दिवसभर हिंडलो पण अख्ख्या हस्तिनापुरात मला एकही चांगला मनुष्य सापडला नाही. युधिष्ठिराला एकही वाईट मनुष्य सापडला नाही आणि दुर्योधनाला एकही चांगला मनुष्य सापडला नाही, कारण दुर्योधनाची दृष्टीच ही इतकी विकृत होती, ही इतकी द्वेषाने भरलेली होती आणि त्यामुळे वारी असेल, एक उत्तम वारीचा उपक्रम राज्य शासनाने पार पडला. FDI मोठ्या प्रमाणावर येत आहे, नक्षलवाद संपण्याचे चरण सीमेवर आहे आणि त्यामुळे आधुनिक कलियुगातले तुम्ही दुर्योधन आहात. तुम्हाला फक्त वाईटच दिसतंय पण महाराष्ट्र मात्र प्रगतीच्या दिशेने चाललाय. एवढंच या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्ताने मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ट्विट केलंय आणि याची कल्पना मी जाहीरपणाने आपल्याला देतोय की माझ्या व्हॉट्सअपवरती आणि माझ्या SMS वरती मला अत्यंत गलिच्छ शब्दात शिव्या देण्यात आलेल्या आहेत, मला मारण्याची धमकी देण्यात आली होती आणि आज सभागृहाच्या बाहेर काही गुंड ठेवण्यात आले होते. ते गुंड माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते पण मी चुकून त्यांच्या नजरेआड बाहेर निघून गेलो आणि त्यांनी माझ्या कार्यकर्त्यावर हल्ला केला. अध्यक्ष महोदय, काय चालू आहे? काय चालू आहे? तुम्ही व्हिडिओ तपासा, ठीक आहे, तुम्हाला लगेच कळेल हल्ले कसे. या संदर्भातला संपूर्ण अहवाल मी मागवलेला आहे. अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी उचित कारवाई करीन. मला जीवे मारण्याची धमकी आहे, मी तुमच्या नावाने ट्विट केलंय. संपूर्ण अहवाल मागितलेला आहे. माझ्या जीवे मारण्याच्या धमकीचं काय? या सभागृहातील आणि विधिमंडळातील सदस्यांच्या सुरक्षतेची ह्या परिसरातली जबाबदारी माझी आहे आणि त्या संदर्भात उचित कारवाई मी करेन. करून घेऊ. मला अरेस्ट करा म्हणून या संदर्भात उचित कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, गांभीर्याने घ्या, उद्या जीव जायचा. गांभीर्याने तुमच्या काही जीव जायचा आमचा. काही काळजी करू नका. आवाज साहेब, या संदर्भात कोणालाही स्पेअर केलं जाणार नाही. चला पुढे. श्री सुनील प्रभू, श्री विजय वडेट्टीवार, श्री रोहित पवार. अध्यक्ष महोदय, आज शेवटच्या आठवड्याच्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी उभा आहे. सगळ्यांनी वेळेचं बंधन पाळायला पाहिजे म्हणून डेव्हलप करण्यात वेळ घालवू नका. अध्यक्ष महोदय, काल एक दुर्दैवी घटना घडली. ज्ञानेश्वरी मुंडे नावाची आपली बहीण आपल्याला हक्क मिळावा, आपल्या पतीची जी हत्या अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाली आहे
त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई व्हावी आणि न्याय मिळावा यासाठी अनेक वर्षांपासून अध्यक्ष महोदय ती प्रयत्न करत आहे. 635 दिवस झाले अध्यक्ष महोदय. कुणी मारलं, काय झालं याच्याबद्दलची माहिती त्या पत्नीला अध्यक्ष महोदय नाही. अध्यक्ष महोदय अनेक वेळा पोलीस स्टेशनला जाऊन मोठ्या नेत्यांना भेटून सुद्धा तिथं कुठलीही कारवाई अध्यक्ष महोदय तिथं होत नव्हती. नाईलाजाने अध्यक्ष महोदय त्या महिलेली, आपल्या बहिणीली आत्मदहन करण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय त्या महिलेवर काय काय त्या भावनिक परिस्थिती अध्यक्ष महोदय असेल. अध्यक्ष महोदय ती फक्त त्याच बहिणीची असेल का? सोमनाथ सूर्यवंशी गतीने चालत नाही. जे वकील महोदय अतिशय फेमस आहेत, मोठे आहेत, त्या वकील महोदयांचा आम्हाला आदर आहे, पण आता ते राज्यसभेचे खासदार झालेले आहेत. एका प्रमुख पक्षाच्या मदतीने ते खासदार झालेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये खरं तर ही जबाबदारी आता दुसऱ्या कुठल्या तरी प्रमुख वकिलाला देण्याची जरूरत आहे. त्यांना वेळ मिळणार नाही. खासदार झाल्यामुळे अनेक प्रश्न त्या ठिकाणी त्यांना मांडावे लागतील. आणि मग अशा पद्धतीने तिथं या दोन्ही प्रकरणामध्ये तसंच सूर्यवंशी प्रकरणामध्ये सुद्धा जे पोलिसांकडनं अध्यक्ष महोदय दुर्लक्ष करण्यात आलं त्या बाबतीत सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय आज तुमचं नाव पुकारलेलं आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेची काय परिस्थिती आहे आपण आकडेवारी बघितली तर राज्यात जानेवारी ते मे 2025 पर्यंत एकूण सर्व प्रकारच्या गुन्ह्यांची नोंद झालेली जर आकडेवारी बघितली 1,60,980 गुन्हे अध्यक्ष महोदय आहेत. दरोड्याचे 30,000 आहेत, म्हणजे दर दिवसाला 200. बलात्काराचे अध्यक्ष महोदय 3500 आहेत, म्हणजे दर दिवसाला 23. खुनाचा प्रयत्न 1594, दिवसाला 10. चोरी 1584, दिवसाला 10. खून 7. अध्यक्ष महोदय अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची असेल तर अध्यक्ष महोदय काय होणार? सामान्य लोक खरंच आज स्वतःला त्या ठिकाणी सुखरूप समजतात का? अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर अल्पवयीन संबंधित गुन्हे रोज 28 घडत आहेत आणि दरवर्षी अध्यक्ष महोदय हा आकडा वाढत चाललेला आहे. 2021 ला जास्त होता, 3000च्या आसपास होता. 22 ला तो 1500 वाढला, 23 ला अजून तो वाढला आणि गेल्या काही महिन्यांमध्ये अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं आणि वर्षाचा 12 महिन्याचा आकडा काढला तर तो 6000 पेक्षा अध्यक्ष महोदय जास्त जाऊ शकतो. आज आई वडील म्हणतात की मुलीला बाहेर जायचं का नाही जायचं, ट्युशनला शाळेला पाठवायचं का नाही पाठवायचं अध्यक्ष महोदय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आमच्या सरकारला या ठिकाणी मागणं आहे की शक्ती कायदा जो या हाऊसली मान्य केला होता, अपर हाऊसली सुद्धा मान्य केला होता, केंद्र सरकारकडे गेला होता, फालतू कुठलं तरी कारण काढून केंद्र सरकारने अध्यक्ष महोदय तो परत पाठवला. आणि जेव्हा एखाद दुसरी घटना घडली होती मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही कायदा तो आणू आणि तो लागू करू, पण अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय झाला नाही. त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्ष महोदय आपण अनेक कायदे आणले, जनसुरक्षा कायदा आला त्याच्यावर चर्चा झाली, पण जनसुरक्षा कायदा कुणीही न मागता तो आला असेल तर शक्ती कायदा महाराष्ट्रातली प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी तिथं मागत आहे, तर त्यासाठी तो कायदा अध्यक्ष महोदय कधी येणार यासाठी सरकारच्या माध्यमातून प्रयत्न होणं अतिशय महत्वाचे अध्यक्ष महोदय. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय आपण जर बघितले जमिनीचं प्रकरण मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय वाढत चाललेले आहेत. पुण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर पुणे बालवडकर प्रकरण आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय 2 मिनिटं. 30 जणांना बोलायचं आहे, 5-5 मिनिटं दिलीत तरी किती वेळ लागणार आहे? बालेवाडीतील शेतकरी सत्यवान बालवडकर यांच्या 1 एकर जमिनीवर 1997 DP अनुसार 24 मीटरचा रस्ता जाणार होता. त्यातील 12 मीटर रस्ता त्यांच्या जमिनीतून, उर्वरित 12 मीटर शेजारच्या बिल्डरच्या अध्यक्ष महोदय जमिनीतून जाणार होता. बालवडकर यांनी 2018 मध्ये प्रामाणिकपणे 8 गुंठे जमीन पुणे महापालिकेला देऊन टाकली, TDR आणि FSI साठी हस्तांतर करून टाकले. अध्यक्ष महोदय त्याच दरम्यान शेजारच्या बिल्डरने, ज्याच्याकडे खूप मोठा पैसा आहे, तर त्यांनी काय केलं असेल तर मनपाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून चुकीची मोजणी करून घेतली आणि मोजणी 24 पैकी 22 मीटर रस्ता
बालवडकरांच्या जमिनीतून घातला. तिथं काय आहे तर तिथं शाळा आहे अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीने अधिकारी आणि बिल्डर एकत्रित येऊन सामान्य व्यक्तीला जो प्रामाणिक आहे त्याची जमीन जर अध्यक्ष महोदय तिथं घेत असेल, अन्याय होत असेल तर सरकारने याच्यामध्ये लक्ष घालण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय अजून एक विषय आपण जर बघितला जमिनीचाच आहे, पुण्याचाच आहे, तर मेबोज हॉटेल कंपाऊंड बंड गार्डन भागात शेवटचा विषय संपवतो. मोबोज 2 एकर जागा आहे, किंमत आजची जर आपण बघितली तर 1000 कोटीच्या अध्यक्ष महोदय पुढे जाईल. याच्यामध्ये आपण जर बघितलं हा भूखंड ही जी प्रॉपर्टी आहे, मालमत्ता आहे, इव्हॅक्यू प्रॉपर्टी आहे. म्हणजे जे लोक जेव्हा आपली विभाजन झालं भारत पाकिस्तानचा, भारतातून पाकिस्तानात गेली आणि जे पाकिस्तानातून भारतात आले त्यांची जमीन जे येणार आहेत त्यांना तिथं अध्यक्ष महोदय तिथं दिलेली. या मालमत्तेवर सरकारची मालकी हक्क असतो अध्यक्ष महोदय. याचे जर आपण बघितलं तर कस्टोडियन कोण आहे तर तहसीलदार आहेत. पिंपरी येथील बिजलानी कुटुंबाने 2009 मध्ये शासनाने हा भूखंड दिला. हा भूखंड अध्यक्ष महोदय विकता येत नाही. तरी बिजलानी यांनी 2024 मध्ये हा भूखंड अग्रीमेंट टू सेल केले असून आपण जर बघितलं तर हा सेल डीड अध्यक्ष महोदय तिथं केले. म्हणजे कुठे अध्यक्ष कन्क्लूड करतो. अध्यक्ष महोदय यामध्ये जो डेव्हलपर आहे त्याला ही जमीन अध्यक्ष महोदय विकली. म्हणजे तहसीलदार ही जमीन विकू शकत नाही तरी सुद्धा ही जमीन अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी विकली गेली. आणि हा जो बिल्डर आहे ज्याने ती जमीन घेतली त्याची गाडी जेव्हा समृद्धी मार्गाचं उद्घाटन होतं ती जी वॅगन आहे तिथं आपल्याला दिसली. अध्यक्ष महोदय याच्यामध्ये लक्ष घालण्याची जरूरत आहे. अशा पद्धतीने हजारो कोटीची जमीन जर त्या ठिकाणी काही ठराविक सत्तेत असलेले लोक घेत असतील तर अध्यक्ष महोदय हे योग्य नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो. अनेक मुद्दे मांडायचे पण वेळेचा अभाव असल्यामुळे अध्यक्ष महोदय खरं तर हे मांडता येत नाही. वेळेची मर्यादा. अध्यक्ष महोदय, आता वेळेची मर्यादा पहिल्या वक्त्याला कधीच घातली जात नाही आणि नंतरच्या वक्त्याला आता सगळ्यांना तेवढाच वेळ, हो, 5 बरोबर ते आहे. 6 मिनिटं. बरोबर आहे. पहिल्या वक्त्याला 45 मिनिटं आणि बाकीच्यांना जरा आम्ही 2-3 मुद्देच मांडणार आहे त्याच्यामुळे मला आपण वेळ द्यावा. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवड्यावर बोलत असताना बीड जिल्ह्यातील ज्या मल्टीस्टेट पतसंस्था, नागरी बँका याच्यामध्ये मोठी गैरव्यवहार झाला आहे, अपहाराची प्रकरणं झाली आहेत, त्याच्याबद्दल या ठिकाणी मी पहिल्यांदा बोलणार आहे की ज्ञानराजा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह, साईराम मल्टीस्टेट, छत्रपती मल्टीस्टेट, जिजाऊ मल्टीस्टेट, राजस्थानी कोऑपरेटिव्ह सोसायटी, मराठवाडा अर्बन, मुक्ताई अर्बन कोऑपरेटिव्ह, हिंदवी स्वराज्य सहकारी पतसंस्था, सामाजिक परिवर्तन सहकारी पतसंस्था, धुनकेश्वर, त्याचप्रमाणे जनकल्याण आणि मातोश्री नागरी अशी अनेक पतसंस्था या मागच्या 1-2 वर्षाच्या काळामध्ये बंद पडलेल्या आहेत आणि जवळजवळ 5 लाख ठेवीदाराचे 7,000 कोटी रुपये या पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी अडकून पडलेले. त्याच्यामध्ये अतिशय गोरगरीब लोकांच्या आणि जे निवृत्त झालेले आहेत सेवेतून अशा लोकांच्या पैसा याच्यामध्ये अडकलेला आहे. या निमित्तानं मला गृहमंत्र्यांना एवढंच विनंती करायची की ह्याच्यामध्ये जे काही आरोपी आहेत अद्यापही अटक होत नाहीत. त्या ठिकाणी ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्हचे 19 आरोपी अद्याप अटक झालेले नाहीत आणि अशा अनेक आरोपींना अटक व्हायचे. याचा अर्थ काय समजायचा लोकांनी की 2-2, 3-3 वर्ष या संस्था त्यांच्यावरती केसेस नोंदलेल्या आहेत पण आरोपी अटक होत नाहीत. त्याच्यामुळे त्यांचा तपास कसा पुढं पोलीस करणार आणि ह्या ठेवी कधी मिळणार याच्या संदर्भामध्ये निश्चितपणानं जे संचालक, अधिकारी, कर्मचारी या गैरव्यवहाराला जबाबदार आहेत त्यांच्याकडून या ठेवीदाराची वसुली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना जेलमध्ये ठेवण्याची तरतूद करणारा कायदा हा निश्चितपणानं करण्याची गरज आहे. नाहीतर ठेवीदारांच्या ठेवी परत करायला 10-15 वर्ष जर लागली तर न्यायाची अपेक्षा करणं चुकीची आहे.
दुसरा माझा मुद्दा आहे जे अनेक वक्त्यांनी या ठिकाणी मांडला, परळी वैजनाथ येथील महादेव मुंडे यांच्या हत्ये प्रकरण हे 22 ऑक्टोबर 2023ला परळी इथं घडलं. आता बरोबर 20 महिने झालेले आहेत, परंतु या प्रकरणामध्ये अद्यापही एकाही आरोपीला अटक झालेलं नाही. आणि म्हणून हे अतिशय मोठं अपयश पोलीस यंत्रणेचं आहे असं मी मानतो की एकही आरोपी अटक होत नाहीत. त्यांचा नेमका खून कोणी केला हे तपासामध्ये उघड होत नाहीत. काल त्यांच्या पत्नीने SP ऑफिसमध्ये विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. दोन लहान मुलं आहेत. त्या याच प्रकरणामध्ये विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांच्या अनेक व्हिडिओ सोशल माध्यमातून आता उपलब्ध झालेले आहेत. हे गृहस्थ यांना हा खून कुणी केला याची माहिती मिळालेली आहे आणि पोलिसांना त्यांनी लेखी कळवलेलं आहे. तरी सुद्धा या आरोपींना अद्याप अटक का होत नाही हे खऱ्या अर्थानं अतिशय चिंता करण्यासारखं आहे. आणि म्हणून मला माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही संतोष देशमुख यांच्या हत्येतले सर्व आरोपी आज अटक केले, त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांच्यावर कारवाई चालू आहे, तसंच महादेव मुंडेच्या जी हत्या झाली त्याच्यामधले सुद्धा आरोपी पकडून त्यांना जेलमध्ये घालण्याचं काम आणि त्यांच्याविरुद्ध कडक ॲक्शन घ्यायचं कारण हे आपल्याला करावं लागणार आहे. आणि या निमित्तानं जे काही बाळा बांगर यांनी जे व्हिडिओ प्रसिद्ध केलेले आहेत त्याची नोंद कुठेतरी गृह खात्याने घेतली पाहिजे, SP नी घेतली पाहिजे, तपास अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. कारण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती ही विजयसिंह उर्फ बाळा बांगर या प्रकरणात देत आहेत. तर निश्चितपणानं सरकारने त्याची नोंद घ्यावी. आता संतोष अण्णा देशमुख सरपंच मस्साजोग यांचं 8 महिन्यापूर्वी जे काही क्रूर हत्या झाली त्या हत्येच्या संदर्भात अद्यापही ज्या लोकांनी या आरोपींना लपायला मदत केली, त्यांना पैशाचा पुरवठा केला, त्यांना गुन्हा नोंद होऊ नये म्हणून त्यांना लपवलं. अनेक नावं या विधानसभेच्या चर्चेमध्ये आम्ही दिलेले आहेत. डॉक्टर वायबसे नावाचा नांदेडचा एक डॉक्टर याच्यामध्ये आहे. अशा अनेक लोक आहेत, यांच्या विरुद्ध अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही, त्यांच्या विरोधात गुन्हे नोंद झालेले नाहीत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय 2 मिनिटात संपत. आणि म्हणून यांना कुठंतरी कायद्याचा धाक दाखवला गेला पाहिजे. आज हे सगळे माणसं ज्यांनी या आरोपींना मदत केली ते सर्व माणसं आज मोठ्या प्रमाणामध्ये या आरोपींना मदत करण्याचं काम बाहेर राहून करतायत. आणि म्हणून CDR तपासून त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासून हे कोण आरोपी आहेत आणि त्या आरोपीच्या विरुद्ध सुद्धा या ठिकाणी गुन्हे नोंद हे केले पाहिजे. ज्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या टोल नाक्यावरती आज आरोपीचंच म्हणजे बॅनर लावले जात आहेत. कोर्टात केस असली तर हजारोच्या संख्येनं लोक तिथं येत आहेत, शेकडो गाड्या येत आहेत. हे कशाचं द्योतक आहे? अशाने कसा न्याय मिळणार आहे? आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सन्माननीय राज्यमंत्र्यांनी या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची परत दखल घेऊन जे लोक आरोपींना या केसमध्ये मदत करत होते त्यांना आरोपी करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी एवढीच विनंती मी करतो आणि थांबतो. धन्यवाद. सुनील प्रभूजी. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर क्षेत्रातील ऑटो रिक्षा, टॅक्सी, ओला व उबेर यासारखी व तत्सम प्रवासी वाहने या संदर्भातील भाडे नाकारणे, प्रवाशांशी उद्धटपणे वागणे, मर्यादेपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करणे, ब्रॅज प्रदर्शित न करता वाहन चालवणे, अतिरिक्त भाडे आकारणे अशा प्रकारच्या प्रवाशांच्या तक्रारीचे निरसन करता यावे
व बेशिस्त चालकांविरुद्ध कारवाई करता यावी याकरता संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रासाठी आजपासून टोल फ्री क्रमांक 1800-220-110 परिवहन विभागातर्फे सुरू करण्यात आलेला आहे. यावर नियंत्रण कक्ष प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई पश्चिम अंधेरी येथे 24 तास सुरू करण्यात आले आहे. परिवहन विभागामार्फत प्रथमच अशा प्रकारची प्रवासी सेवा नागरिकांसाठी सुरू करण्यात आली आहे. प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित कार्यालयास ईमेलद्वारे अवगत करण्यात येते. दोषी आढळलेल्या वाहन मालकांना चालकांना नोटीस पाठवण्यात येऊन विभागीय कारवाई करण्यात येते. तक्रारीविषयी सुनावणी घेऊन दोषी वाहनांची नोंद ब्लॅकलिस्टमध्ये घेण्यात येते. ब्लॅकलिस्टमध्ये नमूद वाहनांवर दंडात्मक कारवाई होईपर्यंत वाहनांच्या परवान्यासंबंधीचे पुढील कोणतेही कामकाज करण्यात येत नाही. मुंबई महानगर क्षेत्रातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की आपणास ऑटो रिक्षा, टॅक्सी, ओला व उबेर यासारखी तत्सम प्रवासी वाहने या संदर्भातील मदत हवी असल्यास आपण टोल फ्री क्रमांक 1800-220-110 या क्रमांकावर आपली तक्रार नोंदवावी. मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रातील नागरिकांनी या टोल फ्री सेवेचा लाभ घेऊन परिवहन विभागास सहकार्य करावे. आता सध्या हा टोल फ्री क्रमांक MMR क्षेत्रासाठी आहे. भविष्यामध्ये तो टोल फ्री क्रमांक आम्ही महाराष्ट्रासाठी लागू करू. ठीक सर. सुनील प्रभूजी 5 मिनिटं. नाही 5 मिनिटं मी दोन तीन मुद्दे मांडतो, मला थांबू नका प्लीज. 5 पेक्षा कमी. मग अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्या प्रस्तावावरती या सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे आणि सन्माननीय सदस्य माझ्यापूर्वी बोलले की या राज्यामध्ये गुन्हेगारी चित्र जर बघितलं मागील 5 महिन्यातलं तर 1,60,000हून अधिक गुन्हे या ठिकाणी अल्प कालावधीत नोंदवले गेले. अध्यक्ष महोदय, ही माझी टीका नाही आहे, परंतु जे आकडे मला गृह खात्याकडनं प्राप्त झाले त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करतोय. आज नागपूरमध्ये माननीय मुख्यमंत्री राहतात, गृहमंत्री राहतात, तर देखील या नागपूर शहरामध्ये असुरक्षितता आहे. याचं कारण नागपूरमध्ये जानेवारी ते मे 10,423 गुन्हे या नागपूरमध्ये झाले. शहरामध्ये 6,414 आणि ग्रामीण भागामध्ये 4,009. अध्यक्ष महोदय, मी का सांगतोय, SSLL अंतर्गत 6,206 गुन्हे झाले, हत्या झाल्या 67, म्हणजे दर 3 दिवसाला एक माणूस ठार झाला हे आहे. आणि घरफोडीचे गुन्हे 413 आहेत. आणि मला हे सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की नागपूर आज हिंसाचाराचं केंद्रबिंदू बनलं आहे. याची नेमकी कारणं काय आहेत हे देखील या अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये या सरकारकडनं या सभागृहामध्ये सांगणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण गृह खात्यावरती कायदा सुव्यवस्थेवरती अंतिम आठवड्यामध्ये चर्चा करतोय. आपल्याला आठवत असेल की 28/7/2022 मेट्रो शेडच्या संबंधी आरे कॉलनीमध्ये त्यावेळेला आंदोलन झालं आणि ती झाडं तोडू नये म्हणून शाळकरी विद्यार्थ्यांनी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. आणि यावेळेला पोलिसांकडून सुमारे 29हून अधिक अशा शाळकरी कॉलेजच्या विद्यार्थ्यांवरती गुन्हे झाले. ते गुन्हे आपण मागे घेऊ असं सांगितल्यावर देखील अद्यापपर्यंत हे गुन्हे मागे घेतले गेले नाही. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्यावरती बोलत असताना माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यावेळेला आपण सांगितलं होतं की शाळकरी विद्यार्थी आहेत, हे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, भविष्यात त्यांना या सगळ्या गोष्टीची अडचण होऊ नये म्हणून आपण शासकीय नियमानुसार ते गुन्हे मागे घेण्यासंबंधी आश्वासन दिल्याप्रमाणे ते गुन्हे मागे घेतले पाहिजे. अद्याप ही फाईल गृह खात्याकडे पडली आहे. माझी विनंती आहे की फाईल मागून घ्या आणि मानवतेच्या दृष्टीने या सगळ्या विद्यार्थ्यांवरचे गुन्हे आपण मागे घ्या अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, याच सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर आज मुंबई शहरामध्ये ड्रग्सचं मोठ्या प्रमाणामध्ये जे चॅनल आहे ते उद्ध्वस्त करण्याची गरज आहे. सायबर गुन्हे वाढलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये असतील, शहरामध्ये असतील, आणि म्हणून सरकार याच्या बाबतीत काय करणार आहे हे देखील या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, आपण महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीचा विचार करतोय, पण अध्यक्ष महोदय, ज्या सन्माननीय खुर्चीवर आपण अध्यक्ष महाराज म्हणून बसलात, या विधिमंडळातल्या सगळ्या आमदारांचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. या विधिमंडळाच्या आवारामध्ये 15 मिनिटापूर्वी 2 गटातली लोक एकत्र आली आणि गेटवर ज्या पद्धतीने मारामारी झाली हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि मला फक्त एवढंच आहे की ही लोक आतमध्ये आली कशी, हे आतमध्ये आली त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. शेवटी या विधान भवनाच्या आवारामध्ये आम्ही बोलतो आमदार, आम्हाला सुरक्षा आवश्यक आहे.
आमदार त्या बाजूचा असेल, आमदार या बाजूचा असेल, मुक्तपणे आम्ही बोलतो, लोकांच्या हिताचं बोलतो. आणि अशा पद्धतीने यांच्याबरोबर असणारे सहकारी जर मारामारी करत असतील तर उद्या आमदारावरती हात उचलायला देखील या विधिमंडळामध्ये कोण कमी करणार नाही. म्हणून आमच्या अधिकाराचं आणि आमच्या हक्काचं रक्षण, आमचं संरक्षण आपण करा आणि म्हणून याच्यावरती कडक कारवाई करा. जे कोण कार्यकर्ते असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि या सभागृहामध्ये सन्माननीय गृहमंत्री महोदय, आपण अधिवेशन संपण्या अगोदर या ठिकाणी निवेदन करा अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळं सांगत असताना गोरेगावमध्ये स्मशानभूमी, जिथे माझे सहकारी आमदार बाळानर आणि मी असं लागून ती संपूर्ण परिसर आहे, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय स्मशानभूमी, या स्मशानभूमीची जागा आरेच्या आणि महसूल खात्याच्या वतीने या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम स्मशानभूमीला दिली. नियमानुसार आणि कोर्टाच्या आदेशानुसार ख्रिश्चन सिमेंट्रीला देखील ही जमीन दिली पाहिजे. आणि ख्रिश्चन सिमेंट्रीला ही जमीन देण्यासाठी CTS नंबर 589 या जमिनीवरती या ठिकाणी ही जमीन महापालिकेकडे वर्ग करावी म्हणून ही फाईल जी आहे ती आज म्युन्सिपल आर्किटेक्चरच्या ऑफिसमध्ये पडलेली आहे. अध्यक्ष महोदय, युजर म्हणून मुंबई महानगरपालिकेकडे आपण ही जमीन दिली तर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये ज्या निधीची तरतूद आहे, ख्रिश्चन जवळजवळ 5 लाख लोकवस्ती आहे, या लोकांना ही दफनभूमी उपयोगी होणार आहे. शेवटी मानवतेच्या दृष्टीने हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, शीख असेल, ईसाई असेल, तो माणूस आहे आणि माणसाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर देहाची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी या सरकारची आणि महापालिकेची आहे. आणि म्हणून या भूखंडावरती तात्काळ त्या ठिकाणी त्यांना कारवाई करण्यासाठी आपण या ठिकाणी द्या अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये भ्रष्टाचाराचे अनेक मुद्दे आहेत. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला कोल्ड चेन उपकरणाच्या IS लाईन्स रेफ्रिजरेटर या कंपनीचा 24-25 जी निविदा मागवली त्याच्यामध्ये सुमारे 62 कोटीहून अधिक रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. या संबंधीची अनेक उदाहरणं या सभागृहामध्ये यापूर्वी मी दिली. परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की या ठिकाणी खुल्या बाजारात कोल्ड चेक उपकरण जे आहे ते 4 ते 5 पट जादा किमतीने आरोग्य विभागाने खरेदी केलं. अध्यक्ष महोदय, सरळ भ्रष्टाचार आहे. आणि पंतप्रधान खात्याकडून अध्यक्ष महोदय, गंभीर आहे, पंतप्रधानांच्या कार्यालयाकडनं या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे आदेश आल्यावर देखील राज्य सरकारने अशा पद्धतीचा भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाला या ठिकाणी कुठची पर्यंतची कारवाई केली नाही. अध्यक्ष महोदय, अजून एक मुद्दा मांडतो आणि मी बसतो, कारण मी मागच्या 10-12 दिवस नव्हते, त्यामुळे बरेचसे मुद्दे माझ्याकडे आहेत. लवकर बोला. मी बोलतो. मला आपण बोलल्यामुळे मला काय होतं की माझी लिंक थोडीशी कमी होते. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की या सदनातील आमदारावरती देखील भ्रष्टाचाराचे आरोप झाले. आपल्याला माहिती असेल की सरकारी कंत्राटदार जळगाव याची आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याने या सदनातील एका आमदाराने आपल्याकडे टक्केवारी मागितली म्हणून मी आत्महत्या करतोय असं नाव घेतलं. दुर्दैवी आहे. हे काय परिस्थिती आहे, काय प्रकरण आहे हे देखील या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास कामाचा निधी खर्च होत नाही आणि त्यामुळे आदिवासी भागातील तिकडे असणाऱ्या मुलांना, आदिवासींना त्या योजना मिळत नाही. हे महाराष्ट्र दुर्दैव आहे. याबद्दल काय परिस्थिती आहे हे आपल्याला सांगणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणीसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास विभागाचे पैसे हे वळते गेलेले आहेत. त्यामुळे सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागामध्ये येणाऱ्या काळामध्ये या योजना आपण राबवू शकत नाही. हे दुर्दैव आहे. आणि त्याचबरोबर महायुतीच्या सामाजिक न्याय विभागाच्या 6,500 कोटी रुपयाच्या ज्या निधी आहे त्याला जे डायव्हर्जन दिलंय त्यांना त्या ठिकाणी आपण कसं भरून देणार ही देखील खरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी शेवटचा मुद्दा मांडतो. शेवटचा मुद्दा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी केंद्र सरकारने कंत्राटदाराची जलजीवन मिशनच्या महाराष्ट्रातील कामाचे 12,000 कोटी रुपये थकवलेत. याच्याबद्दल या ठिकाणी सभागृहामध्ये अनेक वेळा चर्चा झाली. परंतु जलजीवन मिशनच्या कामासाठी केंद्र व राज्य सरकारकडून 50% निधी उपलब्ध करून देतोय. केंद्र सरकारचा निधी थकवल्यामुळे संपूर्ण योजना राज्यभरामध्ये ठप्प झाल्या आहेत. याची कारणं काय आहेत हे देखील या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीच्या ज्याचा उहापोह या ठिकाणी झाला त्यानुसार मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील विना अनुदानित 92 शाळांमध्ये अनुदान अतिरिक्त आयुक्त अमित सैनी यांनी थांबवून ठेवले आहेत. त्या तात्काळ त्या ठिकाणी सुरू करणं हे देखील गरजेचं आहे. महोदय, आम्ही विरोधकांनी प्रस्ताव दिला, तुम्ही सभागृहाचे रक्षण करताय. ओ राज्यमंत्री, आमचे विषय किती आहे, कोण आहे
हे बघा, त्या खात्याशी संबंधित ऐका ना, आमची विनंती ऐका. कसं चालणार आता? हे कसं करा? अहो, आम्ही पण इतके वर्ष झाले सभागृहात काम करतोय. हे पहिल्यांदा होत आहे असं. त्या संबंधित कायद्याशी दोन तरी तुम्ही आम्हाला म्हणताय की आमच्या आता मी एक विषय आपल्या लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय, की आपण नाही वेळ घालवू नका दादा. हे बघा, हा बोलण्याचा अधिकार आपण तुम्हाला नाही. रवी राणा. मी अध्यक्षांशी बोलतोय. रवी राणा नाही रवीजी, एक मिनिट साहेब, वेळ कशाला आपण घालतो? मंत्री महोदय बसले आहेत सभागृहात, कॅबिनेट मंत्री बसले आहेत, असं काय करता? कॅबिनेट मंत्री बसले आहेत सभागृहात. चला मांडतो आणि मी बसतो. अध्यक्ष महोदय, काल या सभागृहामध्ये मोतीलाल 10-12 दिवस बोलले नाही आहेत ना. मोतीलाल नगर मधील पुनर्विकास संबंधी चर्चा झाली. काय साधी मागणी आहे, 2014 GR आहे, त्यानुसार जर अंमलबजावणी करायची असेल तर या लोकांना 2000 कार्पेट ते 2400 कार्पेट एवढा एरिया त्यांना पाहिजे आणि त्यासाठी त्यांची मागणी आहे. सरकारने काल त्या सगळ्या सदस्यांना बोलवलं होतं. याबाबतचा निर्णय नेमका कसा घेणार आहे? आणि दुसरं म्हणजे पत्राचाळीतील पुनर्विकासासंबंधी सतत सातत्याने त्या ठिकाणी आंदोलन होत आहेत. म्हाडामार्फत ज्या गोष्टीचं त्या ठिकाणी त्यांना आश्वासन दिलं होतं त्या गोष्टी त्यांच्या पूर्ण होत नाही आहेत. 25 कोटीची निधी व्याज न देता प्रकल्पातील 663 सभासदांना व्यतिरिक्त उरलेल्या 23 सदनिका संस्थेला देण्याबाबत जे आपण मान्य केलं होतं ते देखील केलं आणि धन्यवाद. पटलावर ठेवतो. अध्यक्ष महोदय, आज मला आपण थांबवताय, मी थांबतो. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल आभार. पण अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये महाराष्ट्र जनता काय म्हणते ते एका वाक्यात ऐका. महाराष्ट्र जनता असं म्हणते की 12 कोटी जनता हेच म्हणते की महायुती सरकारने राज्याच्या विधिमंडळामध्ये सुमारे 58,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मंजुरीसाठी ठेवल्या. महायुतीची सत्ता बहुमताची आहे, त्यामुळे या मागण्या आपण मंजूर केल्या. त्याचा विनियोग योग्य पद्धतीने होणार काय? या पुरवणी मागण्या नेमक्या असतात कोणासाठी? खरंच जनतेच्या कामासाठी याचा वापर होणार आहे का? राज्यासाठी आर्थिक परिस्थिती इतकी डबघाईला आली आहे की या पुरवणी मागण्या निधी कसा मिळणार? आणि अंगापरी बोंगा आणि कुठं चाललेला सोंगा. पुरवणी मागण्या वाढता वाढे, कर्जबारी राज्यात तडेच तडे अशी परिस्थिती या राज्याची आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये सर्वसामान्य महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, शेतकऱ्यांचे आणि या सामान्य 12 कोटी जनतेचं जे दुःख आहे ते या सरकारपर्यंत मांडण्याचा प्रयत्न या विरोधी पक्षाच्या प्रस्तावातून होतोय. आणि गांभीर्याने विचार करून माननीय मुख्यमंत्र्यांनी याबाबत निर्णय घ्यावा. या ठिकाणी अंतिम आठवडा प्रस्ताव यावर मी बोलण्यासाठी उभा आहे. जय जवान जय किसान. अध्यक्ष महोदय, आज ज्याप्रमाणे सुनील प्रभू साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब जितका वेळ त्यांनी घेतला, अध्यक्ष नेहमी सगळ्यांना न्याय देतात. विदर्भावर अन्याय झाला नाही पाहिजे. 6.5 मिनिटं तुम्हाला पण मिळणार, बोला. एवढा वेळ मला द्यावा अशी विनंती आहे. विदर्भावर अन्याय करू नका, विदर्भाला न्याय द्या आणि तुम्ही सगळ्यांना न्याय देता आमचा विश्वास आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांची नुकसान, ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सततच्या पावसामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, ज्या विदर्भामध्ये अमरावती जिल्हा, संपूर्ण अमरावती जिल्ह्याचे तालुके अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी चिखलदरा आहे, धारणी आहे, अचलपूर आहे, दर्यापूर आहे, अंजनगाव आहे, तिवसा आहे, भातकुली तालुका आहे अध्यक्ष महोदय, अमरावती तालुका आहे. या प्रत्येक तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात तूर आहे, मूग आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, संत्रा आहे, मका आहे, मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय त्याचं नुकसान झालं अध्यक्ष महोदय. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय राज्यामध्ये बापना, उत्तम सीड, बिस्टर सीड, समृद्धी सीड, रवी सीड या अनेक कंपन्यांनी अध्यक्ष महोदय चुकीच्या पद्धतीचं बियाणं विकून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांची फसवणूक केली अध्यक्ष महोदय. ज्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बाहेरच्या राज्यातल्या कंपन्या येऊन जर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करत असेल, बियाणं चुकीचं या ठिकाणी विकत असेल अध्यक्ष महोदय, या पद्धतीनं अध्यक्ष खत जे आहे ते डुप्लिकेट विकत असेल अध्यक्ष महोदय, तर या शेतकऱ्यांनी निसर्ग साथ देत नाही. या ठिकाणी बियाणं फ्रॉड बियाणं विकलं जाते अध्यक्ष महोदय, फ्रॉड खते विकले जातात अध्यक्ष महोदय. या कंपन्यावर अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये हद्दपार केलं पाहिजे.
यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले आहे अध्यक्ष महोदय. आज शेतकरी अध्यक्ष महोदय पूर्ण हल्लेला आहे. आज पेरणीपासून तर कापणीपर्यंत अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कर्ज काढून त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये पेरणी करावं लागते, त्या शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय पेरणीपासून तर कापणीपर्यंत जो खर्च येतो त्याचा 1.5 पट अध्यक्ष महोदय हमीभाव दिला पाहिजे. आज अनेक लोक पाहतो आपण जेव्हा सरकारमध्ये असतात तेव्हा शेतकऱ्याच्या विषयावर बोलत नाही. ते महाविकास आघाडी सरकार असो त्याच्यामध्ये मंत्री बनतात, इकडे काही सरकार बनली तिथे मंत्री बनतात. जसं जनता त्यांना नाकारते तसे ते रस्त्यामध्ये उतरतात. तर मला अध्यक्षमध्ये हेच म्हणणं आहे, शेतकऱ्याच्या विषयी तरी त्यांनी नौटंकी केली नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. आज शेतकऱ्यासाठी आम्ही आंदोलन केले अध्यक्ष महोदय. महाविकास आघाडी सरकार असताना जेव्हा आवाज उचलला आम्ही जेलामध्ये राहिलो अध्यक्ष महोदय 10-10 दिवस, तेव्हा शेतकऱ्याला आम्ही न्याय मिळवून दिला अध्यक्ष महोदय. पण नौटंकी करणारे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या नावावर राजकीय पोळ्या शेकणारे अध्यक्ष महोदय यांना खऱ्या अर्थानं सरकारने ओळखलं पाहिजे. कारण की आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक गावामध्ये तालुक्यामध्ये शेतकऱ्याच्या न्यायासाठी नेहमी पुढाकार घेतात. आणि आम्ही तेव्हा महाविकास आघाडी सरकारमध्ये पाहिलं की मुख्यमंत्र्याला शोधलं तर मिळत नव्हते. विदर्भामध्ये 2.5 वर्ष मुख्यमंत्री आले नाही. आज गडचिरोलीपासून देवेंद्र फडणवीसांचा दौरा सुरू होते तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते जातात, लोकांना भेटतात, लोकांचे कामं करतात. आता जितेंद्र आव्हाड साहेब म्हणत होते की या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांची स्तुती केली. मला असं वाटते विरोधातला प्रत्येक व्यक्तीसुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांची तारीफ करते, कारण की तो शेतकऱ्यांसाठी लढणारा, सर्वसामान्य जनतेला न्याय देणारा मुख्यमंत्री आहे. हे सगळ्या विरोधी बाकावरचे सुद्धा अनेक आमदार देवेंद्र फडणवीसांची तारीफ करते अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे की शेतकऱ्याची जे नुकसान भरपाई आहे ते अर्जंट मिळाली पाहिजे अध्यक्ष महोदय. कर्जमाफी झाली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय विश्वास आहे मला सरकारवर की या ठिकाणी शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही सरकार करेल, हा विश्वास आहे. आणि शेतकऱ्याला सुद्धा विश्वास आहे की या सरकारमुळं अनेकांना न्याय मिळाला आहे, शेतकऱ्याला सुद्धा न्याय मिळेल. या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण पाहिलं रेती माफिया ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये उधम मचवत होते अध्यक्ष महोदय, आज रेती माफियाचं पूर्ण जाळं मला आज दिसत आहे. महसूल मंत्री बावनकुळे साहेब जे आहे त्यांनी पूर्णपणे रेती माफियाचं जाळं उधळून काढलं अध्यक्ष महोदय. आज खऱ्या अर्थानं पंतप्रधान आवास योजनेमध्ये जे गोरगरीब शेतकरी शेतमजूर जे घरं बांधतात अध्यक्ष महोदय, शहरामध्ये घरं बांधतात अध्यक्ष महोदय, या सगळ्यांना चांगल्या प्रकारे रेती मिळते अध्यक्ष महोदय. त्याचं कारणच एवढं आहे की या सगळ्या रेती माफियांना ज्या पद्धतीनं संरक्षण मागच्या सरकारमध्ये मिळत होतं अध्यक्ष महोदय, त्या सगळ्यांना नीट करण्याचं, ठीक करण्याचं काम या सरकारने केलं. म्हणून सर्वसामान्यांना अध्यक्ष महोदय आता घरकुलचा सुद्धा फायदा मिळतो अध्यक्ष महोदय. घरकुलसाठी रेती उपलब्ध होते अध्यक्ष महोदय. मेलघाट सारख्या भागामध्ये अध्यक्ष महोदय धारणी, चिखलदरा तालुका, रंगुबिल्ली, काटुंगा, खामदा, किरणखेड, कोकमार, कुंडी, ढाकणा या सगळ्या गावामध्ये अध्यक्ष महोदय जोडणारा महत्त्वाचा जो रस्ता आहे तो खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय डोंगराळ भागामध्ये मेलघाट असल्यामुळं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय चिखलदरा तालुका, धारणी तालुका या परिस्थितीमध्ये सततच्या पावसामुळे अध्यक्ष महोदय अनेक रस्ते वाहून गेले अध्यक्ष महोदय, अनेक पुलं वाहून गेले अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी वीज बंद पडली अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय या आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी त्यांचे रस्ते दुरुस्त झाले पाहिजे. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पुलं बांधले गेले पाहिजे आणि जी वीज खंडित झाली आहे ती वीज अध्यक्ष महोदय दुरुस्त झाली पाहिजे. हे मी शासनाला यांच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय विनंती करतो. या ठिकाणी अध्यक्ष महोदय बंडेरापासून तर वलगाव, आशेगाव, परतवाडा, धारणी, खंडवा हा मार्ग अध्यक्ष महोदय राष्ट्रीय महामार्ग आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय मोठी रहदारी असल्यामुळं अमरावतीपासून तर खंडव्यापर्यंत हा नॅशनल हायवे असल्यामुळं अध्यक्ष महोदय या रस्त्याचं काम अर्जंट करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. जास्तीत जास्त वाहतूक आहे मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय या राज्यातून त्या राज्यात. त्यामुळे अध्यक्ष महोदय 2 मिनिटं 5 मिनिटं संपवतो. 5 मिनिटं 2 मिनिटं 7 मिनिटं. ज्याप्रमाणे अध्यक्ष महोदय आषाढी एकादशीला अध्यक्ष महोदय पंढरपूरला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री त्या ठिकाणी पूजेला जातात अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे ज्या पद्धतीनं शासकीय पूजा ही पंढरपूरला आषाढी एकादशीला होते अध्यक्ष महोदय
त्याचप्रमाणे विदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आई रुक्मिणीचे माहेरघर आहे. कौंडण्यपूर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी अध्यक्ष महोदय कार्तिकी एकादशीला पूजा करायला यावं अध्यक्ष महोदय, हे विदर्भवासियांची मागणी आहे. आणि मला असं वाटतं अध्यक्ष महोदय ही परंपरा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुरू करतील अशी मला विनंती आहे अध्यक्ष महोदय. शेवटचं आरोग्याच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय दोन मुद्दे मांडणार अध्यक्ष महोदय. आज आपण पाहिलं की देशाचे पंतप्रधान मोदीजींनी आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक अध्यक्ष महोदय मेडिकल कॉलेज दिले. त्या मेडिकल कॉलेजचं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी त्यांनी ऑनलाईन भूमिपूजन केलं. आज 32 एकर जागा अध्यक्ष महोदय हे खऱ्या अर्थानं राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोंडेश्वर परिसरामध्ये अध्यक्ष महोदय उपलब्ध करून दिली. 32 एकर जागेमध्ये अध्यक्ष महोदय त्या कोंडेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये अध्यक्ष महोदय जवळपास 1600 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले अध्यक्ष महोदय. आणि मेडिकल कॉलेजचं काम सुद्धा सुरू होत आहे. पण अध्यक्ष महोदय आपण पाहिलं की जेव्हा आमदार म्हणून काम करतो त्या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अमरावतीमध्ये आलं पाहिजे, यासाठी महाराष्ट्रापासून तर दिल्लीपर्यंत पाठपुरावा करून आणि बंडेरा मतदारसंघामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणलं अध्यक्ष महोदय. अनेक विघ्न टाकण्याचं काम करत आहे सरकारमध्ये, काही सोबती आहे ते त्याच्यामध्ये विघ्न टाकत आहे. त्यांना माझं अध्यक्ष महोदय सांगणं आहे की या ठिकाणी अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे कोंडेश्वर परिसरामध्ये होणार. ठीक आहे, धन्यवाद. मंत्र्यांनी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी 32 एकर जागा दिलेली आहे. माझी विनंती अध्यक्ष महोदय की बंडेरा मतदारसंघामध्ये जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे तर अचलपूर मतदारसंघामध्ये मेलघाट वासियांना जवळ पडलं पाहिजे. पुन्हा एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज तिथे द्यावं म्हणजे जिल्ह्याला एक चांगलं सोयीचं जाईल, सगळ्यांच्या उपयोगी येईल. म्हणून त्याच्यावर कोणी राजकारण करू नये. धम्मक असेल धन्यवाद. गव्हर्नमेंट मेडिकल वडेट्टीवार साहेब. अध्यक्ष महोदय नाही झालं. पटलावर मांडा, आठवडा पटलावर द्या. मी मुख्यमंत्र्यांकडे पाठवतो, द्या माझ्याकडे. ठिकाणी असं नाही चालत. रवी राणाजी काय बरोबर नाही. अध्यक्ष महोदय मला बरोबर 20 सेकंड देतोय. 20 सेकंड मध्ये कन्क्लूड करा. 20 सेकंड, चला लवकर. अध्यक्ष महोदय मी मुंबईमध्ये पाहिलं अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं मराठी मुद्द्यावर वादविवाद चालू आहे अध्यक्ष महोदय. मी सुद्धा मराठी माणूस आहे, महानगरपालिकेच्या शाळेत शिकलो, मराठी मीडियम शिकलो. पण मला अध्यक्ष महोदय एक विनंती विचारायचं आहे की मुंबईमध्ये जे मोफतलाल मिल आहे, पिरामल मिल आहे, मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं मोफतलाल मिल आहे, पिरामल मिल आहे, श्रीनिवास मिल आहे, कमला मिल आहे, सेंचुरी मिल आहे, डॉन मिल आहे, जोपिनर मिल आहे, या अनेक मिल ज्या आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये मराठी गिरणी कामगार काम करते. अध्यक्ष मराठी गिरणी कामगार काम करताना अध्यक्ष महोदय या ठिकाणी महाविकास आघाडीची सरकार असताना, काँग्रेसची सरकार असताना, ज्या महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष उद्धव ठाकरेंचं एक हाती सत्ता होती अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी या कामगारांना आजपर्यंत घरं का मिळाली नाही. ह्या मराठी माणूस वन फिरत आहे अध्यक्ष महोदय. पण तरी अध्यक्ष महोदय या ठिकाणी अध्यक्ष महोदय काँग्रेसची सरकार असताना, उद्धव ठाकरेंची सरकार असताना या गिरणी कामगारांना प्रस्तावावर वडेट्टीवार साहेब बोलण्याची आपण संधी दिली. कारण अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आणि भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं या ठिकाणी मांडताना आपण सगळ्यांनी पाहिलं. मला माझ्या एका सदस्यांचा पण वेळ पाहिजे, आपल्याला ते दिलाय 2 सदस्यांचा. असे 15 मिनिट, 18 मिनिट झाले. म्हणजे आमच्याकडे नियम असा आहे, आपल्याकडे नियम असा आहे 3 सदस्यांचा वेळ जर एकाला दिला तर ते अर्धा वेळ पकडतो आपण. अध्यक्ष महोदय सध्या राज्यामध्ये गुंडगिरी सुरू आहे का, तर हे दूर जाण्याची गरज नाही, आपल्या राज्यातच पाहायला मिळतं. यात फार काय लांब जाण्याची गरज नाही. आणि तेही सध्या कोयता गँग पुण्यामध्ये आहे, पण सध्या नवीन गँग
महाराष्ट्रामध्ये सुरू झाले. चड्डी बन्यान गँग, लुंगी बन्यान गँग, टावेल बनियान गँग, गँग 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 नाही गँग, हा गंगा भट नाही गँग. हा तर या गँग अध्यक्ष महोदय सध्या धुमाकूळ घालत आहेत. अध्यक्ष महोदय हे सध्या कशा वेशात येतील आणि लोकांना दर्शन देऊन ठोकाठोकी करतील. निकृष्ट जेवण म्हणून बदललं. आता मला एक सांगा अध्यक्ष महोदय, जर निकृष्ट जेवण म्हणून त्याला बदललं तर निकृष्ट बांधकाम झालं तर मंत्र्याला काय? निकृष्ट जर दवाखान्यामध्ये दर्जाची आरोग्य सेवा आहे मग आरोग्य मंत्र्यांना काय? जर एसटी मध्ये पाणी गळते आणि तंबाखू खाऊन जर थुंकलाय म्हणून परिवहन मंत्र्याला सुद्धा हा नियम लागू होईल का? अध्यक्ष महोदय, खर तर या राज्यामध्ये यावर कुणाचा कंट्रोल राहिला की नाही, या गुंडगिरीवर कुणाचा, हे ठोशाचं राज्य झालं का, अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये निर्माण झाली. अध्यक्ष महोदय, खर तर हे राज्य एका सुसंस्कृत, सुजलाम सुफलाम या राज्याची ख्याती देशामध्ये एक क्रमांकाची होती. अध्यक्ष महोदय, आता हे राज्य ड्रग्सचं राज्य, हे राज्य शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं राज्य झालंय. हे राज्य आता 20% कमिशनचं राज्य झालंय. अध्यक्ष महोदय, प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, हे राज्य महाराष्ट्राचं नाही, महाराष्ट्रासाठी हे सरकार काम करत नाही, तर हे सरकार गुजरातचं काम करतंय का, अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे. आणि म्हणून जय महाराष्ट्राबरोबर जय गुजरात जोरात सुरू झाला. अध्यक्ष महोदय, मी अध्यक्ष महोदय आपल्याला नाही, पाकिस्तानचा कोणी माईचा लाल म्हणत असेल ना, त्या भडव्याला आतमध्ये घाला, पण मधात बोलू नका. मला डिस्टर्ब केलं की मी त्याच्या अंगावर येणार. हा म्हणजे लक्षात ठेवा, कोणी मायचा ते मग मला शब्दही असंवैधानिक शब्द वापरेल. मी गडचिरोलीतल्या जंगलातला आहे. ठीक आहे, बसा. रेकॉर्ड तपासून बघेन, बरोबर नसेल तर काढीन. बसा. ठीक आहे. म्हणून मी अध्यक्ष महोदय बघा, मी प्रस्तावावरच बोलतो आहे. आणि खर तर हे उद्योग मंत्रालयापासून लोकांच्या विकासासाठी अध्यक्ष महोदय जागा नाही, पण मंत्र्यांच्या विकासासाठी MIDCच्या जागा आता खुल्या झाल्या. हे मंत्रालय उद्योग मंत्रालय की स्वतःचा प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट हब आहे, अशा प्रकारची सगळी महाराष्ट्रात चर्चा आहे. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपल्या पुढे एक गोष्ट लक्षात आणून दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी म्हणत नाही, जरा तिकडच्या बाकाकडील लोकांनी सुधीर भाऊ मुनगंटीवार त्यांचं जरा भाषण करा. ते काय म्हणाले, त्यांच्याच भाषणातून राज्यात किती मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्स सुरू आहेत, हे पॅडलर कशा पद्धतीनं पोहोचतायत, या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष महोदय लक्षात येईल. मी मुद्दाम आपल्याला त्यांच्या भाषणातील काही गोष्टी, काही त्यांचं वक्तव्य जे आहे तेच सांगतोय. अध्यक्ष महोदय, जर आम्ही म्हणालो असतो तर सरकार म्हणालं असतं की विरोधक टीका करतायत. या राज्यामध्ये आतापर्यंत
11,000 कोटीचे ड्रग्स, 10,000 कोटीचे सिंथेटिक ड्रग्स हे प्राप्त झाले अध्यक्ष महोदय. धुळेमध्ये 5 टन हे ड्रग पेडलर्स कुठपर्यंत पोहोचलेत. जळगावला 17 किलो, सांगलीला 30 किलो, श्रीरामपूर MIDC 14 किलो, असे पुढे 126 महिला सोशल मीडियावरून ड्रग्स विकतात. अरे कबुलीच दिली ना. याचं उत्तर अध्यक्ष महोदय या ठिकाणी सरकारकडून मिळालं पाहिजे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे जर गुन्हेगारी विश्व या राज्यामध्ये निर्माण होत असेल, बलात्कार, खून रोज होत चाललेत अध्यक्ष महोदय. कायदे आहेत पण अंमलबजावणी होत नाही. पैसे देऊन सर्रास पैसे दिले की धंदा करा. आज खर तर ज्या पद्धतीनं हे सगळे सुरू चाललंय अध्यक्ष महोदय, 14 वर्ष 16 वर्षाची पोरं, या मुलांना सजा कमी होते म्हणून, नाममात्र सजा होते म्हणून अध्यक्ष महोदय अनेकदा या पोरांना या धंद्यात लावलं गेलं आहे आणि त्याचा वापर करून या ठिकाणी अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं सुरू आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी कायदा सुव्यवस्थेचा वेळेस प्रश्न म्हणतो. या सरकारने सांगितलं सोमनाथ सूर्यवंशी यांची मारहाण, खरं म्हणजे श्वसनाच्या आजाराने झालेला मृत्यू असं त्यावेळेस सांगितलं गेलं अध्यक्ष महोदय सरकारकडून. आता उच्च न्यायालयाने ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस तो गुन्हा दाखल करण्याचे निर्देश ज्यावेळेस दिलेत त्यावेळेस सरकारचं हे त्या निरपराध तरुणाचा जीव घेणाऱ्या या पोलिसावर सरकार काय कारवाई करणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 2-3 गोष्टी अत्यंत महत्वाच्या या ठिकाणी आहेत अध्यक्ष महोदय. 2020 मधील जान्हवी कुकरेजा प्रकरणात प्रदीप घरात हे सरकारी वकील होते अध्यक्ष महोदय. त्यांनी गेल्या महिन्यात कोर्टात सांगितले की त्यांना अजून पगार मिळाला नाही. मैत्री इन्व्हेस्टमेंट, अश्विनी बंद्रे अशा अनेक प्रकरणामध्ये सरकारची बाजू मांडली. गेल्या महिन्यापासून जुलै महिन्यापर्यंत या राज्यामध्ये प्रचंड खटले प्रलंबित आहेत अध्यक्ष महोदय. जवळपास 6 लाख 7 लाख आहेत. त्या सरकारी वकिलांना पैसे मिळत नाहीत. परंतु या गृह विभागामध्ये मात्र ज्या पद्धतीनं हे सगळे अत्याचार होत आहेत अध्यक्ष महोदय, मी आपल्याला परवा घडलेली घटना, अत्यंत एक महत्वाची घटना या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महोदय. अभिजित अरुण महाजन, कात्रज पुणे, यांनी श्री मुनीर गनी शेख मयत व वारस यांच्याकडून कोंढवा येथे सर्वे नंबर 31 3 4 5 6 7 8 9 या जमिनीची कायदेशीर मूळ मुक्तार्थ धारण म्हणून जमिनीचा वाद धारक आहे. सदर जमिनीचा वाद हा न्यायपृष्ठ आहे. परंतु 12/7/2025 रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास सुरेंद्र अग्रवाल यांनी टिपू पठाण टोळी, रियाज बंगाली टोळी, इरफान शेख टोळी, कुख्यात गुंड रफिक टोळी यांची टोळी मिळून 100हून अधिक लोकांनी गोळीबार केला, डोकं फोडलंय, रक्त सांडवलं आणि बळजबरीने या मालकाच्या जमिनीचा ताबा घेतला. हे ज्यावेळेस पाटणकर नावाच्या विनय पाटणकर, मी गृह खात्याच्या मंत्री महोदयाकडून आम्हाला उत्तर हवं आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्याकडे गेल्यानंतर उलट यांनीच त्या अग्रवालकडून पैसे घेऊन याच तक्रारदाराला महाजनला जीवे मारण्याची धमकी दिली. तुला शूट करून टाकेल, तुला उडवून टाकेल बंदुकीनं. न्याय कोणाकडे मागायचं? जमीनवर गुंड जाऊन गुंडाच्या साहाय्यानं भडकवलं जातं आणि तरी पण जर न्यायासाठी जर गेला असेल पोलीस स्टेशनमध्ये, हा 1-1 फिरतोय स्वतःचा जीव वाचवत. एकीकडून बळकवणारा जमीन त्याच्यापासून संरक्षण मिळत नाही आणि पोलीसकडे गेल्यानंतर पोलीस संरक्षण देत नाहीत. चाललं काय राज्यामध्ये अध्यक्ष महोदय? कुणासाठी हे राज्य चाललंय आणि कशासाठी हे राज्य आहे
हा खरा प्रश्न या ठिकाणी येतो अध्यक्ष महोदय. त्यावेळेस त्यांनी उपनिरीक्षक गावंडेकडे त्यांच्या ओळख होती, तिकडे गेले. ते म्हणले की पोलीस स्टेशनला या. पुन्हा त्यांना 45 मिनिट बसवून त्यांना मानसिक त्रास दिला गेला, धमकी दिली गेली. अशा प्रकारचे या ठिकाणी अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये सुरू आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे 10 मिनिटात 5 मिनिटात अंतिम आठवड्या प्रस्तावावर बोलणं कठीण आहे. पण काय आपल्याला सांगू अध्यक्ष महोदय, या कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये ज्या घटना रोज घडत आहेत अध्यक्ष महोदय, आणि इथे संपूर्ण यंत्रणा ही पोलीस यंत्रणा निकामी झाल्यासारखी हात बघून सगळे बघतायत अध्यक्ष महोदय. खरं तर आज 2 तास नाही 4 तास पुरेल एवढी सगळी तयारी होती. तुम्ही मला अत्यंत कमी वेळ या ठिकाणी आम्हाला या अंतिम आठवड्या प्रस्तावावर मिळतोय. हे खरं म्हणजे आम्ही आता तुमच्याकडून कुणाचं न्याय मागण्याची आमची अपेक्षा होती, पण ते सुद्धा तुमच्याकडून मिळत नाही असंच म्हणावं लागेल. आता आम्हाला न्याय कोण देणार? शेवट सरकारपर्यंत ज्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, आणि त्यासाठीच विरोधक म्हणून आमची जबाबदारी असते. अध्यक्ष महोदय, मी अध्यक्ष महोदय एक मोठं प्रकरण आपल्या लक्षात आणून देतो. मुंबईचे आपण आहात. खरं तर MCGM आणि HMIS अंमलबजावणीतील जे अपयश आहे, गेल्या 16 वर्षामध्ये 500 कोटी रुपये खर्च केले आणि त्याचा 1 रुपयाचा फायदा झाला नाही. तुम्ही माहिती घ्या. कारण या हॉस्पिटल मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम मध्ये हे संपूर्ण अपयश आलेलं आहे. त्यानंतर 350 कोटीचा आता नव्यानं या महानगरपालिकेमध्ये अनेक हॉस्पिटलमध्ये काम काढले गेले अध्यक्ष महोदय. त्यातील 50 कोटी रुपये अद्याप खर्च झाले, पण हे सर्व खर्चामध्ये कुठे यश आलं नाही. आणि या खर्च रुपयामध्ये अध्यक्ष महोदय फक्त ICICI फाउंडेशननी हेच काम 4 हॉस्पिटलमध्ये 1.25 कोटी रुपयामध्ये केलं. 850 कोटी रुपये मागच्या 15 वर्षात खर्च करून कागदावर हे पैसे उडवले गेले. एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्याला दिसतोय. सविस्तर मांडायला वेळ नाही, पण आपण मुंबईच्या आत यावर जर इतका पैसा पाण्यात वाया घालत असेल, ते बिना मशिनरी, की जर एक व्यक्ती एक फाउंडेशन ICICIचं फाउंडेशन 1.25 कोटीमध्ये जर हे काम करून देऊ शकत असेल, तर यावरून यामध्ये भ्रष्टाचाराची व्याप्ती कशी असेल ती माहिती आपल्याला माहिती आपल्याकडे आहे ती पाठवायची. मी आपल्याकडे माहिती पाठवतो अध्यक्ष महोदय. आणि यासाठी दुसरा एक महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय, हे मायक्रोस्कॅन नावाचं एक कंपनी या मुंबईमध्ये आहे अध्यक्ष महोदय. 700 कोटीच्या बेकायदेशीर ऑप्टिकल फायबरचं काम या ठिकाणी झालं. सदर या संदर्भात तक्रारी झाल्यात, सत्ताधारी लोकांनी तक्रारी केल्यात, आणि अध्यक्ष महोदय यामध्ये अध्यक्ष महोदय DMC किशोर गांधी यांनी एक सदस्यीय समिती नेमली गेली आणि यामधील तो संपूर्ण चौकशी करून अहवाल दिला गेला अध्यक्ष महोदय. आणि त्यामध्ये 800 कोटीहून अधिक रुपयाचं नुकसान झालं म्हणून त्यांच्यावर प्रस्तावामध्ये नमूद केलं. शेवट 30 कोटी रुपयाचा दंड भरण्यासाठी अध्यक्ष महोदय 30 कोटी रुपयाचा दंड भरण्यासाठी वर्षभरापूर्वी सांगितलं, तो सुद्धा दंड या मायक्रोस्कॅन कंपनीनं अध्यक्ष महोदय भरला नाही 1 वर्षापूर्वीचा. आणि अशा पद्धतीनं या मुंबई महानगरपालिका क्षेत्रात 700 किलोमीटर अधिक ऑप्टिकल फायबर केबल बेकायदेशीरित्या टाकल्या गेलाय. आणि अशा पद्धतीनं महानगरपालिकेमध्ये एक भ्रष्टाचाराचा, कारण लोकप्रतिनिधी नाहीत म्हणून एक मोठा स्कॅम या ठिकाणी होतोय. याची सविस्तर माहिती मी आपल्याकडे अध्यक्ष महोदय पाठवतोय. आपल्याकडे अध्यक्ष महोदय अधिराज कॅपिटल सिटी खारघर सेक्टर 36 अध्यक्ष महोदय 55 मजली 2 टावर उभे आहेत. आणि याला 2010 मध्ये ही बिल्डिंग सुरू झाली. 2023 ला सिडकोनं ओशी दिली. 55 मजली बिल्डिंग, 6 पैकी 4 लिफ्ट सुरू केल्यात.
ते सुद्धा मधात बंद पडतात. अग्निशमन यंत्रणा बंद आहे, पाणी पुरवठा नाही. आणि अध्यक्ष महोदय या सगळ्यामध्ये म्हणजे कहर झालाय अध्यक्ष महोदय. अप्रोच रोड बरोबर नाही, मग याला ओशी दिली कशी? या सिडकोने या प्रकरणात ओशी का दिली याची चौकशी या ठिकाणी होण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय, अशी माझी सरकारकडे या निमित्तानं मागणी आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, प्रश्न खूप आहे. आदिवासी विद्यार्थी सुविधापासून वंचित आहेत. तुम्हाला अध्यक्ष महोदय सांगतो कशावर, शेवटचं 2-3 मिनिटांमध्ये संपवतो. भामरागडमध्ये मी तक्रार केली, भामरागड गडचिरोली जिल्ह्यातील शेवटचं रोजगार हमीच्या कामामध्ये त्या तिथल्या तत्कालीन बीडीओनी 22 कोटी रुपये काढले काम न करता. चौकशी झाली, विभागीय चौकशीमध्ये दोषी आढळलेत आणि तो प्रस्ताव आता कमिशनरकडे गेला आहे. 1 वर्षापासून 22 कोटी रुपये काढून त्या बीडीओवर कारवाई होत नाही बिना कामाने. चौकशीमध्ये सिद्ध झाला अहवालात, जो चौकशी अहवाल आलाय त्याच्यामध्ये. आणि उलट त्याची ट्रान्सफर झाल्यावर 6 महिन्यापासून आहे त्याच ठिकाणी त्याला ठेवा अशा पद्धतीचं काम सुरू आहे. आणि त्या ठिकाणी ऑर्डर आला अध्यक्ष महोदय, तो माणूस 22 कोटी रुपये खाऊन भामरागड सारख्या अतिदुर्गम भागात जिथे रस्ते नाहीत, जिथे डिलिव्हरीसाठी लोकांना अंगावर घेऊन महिलांना उचलून न्यावं लागतं, त्या ठिकाणी खाटेची अँब्युलन्स करावी लागते, त्या ठिकाणी अशा पद्धतीचा मोठा बगीर प्रकार होतोय अध्यक्ष महोदय. कुठे चाललाय? फार वाईट. या ठिकाणी अध्यक्ष महोदय अनेक विषय आहेत, पण एक आहे की आपल्या लक्षात अध्यक्ष महोदय एवढंच आणून देऊ शकतो की अध्यक्ष महोदय या बिल्डिंगी उभ्या होतात, हे सगळे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होतो, परंतु त्यावर कुठलीच कारवाई होत नाही. आणि सर्रासपणे एकही माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती असणार आहे की मागील 2.5 वर्षामध्ये 100 कोटीवरचा एक टेंडर दाखवा जिथे स्पर्धा झाली, जिथे कॉम्पिटिशन झालं. सगळी कामं एक तरी बिलो मध्ये दाखवा म्हणा. मागच्या 2.5-3 वर्षामध्ये प्रत्येक ठिकाणी टेंडर मॅनेज केला जातो अध्यक्ष महोदय. आपल्यालाही माहित आहे अध्यक्ष महोदय, हजारो करोडो कोटीची कामं वाटली जातात. 20% कमिशन. मुख्यमंत्री काय साफ करणार आहेत, किती साफ करणार आहेत, जे पूर्णतः भ्रष्टाचाराने यंत्रणा बरबडली आहे. सगळ्यांचं संगनमताने सुरू आहे. पूर्णतः आदिवासी विभाग असेल त्या ठिकाणी अद्यापही मुलांना ड्रेस मिळाले नाहीत. कन्क्लूड करा आता. ड्रेस मिळाले नाहीत अध्यक्ष महोदय, ते प्रतीक्षेत आहेत. त्या मुलांना का ड्रेस दिले नाहीत अध्यक्ष महोदय? कुणाचं हे आहे का? सचिव तो थांबवत आहेत, कुणाच्या मर्जीतील माणसाला काम द्यायचं आहे. त्या पोरांना 1.5 महिने शाळा सुरू झाली आणि 1.5 महिन्यापासून जर त्या मुलांना कपडे मिळू शकत नाहीत, त्यांना सुविधा उपलब्ध होत नाहीत, मग कशासाठी हे सरकार आहे? कुणासाठी हे सरकार आहे अध्यक्ष महोदय? समाज कल्याणमध्ये सुद्धा तोच मोठा प्रकार आहे. गैरप्रकार त्या ठिकाणी होतो आहे अध्यक्ष महोदय. आपण ऊर्जा विभागामध्ये भरतीमध्ये सुद्धा गंभीर त्रुटी आढळल्या आहेत, त्याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. शेवटचं सांगतो आणि भाषण करतो. शिक्षण विभाग या ठिकाणी जे अध्यक्ष महोदय हे शालार्थ पोर्टलचा बोगस आयडी करून किमान 2000 शिक्षकांच्या भरती केल्या गेल्या. 2000. एका शिक्षकाकडून 40-30 लाख रुपये घेतले गेले. अध्यक्ष महोदय, इतका मोठा भ्रष्टाचार महाराष्ट्राच्या इतिहासात झाला नाही. बोगस भरती, शालांत बोगस आयडी तयार करून अनेक शिक्षण संस्था चालक, नागपुरातल्या 10 शिक्षण संस्था आहेत ज्यांनी 30 जागा भरल्या अध्यक्ष महोदय. 40, 50, 70 लाख रुपये घेऊन भरले. एकाही संस्था चालकावर कारवाई नाही अध्यक्ष महोदय. आणि या ठिकाणी निलेश वाघमारे नावाचा हा सूत्रधार अध्यक्ष महोदय सरकारच्या मर्जीमुळे मागच्या 6 महिन्यापासून मिळत नाहीये. 6 महिन्यापासून हा घोटाळ्याचा सूत्रधार मिळत नाही. म्हणजे सरकार काय करतंय?
गृह खातं काय करतं अध्यक्ष महोदय? हा माणूस 90 दिवस 6 महिने 90 दिवसापासून फरार आहे. लोकेशन दिलं जातं, पोलीस पोहोचतात, मॅनेज होतात, पुन्हा वापस येतात, पण पकडून आणत नाहीत. कारण या निलेश वाघमारेवर एका मंत्र्याची खूप कृपादृष्टी आहे अध्यक्ष महोदय, आणि म्हणून याच्यावर ही कारवाई होत नाही. अनेक शिक्षणाधिकारी आम्ही नोटीस दिली असती तर नाव घेतलं असतं, तेवढं करते आम्हाला तुमच्यापेक्षा मी आता. त्यामुळे नाही, तुम्ही शांत बसा. तुम्हालाही माहित आहे, तुम्ही पत्र माझं तुमचं पत्रही दिलेलं आहे. त्या वंजारीच्या नावाने तुम्ही पत्र देऊन नियुक्ती केली, कारण तो सुद्धा सूत्रधारच आहे, पण तुम्हाला माहित नव्हतं. तुम्हाला माहित नव्हतं, त्यामुळे तुम्ही दिलं. मी तुमच्यावर आरोप करत नाही. आणि त्या वंजारीनी सुद्धा आता गेलाय आतमध्ये, जलात गेलाय. म्हणून हे भ्रष्टाचार, यावर हा शिष्टाचार झालेला आहे. त्यामुळं गांभीर्यानं यावर लक्ष घातलं पाहिजे. गुन्हेगारी प्रचंड वाढत आहे, हिंमत वाढत चालली आहे, आरोपी हिंमत वाढतोय अध्यक्ष महोदय. म्हणून शेवटचं एक सांगतो, हे सगळं जे चाललं आहे ना, या संदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट व्हावी. हे राज्य जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, सामान्य माणसासाठी आहे. सामान्य माणसाचा पैसा आहे. सरकार कंगाल होत चाललाय, पैसे नाही म्हणून अनेकांना पैसे मिळत नाही. अशा वेळेस हे पारदर्शकता देऊन हा जो भ्रष्टाचार संपवण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी करावं, पारदर्शकता दाखवावी आणि जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च व्हावा, हा त्यामागचा उद्देश अध्यक्ष महोदय. म्हणून हा प्रस्ताव मी दिला. याला कोण काही म्हणू देत, पण एक सांगतो की तुम्ही ही जे काही भ्रष्टाचाराच्या रूपानं एकच हे सगळं चाललेलं आहे, मी याची माहिती मी आपल्याकडे अध्यक्ष महोदय देणार आहे. अशी आपल्याला विनंती करतो आहे. आणि अध्यक्ष महोदय एक खूप तयारी केली होती, पण आता वेळ नाही आहे अध्यक्ष महोदय. 25 मिनिटं बोललात सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेब. 25 मिनिटं झाली. आता आपण 2 मिनिटं म्हणून पण 10 मिनिटं झाली. ठीक आहे. एका वाक्यात काय आता शेवट कसं आहे अध्यक्ष महोदय, की अंतिम आठवड्यावर विरोधकांचा जास्त अधिकार, आणि तो अंतिम आठवड्या प्रस्तावावर आमची संख्या कमी आहे याची जाणीव आहे. पण पूर्वी संख्या कोणाची किती असली तरी निम्मा वेळ दिलं जात होतं. मी आपल्याला सांगतो, ही प्रथा होती, आपण परंपरा, क्लोजिंग स्टेटमेंट करा. आणि म्हणून मी आपल्याकडे नम्र विनंती एवढीच करतो की या सगळे आम्ही जे काही तक्रारी दिल्या आहेत, या संदर्भात शासनाने कारवाई करावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि एक शेर की सुना देता हूं और हे करतो, होई नाही सकता अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांचा संदर्भातला एक विषय 2 ओळी त्याचं सांगतो की काळ्या आईच्या पोटात खुरडेला कोवळा गर्भ दाखवतो. चल अध्यक्ष महोदय तुम्हाला आम्ही महाराष्ट्र दाखवतो. कोरडा डोळा, कोरडी विहीर, कोरड्या राजकारण्यांचे कोरडे संदर्भ दाखवतो. चला अध्यक्ष महोदय तुम्हाला महाराष्ट्र दाखवतो. चला अध्यक्ष महोदय तुम्हाला महाराष्ट्र दाखवतो. वावरात शेतकऱ्यांची सत्ता नाही, विहिरीत पाण्याचा पत्ता नाही, 5 वर्षापासून कनेक्शनसाठी केलेला अर्ज दाखवतो. चला अध्यक्ष महाराज तुम्हाला महाराष्ट्र दाखवतो. यावर्षी वावरात पिकाची शाळाच नाही डवरली, ना निसर्गानं वावराची फीस नाही भरली, अनुस्थितीत पिकाचा नुकसान वर्ग दाखवतो. चला अध्यक्ष महोदय तुम्हाला महाराष्ट्र दाखवतो. आणि यानंतर एक शेर, तसं म्हणजे 3 राहिलेच, पण हर तरफ ते शोर है कि सरकार काम कर रही है. अध्यक्ष महोदय, हर तरफ शोर है, सरकार काम कर रही है. हकीकत तो ये है, ये केवल प्रचार कर रही है, ये केवल प्रचार कर रही है. धन्यवाद. जय हिंद. अध्यक्ष महोदय पॉइंटेड मुद्दे मांडा. आपल्याकडे 5 मिनिटं आहेत. नाही अध्यक्ष महोदय, त्यांना तुम्ही 27 मिनिटं दिली. अध्यक्ष महोदय असं नाही. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा या प्रस्तावावरती विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी माझे विचार मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पोलिसांवरती संशय यांनी घेतलेला आहे. पोलीस कारवाई व्यवस्थित करत नाही असं यांचं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, याच आघाडी सरकारमध्ये उद्योगपतींच्या घरासमोर उद्योगपतींना घाबरवण्यासाठी याच आघाडी सरकारने काय कामं केली, काय कृत्य केलं हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि या ठिकाणी जे गुंडगिरीबद्दल बोलतायत
अध्यक्ष महोदय, पुण्यापासून ते आपण नागपूरपर्यंत गेलात तर आघाडी सरकारमध्ये जे जन्माला आलेले गुंड आहेत त्याच गुंडावरती कारवाई करण्याचं काम, कडक कारवाई करण्याचं काम हे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे लोकशाही आहे. जर या विरोधकांची अपेक्षा असेल की उत्तर भारतीय प्रदेशमध्ये योगी बाबा जसे कडक कारवाई करतात तर ते सुरू केली तर हे परत जातीचं राजकारण सुरू करतील. आणि म्हणून हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे. सर्वांच्या भावनांचा विचार करून महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र पोलीस या संपूर्ण जगामध्ये, या देशामध्ये अतिशय चांगलं काम करणारी यंत्रणा आहे. आणि म्हणून हे आता जे बोलत होते हे पण पोलिसांच्याच अखत्यारीखाली त्यांचं कुटुंब आणि संपूर्ण त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते हे सुरक्षित आहेत, हे पोलिसांमुळे आहेत, याची जाणीव यांनी ठेवावी. अध्यक्ष महोदय यांनी सांगितलं की अंमली पदार्थ जास्त वाढलेले आहेत. मान्य आहे, अंमली पदार्थ जे विक्री करतायत याची जर आपण चौकशी केली अध्यक्ष महोदय, याची चौकशी केलीत तर ते अंमली पदार्थ विकणारे कार्यकर्ते कुठल्या पक्षाचे आहेत, माझी शासनाला विनंती आहे की यांची चौकशी करावी. यांचं दूध का दूध, पाणी का पाणी हे सल्ला समजेल. अध्यक्ष महोदय, ज्या आघाडी सरकारने चांदिवली विभागात पक्षाच्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांना चुकीच्या रस्त्यावरती पाठवलं तेच कार्यकर्ते सुधारण्याचं काम या महायुतीच्या सरकारमध्ये सुरू आहे. जे तरुण पिढीला गुटख्याच्या माध्यमातून शाळेतील मुलांच्या बॅगेमध्ये गुटखा विक्रीचं काम केलं त्यांना सुधारायचं काम या महायुतीमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, आघाडी सरकारमध्ये मी असताना सुद्धा अनेक वेळा आदरणीय देशमुख म्हणून जे गृहमंत्री होते त्यांच्याकडे अनेक वेळा सांगितलं, परंतु कुठली कारवाई झाली नाहीये. महायुतीचं सरकार आल्यानंतर फहीम नावाच्या एका पक्षाच्या कार्यकर्त्यावरती धाड टाकली, 2 लॉऱ्या गुटखा पकडला गेला आणि त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. हे सरकारचं काम आहे, हे महायुती सरकारमध्ये झालेलं आहे, याची पण जाणीव त्यांनी घ्यावी. अध्यक्ष महोदय, हे करत असताना आपल्या सरकारने कडक कारवाई करावी, कडक कायदे तयार करावेत. म्हणून आमची तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे, मोकासारखा कायदा लावून हे जामिनावरती लवकर बाहेर येतात, तडीपार केलं तरी बाहेर येतात. आणि म्हणून याच्यावर कडक कारवाई, मोकासारखा कायदा लावून यांच्यावर कारवाई करावी. आणि हे अंमली पदार्थ असतील, हुक्काबार असतील, याच्यावरती कडक कारवाई होईल, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचा तरुण हा वाईट रस्त्याला चाललेला आहे. आईलाच आपल्या मुलीबद्दल, आईलाच आपल्या मुलाबद्दल पोलिसांत तक्रार करावी लागते की माझा मुलगा अंमली पदार्थ पितो, त्रास देतो. ही वस्तुस्थिती आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्या गृहमंत्र्यांना विनंती आहे की अशा पद्धतीने कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. याच दृष्टिकोनातून कुर्ला पोलीस स्टेशन असेल, विनोबा भावे पोलीस स्टेशन असेल, अध्यक्ष महोदय होम मिनिस्टर या ठिकाणी बसलेले आहेत. अनधिकृत हॉटेल्स हे सकाळी 5 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत खुल्लेआम रस्त्यावरती चालू आहे. आणि म्हणून कुर्ला डेपो ते कमानीपर्यंत अशा पद्धतीचे हॉटेल्स आहेत, याच्यावर तर पोलिसांच्या माध्यमातून कारवाई करण्यात यावी. याच दृष्टिकोनातून या ठिकाणी सांगितलं गेलं की राष्ट्रीय पुरुषांची विटंबना होते. अध्यक्ष महोदय, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घेऊन पुढे चाललेलो आहोत. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. माझी शासनाला विनंती आहे की चांदिवली विभागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेला आहे, परंतु काही परवानग्या मिळालेल्या नाही आहेत. त्यामुळे शासनाला माझी विनंती आहे की ज्या अपुऱ्या मागण्या असतील, ज्या अपुऱ्या काही कायदेशीर परवानग्या असतील, ह्या पूर्ण करून छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्याची, माझ्या भागातील लोकांना आपल्या श्रद्धा त्यांच्यावरची चरणावरती ठेवण्यासाठी तो पुतळा कायमस्वरूपी त्या ठिकाणी बसवण्यात यावा.
अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पवई आपण पाहिलेलं आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी समाजाच्या कार्यकर्त्यांनी, तरुण पिढीने आपल्या भावना, आपली भक्ती, आपली शक्ती त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणावरती ठेवण्यासाठी पुतळा बसवला. ज्या परवानग्या घ्याव्या लागतात त्या विविध खात्याच्या परवानग्या घेतल्या. एकच फक्त राहिलेली अध्यक्ष महोदय की ते महानगरपालिकेच्या जागेवरती बसवलेलं आहे. आणि म्हणून महानगरपालिकेच्या जागेवरची ती फाईल खालच्या एलवाड बसून ते MC पर्यंत, आयुक्तापर्यंत ते पाठवलेले आहे. अध्यक्ष महोदय, अनेक वर्ष, अनेक महिने ते धुळकात पडलेले आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, नगरविकास मंत्र्यांना विनंती आहे की समाजाच्या भावनांचा आदर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावरती श्रद्धा ठेवण्यासाठी महानगरपालिका आयुक्तांना सांगून तातडीने ती फाईल मंजूर करून देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये लिहिलं या अंतिम आठवड्यात या ठिकाणी मेट्रो या कारसेट बद्दल काही आंदोलन झालं, त्या आंदोलकांवरती गुन्हे घेण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे परिपत्रक आहेत, त्या पद्धतीने अध्यक्ष महोदय मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, गृहमंत्र्यांना विनंती करतो की हा पुतळा बसवत असताना दलित समाजाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी तो पुतळा बसवला. त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई केलेली आहे, गुन्हे घेतलेले आहेत. आपण राजकीय आणि सामाजिक गुन्हे मागे घेण्याचं परिपत्रक आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे मागे घेऊन त्यांना त्यांची श्रद्धा, भक्ती कायम ठेवण्याचं त्या ठिकाणी सहकार्य करावं. अध्यक्ष महोदय, या आठवड्यामध्ये लिहिलेलं आहे की ठाण्यामधील एका मंदिराचं विश्वस्तांनी काही जमीन विकलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याचा मी निषेध करतोय. हे करत असताना अध्यक्ष महोदय 2009 ते 2013 या कालावधीमध्ये वक्फ बोर्डची जी जमीन होती त्या खात्याच्या मंत्र्यांनी ती जमीन विकली. त्याची चौकशी चालू आहे. त्या फाईल काही राजकीय कारणास्तव, राजकीय दबावाखातीर कुठेतरी धुळकात पडलेल्या आहेत. माझी अध्यक्ष महोदय शासनाला विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या फाईल कुठं आहे त्याची चौकशी करावी आणि ज्या मंत्र्याने या वक्फ बोर्डच्या जमिनी विकल्यात त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की काही विकास महामंडळ, परशुराम आर्थिक विकास महामंडळ, परशुराम हा आमचा देव आहे. देवाच्या नावाने भक्ताची जे लोक असतात त्यासाठी विकास महामंडळ झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून भावी पिढीला कळण्यासाठी अशा धार्मिक भावना आल्या पाहिजेत, त्याचा आदर झाला पाहिजे. हे हिंदुत्वाचं सरकार आहे, हे महायुतीचं सरकार हिंदुत्वाचं आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून त्याच पद्धतीने अण्णाभाऊ साठे हे स्मारक असेल. अध्यक्ष महोदय, बरेच वर्ष ह्या भावना अशाच पडलेल्या आहेत, त्यामुळे यांचं स्मारक लवकरात लवकर करण्यात यावं. संत ककया समाजाचं असेल त्यांचं स्मारक त्या ठिकाणी करण्यात यावं. याच महामंडळाच्या माध्यमातून रिक्षा टॅक्सी महामंडळ आहे, याही महामंडळात त्या ठिकाणी अनुदान देऊन त्याच्याही ठिकाणी ते करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, यामध्ये एक मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे, त्या चोराच्या उलट्या बोंबा आहेत. काय सांगितलं अध्यक्ष महोदय की मिठी नदीमध्ये 65 कोटीचा भ्रष्टाचार झाला, त्याची चौकशी, गुन्हे झाले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, मिठी नदीमध्ये जो भ्रष्टाचार झाला, घोटाळा झाला, याची 100% चौकशी झाली पाहिजे. दिनू मोरे तर एकटाच अजून त्याचा मुख्य अक्का कोण आहे हाही आतमध्ये गेला पाहिजे. याची मुळापर्यंत चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही मिठी नदी बामणडाया ते माहीमपर्यंत आहे, याची चौकशी बामणडाया बसून ते माहीमपर्यंत झाली पाहिजे. याच्यात कोण कोण आहे हे पण सभागृहाला कळू द्या. याच्यात कोण अडकलंय, या चिखलात कोण रुतलंय, कोण गाडलं गेलंय, हेही संपूर्ण मुंबई शहराला कळू द्या. आणि म्हणून माझी पण मागणी आहे की या 65 कोटीची चौकशी करून याच्यातले मुख्य आरोपी कोण आहेत याच्यावर कारवाई करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, या माध्यमातून आपल्याला विनंती करतो, फक्त 2च मिनिटं, शेवटची 2 मिनिटं. हा 20 झालेत.
त्याच्यावर अजून 10 मिनिटं आपण 11 मिनिटं ऑलरेडी बोलला आहात. 15 मिनिटं दिलं बाद झालं. शेवटची 2 मिनिटं बोला, 2 मिनिटात कन्क्लूड करा. करतो. अध्यक्ष महोदय, मिठी नदी यावर्षी साफ झालेली नाहीये. त्यामुळं मिठी नदीची साफसफाई करून ज्या पद्धतीने नागपूरची नदी आपण साफसफाई करून सुशोभीकरण केलं, त्याच धर्तीवरती मिठी नदी पण सुशोभीकरण करण्यात यावं. त्याचबरोबर पवई तलाव यातली गाळ काढून त्याच्यात असणारी वनस्पती ही साफसफाई करून येऊ घातलेले गणेश उत्सव, नवरात्री उत्सव या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय हेही साफसफाई होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, गोरगरिबांना, रिक्षा ड्रायव्हरला जर घरी जाता आलं नाही लवकर तर रस्त्यावरती शिवभोजन असतं. अध्यक्ष महोदय, शिवभोजन हे गोरगरिबांच्या हातगाडीवाले असतील, रिक्षावाले असतील, यांचं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, शासनाला विनंती आहे की हे शिवभोजन हे सुरू राहावं आणि त्यांचं अनुदान असेल हे तातडीने त्यांना मिळावं या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, रखडलेले एसआल प्रकल्पाबद्दल बोलत होते. एकच मिनिटं घेतोय. प्रकल्प बोलत होते. अध्यक्ष महोदय, महायुती सरकारमध्ये सर्वात जास्त प्रकल्प झाले. माझ्या विभागातलं सांगतो साहेब, 3200 लोकांना घरं देण्याचं काम हे फक्त आणि फक्त या महायुती सरकारमध्ये झालेलं आहे. या महाआघाडीमध्ये 2008 बसून ते 2014 पर्यंत असंच राहिलं होतं, काम झालं नव्हतं. याचबरोबर या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं की हे सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदूंच्या भावना याचा आदर करणार आहे आणि म्हणून देवदेवतांचे दर्शन घेण्यासाठी, आपल्या भावना ठेवण्यासाठी, आपल्या मुलाबाळाला आशीर्वाद घेण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये असणारे सर्व तीर्थक्षेत्र या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने जो 5,503 कोटीचा निधी जो केलेला आहे त्याच्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. या निधीमधून अनेक धार्मिक स्थळं घेतलेले आहेत. अष्टविनायक आहे, त्याच्यानंतर तुळजाभवानीचं मंदिर घेतलेलं आहे, ज्योतिबाचं मंदिर घेतलेलं आहे. याचबरोबर अध्यक्ष महोदय, वेळ कमी असल्यामुळे थोडक्यात सांगतो की या ठिकाणी सातारा वाई या तालुक्यामध्ये क्लोजिंग स्टेटमेंट करा. एकच, सातारा वाई या तालुक्यामध्ये मांढरदेवी श्री काळूबाईचं मंदिर आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मधले, कर्नाटक मधले, हैदराबादचे भाविक त्या ठिकाणी दर्शनाला येत असतात. अध्यक्ष महोदय, धोकादायक डोंगर आहे, संरक्षण भिंत बांधावी, पाण्याची व्यवस्था नाहीये, ती पाण्याची व्यवस्था करावी, यासाठी 100 कोटीची तरतूद करण्यात यावी. धन्यवाद. त्याचबरोबर जेजुरी खंडोबा मंदिर जे आहे सन्माननीय सदस्य या जयंत मंदिरासाठी पाटील आपण त्या ठिकाणी तरतूद करून त्याही ठिकाणी करण्यात यावं. त्याचबरोबर श्री बणेश्वर शंकर मंदिर पुरातन मंदिर आहे, पुण्याच्या जवळ आहे. या मंदिरासाठी फक्त 50 कोटी रुपये देऊन मंदिराचं सुशोभीकरण करावं. माझ्या भावना मांडण्याचं आपण संधी दिलीत त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीने आलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर भाषण करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यात सध्या काय चाललंय? शहरातल्या अनेक वस्त्या उद्ध्वस्त केल्या जात आहेत, कायदा सुव्यवस्था बिघडली जाते आणि बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेचा तमाशा पाहण्याचं काम सध्या करतोय आपण. अध्यक्ष महोदय, पुणे हे माहेरघर शिक्षणाचं म्हणून आपण संबोधायचो, पण अध्यक्ष महोदय, गुन्हे एवढे व्हायला लागले आहेत की पूर्वी असं म्हणायचे पुणे तिथं काय उणे, पण अध्यक्ष महोदय आता आपण म्हणतोय पुणे जिथे फक्त घडतात गुन्हे. अध्यक्ष महोदय, पुण्यात गुन्हेगारांनी थैमान घातलंय. आज प्रचंड शहराची बदनामी यामुळे व्हायला लागली आणि अध्यक्ष महोदय, आता या गुन्हेगारांनी नागपूरकडे मोर्चा वळवलाय. नागपूरचे लोक मुळातच शांत संयमी आहेत, पण त्या ठिकाणी देखील गँगवर फोफावत चाललंय. त्याचा परिणाम काय झाला अध्यक्ष महोदय? नागपूरमध्ये खुनाच्या घटनांमध्ये 52% वाढ झालेली. जानेवारी ते मे महिन्यापर्यंत 2025 पर्यंत 44 खून झाले. अध्यक्ष महोदय, केवळ 5 महिन्यात इतके गुन्हे घडले. 25च्या पहिल्या 6 महिन्यात 52 खून घडले, म्हणजे सरासरीने 3 दिवसात 1 खून नागपूर शहरात व्हायला लागलेला आहे. अध्यक्ष महोदय, या लोकांना कोण पोसतंय? या टोळ्यांना कोण आणि कशासाठी पोसतंय? आश्रय कोण देतंय? हे सभागृहाला त्याचं उत्तर अध्यक्ष महोदय उत्तरात मिळालं पाहिजे.
अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. 7.5 वर्ष ते गृहमंत्री पद त्यांच्याकडे आहे आणि अध्यक्ष महोदय त्यांच्याच होम ग्राउंडवर आज ही परिस्थिती आहे. मग उरलेल्या महाराष्ट्राबद्दल बोलायची गरजच नाही अशी आज परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, एक सभागृहात आपण ज्यावेळी उत्तर देतो त्यावेळी जबाबदारीने द्यायचं असतं. जे सत्य आहे तेच सांगायला लागतं. अध्यक्ष महोदय, सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या बद्दल उत्तर देत असताना अध्यक्ष महोदय गृहमंत्र्यांनी 2दा त्याचा मृत्यू हा पोलिसांनी मारहाण केल्यामुळे नाही असं म्हटलं. पण अध्यक्ष महोदय रिझल्ट काय आला? कोर्टाने सांगितलं की त्याला मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झालेला आहे आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश अध्यक्ष महोदय कोर्टाने दिले. अध्यक्ष महोदय, एक तर गृहमंत्र्यांनी त्यांना ब्रीफिंग करणाऱ्यांना जबाबदार धरलं पाहिजे. खोटी माहिती गृहमंत्र्यांपर्यंत पुरवली आणि त्यांनी सभागृहात सांगितली, किंवा अध्यक्ष महोदय त्या अशा जबाबदार लोकांच्यावर गृहमंत्र्यांनी ऍक्शन घेतली पाहिजे. कारण सभागृहाचा हा अवमान होतो. चुकीची माहिती सभागृहात मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून ज्यावेळी येते त्यावेळी, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा एक अतिशय गंभीर बाब आहे. मी आपल्याला गुन्हेगारीची अनेक उदाहरणं देईन. हवालदारानेच अंमली पदार्थ निर्मितीचा कारखाना टाकलेला आहे. गुप्तचर संचालनालय महसूलचं जे आहे 2025 मध्ये मीरा भाईंदरला 38 वर्षीय हवालदार प्रमोद केंद्रे याला अटक करण्यात आली. दुसरा, अंमली पदार्थ ठेवल्याबद्दल 4 पोलिसांविरोधी FIR दाखल करण्यात आली वाकोल्याला डिसेंबर 24ला. दाम्पत्य 50,000 एका नवरा बायकोंच्याकडून 3 पोलिसांनी दमदाटी करून धमकावून 50,000 रुपये उकळले. हे अध्यक्ष महोदय ठाण्यामध्ये 2 मे 25ला उघडकीला आलं. नवी मुंबई पोलीस दलातील एका अधिकाऱ्याने नुकतेच एका आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थाचे रॅकेट उद्ध्वस्त करीत 2 पोलीस शिपायांनी कस्टम अधीक्षकांना अटक केली. याचा अर्थ काय? तर कुंपणच आता शेत खायला लागले आणि पोलीसच या सगळ्या व्हायलन्समध्ये आणि क्राईममध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत. याचा अर्थ अध्यक्ष महोदय पोलीस खात्यावर जरब कमी झालेली आहे असाच अर्थ निघतो. लोक फार बोलत नाहीत, पण योगेशजी आपण तरुण आणि होतकरू आहात. मुख्यमंत्री भाषण ऐकायला नेहमीप्रमाणे नाही आहेत, पण आमची भूमिका आहे की हे एकदा तुम्ही दोघांनी, गृहमंत्री राज्यमंत्री दोघांनी बसून याचा विचार करा. कुठंतरी महाराष्ट्रात पोलीसच क्राईममध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत. हे अतिशय गंभीर बाब होते. अध्यक्ष महोदय, महिलांच्यासाठी प्रचंड खर्च सरकार करतंय. हुंडा घेतला जात नाही असं आपण समजतोय, पण श्रीमंत आणि सुशिक्षित घरात देखील आता हुंड्याची आकडेवारी पुढे यायला लागलेली आहे. दररोज महाराष्ट्रामध्ये 32 महिलांचा छळ केला जातो. जवळपास 40,000 गुन्हे दाखल 3.5 वर्षात झालेले आहेत. तक्रारी नोंदवल्या नाहीत असे अनेक गुन्हे आहेत. आणि हुंड्यासाठी किती महिलांचा छळ होतो आकडेवारी आहे 23, 24, 25 मिळून 27,683. आणि यात आघाडीवर कोण आहे तर मुंबई आणि पुणे आघाडीवर आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे का असा प्रश्न विचारावा. एवढं महाराष्ट्रात महिलांच्या बाबतीत ज्या स्त्री शिक्षणाची चळवळ महाराष्ट्रात उभी राहिली त्याच महिलांच्यावर अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्रात जास्त वाढलाय. हे सरकारच्या दृष्टीने देखील शरमनाक बाब आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, महिला बेपत्ता होण्याचंही प्रमाण प्रचंड आहे. जानेवारी 24 ते मे 25 अखेरपर्यंत 5,897 जण बेपत्ता झाले. यात अध्यक्ष महोदय महिला पुरुष बेपत्ता झाले, 776 मुलं बेपत्ता झाले. महाराष्ट्र पोलीस सर्व्हिस फॉर सिटीजन पोर्टल याच्यावर 24 ते 25 यामध्ये 18 वर्षाखालील बेपत्ता मुलींची संख्या 4,096 आहे आणि 18 वर्षावरील मुलींची संख्या 33,599 आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय हे आपले आकडे जर बघितले तर अतिशय खाली कारभार वेगळा चालू आहे. आणि यासाठी अध्यक्ष महोदय गृह खात्याने थोडंसं राजकारणासाठी जास्त वेळ मुख्यमंत्र्यांचा जातोय आणि बाकीच्या पक्षातल्या लोकांना प्रवेश देण्यात त्यांचा एवढा वेळ जातोय की गृह खात्याचे प्रश्न सोडवताना
आणि गृह खात्याच्या कडून कमांड पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करताना कुठंतरी आपण कमी पडतोय. आता हेट स्पीचचं प्रमाण तर एवढं वाढलेलं आहे. इंडिया हेट लॅबने एक अहवाल दिलेला आहे, परवाच मी वाचला. या सरकारमधल्या एका मंत्रिमंडळातील मंत्री डेंजरस स्पीच करतात याच्या देशात त्यांचा पहिला नंबर आलेला आहे. म्हणजे पुरोगामी राज्याच्या मंत्रिमंडळाला हे भूषण नाव आहे का, एवढाच आमचा प्रश्न आहे. नाव घेत नाही, आमचे ते मित्र आहेत त्यामुळे आम्ही त्यांचं नाव घेत नाही. राजकीय आकसापोटी गुन्हे. अध्यक्ष महोदय, आता नाशिकच्या एका मोठ्या नेत्याचा सत्तारूढ पक्षात प्रवेश झाला. 6 महिन्यापूर्वी या प्रवेश करणाऱ्या व्यक्तीवर तिकडूनच टीका झालेली. तो काहीतरी दाऊदचा साथीदार आहे, सलीम कुत्ता बरोबर पार्ट्या करतो असा आरोप केला गेला आणि अध्यक्ष महोदय 6 महिन्यानंतर लगेच त्याला सत्तारूढ पक्षात प्रवेश दिला गेला. पण जो दाऊद हिंदुत्वाच्या विरोधात आहे त्याच्या सहकार्याबरोबर पार्टी करणाऱ्या व्यक्तीला पक्षात प्रवेश कसा मिळतो? क्रायटेरिया काहीतरी लावा यार, काहीतरी क्रायटेरिया लावा. अध्यक्ष महोदय, पर त्याच्या पुढे जाऊन सांगतो, त्याच्या मुलाला मोका लागलेला होता. मुलाला त्याच्यावर काहीतरी चार्जेस होते, त्याच्यातनं त्याला सोडवण्यासाठी परत तो एकदा प्रवेश करायचं ठरलं तर तक्रार करणाऱ्याने सांगितलं की हे सत्तारूढ पक्षात प्रवेश करतायत म्हणून मी माझी तक्रार मागे घेतो. म्हणजे सत्तारूढ पक्षाची दहशत आहे का सत्तारूढ पक्षात प्रवेश करण्यासाठी या गुन्ह्याचा वापर केला जातोय, हे अध्यक्ष महोदय बघणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या पक्षाचा सिंदखेडला एक पदाधिकारी आहे कामराज निकम म्हणून, त्याच्यावर राजकीय द्वेषापोटी गुन्हा दाखल झाला. ग्रामपंचायतीच्या मेन लाईनला न जोडणी केल्याचा जाब विचारला म्हणून शाब्दिक वाद झाला. मारामारी नाही, काही नाही, पण राजकीय द्वेष एवढा की अनधिकृतपणाने शस्त्र बाळगणे, त्याच्यावर गुन्हे काय अनधिकृतपणाने शस्त्र, संध्याकाळी झालेली बाचाबाची, हे कसं काय? हे असं मेन लाईनला ग्रामपंचायतीत शक्यतो आपण जोडत नाही, कनेक्शन देत नाही, त्यामुळं प्रेशर सगळ्या गावचं कमी होतं म्हणून त्यांना विरोध केला. तर त्याच्यावर गुन्हे काय? तर शस्त्र बाळगणे, अनधिकृतपणे दरोड्याचा प्रयत्न करणे, जीवे मारण्याची धमकी देणे असा गंभीर गुन्ह्यात त्याला अडकवलं. अध्यक्ष महोदय, 1-2 महिने बिचारा आत राहिला. अध्यक्ष महोदय, FIR ची कॉपी आहे ती वाचली, आता वेळ कमी आहे पण वाचल्यावर देखील आपल्या लक्षात येईल की हे गुन्हे सर्व खोटे आहेत आणि त्यामुळे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस अधिकारी, तिथला PI, DYSP आणि SP या सगळ्यांना जबाबदार धरलं पाहिजे. माझा साधा प्रश्न आहे, जर आमच्या त्या कामराज निकमने सत्तारूढ पक्षामध्ये प्रवेश केला तर त्याच्यावर आरोप मागे घेतले जातील का? मी त्याला सकाळी सांगतो, जा बाबा तिकडं आणि तुझ्यावरचे गुन्हे कमी करून टाक. अध्यक्ष महोदय, कशासाठी हा द्वेष? तुम्हाला एवढं बहुमत मिळालेलं आहे, त्या बहुमताबद्दल तुम्हाला शंका आहे का? काय प्रॉब्लेम आहे? आम्ही म्हणतोय ना आमचा पराभव झाला, तुमचा विजय झाला, मग आमच्या कार्यकर्त्यांच्या मागं खुनशीनं लागणं आणि त्यांना पूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम तरी महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय होऊ नये एवढी आमची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, कंत्राटदारांची बिलं, सार्वजनिक बांधकाम, नगर विकास, पाणी पुरवठा, कंत्राटदाराची बिलं थकल्याचे अनेक प्रकरण आहेत. कंत्राटदारांचा एक मोर्चाही आझाद मैदानात निघाला होता. पैसे किती थकीत आहेत आणि ते कसे देणार याची माहिती सरकारने द्यावी. 80,000 कोटी रुपये बांधकाम खात्याचे आहेत, त्या MSCBचे ते 1 लाख कोटी रुपये अध्यक्ष महोदय बिलं भरायची राहिलेली आहेत अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे MSCBला येणं 1 लाख कोटी रुपयाचं आहे. अध्यक्ष महोदय, मी मगाशी बघत होतो, गडकरी साहेबांनी सांगितलं की बिस्किट खरेदी करायला गेलो तर त्याच्यावर QR कोड असतो, तर क्वालिटी काय आहे, त्याच्यात काय आहे, काय मिक्स आहे, कुणी मॅन्युफॅक्चरिंग केलंय ते आहे. आता रस्त्याला पण QR कोड द्या, गडकरी साहेब म्हणतात, मी नाही. रस्त्याला QR कोड द्या आणि त्यावर लिहा कोण कॉन्ट्रॅक्टर, किती पैसे खर्च झाले, कितीला टेंडर गेलं, कोण त्यावेळी मंत्री होते, कोण त्यावेळी इंजिनियर होते, हे QR कोड रस्त्याला द्या, म्हणजे क्वालिटी कंट्रोल होईल. महाराष्ट्रात एकही टेंडर अध्यक्ष महोदय, मगाशी सांगितलं वडेट्टीवार साहेबांनी, एकही टेंडर अतुलजी बिलो जात नाही. एस्टिमेट तुम्हीच करताय, तुमची यंत्रणा एस्टिमेट केल्यावर त्याच्यावर 30% आणि 35% लोडिंग जर होत असेल तर महाराष्ट्राला नागडं करण्याचा कार्यक्रम म्हणजे ओरबडून किती घ्यायचं, थोडंसं लिमिट, थोडा मर्यादा, एवढीच आमची तुम्हाला विनंती आहे.
आता 17 महामंडळ अध्यक्ष महोदय निवडणुकीच्या आधी घोषित करायची घोषणा केली. अध्यक्ष महोदय काय अवस्था यांची? परशुराम आर्थिक विकास महामंडळ प्रशासकीय कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी केले असे मी बातमी बघितली. अध्यक्ष महोदय मला असं निदर्शनाला आलं की या महामंडळाची कायदेशीर बाबींची पूर्तता देखील अजून अध्यक्ष महोदय केलेली नाही. अधिकृत स्थापनाच जे रजिस्ट्रेशन वगैरे आहे तेही झालेलं नाही असं माहिती मला मिळाली. अध्यक्ष महोदय स्थापना न करताच कार्यालयाचं उद्घाटन करणं ही देखील जनतेची दिशाभूल आहे. आता जुन्या महामंडळाची काय अवस्था? ते मातंग समाजासाठी ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ आहे. त्याची अवस्था किती दयनीय झाली आहे. मातंग समाजाला सक्षम करण्याची जबाबदारी सरकारची आहे, पण या सरकारला त्यात यश येताना दिसत नाही. अध्यक्ष महोदय आणखीन अतुल भातखळकर साहेब हे तुम्ही ऐकाच. आता बनावट GR काढून कामं महाराष्ट्रात चालू आहेत. नगर जिल्ह्यात माझ्याकडे एक GR आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात तब्बल 7 कोटीची कामे अशा प्रकारे सुरू करण्यात आली. GR झाला, वर्क ऑर्डर निघाली, काम सुरू करण्यात आलं. बिल सबमिट झाल्यावर लक्षात आलं असं कोणताच GR काढलेला नाही सरकारने. अध्यक्ष महोदय याआधी असं कधी महाराष्ट्रात झालेलं नाही, खरंच सांगतो, कधीच झालेलं नाही. खोट्या GR वर कामं पण अध्यक्ष महोदय खाली व्हायला लागली. अध्यक्ष महोदय त्या विभागातला स्टाफ, त्या विभागातले कर्मचारी ज्यांनी टेंडर काढायला दिलं, त्यांनी सगळी जी प्रोसेस केली त्या सगळ्यांना जबाबदार धरणार की नाही हे सभागृहाला अध्यक्ष महोदय सांगा. त्यांच्यावर कडक कारवाई करा. अधिकृत शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर डिजिटल साईनद्वारे GR आला पाहिजे आणि असाच शासन निर्णय ग्राह्य धरला पाहिजे, ही किमान काहीतरी संकेत करावा. आता भ्रष्टाचाराबद्दल किती बोलायचं. आता शिक्षक भरती घोटाळा झाला. नागपूर जिल्ह्यात शिक्षक भरती घोटाळा झाला. 1000 कोटी रुपये बोगस शिक्षकांनी फस्त केले. काही मागील तारीख दाखवून शिक्षक भरती केली गेली. त्यात दलाल सक्रिय आहेत. शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघात देखील अध्यक्ष महोदय घोटाळा झाला हा, आणि अनेक तक्रारी तिथून आल्या. आतापर्यंत 3 जणांना अटक झालेली आहे. SIT मार्फत चौकशी याची व्हावी ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी सरकार काय करणार हे बघितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय सरकार फार वेलफेअरची कामं करतं. सामाजिक न्याय विकास विभाग, आदिवासी विभाग, महिला बाल विकास, शालेय शिक्षण विभाग, कामगार अन्न नागरी पुरवठा आणि सार्वजनिक बांधकाम यामध्ये अध्यक्ष महोदय एक टोळी सुनियोजितपणाने काम करते. मी अभ्यास केला. आपण नेहमी म्हणतो हे काम अदानींना गेलं, हे काम अंबानींना गेलं. तसं एक त्रिमूर्ती आहे महाराष्ट्रात, त्या तिघांनाच काम जातं आणि त्या तिघांना काम जातं कोट्यावधी रुपये. अध्यक्ष महोदय ह्या त्रिमूर्तीचं काम एवढं भयानक आहे की अध्यक्ष महोदय आपण किती टेंडर काढतानाच सगळ्या प्रोसिजर ठरतात. काय कंडिशन घालायचं ते आधीच ठरतं. माझ्याकडे कंडिशन वाचेन मी तुम्हाला दाखवतो. अध्यक्ष महोदय टेंडरच्या कंडिशन आधी ठरतात. टेंडर निघतं, ठराविक लोकांनाच काम मिळेल अशी त्याची कंडिशन असतात आणि अध्यक्ष महोदय मग ते खालून वरपर्यंत सिस्टमॅटिकली पोच करण्याचं काम होणार असतं. त्यामुळे त्या फायली अजिबात अडत नाहीत अध्यक्ष महोदय. त्याचा अर्थ असा की अध्यक्ष महोदय ही कामं मार्केटिंग फेडरेशनला द्यायची, NCCF द्यायची, कन्झ्युमर फेडरेशनला द्यायची, नॅफकोला द्यायची, केंद्रीय भंडारला द्यायची. जर कोणीच तयार झालं नाही तर मग एखादी कंपनी बघायची किंवा महिला बचत गटाला समोर आणून उभा करायचा. आणि अध्यक्ष महोदय ही लोकच ठरवतात 3 जण की कुठला. आता महाराष्ट्राची वाटणी करून घेतली आहे. तू पश्चिम महाराष्ट्र कोकण बघ, तू विदर्भ बघ, मराठवाडा बघ, तू खानदेश बघ. आपण इकडं लोक हटत बसतो नितेशजी, पण ऍक्च्युली सगळी मलई नितेशजी तिकडे चाललेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी एक उदाहरण देतो. बांधकाम कामगार मंडळातील कामगारांना इसेन्शियल आणि सेफ्टी किट वाटपाचे जवळपास 1600 कोटीचं आता टेंडर निघालेलं आहे. मी त्याच्या अटी व शर्ती तुम्हाला वाचून दाखवल्या तर कळेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय चाललेलं आहे ते. कंडिशन फक्त वाचतो थोडक्यात. द बिडर शुड हॅव मिनिमम ॲव्हरेज अॅन्युअल टर्नओव्हर of rupees 800 crores during the 3 financial years 21-22, 22-23, 23-24. म्हणजे 800 कोटीच्या आतला कोण गडी असेल तो गेला.
बिडर मस्ट हॅव नेट वर्थ ऑफ मिनिमम 350 कोटी इन द फायनान्शियल ऑफ 23-24. म्हणजे नेटवर्क 23-24 मध्ये त्याचं 300 असलं पाहिजे, 250 असलं तर गेला तो. पण त्याच्या आदल्या वर्षी त्याचं नेटवर्क 350 असलं तर ते पुढच्या वर्षी वाढेल अशी अपेक्षा आहे. बिडर शुड हॅव एक्सपिरियन्स ऑफ 1 वर्क ऑर्डर or 1 agreement of supply, delivery and distribution of kits consisting of at least 5 items in the kit, with each work order or each agreement having value not less than 80% of the estimated cost or quantity of this work, that is Indian rupees 640 कोटी किंवा 8 लाख किट्स टू गव्हर्नमेंट, स्टेट, सेंट्रल, सेमी गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन इन इंडिया इन द 5 फायनान्शियल इयर्स 19 पासून 25 पर्यंत ॲज ऑन बिड सबमिशन डेट. म्हणजे काय अध्यक्ष महोदय, 5 वर्ष या देशातल्या सेंट्रल गव्हर्नमेंटला किंवा स्टेट गव्हर्नमेंटला हे सप्लाय केला असला पाहिजे आणि त्याचं क्वांटिटी ऑफ दिस वर्क हे 640 कोटी रुपये किंवा 8 लाख किट सप्लाय केलेलं असलं पाहिजे. आता मला सांगा, पेट्या वाटायच्या तो साध्या साध्या गोष्टी आपणही तुमच्या कार्यकर्त्यांना वाटायला दिलं. राधाकृष्ण विखे पाटलांनी ठरवलं की नगर जिल्ह्यातल्या 4 कार्यकर्त्यांना काम द्यायचं, तर ते देऊ शकले पाहिजेत. हे काम हे तिघच घेतात महाराष्ट्रात. आणि अध्यक्ष महोदय, कोट्यावधी रुपयाचा हा घोटाळा आहे. मी तपशिलात पुढच्या अधिवेशनाला तुम्हाला सांगेन. पण अध्यक्ष महोदय, परिस्थितीत भ्रष्टाचार कसा करावा याचा नवा आदर्श आहे. द बिडर शुड हॅव एक्सपिरियन्स ऑफ ॲटलिस्ट 2 वर्क ऑर्डर और 2 ॲग्रीमेंट्स ऑफ सप्लाय, डिलिव्हरी अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ किट्स कन्सिस्टिंग ऑफ ॲटलिस्ट 5 आयटम्स इन द किट. आता काय चाललंय असे, मी हे सगळं अध्यक्ष महोदय मला हे वाटतं की याच्यात मुख्यमंत्र्यांनी बिडर शुड हॅव अ रजिस्टर्ड कॉर्पोरेट ऑफिस, सर्व्हिस ऑफिस, सेल्स ऑफिस इन महाराष्ट्र. म्हणजे जर एखादा मध्य प्रदेश मधला एक्सपर्ट असेल तो येऊ शकणार नाही. महाराष्ट्रातलाच आता मायभूमीला न्याय द्यायचा म्हणून आम्ही हे करतोय असं उत्तर चांगला डायलॉग येईलच तिकडनं. पण त्याचं अध्यक्ष महोदय सगळी इतके कडक तुम्ही हे करता आणि कंडिशन्स घालता. अध्यक्ष महोदय, माझी माननीय मुख्यमंत्र्यांचा चेहरा स्वच्छ आहे. त्यांचा चेहरा आजपर्यंत कुठेही इन्व्हॉल्व आहेत असं अजून तरी काही पुढे आलेलं नाही. पण अध्यक्ष महोदय, ह्या लोकांना आता त्या लाडक्या बहिणींना पैसे द्यायला नाहीत आपल्याकडे पैसे द्यायला चंचन आहे. राज्य सरकारने जे वर सबमिट केले आयोगाकडे, प्लॅनिंग कमिशनला का कुठेतरी, त्यात आपली परिस्थिती किती गंभीर आहे स्टेटमेंट्स दिलेले आहेत. म्हणजे सरकारची अवस्था गंभीर असताना ही लूट थांबवली तर कदाचित 10-20 हजार कोटी रुपये अध्यक्ष महोदय आपल्या सरकारचे तुम्हाला लाडक्या बहिणीला वापरता येतील, वेळेवर लाडक्या बहिणींचे पैसे देता येतील. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की या ठिकाणी अब्जोवधी रुपये आणि अतिशय वाईट परिस्थिती, म्हणजे अध्यक्ष महोदय अटी शर्ती टाकायच्या की त्याची पूर्तता, हे 3 त्रिदेवच आहेत. हे निविदा पात्रधारक पूर्ण करणार नाहीत, पण तो गोरगरिबांना देण्यात येणारे धान्य, मग तो आनंदाचा शिधा असो, लहान मुलांना देणारा पोषण आहार असो, पूरक पोषण आहार असो, आदिवासी मुलांना शिळे अन्न असो किंवा प्रधानमंत्री आकांक्षित जिल्हा असो, पोषक आहारामध्ये आळ्यायुक्त प्रोटीन बार असो. अध्यक्ष महोदय, हे त्रिदेव अतिशय हुशारीनं अब्जोवधी रुपये कमवत आहेत. दुर्गम आदिवासी पाड्यामध्ये कुपोषणाची संख्या कमी होऊ दे अथवा न होऊ दे, पण हे त्रिदेव बलदंड झाले पाहिजेत, हाच सरकारचा उद्देश आहे असं मला अध्यक्ष महोदय वाटतं. खरं म्हणजे आपण थोडंसं सभागृहाने याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. टेंडर काढा, काय प्रॉब्लेम नाही, पण सगळ्यांना प्रवेश हे बीड करायला संधी द्या, असं करणं अध्यक्ष महोदय हे आहे. आणि अध्यक्ष महोदय, मला हे कळत नाही की मुख्यमंत्री महोदयांचा त्या जळगाव जिल्ह्यातल्या उज्ज्वल, आता उज्ज्वल निकम हे झाले, राज्यसभेचे मेंबर झाले, यातला एक तिकडचाच उज्ज्वल आहे. म्हणजे उज्ज्वल नावावर किती प्रेम करावं याला काहीतरी लिमिट असायला पाहिजे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की याच्यात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. मोठा डायलॉग मारतील, उत्तर देतील, मी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत नाही,
पण हे जे भ्रष्टाचाराची प्रकरणं महाराष्ट्रातल्या वेगळ्या खात्यात आहेत ते थांबवण्याचं धारिष्ट आणि इच्छाशक्ती त्यांनी ते दाखवत आहेत की नाही हे बघायचं काम अध्यक्ष महोदय आम्ही सर्वजण करतोय. माझी त्यांना विनंती आहे की त्यांच्यासारखा एक शुद्ध स्वच्छ आणि काही चुकीचं असलं तर ह्या इकडं उभे बसायचे ते त्यावेळी कुठल्याही भ्रष्टाचाराच्या बद्दल पहिल्यांदा ते बोलायचे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत यातनं निश्चितपणानं माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. आता काय आम्ही इथं बरीच भाषणं करतो, शेवटचे 2 मुद्दे राहिलेत, आम्ही बरीच भाषणं करतो, काय परिणाम होत नाही. आता ह्या ते कामगार मंडळाचा CEO आहे त्याला मुदतवाढ नियमबाह्य हे दिली, मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर रॉंग आहे. मुदतवाढ नियमबाह्य दिली, ते 19 अंतर्गत राज्य सरकारचा अधिकार आहे, पण रूलमध्ये 40 नुसार COची मुदत 3 वर्षच असते, त्याला कंटिन्युअस एक्सटेन्शन द्यायचं काम चालू आहे. मी मागच्या वेळी सांगितलं MSRDC मध्ये तो गंगाराम मच्छा म्हणून एक अकाउंट ऑफिसर आहे, रिटायर झाला तरी त्याला काढत नाहीत, म्हणजे तो कायम फिक्स आहे तिथे. दुसऱ्या एखाद्या चांगल्या तरुणाला संधी द्या, मग त्याचंही भलं होईल. आता गंगाराम मच्छाचं एवढं बरं भलं झालंच असेल तर आणखीन वेगळ्या त्याच्यातही सहकार करा, वेगळ्या लोकांना संधी द्या, एवढंच आहे. अध्यक्ष महोदय, वोल्टेअर म्हणून एक फ्रेंच लेखक आणि तत्वज्ञान होते, त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, इट इज डेंजरस टू बी राईट वेन द गव्हर्नमेंट इज रॉंग. असं विरोधकांना वाटू नये एवढी माझी अध्यक्ष महोदय अपेक्षा आहे. शेवटचा मुद्दा मांडून मी अध्यक्ष महोदय माझं भाषण संपवतो. महाराष्ट्रात काय चाललंय हे आपल्या माहितीसाठी आणि सगळ्यांनीच अभ्यास करण्यासारखं हे प्रकरण आहे, येऊरचं प्रकरण आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडं 7/12चा उतार आहे, त्यामध्ये सगळ्या 20-25 जणांची आदिवासी लोकांची नावं आहेत त्याच्यात. अध्यक्ष महोदय, त्याच्याबरोबर हा नकाशा आणि मोजणी करणारा निमताना धारक पण आहे, म्हणजे हा नकाशा पण आहे. त्यानंतर अध्यक्ष महोदय फेरफाराचं पत्रक आहे याच्यात, त्याबरोबर अध्यक्ष महोदय फेरफाराच्या बरोबर बाकीचे सगळे तपशील आहेत. अध्यक्ष महोदय, यांनी तहसीलदारांनी देखील त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कर त्यांना नोटीस दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, महावितरणचं लाईटचं बिल पण आहे त्यांच्याकडे. एक दिवस एक सोळंकी, निर्मल सोळंकी म्हणून बिल्डर येतो आणि सगळे तिथून त्यांना काढून टाकतो. 100 एकरातले हे सगळे रहिवासी यांना काढून टाकलं जातं आणि गुंडांसह आदिवासींना त्यांचा अर्ज आहे पोलीस आयुक्त ठाणे करता, आमच्याच जमिनीतून दमदाटी व गुंडागर्दी करून बेदखल करण्याचा प्रयत्न झालाय, ॲट्रॉसिटी करा, सगळी तक्रार करा म्हणून जिवलूबाई वासुदेव पारधी या आदिवासी महिलेच्या नावाने अर्ज 16/6/25 आलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्यानंतर अचानकपणाने त्या 7/12च्या उतारावर महाराष्ट्र शासन राखीव म्हणून नाव येतं. म्हणजे कसं होतं बघा, हे काय आपण आपल्याला वाटतं सगळं नियमानं होतं, पण एकदम 7/12ची ती सगळी नावं जातात 20-25 आणि महाराष्ट्र शासन राखीव वने असं येतं अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, कुळाच्या नावात एक अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वेगळंच नाव इंट्रोड्यूस होतं. अध्यक्ष महोदय, कुळात वेगळं नाव येतं आणि कुळात वेगळं नाव आल्यानंतर अध्यक्ष महोदय त्याचा काही काळ गेल्यानंतर अध्यक्ष महोदय त्याची मोजणी करायला TILR तिथं जातात. अध्यक्ष महोदय, TILR तिथं जातात, त्या आदिवासींनी तक्रार केल्यावर नॅशनल कमिशन ऑफ शेड्यूल्ड ट्राईबनं देखील नोटीस दिलेली आहे, पण ते कोण मनावर घेत नाही. आणि महाराष्ट्र शासन राखीव वन आणि इतर अधिकारीत विनायक मोरेश्वर दोंदे म्हणून कोणतरी आहे, विद्या विनायक दोंदे म्हणून आहे. अध्यक्ष यांची नावं आली कुठली, हे कुठून आले, पण यांचं कुळाचं नाव आणि खंड हे अचानक नवा 7/12चा उतारा तयार होतो. महाराष्ट्र शासन राखीव वन होतं. अध्यक्ष महोदय, मोजणी करायला जर TILR गेले तर अध्यक्ष महोदय माझा साधा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासन राखीव वनाला नोटीस आली पाहिजे की नाही, पण अध्यक्ष महोदय त्यांनी नोटीस दिली ह्या विद्या विनायक दोंदे विनायक मोरेश्वर दोंदेला. म्हणजे कुळ असणाऱ्या नोटीस मालक तुम्हीच म्हणताय तुमच्या ह्याच्यात अध्यक्ष महोदय महाराष्ट्र शासन राखीव वने हा तुम्ही 7/12चा उतारा तयार केला,
तर नोटीस, मोजणीची नोटीस त्या वन खात्याला दिली पाहिजे. वन खात्याला नाही चाललेली नोटीस गेली, त्या कुळाचं नाव आणि खंड लिहिले ना, विनायक मोरेश्वर दोंदे आणि 2 जणांची नावं, त्या नवरा बायकोंना नोटीसची मोजणीची नोंद हे गेली. अध्यक्ष महोदय, धक्कादायक म्हणजे आपण मोजणी करायला, माझ्याकडं इथं भूमी अभिलेखाचा हक्क कायम मोजणी नोटीस हा देखील कागद आहे. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ काय? गरिबांना भूखंडावरून घालवायचं, त्याला वन लावायची, वन लावल्यानंतर त्याची मोजणी करायची आणि मोजणी केल्यानंतर त्याचे प्लॉट करून त्याचं वाटप करायचं. हे पाप महाराष्ट्रात होतंय. असा प्रकार कधीच यापूर्वी झाला नव्हता. गरीब आदिवासी लोकांच्या जमिनी लाटण्याचं काम अध्यक्ष महाशय जर होत असेल महाराष्ट्रात, तर याची तरी दखल महसूल मंत्री, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, याची दखल घेतील, या चौकशी करतील. हे सगळे कागद मी त्यांना देईन. पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या उत्तरात माझी अपेक्षा आहे की हा मुद्दा येईल की हे का झालं, कसं झालं आणि याचं स्पष्टीकरण दिलं जाईल. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. बरेच सदस्य आज बोलणार आहेत आणि उद्या माननीय मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत. आम्ही अनेक विषय मांडत असतो. आमची अपेक्षा आहे की आमच्या ह्या सगळ्या मुद्द्यांना बगल न देता भाषण उत्तराचं व्हावं. आणि माझी अपेक्षा आहे की प्रशासन ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात चाललेलं आहे ते अतिशय ढिलं झालेलं आहे. सरकारची कुठल्याही परिस्थितीत अध्यक्ष महोदय म्हणजे गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा हा सगळा प्रकार महाराष्ट्रात चालू आहे. इथं सगळा गोंधळ आहे आणि दिल्लीत जाऊन ही तिघं माननीय 1, 2, 3 हे मुजरा करतात. अशी आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. हा जो गोंधळ आहे तो प्रशासनातला आहे, अधिकाऱ्यांचा आहे. मगाशी तो निघालं ते नाशिकला काय नाही का ते हनी ट्रॅपचं प्रकरण मगाशी निघालं. अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांनी काय करायचं दॅट इज हिज प्रायव्हेट बिझनेस, त्याच्यात इंटरफेअर करायची गरज नाही. पण सरकारी कागदपत्रांचे बदल करणं, सरकारी कागदपत्र त्या माणसांना मिळणे, माहिती मिळणे आणि त्यातून अध्यक्ष महोदय कुणीतरी हॉटेलवाला त्यांना ब्लॅकमेल करणं, ही सगळा प्रकार अध्यक्ष महोदय गंभीर आहे. सरकारचं लक्ष याच्यापेक्षा राजकारणावर जास्त आहे. अनेकांचे प्रवेश चालू आहेत, सगळे इतके प्रवेश चालू आहेत की वेळच मिळत नाही तिघांना सभागृहात बसायला. ते कायम ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या, हे जे घेऊन गेलेले आहेत तेच एक दिवस या तिघांना ढकलतील का काय, अशी आम्हाला मनातनं शंका आहे. ढकलू नये. पण आता भारतीय जनता पक्षाचे इथं बसणारे भातकळकर शेवटच्या लाईनीत जाऊन बसलेत. अध्यक्ष महोदय, हा निष्ठेचा तुम्ही अध्यक्ष महोदय काय आता त्यांना काय कामच उरलं नाही, ते तिकडे जाऊन बसले. अध्यक्ष महोदय, तुम्ही इतके उत्तम भाषण करताय, इतकी तुम्ही तुमच्या मतदारसंघाची कामं अतिशय प्रभावीपणाने इथं मांडता, पण तुम्हाला तालिकेवर त्याच्या पलीकडे नाही जाता येणार. कारण आम्ही लोक तिकडे येतो ना, तेच पहिल्या लाईनीत बसतो. आम्ही लोक तिकडे आलो की आम्हाला स्वागतच आहे आमचं. आणि म्हणून माझी विनंती आहे की निष्ठावंत सत्यजित आत्ताच गेलाय तिकडं, काय गडबड करताय, अजून टेस्ट केलेलं नाही भाजप तुम्ही. पण अध्यक्ष मध्ये माझी विनंती आहे, विनोदाचा भाग सोडून द्या, पण निष्ठावंत भारतीय जनता पक्ष हे एक निष्ठावंत आले. आता यांचं जॅकेट वगैरे आता सुधारलेलं आहे अलीकडच्या काळात, पण माझे तुम्ही आवडते आमदार आहात आणि त्यामुळं माझं तुमच्यावर एवढं प्रेम आहे, माझं तुमच्यावर एवढं प्रेम आहे की मी तुमचा सहानुभूतीदार आहे. पण प्रश्न काय आहे की हे सगळे निष्ठावंत लोक मागं बसायला लागले आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय तुमच्यावर देखील त्या पक्षाने अन्याय करू नये. पक्षात ज्यांच्यावर अन्याय असेल पाहिलं तर आमच्याशी कन्सल्ट करावं, आम्ही सांगू कोण कोण आमच्या विरोधात उभा राहतं आणि दंगा करतं, त्यांची यादी करून देऊ, त्यांना पुढच्या वेळी मंत्रिमंडळात द्या, एवढीच आम्ही विनंती करू. पण अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की विनोदाचा भाग सोडून द्या, पण भ्रष्टाचार आणि पोलिसांच्या चुकीच्या पद्धतीच्या कामकाजामुळं महाराष्ट्राचा नंबर खाली गेलेला आहे.
ते आता वाचून परत वेळ घेत नाही. पण महाराष्ट्राची अधोगती झालेली आहे. मी आकडेवारी सांगितली असती पण वेळ फार झालेला आहे आणि म्हणून आणि कॉन्ट्रॅक्टरचं जे पेव महाराष्ट्रात आहे पाहिजे त्याला कशाही पद्धतीनं ॲडजस्ट करण्याची जी कामं चालू आहेत त्याबद्दल अध्यक्ष महोदय माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ते हे गांभीर्याने घेतील आणि योगेश कदम हे फार शांतपणाने सभागृहात बसतात. माझी त्यांना विनंती आहे मी जे बोललो ते साहेबांना मुख्यमंत्री महोदयांना किमान सांगा म्हणजे पहिल्या भाषणापासून माझ्या भाषणापर्यंत नंतरही बोलणार आहेत अनेक. धन्यवाद. सन्मान्य सदस्य कैलाश पाटील साहेब 10 मिनिटांमध्ये आपले मुद्दे मांडा. विरोधकांच्या वतीने आलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपण नेहमी विकसित महाराष्ट्राच्या गोष्टी करतो. $5 ट्रिलियन आपण अर्थव्यवस्था करण्याचं स्वप्न बघतो. पण अध्यक्ष महोदय, आपल्या ज्या महाराष्ट्राचं भविष्य आहे हे तरुण सध्या 2 गोष्टीची व्याख्यात आहेत. एक पहिलं ड्रग्ज आणि ऑनलाईन गेम. अध्यक्ष महोदय, ड्रग्सच्या बाबतीत महाराष्ट्रातला असा कुठलाही जिल्हा नाही की तिथे ड्रग्सचं विळखा नाही तरुणांना. या बाबतीत सुद्धा सरकारनं पुढाकार घेऊन त्या आरोपींना मुकोका लावण्याचा निर्णय घेतल्याचं स्वागत करतो. परंतु अध्यक्ष महोदय, यात सुद्धा कमर्शियल क्वांटिटी हा जो शब्द घातलाय तो वगळण्यात यावा. कारण हे जे ड्रग्सचे पेडलर आहेत किंवा ड्रग्सचे वारंवार जे गुन्हे करतात ते कमर्शियल क्वांटिटीपर्यंतचा स्वतःचा गुन्हाच होऊ देत नाहीत. अध्यक्ष महोदय, ऑनलाईन गेमच्या बाबतीत माझ्यासह इतर बऱ्याच सदस्यांनी विषय मांडला. माझ्या मतदारसंघातले एक उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. लक्ष्मण मारुती जाधव नावाच्या 35 वर्षाच्या युवकानं स्वतःच्या 2 वर्षाच्या लहान मुलगा आणि गरोदर असलेली पत्नी या दोघांना विष दिलं. त्यांना विष देऊन मारलं आणि मग स्वतः आत्महत्या केली. कशामुळे केली? अध्यक्ष महोदय, हा युवक ऑनलाईन गेमच्या नादात कर्जबाजारी झाला होता. कित्येक युवकांनी आमच्या जिल्ह्यात, आमच्यासारख्या मागा जिल्ह्यात सुद्धा कित्येक युवकांनी या आहारी जाऊन लाखो रुपये गमावलेत. त्यांना वडोली पारदीची शेती होती, त्यांच्या आईवडिलांना विकावी लागली. जर शेती नसते ते आत्महत्या करतात. त्यामुळे अध्यक्ष महोदय, खरं तर मला आज स्वर्गीय आराराबांची आठवण येते. त्यांनी ज्यावेळेस असाच डान्स बारच्या बाबतीत आपला तरुण आहारी जात होता, त्या डान्स बारच्या माध्यमातून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत होती. आज तीच परिस्थिती ऑनलाईन गेमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांच्या घरात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आपल्या माध्यमातून, त्यांनी उद्याच्या भाषणात या ऑनलाईन गेमच्या बाबतीत महाराष्ट्र बंदी आणणार, महाराष्ट्रात बंदी आली पाहिजे. अध्यक्ष महोदय, किती संसार अजून उद्ध्वस्त व्हायची वाट बघणार आहेत? आज महाराष्ट्रात बंदी आहे का परवानगी हे कळत नाही. आपल्याला माहित आहे, मला माहित आहे की आपल्या शासनाने बऱ्याच योजना जाहीर केलेल्या आहेत. आपल्याला पैशाची गरज आहे, परंतु कुणाच तरी कुटुंब उद्ध्वस्त करून आपण पैसे घेणार आहेत का महाराष्ट्र शासन? त्यामुळं जसं डान्स बारवर बंदी आली होती आणि आजही आर पाटलांचं नाव निघतं, स्वर्गीय आराराबांचं नाव निघतं, त्याच पद्धतीनं ऑनलाईन गेम असतील, रमी असेल, ह्या सगळ्या गेम ह्या प्रकारावर महाराष्ट्रात तरी बंदी आली पाहिजे. तरच महाराष्ट्र आपण $5 ट्रिलियन इकॉनॉमी अर्थव्यवस्था बनवू शकू आणि आपला तरुण वाचवू शकू. पुढची पिढी जर वाचवायची असेल अध्यक्ष महोदय, आपल्याला या ऑनलाईन गेमवर बंदी आणली पाहिजे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, गुटख्याच्या बाबतीत सांगायचं झालं, उद्या शेवटचा दिवस आहे. म्हणजे महाराष्ट्रात तर जाऊ द्या, आपल्या विधान भवनाच्या गेटवर जर प्रत्येकाचे खिसे तपासले तर कमीत कमी 100 ते 200 पुड्या गेटवर सापडतील. अशी एक टपरी सांगा तिथे गुटखा मिळत नाही. मग बंदीच कशाला? एवढं जर रोजपणे बंदी असून जर गुटखा मिळत असेल, सगळ्यांना माहित आहे, मग कागदावरली बंदी कशाला? मग बंदी जर तुम्हाला योग्य पद्धतीने राबवणं होत नसेल तर अशा बंदी घालायच्या कशाला? त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण एका बाजूला सांगायचं की आपण गुटख्यावर बंदी आहे, महाराष्ट्रात गुटखा चालत नाही, पण त्यातून काय वाटतं? पोलिसांचे हप्ते वाढतात. लोक तिथं एजंट जिल्हे चालवायला घेतलेत काय लोकांनी. हा जिल्हा माझा, त्याच्यामार्फतच सगळ्या एक सिंडिकेट चालतं. त्यात त्याच्यामार्फत गेलं तर त्याची गाडी पकडली जात नाही, दुसऱ्या एखाद्यानं गुटखा आणला की त्याची गाडी पकडली जाते. पण जर महाराष्ट्राच्या विधानसभेतही गुटखा मिळत असेल किंवा कुठल्याही टपरीवर जावा तुम्ही, कधीही कुठं बघा, गुटखा सहज मिळतो, पान मिळाल्यासारखं गुटखा मिळतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही कागदावरली बंदी नसली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण वेगळी महामंडळ स्थापन केली,
बऱ्याच संस्था आहेत आपल्या, सारथी आहे, महाज्योती आहे, बार्टी आहे, TRT आहे, RT आहे, मार्टी आहे. अध्यक्ष महोदय, सारथीच्या बाबतीत मराठा समाजातले विद्यार्थी असतील, परदेशी शिष्यवृत्ती आणि देशांतर्गत शिष्यवृत्तीचे त्यांचे जे हे पैसे आहेत अजून मिळाले नाहीत. आणि बाकीच्या कुठल्या संस्थेला आत नाही. फक्त सारथीमध्ये 30 लाखाची मर्यादा उत्पन्नाची किंवा खर्चाची, उत्पन्नाची नाही, खर्चाची मर्यादा, आणि PhD साठी 40 लाखाची खर्चाची मर्यादा सारथीसाठीच का आहे हे मला विचारायचं. बाकीच्या संस्थामार्फत JEE नीटच्या कोचिंग क्लासेसला घेतले जातात, पण सारथीमार्फत का घेतले जात नाहीत? अध्यक्ष महोदय, महाज्योतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाज्योती सुद्धा जे PhD झाले विद्यार्थी आहेत त्यांचा स्टायपंड सुद्धा अद्याप दिलेला नाही. हे कित्येक वर्ष वाट बघणार. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या आधी अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्थेची आपण घोषणा केली, मौलाना अब्दुल कलाम आझाद संस्थेची अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी घोषणा केली, पण त्यातून एक काहीतरी विद्यार्थ्याला लाभ दिलाय का आतापर्यंत? फक्त निवडणूक आली म्हणून जशी 17 महामंडळ आपण घोषणा केली तशाच या संस्था घोषणा केली, पण अंमलबजावणीच्या बाबतीत काय का केली नाही? काही निवडणुकीपर्यंत फक्त मतं घेण्यासाठी घोषणा केल्या होत्या. फक्त आता 1 वर्ष होत आले निवडणुकीला. अध्यक्ष महोदय, कमीत कमी आता तरी त्याचं काम चालू केलं पाहिजे. ते विद्यार्थी वाट बघतायत कधी चालू होतंय, पण हे होत नाही. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचाराच्या बाबतीत मागाशी बांधकाम कामगार मंडळाचा विषय आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितला, CO चा, तसाच विषय आमच्या जिल्ह्यातला सरकारी कामगार अधिकारी. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मंत्री महोदय नाही, सुधीर भाऊच्या भाषेत सांगायचं झालं तर मध्यान्ह भोजन योजनेच्या एक तारांकित प्रश्न होता 5 मार्च 2024ला 11:46 आणि 53 सेकंदांनी सुधीर भाऊच्या स्टाईलमध्ये मंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की त्याची चौकशी करू. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून दोषी असल्याचा अहवाल प्रधान सचिवाला 2023 मध्ये दिलेला आहे. अद्यापर्यंत कारवाई नाही. कारवाई तर लांबच, परंतु सुधाकर कोनाळे नावाचा तो सरकारी कामगार अधिकारी ज्याच्या काळात मध्यान्ह भोजन घोटाळा झाला, आमच्या इथल्या बांधकाम कामगाराचे खाते विखे पाटील साहेब कुठं होते? धाराशिवच्या, हिमाचल प्रदेशमध्ये, मुंबईच्या BKCच्या बँकेत असे बांधकाम कामगार इथं खाते काढू शकतात का? ह्या सगळ्याची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच्यावर कारवाई करायचं तर लांबच, पण 5 वर्षानंतर त्याची बदली झाली तरी त्याला अतिरिक्त चार्ज परत धाराशिवचा दिला गेला. कशासाठी? हे बक्षीस कशासाठी? म्हणजे भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याला तुम्ही कारवाई करायचं तर लांबच, कारवाई करायला सोडून त्याला परत त्या चार्ज देता. कारण त्यातली एजंट लोक त्याला त्यांनी पट्टी गोळा केली, कुठं त्याच्या संबंधित त्याला पैसे दिले आणि त्याची परत अतिरिक्त चार्ज म्हणून धाराशिवला पोस्टिंग करून घेतली. त्यामुळे अशा अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, लोकशाहीर 2 मिनिटात संपवतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या बाबतीत त्यांची जयंती जवळ आली, 1 ऑगस्टला जयंती आहे. त्यांना भारतरत्न मिळाला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे, परंतु त्यांना आजपर्यंत भारतरत्न हा पुरस्कार का मिळालेला नाही? महाराष्ट्र सरकारनं यासाठी सुद्धा केंद्राकडे पाठपुरावा केला पाहिजे आणि त्यांना कमीत कमी या जयंतीच्या आधी तरी त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर व्हावा. अध्यक्ष महोदय, त्यांच्या नावाने एक आपलं महामंडळ चालतं. कर्ज किती मिळतं? 25,000 ते 1 लाख, पण त्याला अटी काय आहेत? त्याला नोकरदार जामीनदार लागतो. म्हणजे 25,000 जरी कर्ज मातंग समाजातल्या एखाद्या बांधवाला घ्यायचं असले तर त्याला एक नोकरदार किंवा एखादा जामीनदार लागतो. ह्या अटी कशासाठी? म्हणजे कुणालाच कर्ज मिळू नये यासाठी या अटी आहेत का? अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढं सांगायचं, होमिओपॅथिक डॉक्टरच्या बाबतीत महाराष्ट्राच्या 2014ला आपल्या विधिमंडळाच्या दोन्ही सदनांनी निर्णय घेतला होता की त्यांना आपण CCMP कोर्स करून त्यांना ॲलोपॅथिक प्रॅक्टिसची परवानगी द्यायची. हे सगळा कोर्स करून घेतला, 1 वर्षाचा कोर्स करून घेतला, आणि ज्यावेळेस त्यांचं रजिस्ट्रेशनची वेळ आली त्यावेळेस शासनानं U-टर्न घेऊन तो निर्णय फिरवला. काल अध्यक्ष महोदय, ते लाखो डॉक्टर या ठिकाणी आंदोलनाला बसले होते. काल त्यांनी आंदोलन मागे जरी घेतलं असलं तरी आपण जो शब्द दोन्ही सभागृहांनी जो निर्णय घेतला होता त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, वीज विभागाच्या बाबतीत मागच्या आठवड्यात सगळे कर्मचारी आंदोलनाला बसले होते आणि संप केला होता. कशासाठी केला होता? अदानी सारख्या, टोरंट पॉवर सारख्या कंपन्यांनी समांतर वीज परवाना मागितलेला आहे. मग त्याचं खाजगीकरण करायचंय का? ह्यासाठी सगळे कर्मचारी असतील, तिन्ही कंपन्याचे कर्मचारी, त्यांचे अभियंते, सगळे अधिकारी यांनी संप केला होता. माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय, आपण ह्या खाजगी कंपन्यांना वीज परवाना देऊ नये. दिला तर खाजगीकरणाकडे परत अजून आपलं सर्वसामान्य माणसाला सुद्धा त्यात त्रास होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, सध्या 329 सबस्टेशनचे आणि खाजगीकरण केलेलंच आहे. अध्यक्ष महोदय, महावितरणमध्ये जवळपास 42,000 2 मिनिटं संपवतो 42,000 बाह्यस्रोत कर्मचारी आहेत. ह्यांची कंत्राटदाराकडे पिळवणूक होते.
यावर सरकारचं कुठलंच कंट्रोल नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय जरी बाह्य स्रोत असले तरी सरकारने यावर कंट्रोल करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की सरकारनं फक्त घोषणा करण्यापेक्षा त्यांनी सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना, शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी काम करावं. आणि अध्यक्ष महोदय, फक्त घोषणा करणं, काहीतरी निवडणुकीपुरतं घोषणा करणं किंवा एखादं राजकीय वक्तव्य करणं, त्यामुळे त्यांची सर्वसामान्याविषयी तळमळ ही त्यांच्या कृतीतून दाखवून द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. विश्वजित कदम साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अंतिम आठवड्याच्या या प्रस्तावावर मी माझं मनोगत या ठिकाणी मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा ग्रामीण मतदारसंघ आहे आणि माझ्या मतदारसंघातल्या बहुतांशी लोकांचा प्रपंच संसार हा शेती आणि शेतीला पूरक असणाऱ्या धंद्यावर अवलंबून आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात देशाचे उपपंतप्रधान आणि ज्यांनी महाराष्ट्राचं पहिलं मुख्यमंत्रीपद भूषवलं असे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा जन्मभूमी म्हणून असणारा हा मतदारसंघ आहे. याच मतदारसंघातनं पलूस तालुक्यातनं कृष्णा नदीही वाहते आणि त्या कृष्णा नदी काठ असणारं औदुंबर हे जे दत्ताचं एक पवित्र आणि जागृत देवस्थान आहे तेही माझ्या मतदारसंघात आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या काही विरोधकांनाच देतो ह्या दिवसांपासून सातत्याने या अधिवेशनामध्ये सभागृहातील आमचे अनेक सहकारी सदस्य, ते विरोधी पक्षातले असो किंवा सत्ताधारी पक्षातले असो, ह्या सर्वांनीच निवडणुकीच्या काळामध्ये किंवा निवडणुकीच्या पूर्वी ग्रामीण महाराष्ट्रातल्या विशेषतः शेतकऱ्यांना जे सत्ताधारी पक्षाने जी काही वचनं दिलेली होती त्याची जाणीवपूर्वक ह्या अधिवेशनामध्ये आठवण करून देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आणि करत आहोत. आमच्या लाडक्या बहिणीला पैसे दिले, आमची काहीच हरकत नाही, त्यात आम्हाला आनंद आहे, समाधान आहे, त्यात काही दुमत नाही. त्यातल्याही निवडणुकीच्या काळानंतर जेव्हा सत्तेत आल्यानंतर त्या लाडक्या बहिणींच्या यादीतली आमच्या काही भगिनींची नावं जाणीवपूर्वक इतर काही निकष दाखवून किंवा इतर काही त्याला अटी त्रुटी लावून या ठिकाणी आमच्या हजारो महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींची नावं त्या यादीतनं कट करून टाकली. अध्यक्ष महोदय, एकीकडं आपण महाराष्ट्र विकसित होतोय असं भासवत असताना ग्रामीण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय देण्याची भूमिका या सरकार हे करत नाही. हे दुर्दैवाने या ठिकाणी सभागृहात मला आज म्हणावं असं वाटतं. सातत्याने अवकाळी पाऊस असेल, दुष्काळ असेल, पूर असेल आणि दुसरीकडं जे काही शेतीमालाला भाव देण्याच्या संदर्भातला जो काही प्रश्न असेल ह्यावर आमचे सगळे आमदार, ह्या विधिमंडळातले आमदार सदस्य आपल्या भावना व्यक्त करत आहेत. याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आम्हाला असं जाणवतं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बाबतीत सुद्धा अनेकदा काही भावना आमच्या विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या आमदार सदस्यांनी या ठिकाणी मांडलेल्या असताना सुद्धा त्यावर काही कुठं ठोस निर्णय सरकार घेतंय किंवा घेणार आहे अशी काही सरकारची भूमिका इथं दिसत नाही. अध्यक्ष महोदय, कायदा व्यवस्थेबाबतीत ही सुद्धा मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे, कारण ह्यावर माझ्या सहकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये आज ज्या काही घटना घडत चालल्यात, एकीकडं या ठिकाणी परभणीमध्ये घटना घडली, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबतीत तिची विटंबना झाली. त्यानंतर ज्यांना या ठिकाणी अटक केली, ज्या काही लोकांवर दोषारोप केले, त्यात पुन्हा आमचा एक सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या कार्यकर्त्याला कुठल्या पद्धतीने अटक केली आणि त्याची कशी या ठिकाणी मृत्यू झाला, ह्या सगळ्या घटनाक्रमांवर ह्यापूर्वी सुद्धा चर्चा या ठिकाणी सभागृहात झालेली. अध्यक्ष महोदय, संतोष देशमुख हे आमचे बीडचे एक तरुण तडफदार सरपंच होते, त्यांची कशा पद्धतीने हत्या झाली आणि त्या हत्येनंतर सुद्धा त्याचे पडसाद महाराष्ट्रात कसे झाले हे सुद्धा दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्राने पाहिले. अध्यक्ष महोदय, कायदा व्यवस्थेची नेमकी परिस्थिती काय? आज परवाच या ठिकाणी पुण्यामध्ये घटना घडली की पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर आपल्या देशाचे राष्ट्रपिता आदरणीय महात्माजी गांधींच्या पुतळ्याची सुद्धा विटंबना करण्याचं पाप या कुणीतरी एका नागरिकांनी केलं. परंतु त्याच्या पुढे ती दहशत किंवा पोलीस यंत्रणाची जी काही कारवाई ज्या तत्परतेने व्हायला हवी होती ती कुठंतरी आम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी आज कुठंतरी कमी होताना दिसते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अनेक घटना आहेत.
या ठिकाणी त्या प्रत्येक घटनेचा उल्लेख आम्ही करत बसलो तर कदाचित पुढचे 2-4 तास सुद्धा आम्हाला या ठिकाणी बोलताना पुरणार नाहीत. परंतु मला कुणीतरी हे स्टॅटिस्टिकल डेटा माझ्यासमोर दिलेला आहे. या ठिकाणी 2022 पासूनचा विचार केला 2022 सालात दाखल गुन्ह्यांची संख्या ही 20,707 होती. 2023 सालामध्ये 22,690 आणि 2024 सालामध्ये 22,578 अशी ही गुन्ह्यांची चढती संख्या महाराष्ट्रामध्ये होऊ लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या सहकारी सदस्यांनी गुन्हेगारी आणि कायदा व्यवस्थेच्या बाबतीतलाच एक विषय या ठिकाणी गांभीर्याने मांडला, तो म्हणजे अंमली पदार्थ आणि ड्रग्सच्या बाबतीतला. अध्यक्ष महोदय, मला खंत वाटते की माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये विट्यामध्ये तिथं असणाऱ्या एका MIDC मध्ये ड्रग्सची निर्मिती होत होती, अंमली पदार्थांची निर्मिती होती. ठीक आहे, जिल्ह्यातल्या पोलिसांवर त्यांना माहिती मिळाली, लगेच कारवाई केली, तो कारखाना बंद केला. हा विषय मी मागच्या सभागृहात ही या ठिकाणी काढला. शहरांमध्ये अंमली पदार्थांचं या ठिकाणी कुठेतरी तरुण पिढीकडनं वापर आणि ड्रग्सचं वापर हे केलं जाते. फार मोठी भीती, शंका आपल्या सर्वांना मनामध्ये आहेत. नागरिक म्हणून आहेत, प्रशासन म्हणून आहेत, सरकार म्हणून आहे आणि महाराष्ट्राचे जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, त्याच्यात ठोस कारवाई केली जाते का? वारंवार आम्ही सगळे आमदार महोदय महाराष्ट्राच्या ह्या विधी मंडळामध्ये आमच्या भावना व्यक्त करतो की अंमली पदार्थांचं सेवन महाराष्ट्रामध्ये वाढत चाललंय आणि ही कुठेतरी फार मोठी गांभीर्याची गोष्ट, ह्याचं दखल सरकारने घेतली पाहिजे. माझ्या विट्यामध्ये जेव्हा घटना घडली तेव्हा आम्ही पोट तिडकीने सांगितलं, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली, हे मान्य आहे. परंतु आजही कुठेतरी या ठिकाणी आज ड्रग्सचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढत चाललंय आणि म्हणून जी कुठं गृह खात्याची आणि पोलीस यंत्रणेची दहशत अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये असली पाहिजे, ती कुठेतरी दुर्दैवाने कमी होत चाललेली दिसते. ह्याची मनापासून मला आज इथे खंत व्यक्त करायची आहे. अध्यक्ष महोदय, विषय तर बरंच बोलण्यासारखे. अध्यक्ष महोदय, माझ्या सांगली शहरातल्या बाबतीत एक अत्यंत गंभीर विषयावर मी या ठिकाणी सभागृहाचं आणि सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगलीमध्ये ड्रेनेजच्या योजनेकरता 2012 मध्ये जी योजना मंजूर झाली होती आणि त्याला 2015 मध्ये 12ला मंजूर झाली, 15 मध्ये या ठिकाणी ती पूर्ण होणार असे असं तत्कालीन सांगली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं होतं. त्याला जवळजवळ 150 कोटीची तरतूद केली होती, 114 कोटीची, आणि त्याला टेंडर दिलं 151 कोटीचं. अध्यक्ष महोदय, 2012 साली दिलेलं टेंडर आणि 15 साली होणारं काम पूर्ण आज 2025 या ठिकाणी साल चालू आहे, पण सांगली शहरातल्या माझ्या नागरिकांना ही ड्रेनेज योजना अजूनही पूर्ण झालेली पाहायला मिळत नाही. अध्यक्ष महोदय, वारंवार टेंडर या ठिकाणी पुन्हा ठेकेदार, त्याला अनेक संधी दिल्या, त्याला काहीतरी सुविधा दिल्या, मग ठेकेदाराला सुविधा देण्याचं नेमकं कारण काय होतं? आणि त्या सुविधा देत असताना या ठिकाणी त्याच्याकडनं चांगल्या दर्जाचं काम तरी करून घेणं अत्यंत महत्वाचं होतं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अशा अनेक घटना आहेत माझ्या सांगली जिल्ह्यातल्या. या ठिकाणी जिथं जिथं निविदा काढण्यात आलेल्या PWDची कामं असतील, ती रस्ते असतील, पूल असतील, या ठिकाणी आज त्या पुलांचं काम करत असताना तिथल्या ठेकेदारांना गेल्या 6 महिन्यात बिलं मिळाली नाहीत. अध्यक्ष महोदय, त्यांनी त्यांचा कामाचा हिस्सा पूर्ण केलेला आहे. काही ठिकाणी काही ठेकेदार कामच करत नाहीत आणि नुसतं या ठिकाणी बिलं घेऊन आज सरकारमध्ये निवांत बसलेले आहेत आणि काही ठेकेदार काम करून सुद्धा त्यांना बिलं मिळत नाहीत. ही आज अध्यक्ष महोदय सरकारमध्ये काम करणाऱ्या ठेकेदारांची शोकांतिका आहे. कुठलाही ठेकेदार जर सरकारकडे गेला, मंत्री महोदयांकडे गेला, सचिवांकडे गेला, तर त्याला सांगितलं तर आमच्या सरकारमध्ये पैसे नाहीत. अध्यक्ष महोदय, मग पैसे नसतील तर विकास महाराष्ट्राला दिसणार कसा? विकास ग्रामीण भागामध्ये होणार कसा? हा प्रश्न अध्यक्ष महोदय आज या ठिकाणी आम्हाला विचारावासा वाटतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये कडेगाव नगरपंचायत आहे, पलूस नगरपालिका. अध्यक्ष महोदय, पलूस शहर हे या ठिकाणी औद्योगिक वसाहत आहे. आज सांगली शहराची लगत असणार एक मोठं आणि विकसित होणारं शहर आहे. अध्यक्ष महोदय, तिथे शेतकरी चांगले आहेत, उद्योजक चांगले आहेत. नगरपालिकेला त्या ठिकाणी गेले काही वर्षांपासून सभागृहाच्या माध्यमातून आणि मंत्री महोदयांना भेटून सुद्धा आम्ही विनंती करतोय की तिथं नगरपालिकेला सुसज्ज अशी चांगली इमारत झाली पाहिजे, कारण पलूस शहराची लोकसंख्या आता 35 ते 40 हजारापर्यंत गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, आम्हालाही त्या ठिकाणी सांगितलं होतं की अजून निधी नाही, निधीची तरतूद केली नाही. मग आम्हाला कळत नाही हे उत्तर आम्ही प्रशासनाकडनं आणि सरकारकडनं किती महिन्यांनी किती वर्ष ऐकायचंय की निधी पैसे नाहीत आणि निधीची तरतूद नाही. त्या लोकांना या ठिकाणी पैसे बरोबर दिले जातात,
नाही ते या ठिकाणी योजना आणि मोठमोठे टेंडर, हजारो कोटीचे रस्ते, जुन्या ठेकेदारांचे या ठिकाणी पैसे नाहीत, जुने रस्ते पूर्ण नाहीत. अध्यक्ष महोदय बोलू द्या मला 5 मिनिटं. जुने या ठिकाणी रस्ते नाही 5 मिनिटं अध्यक्ष महोदय 5 मिनिटं 2-4 मिनिटं अध्यक्ष महोदय महत्वाचे बोलायचंय. अध्यक्ष महोदय मला बोलण्याची परवानगी तुमच्या द्या. पक्षाच्या या ठिकाणी सदस्यांच्या वेळेतनं तेवढं मायनस होईल, बाकीच्यांनी परवानगी देत असतील का? नाही आमच्या काँग्रेसवाल्यांची परवानगी, तुम्ही काय अडचण नाही. अध्यक्ष महोदय बोलू द्या मला. अध्यक्ष महोदय या ठिकाणी ओगले साहेब तुम्ही नाही बोलणार मग? अध्यक्ष महोदय आज या ठिकाणी मी जे विषय मांडतोय तो गंभीर विषय. अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातल्या रस्त्यांचा मी सांगितल्याप्रमाणे मागाशी जयंतराव पाटील साहेब म्हणाले, अनेकांनी या ठिकाणी कायदा व्यवस्थेचे अध्यक्ष महोदय आज सभागृहात आम्ही उत्तम उदाहरण पाहिलं. दुर्दैवाने सभागृहाच्या बाहेर काय घडलंय, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 60 वर्षात अशी घटना घडली नव्हती की सभागृहाच्या पायऱ्यांवर कुठेतरी मारामारी होते. पण अध्यक्ष महोदय ही खंत वाटते की आज तेवढी सुद्धा दहशत आणि तेवढं सुद्धा नियंत्रण राहिलं नाही की सभागृहात सत्ताधारी पक्षातल्या कुठल्या तरी व्यक्तीने आणि दुसऱ्या काही कार्यकर्त्यांनी दुसरे असतील त्यात या ठिकाणी आज मारामारी करतात. अध्यक्ष महोदय मला एकच सांगायचंय की या ठिकाणी आज माझे आमचे सहकारी कैलास पाटलांनी सांगितलंय की खरंय मोबाईल वरती होणारे जे काही या ठिकाणी ऍप्स आहेत त्या ऍप्समधनं सायबर क्राईमची संख्या वाढत चालली आहे. त्यातनं जे काही आज काय ऑनलाईन गेम्स ह्याचा प्रमाण वाढत चालले आणि अध्यक्ष महोदय त्याच्यावर नियंत्रण दिवसेंदिवस कुठेतरी कमी होत चाललंय. अध्यक्ष महोदय ह्या गोष्टीकडे सुद्धा आपण जाणीवपूर्वक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय मी मागाशी आपल्याला सांगितलं की आमच्या शेतकऱ्यांकरता 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करू असं निवडणुकीच्या पूर्वी राज्य सरकारने सत्ताधारी पक्षाने सांगितलं. 1 रुपयात पीक विमा. आज अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना हा पीक विम्याचा फायदा मिळतो का, नेमकेची काय दुरावस्था आहे, ही राबवली जाते का, शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो का, ह्याच्यावरही गांभीर्याने आज विषय अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय आज पुण्यामध्ये हिंजवडी असताना त्या ठिकाणी मध्यंतरी थोडासा पाऊस मे जून मध्ये पडला आणि हिंजवडीमध्ये महापूर आल्यागत अशी अवस्था होती. हजारो लाखो त्या ठिकाणी IT लोक काम करतात. आज त्यांना काय तिथं सहन करावं लागलं त्या पावसामध्ये. अध्यक्ष महोदय आपण माहिती काढावी अशी माझी नम्र विनंती. अध्यक्ष महोदय मला खरं तर आपल्याला सांगायचंय की या ठिकाणी क्लोजिंग स्टेटमेंटच अध्यक्ष महोदय करतो. इतरांना बराच वेळा मिळतात. अध्यक्ष महोदय मला सांगायचंय की आज ग्रामीण भागातली या ठिकाणी पुणे जी रोजगार हमी योजना आहे त्याच्याकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय आणि या ठिकाणी दुर्लक्ष होत असताना अध्यक्ष महोदय या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या गरीब माणसाला आणि शेतकऱ्याला ह्यातनं प्रचंड मोठा लाभ होता. त्या योजनेकडे दुर्लक्ष केलंय, बंद अवस्थेत. ठेकेदार सुद्धा या ठिकाणी तिथल्या विचित्र अवस्थेमध्ये. अध्यक्ष शेवटच्या मुद्द्यावर मी बोलणार आहे. अध्यक्ष पुणे बँगलोर हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि राष्ट्रीय महामार्गावरनं आज खरं तर मला आठवतं आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी एक वक्तव्य केलं होतं की मुंबईपासून बँगलोर पर्यंत हा जाण्याचा जो प्रवास असेल प्रवीणजी हा आम्ही 6 तासात करू. गडकरी साहेबांबाबतीत मला मनापासून आदर आहे. आमचे व्यक्तिगत संबंध आहेत, एक दूरदृष्टीचे नेते आहेत, ह्यात काही दुमत नाही. पण कुठेतरी विदर्भाला नागपूरला ते झुकतं माप देतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये आज जागृत देवस्थान आहे. ऐकून घ्या ना प्रवीणजी आम्ही चांगलंच बोलतोय ना. आमच्या या पश्चिम महाराष्ट्रातली एक मिनिट शेवटचा कंक्लुडिंग अध्यक्ष महोदय. प्रवीणजी पुणे बँगलोरची अवस्था माझी विनंती आहे तुम्ही कधीतरी महालक्ष्मीच्या दर्शनाला कोल्हापूरला या. पण हा ज्या रस्त्याची अवस्था आहे ह्याच्यात नेमका काय, आम्ही गडकरी साहेबांना शिष्टमंडळ घेऊन भेटलो, सांगलीत आले होते, मी पत्र दिली. आज एखाद्या माणसाला जेव्हा शनिवारचं किंवा रविवारचं संध्याकाळचं त्याला मुंबईला किंवा पुण्याला यायचं असेल तर तो प्रवास कोल्हापूर किंवा सांगलीतनं 5 तासाचा प्रवास होतो. 5 तासाचा हे शक्य नाही हो. 3 तासाचा नाही 2.5-3 तासाचा प्रवास हा 5-5.5 तास महिलांना लहान मुलांना किती त्रास होतो. आणि म्हणून कुठेतरी हे मंत्री मोदयांना आम्ही विनंती केली की या रस्त्या बाबतीत या ठिकाणी कुठेतरी गांभीर्याने दखल घेऊन रस्त्याची दुरावस्था, टोलची गर्दी असेल, या सगळ्या किती आयुष्यभर टोल घेणार पुणे बँगलोरच्या रस्त्यावर वाहनं प्रवास करणाऱ्यांचा. आणि मुळे सगळे प्रश्न अध्यक्ष महोदय ह्याच्याकडे कुठेतरी आज सरकारकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. ग्रामीण महाराष्ट्र हा दुर्लक्षित होतोय. सांगली जिल्ह्यावर दुर्लक्ष केलं जात आहे, आम्हाला कळत नाही कशासाठी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी महाराष्ट्रात अनेक विषय आहेत, त्या बाबतीमध्ये सरकारने या ठिकाणी कारवाई करावी अशी विनंती. धन्यवाद. बरं एक मिनिट 8:19 झालेली आहेत. 9 वाजता आपण सभागृहाचं कामकाज संपवायचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे
आता जेवढे सदस्य बोलणार असतील 9च्या आधी बोलून आपल्याला संपवायचं आहे. ते 5-7 मिनिटाच्या आत मी संपवणार आहे, तुम्हाला त्रास देणार नाही. प्रत्येक सदस्याला जास्तीत जास्त 5 मिनिटं दिली जातील. माननीय अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिल्याबद्दल आपला आभारी आहे. किती आहेत? या शहरात मी या सभागृहात मगापासून बघतोय, नागपूर, देवेंद्रजी गृहमंत्री या सभागृहातल्या विरोधी बाकांवर बसणाऱ्या लोकांना विदर्भातला 10:30 तरुण नेता मुख्यमंत्री झालेला आवडलाच नाही असं मला वाटायला लागलं. ज्या देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्राकरता 14 ते 19, नंतर 22 ते 24 आणि आता 24 नंतर सलग 29 पर्यंत जो आज या महाराष्ट्राकरता जो दिवसाचा रात्र आणि रात्रीची दिवस करतो आहे, तो या विदर्भातला असल्यामुळे यांना सहन झाला नाही असा माझा आरोप आहे. माननीय अध्यक्ष महोदय, देतो ना. नागपूरवर वडेट्टीवार साहेब बोलले, पाटील साहेब बोलले, आमचे विदर्भातले काँग्रेसचे नेते बोलले. ही नागपूरची क्राईमची यादी आहे. ही नागपूर पोलीसकडनं मी प्राप्त केली आहे. मी माननीय देवेंद्रजींचा धन्यवाद देतो, माननीय कदम साहेब बसले त्यांचा धन्यवाद देतो की या वर्षी जून 25 मध्ये -11% म्हणजे गुन्ह्यांमध्ये 11% कमीची नोंद झाली आहे. माझं समाधान नाही आहे, पण माझा धन्यवाद आहे की एवढ्या सगळ्या परिस्थितीतही मान्य देवेंद्रजी असतील, मान्य कदम साहेब असतील, यांनी अधिक परिश्रम करून 11% गुन्हे कमी केले आहेत. त्यामुळे मी या सरकारचा धन्यवाद देतोय. माननीय अध्यक्ष महोदय, गायकवाडांचा विषय या अंतिम आठवड्या प्रस्तावात आहे. दीपक काटेंनी जे केलं त्याचा मी निषेधच करतोय, ते योग्यच नाही. पण ज्या वेळेला चंद्रकांत दादांवर शाईफेक झाली होती, त्यावेळेला कोणी मकोकाची मागणी नाही केली. आणि जे आरोप चंद्रकांत दादांवर ज्यांनी शाई फेकली होती, तेच सगळे आरोप दीपक काटेंवर पण लावण्यात आले आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, आपण ती गायकवाडांची घटना दुःखद आहे, पण स्वामी समर्थांचा अपमान करणाऱ्यांवर जर गुन्हे लागत नसतील तर याचाही निषेध मी या सभागृहात व्यक्त करतोय. माननीय अध्यक्ष महोदय, सायबर क्राईमचा विषय होता. माननीय अध्यक्ष महोदय, जवळपास 51 सायबर लॅब असतील, त्याचे हेल्पलाईन सेंटर असतील, याच्या माध्यमातून 441 कोटी रुपये वाचवण्याचे काम पण पोलिसांनी केलं आहे. मी त्यांचं धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहात काल परवा कायदा झाला. या अंमली पदार्थांचा विषय असेल, गुटखा असेल, इतर सगळे संघटित गुन्हेगार असतील, मी मान्य देवेंद्रजींचा आणि कदम साहेबांचा धन्यवाद देतो की त्या विधेयकावर पण उत्तम चर्चा झाली आणि आता अंमली पदार्थाचं वारंवार ज्याला अटक होईल त्याच्यावर मकोका लागणार आहे. त्याचप्रमाणे मान्य मी देवेंद्रजींचा आणि कदम साहेबांचा धन्यवाद देतो, या सरकारचा धन्यवाद देतो की गोहत्या या विषयावर पण अधिक गांभीर्याने त्यांनी लक्ष घातलं आहे आणि गोहत्या ते जे वारंवार सापडतील त्यांच्यावरही मकोका लागणार, त्यामुळे या सरकारचा मी धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, नागपूर गुन्हेगारीत नंबर 1 वर आहे. विरोधकांनी तपासलं पाहिजे, नागपूरचा नंबर या महाराष्ट्रात 27व्या नंबरवर आहे. तोही उचित आहे का तर नाही, पण चुकीची बातमी, खोटं बोल रेटून बोल, कारण याच्या मागे फक्त एकच भूमिका आहे की विदर्भातला सुपुत्र या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, तो या विरोधकांना, या महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांना पटत नसल्यामुळे खोटे नाटे आरोप आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, 2 गोष्टींची मागणी मला मान्य कदम साहेबांकडे करायची आहे. उपराजधानी आहे नागपूर, मोठ्या प्रमाणात बांगलादेशी मुसलमानांचं अतिक्रमणाचं जहाज सुरू आहे, संघटित गुन्हेगारी सुरू आहे, सगळ्या मोठ्या चौकांमध्ये अतिक्रमण सुरू आहे. आता कारवाई सुरू झाली आहे, पण ही कारवाई अधिक वेगाने व्हावी अशी माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सगळ्यांनीच अडचण सांगितली की हुक्का पार्लर, वयाच्या 14व्या 15व्या वर्षातले मुलं मुली त्या हुक्का पार्लरमध्ये जाऊन आपलं आयुष्य जसं सत्यानाश करतात. माझी कदम साहेबांना विनंती आहे की हुक्का पार्लरच्या विरोधातही त्यांनी एखादा कायदा आणावा किंवा कुठला कायदा असेल तर त्यात बदल करावा आणि या महाराष्ट्रातनं हुक्का पार्लर आणि जिथे चौकांमध्ये कॉलेज जवळ सिगरेट पिण्याकरता असे केंद्र उभे केले आहेत, त्याच्यावर तात्काळ बंदी आणली पाहिजे. माननीय अध्यक्ष महोदय, एक माधव पांढरे पाटील आहेत बुलढाण्याचे,
शेटनेटच्या प्रकल्पांसाठी खोटं नाटक कर्ज मिळवून देण्याकरता अनेक शेतकऱ्यांना फसवलं आहे. रामटेकमधले एक खंते नावाचे शेतकरी आहेत, त्या तरुण शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागली. माननीय देवेंजींनी याच्या बाबतीत SIT निर्माण केली, पण त्यांनी अँटीसिपेटरी बेल मिळवली. असे गुन्हे भंडारा, बुलढाणा या सगळ्या भागात होतात आहे. तात्काळ या गुन्हेगारावर तात्काळ कारवाई करावी माझी मागणी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या विषयात उद्योगाचा विषय या प्रस्तावात मी देवेंजींचं अभिनंदन करेल की 15 लाख कोटींचे करार त्यांनी केले आणि मग गडचिरोली असेल, वाशिम असेल, त्या जे मागासलेले जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात व्यवसाय आणतात. याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, विमानतळाच्या बाबतीत खूप सारे विमानतळ तयार होतात, पण नवी मुंबईचं विमानतळ असेल किंवा नागपूरचं विमानतळ असेल, ज्यांनी या महाराष्ट्राचा परत एकदा योग्य ठिकाणी त्याची वाटचाल होईल, नंदनवन होईल, या दृष्टीने त्यांचा धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, आता कदम साहेबांनी नितीनजींचं नाव घेतलं. माननीय अध्यक्ष महोदय, मान्य नितीनजींसारखा नेता मिळणं या महाराष्ट्राला भूषण आहे. जवळपास 5-10 लाख कोटींची कामं या महाराष्ट्रात सुरू आहे. कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या आमदार आहे का, खासदार आहे का, राष्ट्रवादीचा आहे का, उभाठाचा आहे का, शरद पवार साहेबांचा आहे, कधी विचार केला नाही. काँग्रेसचा पण कधी विचार केला नाही. सगळ्यांना योग्य निधी दिला आणि या पूर्ण महाराष्ट्रातलं रस्त्यांचं जाळं आपण कुठूनही कुठे जा, हे आज त्यांच्यामुळे, त्यांच्या अथक परिश्रमामुळे उभं होत आहे. मी या सरकारतर्फे माननीय नितीनजींचं धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, नदीजोड प्रकल्पांचा एक मोठा प्रकल्प इथे सुरू आहे. ज्या ठिकाणी इरिगेशन नव्हतं त्या ठिकाणी नळगंगा सारखा प्रकल्प येतोय, त्याबद्दल मी या सरकारचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, नागपूरकरता मला 2-3 विषय बोलायचे आहेत. मी या सरकारचं धन्यवाद देतो, कारण महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा नाग नदी प्रकल्प कसा रद्द होईल त्याची गॅरंटी कशी आपण घेण्याचा प्रयत्न झाला. पण माननीय देवेंजी ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले ते कॅबिनेट आलं आणि पहिली परवानगी नाग नदी प्रकल्पाला दिली. 2500 कोटी रुपये जिकाकडनं मिळणार आहेत. त्याच्या काठावर राहणाऱ्या नागरिकांचंही भलं होणार आहे. एक मोठा कॉरिडॉर तयार होतो आहे आणि त्या शहरातली जी नदी आहे ती स्वच्छ होते आहे. मोठ्या प्रमाणात ट्रंक लाईनचं जाळं, सिव्हर लाईनचं जाळं टाकण्यात येत आहे. मी सरकारचं धन्यवाद देतो, पण यासोबत एक सूचना करतो की या सिव्हर लाईन सोबत वेस्ट वॉटर लाईनचं पण जाळं टाकलं गेलं पाहिजे, कारण शहर एकच वेळा खोदलं जाणार आहे. त्यामुळे मी सरकारकडे मागणी करतो. अध्यक्ष महोदय, मला 2च मिनिटं. अध्यक्ष महोदय, अनेक जण अर्धा तास बोलले, मी फक्त 10 मिनिटात संपवतो. अध्यक्ष महोदय, उपराजधानी आहे नागपूर. मी मान्य मोदी साहेबांचं आणि मान्य देवेंजींचं धन्यवाद देतो की ई बसेसच्या माध्यमातून पर्यावरण असेल, आपलं फ्युएल असेल, याची बचत होते आणि नागपुरात जवळपास 350 ई बसेसचं नेटवर्क उभं झालं आहे. त्या बसेस आल्या आहेत, त्या सुरुवात झाली आहे. मी या सरकारचं धन्यवाद देतो. मान्य अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा एक विषय, तो शेवटचा विषय मांडतो की आपलं अधिसंख्य कर्मचारी, या अधिसंख्य कर्मचाऱ्यांची नोकरी या सरकारने वाचवली. त्याबद्दल मी माननीय देवेंजींचं, एकनाथ शिंदे साहेबांचं आणि अजित पवार साहेबांचं सगळ्या कॅबिनेटचं धन्यवाद देतो. 36 आदिवासी अनुसूचित जातीच्या लोकांना त्यांनी न्याय दिला. फक्त यातली एक शेवटची गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे 10, 20, 30 याचा जो लाभ द्यायचा राहिला तो अवश्य सरकारने द्यावा, एवढीच मी विनंती करतो. माननीय अध्यक्ष महोदय, मी ज्या भागातनं निवडून येतो तिथे एक हलबा नावाचा समाज आहे. या हलबा नावाच्या समाजावर अन्याय झाला आहे. याचं कारण असं आहे माननीय अध्यक्ष महोदय की हलबा TCवर होतं त्यावेळेला त्यांना आदिवासी याच्यात समावेश केला 1950 मध्ये कलम 342 अन्वये. भविष्यात कोष्टी हा त्यांचा व्यवसाय होता, ते विणकर होते, त्यामुळे TCवर हलबांच्या बाजूला कोष्टी लिहिल्या गेलं आणि त्यामुळे त्यांचं जातीचं सर्टिफिकेट किंवा त्यांना मिळणारी व्हॅलिडिटी मिळायला अडचण झाली. माननीय अध्यक्ष महोदय, आमची या शासनाकडनं एकच मागणी आहे की या शासनाला, केंद्र सरकारने रिफॉर्मेशन सुरू केलं आहे, या शासनाला एकच विनंती आहे की घटना यादीमध्ये महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती अधिनियम अनुक्रमांक 19 मध्ये पुढील प्रमाणे घटना दुरुस्तीची शिफारस केंद्र सरकारला करावी. 19 हलबा हलबी इन्सर्ट हलबा हलबी और सिपानबेरा स्टेट हुज रेकॉर्ड नाव ॲज, या विषयाची एक शिफारस आहे. दुसरं, केंद्रीय कायदा क्रमांक 106/1976 प्रमाणे अनुसूचित जातीतील दर्जा मिळालेल्या सर्व आदिवासींना सन 1976 पूर्वीचे जाती रहिवासाचे अभिलेख विचारात घेऊन 4 वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे. नंबर 3,
माननीय अध्यक्ष महोदय, मी या सरकारचं अभिनंदन करतो की अनेक जातींसाठी अनेक समाजांकरता आपण महामंडळ घेतल्या, त्याचे GR निघाले, त्याच्या सोयीसुविधा तर मिळणार आहेत. त्याच धर्तीवर या विणकराचा व्यवसाय करणारे हलबी समाजातले जे सामाजिक बांधव आहेत ते मोठ्या प्रमाणात विणकरांचा, साड्यांचा, कपड्यांचा व्यवसाय करतात. हँडलूम, पॉवरलूम सारख्या व्यवसायात ते आहेत. त्यात मुस्लिम विणकर आहेत, त्यात हलबा विणकर आहेत. या सगळ्यांकरता एक हलबा समाजातील संत कोलबा स्वामी हलबा आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी, अशा माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आत्ता होमिओपॅथिक डॉक्टरांचा विषय मान्य पाटील साहेबांनी घेतला. होमिओपॅथिक डॉक्टरांचं आंदोलन काल होतं, पण ते त्यांनी सरकारच्या म्हणण्यावर स्थगित केलं. CCMPचा कोर्स त्यांनी केला वर्षभराचा. त्यांना MMC कायद्याचा, एकच मिनिट, MMC कायद्याचा मार्फत रजिस्ट्रेशनची मागणी होती. ती मागणी सरकार पूर्ण करेल अशी त्यांनी काल त्यांना शक्यता दिसली. सरकारने विनंती मान्य केली, त्याबद्दल मी सरकारचा धन्यवाद करतो. फक्त होमिओपॅथिक डॉक्टरांकरता किंवा कोर्स करता त्यांना आयुर्वेदिक डॉक्टरांसोबत टाकून दिला आहे. त्यामुळे त्याचं वेगळं संचलन असावं अशी मी मागणी करतो. आणि परत एकदा या सरकारचा धन्यवाद देतो की मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीवर हात टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. मान्य देवेंद्रजींचं आणि मान्य कदम साहेबांचं या अंतिम आठवड्या प्रस्तावाला मी विरोध करतो आणि या दोघांचे अभिनंदन करतो. खूप खूप धन्यवाद. सदस्य चेतन तुपे साहेब. अध्यक्ष महोदय, सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष असं म्हटलं जातं, पण ज्या प्रकारचा प्रस्ताव आहे त्याच्यावरून अतिशय भांबावलेली आणि गोंधळलेली परिस्थिती आणि त्यातून निर्माण झालेला विनोद आज या सभागृहात माझ्या आयुष्यामध्ये मला पहिल्यांदा बघायला मिळतोय. आणि त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय यांना विरोधी म्हणावं का विनोदी सदस्य म्हणावं हेच आता आम्हाला समजन असं झालेलं आहे. अशी यांची आजची परिस्थिती झालेली आहे. मी यांना विनोदी का म्हणतोय अध्यक्ष महोदय, कारण एका बाजूला सांगायचं की राज्यामध्ये गोंधळ चालू आहे आणि त्याच वेळी आमच्या राज्यमंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना आवर्जून सांगायचं की उद्या आम्ही उपस्थित केलेल्या सगळ्या मुद्द्यांची उत्तरं दिली पाहिजेत ना तुम्ही. याचा अर्थ काय की तुमचा विश्वास आहे मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदय याच्यावरती स्पष्टपणे सर्व उत्तरं देऊ शकतील. त्याच्यामुळं तुमच्या ह्या विनोदाची आता महाराष्ट्राला सवय करून घ्यायला लागणारे 5 वर्ष, कारण महाराष्ट्राच्या जनतेने जड से उखाड फेका है. त्याच्यामुळं आता विनोदाच्या पलीकडे हातात काहीच राहिलं नाही अध्यक्ष महोदय. ही यांची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, राजकीय नेत्यांवरती हल्ले हा एक चिंतेचा विषय. विचाराची लढाई विचाराने लढली पाहिजे, परंतु प्रवीण गायकवाड यांच्यावरती भ्याड हल्ला झाला. ते माझ्या मतदारसंघात राहतात, ते माझे मतदार आहेत, आमच्या मुंढव्या गावाचे ते रहिवासी आहेत, नागरिक आहेत. त्यांच्यावर हल्ला झाला याचा मी निषेध करतो. पण त्याचबरोबर आमच्या पक्षाचे राज्याचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी, त्याचप्रमाणे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिन कुरेमी, सांगली जिल्ह्यातील भाजपचे नेते सुधाकरजी खाडे, मुंबईमधले भाजपचे नेते अभिषेक घोसाळकर, भाजप आणि शिवसेना युतीचे नेते होते ते, या सगळ्यांवर पण हल्ले झाले. त्याच्यामुळं गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला पक्षाचं लेबल लावून उदात्तीकरण करायचा प्रयत्न या विनोदी सदस्यांनी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, पुण्याच्या वरती बोललं गेलं. पुणे ही या महाराष्ट्राची आणि देशाची सांस्कृतिक राजधानी आहे, शैक्षणिक महागर आहे, शिक्षणाचं माहेरघर असल्यामुळं अनेक परदेशी विद्यार्थी तिथे येत आहेत आणि त्याच्यामुळं ड्रग्सचा थोडासा सुळसुळाट त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. हा ड्रग्सचा जरी सुळसुळाट होत असला अध्यक्ष महोदय, तरी मी आपल्याला सांगू इच्छितो की पुणे पोलीस अतिशय चांगलं काम करत आहे. हे ड्रग्सचे सगळे रॅकेट उद्ध्वस्त करायचं काम पुण्याचे कमिशनर आणि त्यांची संपूर्ण टीम करते. त्याच्याबद्दल त्यांचं आणि मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदनच केलं पाहिजे. कारण याच्या आधी काही ड्रग मिळत नव्हते का? महाराष्ट्रात, देशात सगळीकडे ड्रग मिळत होते, पण ड्रगच्या केसेस आता निघायला लागल्या. याचा अर्थ
मुख्यमंत्री महोदय काम करतायत आणि त्याच्यामुळं हे सगळी पाळमुळं उखडली जात आहेत ड्रग्सची आणि त्याच्यामुळं हे अभिनंदन केलं पाहिजे. पोटदुखी काय तेच कळत नाही, गुन्हे उघडकीला येत आहेत, गुन्हेगार गजाआड होत आहेत, याला शाबासकी दिली पाहिजे तर त्याच्याबद्दल म्हणायचं गोंधळ चालू आहे राज्यात. मला यांची मानसिकताच कळत नाही अध्यक्ष महोदय, की काय मानसिकतेचे लोक आहेत ते. त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय माझी आपल्यातर्फे एक मागणी आहे मुख्यमंत्री महोदयांना आणि ते मंत्री महोदयाला, अतिशय चांगलं काम चालू आहे पण पुण्यामध्ये परदेशी नागरिक जास्ती प्रमाणात, विद्यार्थी बाहेर राज्यातून येत आहेत, बाहेर देशातून येत आहेत, त्याच्यामुळं जसं आपण एक विशेष विभाग करा आणि पुणे ग्रामीणला असेल, पुणे शहरामध्ये असेल, तुम्ही त्या ठिकाणी एक ॲडिशनल कमिशनर किंवा अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक दर्जाचा अधिकारी नेमावा आणि ज्याच्याकडे नार्कोटिक्स विभाग द्यावा आणि एक संपूर्ण यंत्रणा, मग पुणे शहराचे झोन पाडून त्याच्यावर एसीपी किंवा डीसीपी लेवलचे अधिकारी बसवावेत ज्यांनी फक्त नार्कोटिक्सच बघावं, अशी आपल्याकडे मागणी करतो मी. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा आहे की मुंबईपेक्षा पुणे महानगराचं क्षेत्रफळ हे मोठं झालंय. आज महाराष्ट्रातली क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठी महानगरपालिका कुठली आहे तर पुणे महानगरपालिका आहे आणि पुणे पोलिसांचं काम चांगलं चालू आहे. पण शेवट एवढ्या मोठ्या क्षेत्राला संरक्षण देण्यासाठी अधिकची कुमक पाहिजे, अधिकची पोलीस स्टेशन पाहिजे. त्यामुळे मी आज आपल्या मार्फत मागणी करतो की पुणे शहराला नवीन 5 ते 6 पोलीस स्टेशन मिळाली पाहिजेत आणि त्यातलं एक पोलीस स्टेशन हे माझ्या मतदारसंघातलं मांजरी जे गाव आहे त्याची लोकसंख्या लाखाच्या पुढे गेलेली आहे आणि सतत वाढतंय. त्यामुळे तिथं ही कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त जी पोलीस स्टेशन पुणे शहराला आपल्या मार्फत जी मागणी केलेली मी ती मंजूर केली तर त्यातलं एक माझ्या मतदारसंघातलं मांजरीमध्ये द्यावं अशी माझी आपल्याला आपल्या मार्फत मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये चांगलं काय चाललंय ते दिसतच नाही. ज्याला कावीळ झाली त्याला जग पिवळं दिसतंय अशी यांची अवस्था झालेली आहे. या देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी एक क्रांती घडवून आणली आहे आणि या देशाची अर्थव्यवस्था, या देशाचा विकासाचा वेग प्रचंड वाढवलाय. आज असं म्हणायला लागतंय परदेशातल्या तज्ञांना सुद्धा की मोदी साहेबांनी या देशाला धावायला शिकवलंय. त्याच्यामुळं लवकरच या भारताची अर्थव्यवस्था 3ऱ्या क्रमांकाची करण्याचा आपल्या सगळ्यांचा मानस आहे आणि त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलंय की आजही महाराष्ट्र 1 नंबरला आहे. महाराष्ट्राचा जीडीपी आणि महाराष्ट्राचं उत्पन्न हे देशामध्ये, भारतामध्ये 1 नंबरला आहे. काही राष्ट्र आहेत त्यांचा जेवढा जीडीपी आहे तेवढा आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राची $1 ट्रिलियन करायचंय आणि भारताची अर्थव्यवस्था $5 ट्रिलियन करायची. पण अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काही नतद्रष्ट प्रवृत्तीचे लोक बनावट नोटा छापतायत. हे बनावट नोटा छापणारे लोक या भारताची अर्थव्यवस्था आणि भारताचा पाया खिळखिळा करायला बघतायत. त्याच्यामुळं ही सगळं घडलेलं आहे आणि याच्यात काही राजकारण करायचं नाहीये, कारण हा देशाच्या हिताचा विषय आहे. त्यामुळे मी असं म्हणणार नाही की कोविड चालू असताना सुद्धा 98 गुन्हे नोंदले गेले, हे मी म्हणणार नाही या ठिकाणी. कारण कोविड असो नसो, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो आणि ज्याला भारताची अर्थव्यवस्था खिळखिळी करायची अशा व्यक्तींच्या बाबतीत आपण कडक धोरण केलं पाहिजे. अशांना देशद्रोहाचाच गुन्हा लावला पाहिजे आणि यांना फासावर चढवलं पाहिजे अशी मागणी आपल्याकडे. सायबर गुन्हे अतिशय वाढलेले आहेत. अध्यक्ष महोदय, सायबर गुन्ह्याच्या बाबतीत काम चालू आहे. पण आत्ताच मी आपल्या निदर्शनाला आणतो की माझ्याच मोबाईलवरती आत्ता ट्रॅफिक पोलीस असं एक बिझनेस अकाउंट तयार करून एक मेसेज पाठवलाय आणि एपीके फाईल आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला दाखवतो. त्या एपीके फाईलवर काय लिहिलंय? ट्रॅफिक चलन. आता आपण सगळीकडे बघतो, सीट बेल्ट नाही लावला, काही नाही लावलं तर ट्रॅफिकचं चलन आपल्याला येतं. त्यामुळे एखादा पटकन ते उघडेल. मला थोडीशी माहिती असल्यामुळे एपीके फाईल लिहिल्यावरती मी ती फाईल उघडली नाही. पण मंत्री महोदय, हा एक नवीन आणि लिहिलंय काय 2025चे नवीन ट्रॅफिक नियम आणि त्याच्या खाली लिहिलंय बिझनेस अकाउंट व्हेरीफाय अकाउंट आहे. नंबर येत नाहीये, फक्त ट्रॅफिक पोलीस असं येत आहे. त्याच्यामुळं व्हॉट्सअपकडे हे असे जे नतद्रष्ट आहेत, हरामखोर आहेत, यांच्या बाबतीत केलं पाहिजे, नाहीतर हे लोकांच्या बँका खिसा खाली करतील. त्याच्यामुळे याच्यावरही लक्ष दिलं पाहिजे. एक शेवटचा मुद्दा मांडतो आणि मी थांबतो. खरं तर अध्यक्ष महोदय, हा मुद्दा मांडायला मिळतोय हे मी माझं भाग्य समजतो आणि मी हा मुद्दा मांडताना आपण अध्यक्षाच्या स्थानावर आहात आणि सभागृहात हे सगळे सदस्य आहेत, हा अतिशय भाग्याचा क्षण आहे. विकासासाठी
हे सरकार कटिबद्ध आहे. आपण मुंबई गोवा महामार्ग करतोय, त्या महामार्गावरती महाड पण येतं, त्याच्यामुळे हा महामार्ग लवकरच तयार होईल. त्याचप्रमाणे पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा नवीन एक्सप्रेसवे सुद्धा तयार केला जातोय. अध्यक्ष महोदय, ज्यांनी आपल्याला संविधान दिलं ते महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव या 2 हायवेपैकी एकाला द्यावं अशी मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो, जेणेकरून आपण जशी यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग केलाय किंवा हिंदू हृदय समाज बाळासाहेब ठाकरे महामार्ग केलाय, त्याप्रमाणे विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा एक महामार्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये तयार होईल. त्यामुळे माझ्या ह्या विनंतीचा आपण स्वीकार करावा आणि त्याबद्दल शासनानं योग्य ते निर्णय घ्यावा असं मी या ठिकाणी आपल्या वतीनं सरकारला सांगतो. आपण बोलून दिलात त्याबद्दल आपले मनापासून आभार. सदस्य अभिजित पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, देणार आहे. विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, त्यामुळे विरोधी पक्षाला देतो. अध्यक्ष महोदय, आज खरंच आहे आपण असं आहे की मला एक मिनिट. जे तुमचं नाव आहे, जे बोलणार आहे त्यांनी थोडक्यामध्ये जर 5-5 मिनिटं आपलं म्हणणं मांडलं तर सगळ्यांना बोलायला संधी मिळेल. त्यामुळे हो सर्वांनी 5-5 मिनिटात आपले मुद्दे मांडा. अभिजित पाटील साहेब सुरू करा. शेवट दिवस आहे, सगळ्याला बोलू दिलं पाहिजे. आपण आमची विनंती आहे की थोडी वेळ वाढवून घ्यावी. बोला ना, ह्याच्यात 15 सेकंद गेले. अध्यक्ष महोदय, आज 292च्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, प्रस्तावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी ऐरणीवर आहे. काल लखन जगताप वय वर्ष 26 आणि आई सुरेखा वय वर्ष 55 राहत्या घरामध्ये पंढरपूरला कुंभार गल्लीमध्ये सत्तुराने धारदार हत्यारानं त्या ठिकाणी मंत्री महोदय त्यांची हत्या मुलाची आणि आईची केली. तो साधारण घरातला त्या ठिकाणी होता. माझ्याच मतदारसंघातलं आरण गाव आहे. कार्तिक खंडागळे नावाच्या 10 वर्षाच्या मुलाचं शाळेतून घरी आल्यानंतर अपहरण झाले आणि मग त्या ठिकाणी कायदा व्यवस्था नेमकी चालली आहे कोणाच्या भरोश्यावरती, हा प्रश्न त्या ठिकाणी उभारला जातोय. एक आपल्याला साधा प्रश्न सांगतो की माझ्या मतदारसंघाच्या बाजूला पेनूर गाव आहे, तिथं टोल नाका आहे. पालखी महामार्ग मान्य गडकरी साहेबांनी केलाय, एवढं सुंदर काम केलंय आणि त्या टोल नाक्यावरती मात्र आजची परिस्थिती अशी आहे. 27 एप्रिलला एक त्या ठिकाणी आमचा सोमनाथ पाटील नावाच्या एका जणांनी त्या ठिकाणी टोल नाक्यावरती हार्वेस्टर मशीन घेऊन जात असताना त्या समाधान पाटील नावाला त्या ठिकाणी तो दिव्यांग आहे आणि जात असताना मंत्री महोदय त्यांनी काय केलं तर टोलमध्ये 550 रुपये होते, 300 रुपये कटायचे होते. त्यांच्या मशीनची खराबी होती. मग त्यांनी त्याला विनंती केली, डबल पैसे मागितल्यावर त्यानं नाही म्हणला. मशीन बाजूला घेतली. मशीन बाजूला घेतल्यावर त्याला मारहाण झाली. मारहाण झाल्यावर त्याला कोंडून ठेवलं टोल नाक्यामध्ये आणि त्याने 112ला फोन केला. 112ला फोन केल्यावर पोलीस आले, त्याला सोडवलं आणि सोडवल्यानंतर त्यानं म्हणला माझी तक्रार आहे का तर माझा एक डोळा आर्टिफिशियल होता, तो मारहाणीत माझा पडलाय, माझी तक्रार घ्या. तर त्याला आजच्या दिवस जाऊ दे, उद्या ये. तो उद्या पोलीस स्टेशनला गेला, त्याची तक्रार केली. तक्रार घेत नव्हतं, DYSP-कडे तक्रार केली. तर त्यानंतर धसाहेब तू तक्रार का करतो म्हणून तिथला PI त्या ठिकाणी शेंडगे नावाचा त्या समाधान पाटलाला दम देतो आणि 27 तारखेला घडलेला गुन्हा 29 तारखेला त्याच्यावरती 307 गुन्हा लावला त्या समाधान पाटलावर. ज्याला मारले, ज्याला 112 त्या ठिकाणी बाहेर काढले, त्याच्यावर 307 दाखल केला आणि त्याला त्या ठिकाणी 22 दिवस पोलीस त्या ठिकाणी जेलमध्ये ठेवलं. काय गुन्हा होता तर त्याला PIला विचारलं तर तो म्हणला हार्वेस्टर मशीन साहेब त्या पोरांच्या अंगावर घातली जात होती.
आणि मग टोल नाक्यावरती कुणाची दुश्मनी असती का? आणि त्या पीआयनी त्याला 22 दिवस जेलमध्ये ठेवलं. जर त्या ठिकाणी दिव्यांग माणसाला टोल नाक्याच्या संदर्भात जर असं होत असेल तर त्याच्यावर मंत्री महोदय आपण काय कारवाई करणार? आणि मग पोलिसांचा कायदा सुव्यवस्था चांगली चालली आहे आणि मग असं जर सगळं चाललं असेल तर त्या ठिकाणी सुधीर भाऊ नेमकं राज्य कुणाचं आहे? आणि जर 307 सारखे जर खोटे गुन्हे त्या ठिकाणी दाखल होत असतील आणि तो राजरोज जर त्या ठिकाणी, आणि सगळ्यात वाईट काय तर त्या ठिकाणी निरोप पाठवतो की ह्याच्यावर बोलू नका. आणि मग आपल्याला या निमित्तानं काही गोष्टी कायदा सुव्यवस्थेबरोबर पंढरपूरची वारीचं अभिनंदन सुधीर भाऊ मी इथं केलं आणि आमच्याच त्या ठिकाणी मंदिर समितीतला एक जण 4,70,000 रुपये तुला मंडपाचं कॉन्ट्रॅक्ट देतो म्हणून क्लिप व्हायरल झाली. आणि क्लिप व्हायरल झाल्यावर तिथले जे शेळके नावाचे ग्रस्त आहेत, जे त्या मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आहेत, ते डेप्युटी कलेक्टर यांचे आहेत, ते म्हणतात तशी तक्रारच झाली नाही. पोलीस स्टेशन म्हणते तक्रार नाही आणि अख्ख्या पंढरपुरात त्याची क्लिप व्हायरल आहे. 4,70,000 दे तुला काम देतो. आणि मग तरी सरकार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करत नाही, त्याच्यावर काही कारवाई नाही. आणि मग सरकार त्या ठिकाणी नेमकं काय करतंय? कशासाठी? त्याला पाठीशी घालणारे कोण आहेत? पेपरला बातमी ती कितीही मोठा असला तर त्याच्यावर कारवाई केली जाते, प्रत्यक्षात मात्र कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय बोलू द्या. अध्यक्ष महोदय, एक प्रवीण गायकवाड नावाचा चळवळीतला कार्यकर्ता आहे, तो त्या ठिकाणी एका कार्यक्रमाला गेल्यानंतर त्याच्यावरती भ्याड हल्ला होतो, त्याचा जीव मारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होतो. आणि मग खरंच कायदा सुव्यवस्था आहे का? आज आपल्याला या निमित्ताने ह्याच्यावरती उत्तर देणं अपेक्षित आहे आणि आपण द्याल अशी त्या ठिकाणी विनंती करतो. त्या ठिकाणी 9 ऑगस्टला पुन्हा एकदा मनोजदादा जरांगे पाटील साहेब त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या विषयावरती पुन्हा मुंबईच्या दिशेने येणार आहेत, तर त्याच्यावर जे दिलेला शब्द आहे सरकारनं तो लवकरात लवकर सोडवावा अशी मी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आज माझ्या त्या ठिकाणी संत गाडगे महाराज, शिवाजी काशीद, लोहार समाज अशा 18 प्रकारचे त्या ठिकाणी महामंडळ स्थापन केली त्या ठिकाणी, परंतु एकालाही त्या ठिकाणी निधी मिळाला नाही, त्याचं कार्यालय नाही, त्याच्यावर कुठलं काम होत नाही. आणि मग शेतकऱ्याच्या बाबतीत आज आमच्या इथं जांभूळ हवेच्या ठिकाणी एक 3-4 वेळा पाणी पुराचं येतं आणि त्या ठिकाणी जालिंदर पाटील असेल, मेनका पाटील जगताप असतील, वैजनाथ पाटील, भगवान डोले, तुकाराम जगताप, अजिनाथ पाटील, लक्ष्मण जगताप, शंकर पवार, त्या ठिकाणी शहाजी केचे, नानासाहेब केचे यांची, सत्यवान केचे यांची जमीन त्या ठिकाणी वाहून गेली, पंचनामे झाले, पण 2 वर्ष झालं त्याला त्या ठिकाणी 1 रुपया मिळाला नाही. आणि मग नेमकं चाललंय काय? त्या ठिकाणी पुरवठा विभागाच्या बाबतीत आपल्याला सगळ्याला माहिती आहे, मगाशी पाटील साहेबांनी पण सांगितलं, आदित्य जाधव नावाचा एक त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तो मात्र स्वतःला शहंशाह समजतो आणि तो सगळे मंत्रिमंडळ माझ्या खिशात आहे अशा पद्धतीची वल्गना बाहेर करतो. आमच्यापाशी बोलताना म्हणतो तुम्ही जाऊन जाऊन कुणाकडे जाणार आहे, सगळेच आमच्याकडे आहेत, अशा पद्धतीची जर स्टेटमेंट तो करत असेल आणि तो एका लोकप्रतिनिधीला, तर अशा लोकांना सुधीर भाऊ नेमकं काय आहे? सुधीर भाऊ असं जर स्टेटमेंट करत असतील तर ह्या माणसांना नेमकं करायचंय काय? आज त्या ठिकाणी माझ्या पंढरपूरच्या मंदिराच्या कडेला साहेब फुल विक्रेते, फल विक्रेते, त्या ठिकाणी प्रसाद विक्रेते आहेत, त्यांना सातत्यानं पोलीस मारहाण करतात, उठवतात त्यांच्यावरती. मग मला सांगा, मंदिराच्या कडेला जाणाऱ्या VIP गाड्या आता त्या ठिकाणी सुधीर भाऊ बंद केल्यात आणि मग तिथं जर फळ त्या ठिकाणी फुलं विकतायत, त्यांना प्रसाद विकतायत, जर माणसं चालत जात आहेत तर त्यांना का मारहाण केली जाते आणि सातत्यानं त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होतोय. आज आमच्या माडा शहरातनं जाणारी मनकर्णा नदीला कॅनलचा दर्जा द्या म्हणून सातत्यानं त्या ठिकाणी आम्ही भूमिका घेतोय. आत्ताच आमच्या सन्मान्य सदस्यांनी मोठी भूमिका घेतली. माझ्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बनावट नोटा छापल्या जाण्याची तक्रार झाली. 200 आणि 500 रुपयाच्या नोटा त्या ठिकाणी टू व्हीलरवर घेऊन जाताना सापडल्या. 66 लाख रुपये त्या ठिकाणी सापडले. मग नेमकं चाललंय काय? माझ्या त्या ठिकाणी सरकार खूप पारदर्शक चाललंय, परंतु माझ्या मतदारसंघातलं त्या ठिकाणी अतुल खुपसे नावाचा नामक आमचा एक सहकारी आंदोलन करतोय. करकम मध्ये पाझर तलाव त्या ठिकाणी 5 आणि 6 नंबर 1,88 लाख आणि 2,66 लाख रुपये वाढीव दायित्व देऊन त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी काम करतायत. तर माझी सरकारला विनंती आहे, ह्याची चौकशी होईपर्यंत यांची बिलं देऊ नये आणि ही चौकशी कंप्लीट होईपर्यंत ह्या गोष्टी करू नये. संत नामदेव महाराजांची 675वी त्या ठिकाणी
जन्मतिथी आहे आणि संत सावता महाराजाची देखील पुण्यतिथी आहे. 23 तारखेला माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यासाठी यावं अशी मी या निमित्तानं विनंती करतो. आणि मग या ठिकाणी उजनी कॅनलचा अध्यक्ष महोदय गेले 40 वर्ष, ऐका ना अध्यक्ष, 3च राहिलेत, गेले 40 वर्ष तो भूसंपादनाचा विषय आहे. त्यांना पैसे मिळत नाहीत आणि पैशाची मागणी करून देखील त्याच्यावर कारवाई होत नाही. ते होणं खूप महत्वाचं आहे. माझ्या मतदारसंघात एक मोडलीमची शाळा आहे, जी मुलींची शाळा आहे. त्या मुलींच्या शाळेला वर्ग खोल्या सगळ्यात निष्कृत झाल्यात म्हणून अहवाल आलाय आणि शाळा त्या ठिकाणी बाहेर बसावं लागते. पावसाळ्याचे दिवस आहेत. तर विशेष बाब म्हणून यांना देखील एक महत्वाचा विषय, चायनामधनं आतापर्यंत आपल्याला काही ऐकायचं होतं, परंतु आता चायनातनं बेदाना यायला लागलाय. आज माझ्या शेतकऱ्याला 500-600 रुपये बेदाण्याला मिळायला लागलेत आणि हा चायनाचा बेदाना सुधीर भाऊ 25% भारतात आलाय. म्हणून आमचे दर आज त्या ठिकाणी 25-30% पडायला लागलेत. त्यामुळे ते सगळ्यात महत्वाचा विषय की त्याच्यावरती अध्यक्ष महोदय क्लोजिंग स्टेटमेंट त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हा शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. शेतकरी आज त्या ठिकाणी, आज जर बेदाण्याचे पैसे मिळायचे दिवस आलेत आणि जर सरकार आयात करणार असेल ते पण चायना बरोबर, तर चायनाचा बेदाना खाऊन आमच्या लोकांची अवस्था काय होईल. तर माझी विनंती आहे की त्या ठिकाणी त्याला आळा बसला पाहिजे आणि तो बेकायदेशीररित्या महाराष्ट्रात किंवा आपल्या देशात येतोय तो सगळ्यात महत्वाचा विषय मार्गी लागला पाहिजे. कांद्याचे दर घसरलेत, त्याला अनुदान मिळालं पाहिजे. आणि MSCBच्या बाबतीमध्ये सहाय्यक या पदावरती गेले 3 वर्ष काम करणाऱ्या मुलांना पदोन्नतीचा GR त्या ठिकाणी 74 गाय धरून 25,000 मुलांना त्या ठिकाणी संरक्षण द्यावं. आपण बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. रमेश बोरनारे साहेब. महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. विरोधकाचा अंतिम आठवडा या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी प्रामुख्याने मी त्या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, विरोधकाच्या प्रस्तावामध्ये अंमली पदार्थ, महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना, जमीन विक्री खरेदीमध्ये घोटाळे, हल्ले, हत्या, शिक्षक भरती घोटाळा, कर्ज गैरव्यवहार, बनावट कागदपत्रे, अंगणवाडी भरतीमध्ये घोटाळा, अन्नधान्य वाहतूक पुरवठा घोटाळा, भ्रष्टाचार, ऑनलाईन गेम, या सर्व मुद्द्यावरती त्या ठिकाणी विरोधकाने विरोध करण्यासाठी त्या ठिकाणी हा अंतिम आठवड्यामध्ये प्रस्ताव त्या ठिकाणी पुढे आणला. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्री महोदय, विशेष म्हणजे गृह खात्याचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चालू आहे. याचं एक उदाहरण फक्त या ठिकाणी मी सांगेन का माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये एका कीर्तनकार महाराजाची हत्या झाली आणि जेव्हा तो प्रश्न या ठिकाणी मी औचित्याच्या मुद्द्यामध्ये घेतला, अक्षरशः त्याच दिवशी ज्यांनी हत्या केली त्या 2 जणांना त्याच दिवशी मुसका आवळण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी सरकारचं या ठिकाणी या प्रकारामध्ये अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, खूप डेव्हलप विषय मी करणार नाही, परंतु याला जोडून मी या ठिकाणी काही मागण्या निश्चित गृह विभागाकडे या ठिकाणी मागणार आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये, गंगापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी श्री साईबाबा महिला नागरी पतसंस्था त्या ठिकाणी सुरू होती. या बँकेच्या 6 शाखा होत्या, परंतु अक्षरशः 5 वाजेपर्यंत या बँकेच्या 6 शाखा चालू होत्या आणि 14 तारखेला 14 जूनला या 6 शाखा त्या ठिकाणी अचानक बंद झाल्या. अध्यक्ष महोदय, या बँकेमध्ये जवळजवळ वेगवेगळ्या ठेवीदाराचे 9 कोटी रुपये त्या ठिकाणी गुंतलेले होते. आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय विनंती करणार आहे का या बँकेचा जो संस्थापक अध्यक्ष असेल, या बँकेचं जेवढं संचालक मंडळ असेल, त्या संचालक मंडळाकडून खऱ्या अर्थाने हे ठेवीदाराची देणी परत करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आणि अध्यक्ष महोदय, या ठेवीदाराच्या बाबतीमध्ये आपण गृह खात्याने अत्यंत चांगला निर्णय घ्यावा या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगणार आहे. अध्यक्ष महोदय,
या ठिकाणी दिनांक 6 जुलै 2025 रोजी पंढरपूर या ठिकाणी वारकऱ्यांचं महाअधिवेशन त्या ठिकाणी झालं. अध्यक्ष महोदय आपण पंढरीचे आणि म्हणून त्या ठिकाणी 6 जुलै 2025 रोजी वारकऱ्यांचं मोठं एक अधिवेशन त्या ठिकाणी झालं. आमच्या गोदाधाम सरला बेटाचे महंत हरिभक्त परायण रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली जेव्हा ते अधिवेशन झालं तेव्हा त्या अधिवेशनामध्ये त्या शिबिरामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी काही मुद्दे हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये मांडण्यात आले. मी गृह विभागाला विनंती करणार आहे काही अध्यक्षामध्ये यामध्ये अध्यक्षाने पहिला या ठिकाणी विषय घेतला की हिंदू देव देवता यांचा जो कुणी अपमान केला अवमान जर केला तर त्याला कठोराच्या कठोर त्या ठिकाणी शिक्षा व्हावी. हा पहिला विषय हरिभक्त परायण रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली त्या महाशिबिरामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आला. अध्यक्ष महोदय या वारकऱ्यांच्या शिबिरामध्ये दुसरा निर्णय घेतला का गोहत्या करणाऱ्यावरती कठोर कार्यवाही त्या ठिकाणी झाली पाहिजे. म्हणून अध्यक्ष महोदय गृह विभागाला मी विनंती करणार आहे का ज्या ज्या ठिकाणी गोहत्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि म्हणून जिथं जिथं गोहत्या होत असतील तिथं तिथं कठोराच्या कठोर कार्यवाही त्या गुन्हेगारावरती त्या ठिकाणी झाली पाहिजे. या संतांच्या अधिवेशनामध्ये संतांच्या अभंगाचा चुकीचा अर्थ काढून जर कुणी अभंगाचा अवमान करीत असतील तर त्यावरती कठोराच्या कठोर कार्यवाही त्या ठिकाणी घ्यावी. या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मी गृह विभागाला विनंती करतोय. आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही देवदर्शनाला जातो. देव असेल, आळंदी असेल, पंढरपूर असेल किंवा आध्यात्मिक अनेक असे क्षेत्र असतील, परंतु मी अध्यक्ष महोदय या गृह विभागाला आज मुद्दाम या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदय योगीजी कदम या ठिकाणी हजर आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे का ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी देवदर्शन घेतो अशा ठिकाणी मद्य आणि मांस विक्रीचा व्यवसाय कंप्लेंट बंद करण्याचं धोरण आपल्या शासनाने त्या ठिकाणी घ्यावं अशी या ठिकाणी मी प्रामुख्याने विनंती करतोय. अध्यक्ष महोदय या ठिकाणी गृह विभागाला मी विनंती करणार आहे का बऱ्याच ठिकाणी सावकारी व्यवसाय आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. काल एका सन्माननीय सदस्यांनी प्रश्न टाकला का त्या ठिकाणी जर एखाद्याला 1 लाख रुपये जर आज घ्यायचे असेल, आपणच प्रश्न टाकला का तो सावकार त्याच्या हातामध्ये 70-75 हजार रुपये देतो आणि 1 लाख रुपयाचा बोजा त्याच्याकडून लिहून घेतो. म्हणून अध्यक्ष महोदय या सावकारावरती कठोराच्या कठोर कार्यवाही करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. कारण जर एका बाजूला नॅशनलाइज बँक असेल, एका बाजूला सहकारी बँक असेल आणि आमच्या शेतकऱ्याला कर्ज देण्याची भूमिका जर त्या ठिकाणी जर घेत असाल तर ज्या ठिकाणी असे सावकारी व्यवसाय त्या ठिकाणी चालतात, व्यवहार चालतात, त्याच्यावरती कठोर कार्यवाही त्या ठिकाणी आपण केली पाहिजे. अध्यक्ष महोदय माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महापुरुषांचे खूप ठिकाणी त्या ठिकाणी पुतळे बसले. छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक ठिकाणी पुतळे बसले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक ठिकाणी पुतळे बसले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पुतळे बसले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे पुतळे बसले. असे अनेक महापुरुषांचे पुतळे त्या ठिकाणी बसवलेले आहे. परंतु अध्यक्ष महोदय शेवटी त्या पुतळ्याला पाहून तुमच्यासारखं आम्हाला 100% वागता येणार नाही, परंतु 1% जरी गुण तुमच्या महापुरुषांचा आमच्यामध्ये जर आला तर आम्ही स्वतःला भाग्य समजतो. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी पुतळे बसले. परंतु पुतळे बसल्यानंतर साहेब जी क्लिष्ट पद्धत आहे अध्यक्ष महोदय, आमच्या अनेक जणांवरती गुन्हे दाखल झाले. आणि म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्या वतीने गृह विभागाला विनंती करतो का ज्या ज्या ठिकाणी पुतळ्यांचे गुन्हे असतील त्या ठिकाणी ते आपण त्या ठिकाणी क्लिअर करावे. अध्यक्ष महोदय काल बऱ्याच जणांनी प्रश्न उपस्थित केला का BHMS डॉक्टरच्या बाबतीमध्ये काल आंदोलन झालं आणि त्याने असं सांगितलं का CCMC हा कोर्स ज्यांनी पूर्ण केला असेल त्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी प्रॅक्टिस आणि चिठ्ठी देण्याची त्या ठिकाणी मुभा दिली पाहिजे. मी सरकारचं अभिनंदन करीन का 5 जणांची कमिटी त्या ठिकाणी तयार केली आणि कालचे काल त्या ठिकाणी चालू असलेलं आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी मागे घेतलं. परंतु यांनाही आपण त्या ठिकाणी न्याय द्यावा अशी विनंती